या नदीवरती 2 STP प्लांट लावलेले आहेत आणि ह्या STP प्लांट मधून 6.5 MLD पाणी हे आपल्याला मिळणार आहे। पण अध्यक्ष महोदय, ह्या दहिसर नदी मध्ये जवळजवळ 11 तबेले आहेत। ह्या 11 तबेल्यातील 3 तबेले हे आपण तिकडनं त्या स्थानिक तबेल्यांबरोबर मीटिंग घेऊन त्यांना जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा वापर करून ते तबेले आपण खाली केले। पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये मेन तबेला जो आहे तो सुकरवाडी पासून म्हणजे श्रीकृष्णनगरच्या श्रीकृष्ण कॉम्प्लेक्सच्या बाजूला जुल्फी खान नावाचा तबेलाचा मालक आहे। अध्यक्ष महोदय, हा माणूस संपूर्ण मलमूत्र हे डायरेक्ट दहिसर नदीमध्ये सोडतोय। त्याचबरोबर ह्या जुल्फी खानने इल्लीगल 3-3 हजार जिकडे आरक्षण आम्ही पूर्ण डिमॉलिश केलेलं होतं, त्यावेळेला आमच्या तत्कालीन आमच्या वॉर्ड ऑफिसर कापसे मॅडम होत्या, त्यांच्या मदतीने आर सेंट्रलमधून आपण त्यांचे सगळे तोडले होते। पण अध्यक्ष महोदय, हायकोर्टाच्या ऑर्डरनुसार हे सगळे तबेले मुंबई बाहेर नेण्याचे आदेश असून सुद्धा मुंबई महानगरपालिकाकडनं त्याच्यावर जी कारवाई केली जाते त्या कारवाईला जे मुंबई महानगरपालिकेच्या हातामध्ये नाही आहे, ह्याच्यामध्ये राज्य शासनाने ते तबेले स्थलांतरित करायला पाहिजे। अध्यक्ष महोदय, करोडो रुपये खर्च करून आज दहिसर नदीचा प्रोजेक्टला सुशोभीकरण करण्याचा DPR पण तयार झालेला आहे। मी सन्माननीय AMCकडे गेल्या आठवड्यामध्ये मीटिंग घेतली, दर महिन्याला रिव्ह्यू मीटिंग घेत असते। पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की ह्या दहिसर नदीमध्ये आम्ही करोडो रुपये खर्च करून जी दहिसर नदीचं सुशोभीकरण करतो, अध्यक्ष महोदय, चितळे कमिटीला आणून चितळे कमिटी करून ही नदी जिकडून उगम पावते म्हणजे कॅनरी केव्ज पासून, ह्या कॅनरी केव्ज पासून नॅशनल पार्कमध्ये आपण 7 चेकडॅम सुद्धा बांधलेले आहे। पण जिकडे मुंबई महानगरपालिकेची हद्द चालू होते तिकडे हे सगळं दूषित पाणी सोडलं जातं, धोबीघाटाचं पाणी सोडलं जातं, त्यामुळे दहिसर नदी ही दूषित झाली आहे। त्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांना माझे 3 प्रश्न आहेत। त्या धोबीघाट आहे, हा धोबीघाटाचं पाणी जे डायरेक्ट दहिसर नदीला सोडलं जातं, त्या धोबीघाटाच्या ह्यांना तुम्ही ट्रीटमेंट प्लांट लावायला लावणार का, हा पहिला प्रश्न आहे। दुसरा प्रश्न आहे, जुल्फी खानच्या ह्याच्यामध्ये जे इल्लीगल सगळे स्ट्रक्चर आहेत ते काढून टाकणार का, आणि तो मेलेली वासरं सुद्धा अध्यक्ष महोदय नदीमध्ये सोडत आहे, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार, आणि किती दिवसामध्ये राज्य शासनाच्या लक्ष घालून तिकडचे तबेले तुम्ही स्थलांतरित पालघरला करा किंवा आरेला करणार, कुठे करणार ह्याचं मला कालावधी सहित किती कालावधीमध्ये तबेले तुम्ही स्थलांतरित करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे। आणि तिसरा प्रश्न आहे की जे 8 तबेले अजून आपल्याला स्थलांतरित करायचे ते तुम्ही कधी करणार? धन्यवाद। अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे दहिसर नदी करता जे 2 मलजल प्रक्रिया केंद्राचं काम आता पूर्ण झालेलं आहे। आपण आता मार्चला आपण ते कार्यान्वित पण करतोय। दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, जे आपल्याकडे हे जे सगळे गोठे बाहेरच्या साईडला जे हलवण्याचं जे स्थलांतराचं जे काम आहे ते फक्त आपल्याकडे आता का होत नाही आहे की आपण बऱ्याच वेळा त्यांना रजिस्ट्रेशनसाठी आव्हान केलं, ते अजून रजिस्ट्रेशन आपल्याकडे झालेले नाही। आजच आम्ही BMC तर्फे त्यांना काही नोटीस पाठवून त्याच्या बाबतीतला काही सर्वे करता येतोय का हे पण अध्यक्ष महोदय तपासून घेऊ। आणि त्या गोठ्यांच्या स्थलांतरासाठी ऑलरेडी आम्ही तरतूद केलेली अध्यक्ष महोदय, दापचीर येथे जे 2677 हेक्टर जागेपैकी 41 हेक्टर जागा हे स्थलांतरित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे अध्यक्ष महोदय। महसूल विभागाकडे त्याचा जिल्हाधिकाऱ्यांना, पालघर जिल्हाधिकाऱ्यांना ते हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव पण दिलेला आहे। त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्याचा इन्फ्रा पण आम्ही आता त्याचं पण नियोजन केलेलं आहे, आर्थिक नियोजन पण केलेलं आहे, तर ते गोठे लवकरात लवकर हलवण्याची कारवाई आम्ही करू। अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आमचं प्रोजेक्टचं काम पूर्ण आहे, व्यवस्थित आहे। मला उत्तर पाहिजे की हे जे तबेले आहेत तुमच्याकडे कुठेही कोंदवाडे नाही आहेत,
तुमच्याकडे कुठेही कोंदवाड्याची हे प्रोव्हिजन नाही आहे. मग इतर तबेल्यावाल्यांना ज्याप्रमाणे आम्ही आरक्षणाप्रमाणे तुम्ही त्याचा व्यवसाय करा असं सांगितलेलं आहे, तर तुम्ही ह्या अध्यक्ष महोदय, हे जे तबेले आहेत, सन्माननीय अतुल सावे जी इकडे आहेत, मंत्री महोदय, आपल्या खात्याशी निगडीत हा विषय आहे, तर आपण लक्ष घाला. आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला हो आज सावे साहेबांचा वाढदिवस आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, जास्त त्रास देऊ नका त्यांना. चला. नाही, मी त्रास देत नाही, ते आमचा प्रॉब्लेम सॉल्व करणार आहेत. त्यामुळे हे जे तबेले आहेत, ह्या तबेलेवाल्यांना हायकोर्टांची निर्देश असताना सुद्धा शासनाकडनं त्याला स्थलांतरित केलं जात नाही. ठीक आहे, चला. तर ते लवकरात लवकर करावे. मॅडम, आमच्या दैसर नदीच्या प्रोजेक्ट हा मनीषाताई, पूर्णत्वावर आहे, तुम्ही लक्ष द्यावं. योगेश सागरजी, पण त्याआधी एकच मिनिट. योगेश सागरजी, एक मिनिट. मंत्री महोदया, आता मनीषाताईंनी अजून एक महत्वाचा इकडे मुद्दा मांडलेला की तुम्ही पुनर्विकास, रिडेव्हलपमेंट, सुशोभीकरण हे सगळं करताय, परंतु पोल्युशन संदर्भात त्यांनी जो मुद्दा मांडला, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर पोल्युशन दहिसर नदीमध्ये होत असेल, तर MPCBने आतापर्यंत काय कारवाई केली आहे? MPCBने त्वरित या सगळ्या जे तबेले असतील त्यांना नोटिसेस देऊन पुढच्या एका आठवड्यात काय ऍक्शन घेतली आहे हे या सभागृहाला अवगत करण्यात यावं. हो अध्यक्ष. दहिसर नदी, पोयसर नदी, ओशिवरा आणि वालभाट, अध्यक्ष महोदय, हे व्हायटल प्रोजेक्ट जाहीर केलेत. व्हायटल, पाहिजे तेवढे पैसे खर्च करा. पोयसर आणि काय अध्यक्ष महोदय तिथे परिस्थिती आहे? अध्यक्ष महोदय, मलजल ते केंद्र जे उभे केले आहेत, प्रक्रिया केंद्र, नदी रिज्युनिवेट करायला घेतली आणि नदीच्या पात्रातच हे मलजल प्रक्रिया केंद्र उभे केले. तुम्ही व्हायटल केले, बाजूला जागा आहे तुमच्याकडे, तिकडे करायला पाहिजे होतं. पण बुद्धिवंत लोक आहेत मुंबई महापालिकेमध्ये, अत्यंत बुद्धिवंत. 5-5 प्रशासनिक IAS ऑफिसर आणि 3,500 ते 4,000 इंजिनियर्स. अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा हे मलजल प्रक्रिया केंद्र नदीच्या पात्रात उभे केले, तिथे सगळं कन्स्ट्रक्शन केलं. 31 मार्च पर्यंत चॅलेंज देतो मी या सभागृहात, हा प्रकल्प पुरा झाला असं जाहीर करा. आपण इथेच बसणार आहोत 31 मार्च. अध्यक्ष महोदय, आपण सांगा. अध्यक्ष महोदय, दहिसर नदीची परिस्थिती बघा, काही वर्णन करा खरी काय आहे ती. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न स्पेसिफिक पोयसर नदीसाठी आहे, कारण आता त्याचा उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, पोयसर नदीमध्ये 2,554 प्रकल्प बाधित येणार आहेत. माननीय मंत्री महोदयांनी या सभागृहात आश्वासित केलं पाहिजे, 2,554 लोकांना कांदिवलीतच, कांदिवली पूर्वेचे कांदिवली पूर्व, कांदिवली पश्चिमेतले कांदिवली पश्चिम किंवा एकमेकांना सांभाळून असे 25 ते 54 लोकांना त्या तिकडे पुनर्वसित करायला पाहिजे. त्याशिवाय त्यांना तिकडून हलवता येणार नाही. हा आपण इथे सभागृहात घोषित केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुसरं अध्यक्ष महोदय, गोठे काढण्यासंदर्भात सरकारला कोण अडवते? अध्यक्ष महोदय, महापालिकेला कोण अडवते? ते लायसन्स होल्डर नाही आहेत. त्यांच्याकडे तुम्ही कशाला त्यांचे अर्ज मागवता? त्यांच्याकडे लायसन्सच नाही गोठे चालवायचे. आपण कधीच निर्णय केलाय मुंबईमधनं सगळे गोठे दापचेरीला हलवायचे. मग हे काय चाललंय महापालिकेमध्ये? अध्यक्ष महोदय, महापालिकेकडे त्यांना रोज जाऊन चार्ज मारायचा अधिकार आहे. महापालिकेने जर त्यांना रोज चार्ज मारला 3,000, 4,000, 5,000, एक गोठावला तिकडे 1 महिन्यानंतर दिसणार नाही. तर महापालिकेतर्फे हे गोठे पुढच्या 1 महिन्याच्या आत सगळ्या 3 नदी ज्या जाहीर केल्या त्या नदीच्या किनाऱ्यावरनं काढणार का? हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि तिसरा अध्यक्ष महोदय, माझा जो प्रश्न आहे या संदर्भामध्ये पुनर्वसन करणाऱ्या लोकांना व्हायटल प्रोजेक्ट म्हणून आपण त्या ठिकाणी त्या वॉर्डमध्ये आपण प्रकल्प बाधितांना जागा देणार आहात का? आणि त्याशिवाय हा प्रकल्प पुरा होत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका घ्यावी ही विनंती. अध्यक्ष महोदय, जे 2,554 बांधकामाचं त्यांना हलवण्याचा जो प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, त्या संबंधीची प्रक्रिया चालू आहे. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ती खरंच एकदम स्लो चालू आहे. 200 ते 250 लोकांना आत्ता स्थलांतरित केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि सदस्यांनी जे आत्ता मागणी केली अध्यक्ष महोदय, ते BMCच्या ह्याच्यामध्ये तपासून घेऊन त्यांना अवेलेबल तिथे होतं आहे का नाही ते तपासून घेतलं जाईल. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, जे गोठ्यांच्या हलवण्याच्या संदर्भामध्ये BMCला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी पण निर्देश दिले आणि आत्ता पण देते सभागृहामध्ये की त्यांनी या गोट्यांवर नोटिसा देऊन ह्या कारवाई करून त्यांना स्थलांतरित करावं. शेवटचा प्रश्न नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय,
थोडासा स्कोपच्या बाहेर हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर प्रश्न आहे. या ठिकाणी प्रदूषणाबद्दल माननीय अबू आझमी साहेबांनी एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला. माझ्याकडे कोराडी थर्मल पॉवर स्टेशन आहे अध्यक्ष महोदय, आणि कोराडी थर्मल पॉवर स्टेशन याची राख आणि तिची धूळ ही माझ्या राऊत साहेब. मतदारसंघामध्ये, कारण कंपाऊंडवाला आणि ते सारखं मुंबईचा प्रश्न आहे, तुम्ही प्रदूषणावर बोलतोय हो, मी. पण हा असं काय करताय? स्कोपच्या बाहेर प्रदूषणावर बोलतोय ना, प्रदूषणावर बोलतोय. नगरविकास मंत्र्यांना तुम्ही प्रदूषणाचा विचारताय का प्रश्न? प्रदूषणाचाच विषय आहे अध्यक्ष महोदय. वाढत्या प्रदूषणा अध्यक्ष महोदय, हा मुंबई शहराचा प्रश्न आहे आणि मुंबई शहरामधून मिठी नदी हा अतिशय मोठा प्रकल्प नाही, आहे. नाही. राऊत साहेब, अध्यक्ष नाही. महोदय, देतो. मुंबई शहरामध्ये प्रदूषण वाढवणारी दुसरी नदी आहे ती मिठी नदी. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून संपूर्ण देशाला माहिती असणारी मिठी नदी आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मला फक्त 3च प्रश्न विचारायचे आहेत. नदी हे बाजू तू अध्यक्ष महोदय, या मिठी नदीमध्ये काळं ऑइल सोडणारे अनेक कारखाने आहेत. याच्यावरती महाराष्ट्र शासन मंत्री महोदय कारवाई करणार आहात का? या नदीमध्ये बाधित असणारे गाळेधारक यांचं पुनर्वसन करून तातडीने या मिठी नदीचं रुंदीकरण आणि सुशोभीकरण करणार आहात का? आणि याच मिठी नदीमध्ये चरीमरी येथील तबिलेची जी घाण आहे, ही घाण त्या मिठी नदीमध्ये सोडली जाते, याच्यावरती कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सदस्यांची भावना याच प्रश्नाच्या बरोबरीने आहे, पण प्रश्न थोडासा बाहेरचा असल्यामुळे त्याच्यामध्ये तपासून घेऊन कारवाई केली जाईल. बोला. अध्यक्ष महोदय, जसं योगेश सागरजींनी सांगितलं त्या पद्धतीने जे नाले आपण डेव्हलप करत आहेत, पोल्युशनचं जे प्रमाण सगळ्या नाल्यामध्ये, मग ते पोईसर नाला असू द्या, दहिसर नाला असू द्या, मलाड असू द्या की जोगेश्वरी, हे सगळे वेस्टर्न सबमध्ये आहे आणि एक 1.5 किलोमीटरच्या अंतर्गतच आहे. पोल्युशन थांबण्यासाठी अध्यक्ष महोदय एक काम करावं लागेल. हा नाल्याची रुंदी फार आहे आणि प्रत्येक एरियामध्ये कुठे ना कुठेतरी लिगल इलिगल इंडस्ट्री डेव्हलप झालेली आहे. तर सर्वप्रथम मंत्री महोदय, सर्वप्रथम जे असे इंडस्ट्रीज झालेले आहेत, मग ते चारकोप इंडस्ट्री असू दे, मलाडमध्ये असू दे, जोगेश्वरी असू दे, त्या इंडस्ट्रीचा पाणी या नाल्यामध्ये जात आहे. तर ते इंडस्ट्री आयडेंटिफाय करून ते जे पाणी ते जात आहेत ते तुम्ही बंद करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण हा पद्धतीने आपण जे रिव्हरचे नाले आपण डेव्हलप करतो त्याच्यात कचरा फेकण्यात येतोय. जेव्हा एवढे पद्धतीने आपण पैसे यूज करतोय तर दोन्ही साईडला सर्व्हिस रोड काढला पाहिजे आणि भिंतीची साईज वर केली पाहिजे, ज्या कारणे लोक कचरा आतमध्ये टाकू शकत नाही. तर हे प्रोव्हिजन तुम्ही करणार आहेत का? या संदर्भात 2 प्रश्नाचे उत्तर द्यावे. अध्यक्ष महोदय, इंडस्ट्रीच्या बाबतीमधला प्रश्न आहे मला वाटतं, पण हे विषयच गंभीर आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जानेवारी 2026ला माननीय उपमुख्यमंत्र्यांना पण ह्या सगळ्यांनी विनंती केली होती ह्या प्रश्नाबाबत. तर अध्यक्ष महोदय, त्याची बैठक पण प्रस्तावित आहे, तर त्या बैठकीला आम्ही हे सगळे विषय यांना बोलवून आम्ही सॉल्व्ह करू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, यामध्ये 25-26ला शिष्यवृत्ती योजना यावर्षी चालू झाली नाही, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अर्ध्यावर शिक्षण सोडावं लागलं किंवा अनेकांनी कायमस्वरूपी शिक्षण सोडलं. अशी परिस्थिती अतिशय चांगल्या चाललेल्या योजनेत झाली. 21-22 ते 24-25 व्यवस्थित चालली, पण 25-26ला सरकारने व्यवस्था केली नाही आणि त्याचा परिणाम अनेक गरीब विद्यार्थ्यांच्यावर झाला. आणि म्हणून सारथीमधून अशा प्रकारची योजना चालू असताना त्याला निधी न देणं हे अत्यंत चुकीचं काम मागच्या काळात झालं. माझा प्रश्न असा आहे की 25-26मध्ये 5,96,00,000 रुपयाचं शिष्यवृत्ती वाटपाचं नियोजन केलं आहे. नियोजन केलं आहे हा जरा गडबड खरा शब्द नाही. नियोजन केलेलं आहे, पुरवणी मागणीत आहे का? या पुरवणी मागणीत असेल तर ती प्रत्यक्ष रिलीज कधी होणार? आणि आता हा महिना आहे फेब्रुवारी,
म्हणजे वर्ष संपत आल्यावर तुम्ही शिष्यवृत्ती देताय आणि त्यामुळं शिष्यवृत्ती ही साधारणपणाने वर्षारंभाच्या आधी सारथीकडून सगळ्या संस्थांना पत्र गेली पाहिजेत की या मुलांना ॲडमिशन घेतली आहे, याची ही शिष्यवृत्ती आम्ही वर्ग करतो आणि किमान सप्टेंबरपर्यंत या सगळ्या शिष्यवृत्त्या वर्ग करायची व्यवस्था सरकार पुढच्या वर्षीपासून करेल काय? आणि हा 5,96,00,000 रुपयाचा जो निधी आहे शिष्यवृत्ती, ही विद्यार्थ्यांना किती तारखेपर्यंत मिळणार? या महिन्यात मिळणार, पुढच्या महिन्यात मिळणार का पुढच्या वर्षी मिळणार? याची स्पष्टीकरण द्यावं आणि भविष्यामध्ये शिष्यवृत्ती ही योजना सुरू ठेवण्यात येणार आहे का? माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला अशाचे मी या संदर्भात सांगू इच्छितो की ही बाब सत्य आहे की जे पंजाबराव देशमुख देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना होती त्यामध्ये जे 64 योजना सारथीमार्फत राबवल्या जातात त्यामध्ये ही एक योजना आहे आणि 22-23मध्ये 151 विद्यार्थ्यांना आपण प्रवेश दिला, 23-24ला 295, 24-25ला 270, परंतु यावर्षी जाहिरात काढण्यात आली नव्हती कारण बाकीचे दायित्व खूप मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. आपण दरवर्षी 300 कोटी रुपये खर्च करत होतो. आता डिसेंबरच्या अधिवेशनात आपण 100 कोटी रुपयाची अतिरिक्त म्हणजे यावर्षी आपण सारथीला 400 कोटी रुपये दिले आणि आजच मी सूचना दिलेल्या आहे की तात्काळ 31 मार्चच्या पूर्वी लगेच आता आजचा दिवस गेल्याबरोबर जाहिरात काढा आणि या योजनेतून जेवढे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करून जी काही आपली इनटेक कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना लाभ देण्याची कारवाई करण्यात येईल. उत्तराला हरकत आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय असं म्हणतायत, उत्तरात म्हणतायत की वाटपाचं नियोजन केले आहे आणि आता प्रत्यक्ष उत्तरात म्हणतायत की जाहिरात दिलेली नाही, आता जाहिरात देणार. म्हणजे एज्युकेशनचं शिक्षणाचं सगळं वर्ष संपत आल्यावर तुम्ही जाहिरात देताय. म्हणजे अध्यक्ष महोदय, या पंजाबराव देशमुख देशांतर्गत शिष्यवृत्ती योजनेत सारथीने जे प्रस्ताव केलेले आहेत ते प्रस्ताव तुम्ही वेळेवर मंजूर करत नाही. न केल्यामुळं तुमच्यावर सरकारवर परिस्थिती येते, ती काय हरकत नाही, पण हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान तुम्ही का करताय? आणि सारथीमधून शिक्षण घेऊन आपण शिकू शकतो असं लोकांची स्वप्न आता व्हायला लागलेली आहेत आणि असं असताना तुम्ही जाहिरातच दिली नाही आणि पैसे देतो असं मोगम म्हणताय. मला स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की आपण जाहिरात कधी देणार आणि हे पैसे कधी ट्रान्सफर करणार आणि या पैशापेक्षा जास्त शिष्यवृत्तीचे अर्ज आले तर त्या पैशाची प्रोव्हिजन तुम्ही कशी करणार? मी अध्यक्ष महोदय आपल्या उत्तरातच सांगितलं की मागच्या वर्षीचं दायित्व खूप वाढलं होतं म्हणून सारथीने ती जाहिरात काढली नव्हती, परंतु आपण लगेच या जाहिराती आता 31 मार्च व्हायचा जे विद्यार्थी ज्यांनी ऑलरेडी प्रवेश घेतलेला आहे त्या वास्तविकता अशी आहे की याच्यामध्ये 300 विद्यार्थ्याची कॅप आहे, परंतु 300ची कॅप असताना लोकांचे अर्ज कमी आले. मी आपल्याला सांगतो की 22-23ला 151, 23-24ला 295 आणि 24-25ला 270. त्यामुळे आता यावर्षी जी आपली इनटेक आहे त्या 100% लाभार्थ्यांचे परत अर्ज बोलवण्यात येईल. 31 मार्चच्या पूर्वी ही प्रक्रिया करण्यात येईल आणि या विद्यार्थ्यांना जी काही त्यांची शिष्यवृत्ती आहे ती देण्यात येईल, याची हमी सरकार घेत आहे. अध्यक्ष महोदय, माननीय हॅलो अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाशीच मिळता जुळता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. योगेशजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि सारथीच्या माध्यमातून मराठा समाजातील तरुणांचं, विद्यार्थ्यांचा विकास व्हावा, उन्नती व्हावा यासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले त्यांनी उचललेत. परंतु अध्यक्ष महोदय, अजून एक या समाजाशी महत्त्वाचा विषय असा आहे, मराठा समाज आणि ग्रामीण भागातील एकंदरीतच विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी जेव्हा शहरामध्ये यावं लागतं प्रत्येकाला शहरातला खर्च परवडत नाही. आपल्याकडे जे हॉस्टेलची प्रतिपूर्ती द्यावी लागते त्यामध्ये अनेक अजून त्रुटी आहेत, त्यामुळे सगळ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. म्हणून मला स्पेसिफिक प्रश्न असा विचारायचा आहे सरकारला की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, मराठा समाज आणि एकंदरीतच सगळ्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी शहराच्या ठिकाणी आपण हॉस्टेल उभारण्याचा विचार करणार का आणि तो करावा अशी मी विनंती करतो आपल्याला. अध्यक्ष महोदय,
माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सरकार असताना आमच्या महायुतीच्या सरकारने मराठा समाजासाठी हा चांगला निर्णय घेतला आणि हा निर्णय घेऊन समाजातल्या अनेक लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि ही काळजी फक्त आपल्या सरकारनेच केली. जे सन्मान्य सदस्यांनी जो नवीन मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे त्या संदर्भामध्ये तो आपल्या प्रश्नाच्या स्कोपचा बाहेरचा प्रश्न आहे, परंतु त्या संदर्भामध्ये शासन निश्चितपणे सकारात्मक विचार करेल. ज्या पद्धतीने ओबीसीच्या संदर्भामध्ये शासनाने निर्णय केला त्यानुसार या बाबतीचा देखील सकारात्मक विचार भविष्यात करण्यात येईल. खोतकर साहेब बोला. देतो अध्यक्ष महोदय, खरं तर मराठा समाजातील अत्यंत आर्थिक दुर्बल आणि गरजू विद्यार्थ्याशी संलग्न असणारा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. प्रश्न अध्यक्ष महोदय शिष्यवृत्तीचा आहे. माननीय मंत्री महोदयाने अत्यंत पॉझिटिव्ह सुद्धा बोलले की 31 मार्चच्या अगोदर आम्ही हे करतो अध्यक्ष महोदय. खरं तर याचा परिणाम या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती निर्माण होतो अध्यक्ष महाराज. का आपल्याला ही 31 तारखेच्या अगोदर करता येणं शक्य नाही का अध्यक्ष महोदय? कारण की मुलं टेन्शनमध्ये जगतात, त्यांनी अभ्यास करायचा का शिष्यवृत्तीची वाट बघायची. त्यामुळं आजच्या आज जर आपल्याला माननीय जयंत पाटील म्हणतात त्या पद्धतीनं आपण पुरवणी मागण्यामध्ये तरतूद केली असेल तर 2 दिवसामध्ये आपल्याला हे पैसे पाठवता येणे शक्य आहे का त्यांच्या खात्यावरती विद्यार्थ्याच्या? कारण की हा त्यांच्या आर्थिक दुर्बल बरोबर जयंत पाटील सपोर्ट करतो तुमचा मी की त्यामुळं तातडीनं पुरवणी मागण्यामध्ये जर तरतूद केली असेल 100 कोटीची 379 विद्यार्थी यामध्ये आहेत आणि आपल्याला लागतात किती 5.96 कोटी रुपये. त्यामुळं तातडीनं या संदर्भातला निर्णय घ्यावा. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न अध्यक्ष महोदय, तातडीनं हा निर्णय घ्यावा ही विनंती. माननीय अध्यक्ष महोदय, मी आताच आपल्याला उत्तरात माननीय जयंत पाटील साहेबांचे उत्तर सांगितलं की याची एक प्रक्रिया आहे. लगेच आपण जाहिरात करू. 31 मार्चच्या पूर्वी हे पैसे वितरित होतील आणि त्या विद्यार्थ्यांना मिळतील या दृष्टीने मी आजच सूचना दिलेल्या आहे. आणि जे हॉस्टेलचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता त्या संदर्भात देखील मी सांगू इच्छितो की आपण आता यावर्षी नागपूर, अमरावती, मुंबई, छत्रपती संभाजीनगर विभागातील 500 मुलांची वसतिगृह सुरू करण्याचा प्रस्ताव पूर्वी शासनाने नियोजन विभागाकडे पाठवलेला आहे. ही बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्यामुळे सरकार मराठा समाजाच्या पाठीशी आहे. ज्या योजना ज्या पद्धतीचा निधी लागत असेल ते देण्याचा प्रयत्न आहे. 100 कोटी रुपये मागच्या वर्षीच्या पेक्षा जास्त निधीची पुरवणी मागणी डिसेंबरमध्ये मान्य करून या विद्यार्थ्यांचे अर्ज आपण निकाली लावत आहोत हे मी सभागृहाला या ठिकाणी सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की दायित्व वाढलं. आज मराठा समाजासाठी जे सारथी, बार्टी आणि महाज्योती या योजना आणि तारती ह्या ज्या तयार केल्यात ह्याला प्रत्येकी 1000 कोटी रुपयाचं बजेट करण्याची प्रोव्हिजन करणं आवश्यक होतं. आणि आज 300 कोटी रुपये मी मुख्यमंत्री महोदयांना देखील पत्र दिलं होतं 21/5/25ला. त्याचं उत्तर आलंय की 300 कोटी रुपयाच्या अर्थसंकल्पात त्या ठिकाणी तरतूद केली आणि फक्त मंत्री महोदय 90 कोटी रुपये वितरित केलेत. असं आपलं लेखी उत्तर आहे मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाचं. आणि त्यामध्ये 17/6/25ला. आणि अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला या निमित्तानं विनंती अशी आहे, छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या बजेटच्या 22% तरतूद ही शिक्षण विभागासाठी केली होती. आणि मग आज आपण बजेट तरतूद करतोय किती? आणि मग खऱ्या अर्थानं सारथीसाठी लाभार्थ्यांना 45 योजना ज्या लाभार्थ्यांसाठी चालवल्या जातात त्याला अंदाजे बजेट 700 कोटी रुपयाची गरज आहे. आणि आपण 300 कोटी करतो, आता 100 कोटी केलेत, अजून 300 कोटीची आवश्यकता आहे. याच्यामध्ये दुसरा विषय असा आहे की अध्यक्ष महोदय, NMS जी योजना आहे जी राजाराम महाराज त्या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराजांच्या नावानं आपण चालवली जाते. या योजनेमध्ये अध्यक्ष महोदय आत्ता जी बैठक झाली या बैठकीमध्ये या बैठकीच्या इतिवृत्तामध्ये अध्यक्ष महोदय प्रश्न सांगतो. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना उपक्रम सदर योजना ही सामाजिक न्याय विशेष सहाय्याने विभागाने 30/10/23 नुसार ही योजना बंद करण्याचे निर्देश दिलेत. याच्यामध्ये मागच्या 4 वर्षामध्ये साधारणपणे 30 हजार विद्यार्थ्याला 9,600 रुपये म्हणजे महिन्याला 800 रुपये दिले जात होते. त्यात 11,682 रुपये 11,682 विद्यार्थ्यांना केंद्र सरकार देत होतं आणि राज्य सरकार 30 ते 35 हजार विद्यार्थ्याला देत.
ती योजना सरळ बंद केली आहे असं आपलं प्रोसिडिंग झालंय. ही योजना चालू करणार का? आणि याच्यासाठी जी अतिरिक्त गरज आहे, जसं आता आपण जाहिरातीचं तर बोलला 31 मार्चच्या आत करून त्याला निधी देऊ, आणि जे सारथीसाठी आवश्यक असलेला निधी जो 700 कोटी अंदाजित आहे तो त्याच्याप्रमाणे या अर्थसंकल्पात तरतूद करून सगळ्या विद्यार्थ्यांना, तसंच महाज्योती, बार्टी आणि TNM ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी मिळेल का? सारथी योजनेमध्ये चला घ्या, उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय एकच शेवटचं अध्यक्ष महोदय प्रश्न विचारा बघा, सारथी योजनेमध्ये परदेशी शिक्षणासाठी 75 अध्यक्ष महोदय ऐका ना, 75 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी असते, परंतु 36 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी यावर्षी परदेशाची शिष्यवृत्ती दिली आहे आणि 75 पेक्षा जास्त अर्ज येऊन तर ही 75च्या 75ला दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने वेगवेगळ्या समाज घटकासाठी वेगवेगळ्या संस्था उभ्या केल्या. मग आरटी, सारथी, बार्टी, महाज्योती, TRT, अमृत हे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी आपण या ठिकाणी निर्माण केल्या. मी पूर्वी सभागृहात सांगितलं की जी या विभागाची मागणी होती त्यापेक्षा 100 कोटी रुपये अतिरिक्त निधी दिलेला आहे. आणि 11 नोव्हेंबरलाच आता आमची बैठक झाली होती, त्यामध्ये आपण या सर्व जे काही सारथी, आरटी, बार्टी, महाज्योती, TRT, अमृत या सर्व संस्थेमध्ये एक सूत्रता असावी आणि लाभ देताना समाजातल्या सर्व घटकाला समप्रमाणात लाभ देता यावा, सर्व योजना सारख्या असाव्या या संदर्भात देखील शासनाचा विचार सुरू आहे. आणि जी आता सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी मागणी केली त्या संदर्भात सांगू इच्छितो की यावर्षी 230 कोटी रुपये आपण वितरित केलेले आहे 300 कोटीपैकी, आणि 70 कोटी वितरणाची कारवाई सुरू आहे. सोबत 100 कोटी रुपयाची जी अतिरिक्त प्रोव्हिजन आपण या ठिकाणी केलेली आहे ती देखील 31 मार्चच्या पूर्वी वितरित करून हा दायित्व आपण संपू, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मगाशी विचारलं तसं ही योजना भविष्यात आपण चालू ठेवणार किंवा नाही? अध्यक्ष महोदय, ही योजना भविष्यात सुरू राहील आणि जेवढे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्न क्रमांक यापुढे विचारात 3. घेण्यात येईल. अध्यक्ष महोदय, प्रश्न पुकारा. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 23,720. मंत्री महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पुणे शहर असो किंवा अन्य शहरामध्ये ऑनलाईन पद्धतीने खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खाद्यपदार्थाची मागणी केली जात असते, परंतु हे ऑनलाईन केलेला पदार्थ याची एक्सपायरी डेट संपल्यानंतरही या ठिकाणी ते नागरिकांना त्या ठिकाणी दिले जात असतं, किंबहुना नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत असतो. पुणे शहरामध्ये या ठिकाणी पुणे शहरामध्ये या उत्तरामध्ये फॉस्कास प्रणाली ब्लिंकिट या ऑनलाईन अन्न वितरण आस्थापनेद्वारे मुदतबाह्य अन्न पदार्थ वितरित झाल्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन पुणे कार्यालयाने 28/11/2025 रोजी मे ब्लिंकिट कॉमर्स प्रायव्हेट लिमिटेड पिंपळे गुरव पिंपरी चिंचवड पुणे या आस्थापनाची तपासणी केली असता सदर तपासणीच्या वेळी मुदतबाह्य अन्न पदार्थाचा साठा आढळून आला नाही असे या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलेले आहे. आणि पुन्हा त्या ठिकाणी कंपनीच्या अभिलेखाची सखोल तपासणी केल्यावर सदर कंपनीद्वारे मुदतबाह्य अन्न पदार्थाची वितरण केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. मला या ठिकाणी असा प्रश्न विचारायचा की या उत्तरामध्ये ही तफावत का आहे? जर आपल्याला एखाद्या मॉलवर किंवा एखाद्या याच्यावर जर आपल्याला जाऊन त्या ठिकाणी अचानकपणाने आपण त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तपासणी करत नाही का? अशा प्रकारे जर आपल्याकडे यंत्रणा नसेल तर आपण अचानक जाऊन कोणत्याही ठिकाणी जर ती यंत्रणा आपण उभी केली तर त्या ठिकाणी नागरिकांची फसवणूक होणार नाही. हा माझा एक प्रश्न राहील. दुसरा प्रश्न माझा असा आहे की ग्राहकाच्या तक्रारीनंतरच आपण या ठिकाणी संबंधित यंत्रणेवर कारवाई करतो, परंतु प्रत्यक्ष जाऊन आपण त्या ठिकाणी जर कारवाई केली तर मला वाटतं कुठे का होईना आपल्या खात्याचा एक दबदबा त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न करावे. अध्यक्ष महोदय, प्रश्न माझा दुसरा आहे की गोडाऊनमधून ग्राहकाची थेट ऑर्डर केलेल्या खाद्यपदार्थाच्या वितरणापूर्वी
बारकोड स्कॅनिंग प्रणाली बंधनकारक करून संबंधित उत्पादनाची कालबाह्यता संपलेली असल्यास ते उत्पादन तांत्रिकदृष्ट्या स्कॅन न होण्याची प्रणाली सक्तीची आपण करण्याचा प्रयत्न करणार आहात का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे की 2 दिवसापूर्वी पुणे शहरामध्ये सॅलेबरी पार्क प्रश्न घ्या पॉइंटेड. नाही पॉइंटेड प्रश्न मी तेच विचारतो आहे त्यांना की 2 दिवसापूर्वी अध्यक्ष महोदय 2 दिवसापूर्वी पुणे शहरातील सॅलेबरी पार्क परिसरातील ब्लँकेटच्या डिलिव्हरी कर्मचाऱ्याकडून सुरक्षा रक्षकास मारहाण झाल्याची घटना निदर्शनास आली वृत्तपत्रामध्ये. त्या पार्श्वभूमीवर तर माझं अध्यक्ष महोदय या ठिकाणी मंत्री महोदयाला या ठिकाणी सांगितलं की ऑनलाईन डिलिव्हरी सेवा पुरवणाऱ्या सर्व वितरण कंपनी असते त्यांची आपण पोलीस पडताळणी बंधनकारक करणार. प्रश्न उत्तराच्या तासामध्ये यापुढे मी केवळ प्रत्येक सदस्याला 2 प्रश्न विचारायला देणार आहे, ते पण पॉइंटेड. आणि जर का तुम्ही विचारू शकला नाहीत तर मी उत्तर सरळ घेणार. सन्माननीय अध्यक्ष महोदय, तापकीरे साहेबांनी जो काही प्रश्न विचारला तर पिंपरी चिंचवडमध्ये 4/10/25 रोजी इंटरनेटद्वारे एक तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तात्काळ तिथं विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाऊन चौकशी केली. त्या दिवशी त्यावेळेला कुठल्याच प्रकारचं तिथं तसा प्रकार आढळून आला नाही. परंतु लेखापरीक्षण अहवाल ज्या वेळेला मागितला आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर संबंधित कागदपत्राच्या अनुषंगानं त्या ठिकाणी पाठीमागच्या काळात काही दिवसापूर्वी सदर कंपनीच्या माध्यमातून अशा प्रकारचं अन्न वितरित केलं हे अगदी खरं आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांच्यावर तात्काळ त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली. आणि 58 कलम 58 नुसार त्यांना 2 लाख रुपयाचे दंड आणि पुढील कायदेशीर कार्यवाही करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे खरं आहे की विभागानं तक्रार प्राप्त झाल्यानंतरच तपासणी करावी हे काही बरोबर नाही. परंतु आपल्याला सगळ्यांना माहीत आहे का ह्या विभागात मनुष्यबळ अतिशय कमी होतं आणि म्हणून हा प्रकार त्या ठिकाणी होत होता. परंतु आता आपण 191 लोकांची नव्या लोकांची नियुक्ती देऊन त्यांचं प्रशिक्षण होऊन आणि त्यांना ज्याच्या त्या पद्धतीनं त्याची पोस्टिंग केलेली आहे. भविष्यात असा प्रकार होणार नाही ह्या दृष्टीनं सगळ्या आस्थापनांना त्या ठिकाणी सूचित केलं जाईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न मी मांडतो. अध्यक्ष महोदय, आपण जाणताय की मुंबईतील गल्ली गल्लीमध्ये अशा अनेक एजन्सीत ऑनलाईन पद्धतीने खाद्यपदार्थ आणि खाद्यपदार्थाला लागणारे अनेक घटक वस्तू पुरवतात. परंतु अध्यक्ष महोदय, याच्या एक्सपायरी डेट कोणच पाहत नाही. एखादी गृहिणी चाणक्य असेल किंवा एखादी हुशार गृहिणी असेल ती ते पाहते आणि तक्रार करते. तक्रार केल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी पोहोचतात. इतर वेळी त्यांना माहीत नसते का? अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की दर 15 दिवसांनी औषध आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना जिथे जिथे या एजन्सीच्या माध्यमातून खाद्यपदार्थ पुरवले जातात तिथे कंपल्सरी तपासणी करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदय देणार का? चला मंत्री महोदय. निश्चित ह्या पद्धतीचं मी तेच सांगितलं की तेव्हा मनुष्यबळ कमी होतं, परंतु आता आपल्याजवळ मनुष्यबळ सुद्धा फुलफिल आहे. आणि पहिलेच तर एक हे अन्न औषध विक्रेते संघटना ज्या आहेत त्यांची एक बैठक लावून त्यांना त्या पद्धतीने सूचित करून असा गंभीर प्रकार जर कुठं उदयास आला तक्रारी विना अचानक त्या ठिकाणी तपासण्या केल्या जातील याची खात्री देतो. माझी मंत्री महोदयांना फक्त 2च प्रश्न आहेत की हे जे मूळ त्रुटी आहे ही जे वेअरहाऊसेस किंवा डार्क स्टोर्स आहेत त्याच्या स्टोरेज आणि इन्स्पेक्शन ह्याच्यामधली त्रुटी आहे. स्टोरेजचं इन्स्पेक्शन वेळेवर होत नाही. तर ह्याच्यात आपण 2च प्रश्न आहेत की एकतर ह्याचे रेग्युलर इंटरव्हल्समध्ये आपण त्या स्टोरेज स्पेसिसचे ब्लिंकेटचे, झेप्टोचे, स्विगीचे इन्स्पेक्शनची नियमावली करणार का रेग्युलर? आणि सध्या कारण हा विषय सगळेजण आता ब्लिंकेटवरच मागवतात, स्विगीवरच मागवतात, तर हा जिव्हाळ्याचा विषय झाला आहे. तर पुणे शहरातील सर्व ऑनलाईन फूड डिलिव्हरी कंपन्यांच्या गोदामांचे म्हणजे या डार्क स्टोर्सची विशेष तपासणी ऑडिट आपण करणार का? सजेशन फॉर ऍक्शन. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांच्या सूचनेप्रमाणे जी राज्यातली मोठी शहरं आहेत का ज्या ठिकाणी असं ऑनलाईन पद्धतीनं जे अन्न विकलं जातं अशा
जिल्ह्यांमधल्या किंवा अशा विभागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची एक बैठक घेऊन त्याच्यात ज्या काही छोट्या मोठ्या त्रुटी किंवा सुधारणा ज्या आहेत त्या विचारात घेऊन काही बाबी ह्या केंद्राशी निगडीत असतील, केंद्राला सुद्धा त्या ठिकाणी आपण तसा पाठपुरावा करू अशी मी आपल्याला खात्री. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 24,899. एक मिनिट. मी आभारी आहे आपला अध्यक्ष महोदय. अतिशय महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे. मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना 1-2च प्रश्न या निमित्ताने विचारू इच्छितो की ब्लिंकिट या कंपनीद्वारे जे मुदतबाह्य अन्नपदार्थ पुरवठा करण्यात आले ते साधारणतः कोणते अन्नपदार्थ पुरवठा करण्यात आले ही जर सभागृहाला आपण माहिती दिली तर आम्हालाही ते लक्षात येईल. आणि दुसरी बाब म्हणजे याच्यामध्ये आता सरकारकडं व्यवस्था ही अपुरी आहे हे आपण आता मान्य केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जसं आपण सेल्फ डेक्लेरेशन करतो म्हणजे आता अगदी स्वयंघोषणा तर GSTचे सुद्धा आपण सेल्फ डेक्लेरेशन हे सगळेच व्यावसायिक करतात आणि मग पुन्हा परत तपासण्या करायची फारशी गरज पडत नाही. म्हणून मंत्री महोदयांना माझी अशी म्हणजे हा प्रश्न आहे की आपल्या या अन्न व औषध प्रशासन मंत्रालयामध्ये मुदतबाह्य अन्न पदार्थासाठी जर काही सेल्फ डेक्लेरेशन करायची व्यवस्था कायद्यामध्ये जर आपण सुधारणा करून जर यात जर केली तर मला असं वाटतं की या मंत्रालयाचा सुद्धा म्हणजे जो भार आहे तो कमी होईल आणि स्वतःहून जर त्यांनी डिक्लेअर केलं तर मला असं वाटतं की याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकेल. आपण हे करणार का? म्हणजे अन्नपदार्थ हे कोणते नेमके आढळले ह्याची माहिती द्या. आणि दुसरा प्रश्न म्हणजे सेल्फ डेक्लेरेशनच्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये आपण तरतूद करणार का? अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी केली गेली. अन्न पदार्थ कोणते आढळले ते मी पटलावर ठेवतो. तत्काळ माहिती नाही आहे माझ्याजवळ काय काय त्याच्यात मिळालं ते. त्याचप्रमाणे आपण जे सेल्फ डिक्लेरेशन करण्याच्या संदर्भातली जी सूचना केली त्याची कायद्यात सुधारणा. सजेशन फॉर ऍक्शन. ओके. चला प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 24,899. आपल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नमारमध्ये महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय हे माझ्या मतदारसंघातील एकमेव मुंबई महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. या रुग्णालयाचे खाजगी सार्वजनिक तत्वावर चालवण्यात देण्याचा महानगरपालिकेच्या स्तरावर प्रयत्न सुरू असल्याची बातमी लोकमत वृत्तपत्रात एप्रिल 2025 आली होती. त्यामुळे कन्नमार नगर, कांजूरमार्ग, टागोर, सूर्यानगर, पवई येथील कामगार वस्तीमध्ये एक संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या अनुसार माझे काही प्रश्न आहेत की माझा पहिला प्रश्न असा आहे की हे रुग्णालय खाजगी संस्थेला देण्याबाबत महानगरपालिका स्तरावर कोणता प्रस्ताव, पत्रव्यवहार किंवा सामंजस्य करार करण्यात आला आहे का? जर खाजगीकरण होणार नसेल तर याबाबत अधिकृत प्रसिद्धीपत्रक काढून स्पष्ट भूमिका सरकार जाहीर करणार का? माझा दुसरा प्रश्न आहे, या रुग्णालयाचे मूळ उद्दिष्ट गोरगरीब रुग्णांना, कामगारांना मोफत किंवा अल्प दरात आरोग्य सेवा मिळणे हा आहे. मग रुग्णालयाच्या इमारतीचे पुनर्बांधणी झाल्यानंतर ही सेवा शासकीय नियंत्रणाखाली राहणार आहे याची हमी शासन देणार का? तसंच या रुग्णालय इमारतीचे काम किती कालावधीमध्ये पूर्ण होईल असे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, हे जे रुग्णालय आहे हे अध्यक्ष महोदय 1995ला बांधलेलं होतं. G+1 होतं जिथे 130 खाटांची क्षमता होती. स्थानिक लोकप्रतिनिधींच्याच मागणीचा विचार करून महानगरपालिकेने निर्णय घेतला आणि 500 खाटांपर्यंत ह्याची क्षमता वाढवण्यासाठी पूर्ण निष्कासित करून नवीन बिल्डिंग बांधण्याचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आला. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 9,560 चौरस मीटरचं क्षेत्र होतं. त्याच्यामधला 4,769 जे क्षेत्र होतं ते म्हाडाचं होतं. म्हाडांनी आपल्याला प्रीमियमचे पैसे पण जे होते 13 कोटी रुपये आपल्याला ह्याच्या प्लॅनसाठी द्यायचे होते ते पण आपण म्हाडाला अध्यक्ष महोदय दिलेले आहेत. त्याच्यानंतर
24 कोटी म्हाडाच्या जागेसाठी आपल्याला देणं आहे, ते पण आपण दिलंय. तरी आपल्याला म्हाडाने ताबा दिलाय अध्यक्ष महोदय, त्याची मंजुरी आलेली आहे. वसतिगृहाचं काम सुरू झालेलं आहे. जवळजवळ आपण ह्याच्यामध्ये 3 विंग बांधतोय. म्हणजे पहिले विंगमध्ये जे हॉस्पिटल आहे ते 1+13 आणि जे वसतिगृह आहे ते 1+ म्हणजे 21 मजल्याचं वसतिगृह, प्रशासकीय सगळी इमारत ते बांधतोय. अशा 3 विंग आपण अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये बांधतोय. 12% काम हे पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ 706 कोटीचा आपल्याला ह्याच्यामध्ये खर्च येणार आहे आणि जून 2028 पर्यंत हे काम होणं अपेक्षित आहे. तोपर्यंत काम पूर्ण होईल याची आपण काळजी घेऊ अध्यक्ष महोदय. सदस्यांनी जी ह्याच्यामध्ये शंका उपस्थित केली अध्यक्ष महोदय की खाजगी संस्थेला देण्याचा असा कुठलाही निर्णय झाला नाही, कारण हे हॉस्पिटलच बांधकामाच्या स्थितीमध्ये आहे. आत्ता अजून बांधकाम पण पूर्ण झालेलं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे असं काही काढून पेपरच्या बातमीवर एक्सप्लेनेशन द्यायची काही अध्यक्ष महोदय गरज नाही. आणि सदस्यांची शंका अजिबात हे नाही, कारण तिथे हॉस्पिटल बांधल्यानंतर पूर्वीप्रमाणेच गोरगरिबांसाठी तिथे सेवा उपलब्ध करून दिल्या जातील अध्यक्ष महोदय. बोलिए अध्यक्ष महोदय, इसी से जुड़ा हुआ मेरा एक सवाल है अध्यक्ष महोदय। मेरे विधानसभा मानकू शिवाजी नगर में लल्लू भाई कंपाउंड में एक हॉस्पिटल बन रहा था। अध्यक्ष में पिछले 10 सालों से ये पेंडिंग था। जब मेहता साहब कमिश्नर थे उनसे भी बहुत कहा कि जल्दी बनाइए, इसको जल्दी बनाइए। अध्यक्ष में बड़ी मेहनत से 2 साल पहले बन के तैयार पड़ा हुआ है। अध्यक्ष आज तक उसमें वो शुरू नहीं हो रहा है और ये मैसेज आ रहा है कि वो जो है पीपी के तहत प्राइवेट पार्टनरशिप के तहत चलाया जाएगा, जबकि इलाके के लोगों का बहुत विरोध है और वहाँ गरीब बस्ती बहुत है, बहुत प्रॉब्लम है। अध्यक्ष महोदय, साइन हॉस्पिटल में जाइए तो एक ही बेड पे 2-2 लोग सो रहे हैं, लोग ज़मीन पर सो रहे हैं। ये अस्पताल बन के तैयार पड़ा 2 सालों से। मेरा 2 सवाल, स्पेसिफिक 2 सवाल है सर, कि ये किसी प्राइवेट पार्टनरशिप में नहीं दे करके स्वयं का कारपोरेशन चलाना चाहिए और जल्द से जल्द, फौरन से बेशतर यानी जल्द से जल्द इस अस्पताल को शुरू करना चाहिए। जनता वहाँ की बहुत परेशान है, ज़बरदस्ती पेंडिंग रखा हुआ अध्यक्ष महोदय। प्रश्न अध्यक्ष महोदय, कुठल्याही पद्धतीचं PPP मॉडेल किंवा खाजगी ह्याच्यावर चालवण्यासाठीचं देण्याचा कुठलाही प्रस्ताव विचाराधीन नाही आहे अध्यक्ष महोदय। आणि त्याचप्रमाणे सद्यस्थितीत जेव्हा ही इमारत निष्कासित करण्यात आली अध्यक्ष महोदय, त्यावेळेस ह्यातल्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या बाबासाहेब आंबेडकर प्रसूतिगृह, टागोर नगर, विक्रोळी हे 1.5 किलोमीटरवर आहे. तिथे आपण ह्या सगळ्या सेवा स्थलांतरित केलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. प्रश्न क्रमांक 5. नाही, 1 मिनिट. 5. आमचं संभाजीनगर बोल. चला मंत्री महोदय उत्तर द्या. प्रश्न क्रमांक 24,580. छापल्याप्रमाणे. नाही, 1 मिनिट. मी प्रश्न क्रमांक 5 पुकारला. कोण बोलणार आहे का? मग बोला. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. केळकर साहेब 1 मिनिट. 5वा पाला 1, 2 होते, हे करायचे ना. प्रश्न क्रमांक 5 पुकारा. प्रश्न क्रमांक 5 24,580 बोलले ना मंत्री महोदय. छापल्याप्रमाणे. अहो केळकर साहेब असं काय करताय? मी बोलतो ना, आता संभाजीनगरचा नगरसेवक होतो मी, त्या महानगरपालिकेचा, म्हणून बोलायला उभा राहिलो. बोला. नारायणराव बोला. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हा प्रश्न आहे. 100% 24 स्वच्छालयाचा विषय महिलांचा आणि पुरुषांचा. तिथला मी नगरसेवक होतो, स्टँडिंग चेअरमन होतो, म्हणून मला तिथली अवस्था माहिती आहे. काय होतं आहे, तुम्ही सांगितले इकडं उत्तरामध्ये सांगितलं 46 स्वच्छालय, पण तुम्ही जर परिस्थिती जर बघितली त्या छत्रपती संभाजीनगरची, मी राहायला तिथं असल्यामुळं, की 50% स्वच्छालय बंद आहे. विशेष करून महिलांचे स्वच्छालय बंद आहे. आणि उत्तरात सांगितलं की 46 स्वच्छालय आहे, काहीचं सांगणं बंद आहे, स्वच्छ नाही. माझं मत असं आहे, आणि काही स्वच्छालयाचं प्रगतीपथावर आहे. माझं मंत्री महोदयाला प्रश्न असा आहे की संबंधित स्वच्छालय बांधलेले असताना 50% बंद काय आहे, काय कारण आहे त्याचे? त्याच्यानंतर हे प्रगतीपथावर आहे. मी 2-4 ठिकाणी बघितलं की अजून हे 2-4 वर्ष झाले
ते स्वच्छालय बांधकामास पूर्णत्वाकडे कधी किती दिवसात होईल आणि त्याची काय कारण आहे की हे स्वच्छालय पूर्णपणे चालू का करण्यात आले नाही याची हे दोन प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदय यांनी द्यावं. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी अतिशय चांगल्या गोष्टीकडे हे लक्ष वेधलेले. अध्यक्ष महोदय, जरी उत्तरामध्ये सगळं दिलेलं आहे की 786 सीट अख्ख्या संभाजीनगरमध्ये 18 लाख लोकसंख्येसाठी उपलब्ध आहेत, तरी पण अध्यक्ष महोदय की ही संख्या पण काही समाधानकारक नाही आहे. त्याच्यामध्ये सदस्यांनी जे आत्ता सांगितले की जो आपल्याकडे उत्तरामध्ये जो सर्वे आला आहे की ही शौचालय चालू आहेत, फक्त एक शौचालय जे आत्ता महानगरपालिका कोणालाच घेत नव्हतं म्हणून महानगरपालिकेने चालवायला घेतलेलं आहे मकबरा रोडवरील, असं उत्तर आलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय की सदस्यांचे जे प्रश्न आहे ते तपासून घेण्याचे निर्देश मी ऑलरेडी दिलेले आहेत की जी पण स्वच्छतागृह पे आणि यूज तत्वावर आपण चालवायला दिलेली आहेत ती नक्की त्या ह्याच्यावर चालतायत का, आज त्याची सद्यस्थिती काय आहे याच्या संबंधीचा रिपोर्ट आपण अध्यक्ष महोदय मागवलाय. प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 22,990. सन्माननीय अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महारेराने ऑर्डर दिल्यानंतर अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे न होणाऱ्या वसुलीबाबतीतला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, एकूण 792 कोटी रुपयांचे वसुली आदेश महारेराने गेल्या दीड वर्षात दिले आणि यातली कित्येक कोटी रुपयांची वसुली ही महारेराचे अधिकारी किंवा कलेक्टरचे अधिकारी करण्याकरता असमर्थ ठरलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला फक्त 2 कात्रणं या ठिकाणी वाचून दाखवतो. महारेरा 200 कोटीच्या वसुलीबाबत असमर्थ, केंद्रीय गृहनिर्माण विभागाकडून दखल. महारेरा रिकवर जस्ट 33% ऑफ 792 करोड ड्यूज इन स्टेट आणि त्यातले 352 कोटी रुपये हे मुंबई उपनगरातल्या विकासकांकडे वसुलीचे शिल्लक आहेत. अध्यक्ष महोदय, हा रेराचा कायदा सन्माननीय पंतप्रधान मोदीजींच्या काळात आला. त्याचे नियम तत्कालीन आणि आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांनी बनवले, अत्यंत चांगले नियम बनवले. परंतु चांगल्या कायद्याचा बट्ट्याबोळ कसा करायचा याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे महारेरा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी परवा एका सुनावणीच्या दरम्यान हे जाहीर उद्गार काढले की महारेरा मोडीत काढलं पाहिजे. इतके सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश फ्रस्ट्रेट झाले आणि मी एका केसचा फॉलोअप केला तर मला तर असं वाटायला लागलं की महारेरा जरा 2 मिनिटं प्रश्न विचारू द्या. आणि त्यामुळे महारेरा हे बिल्डरांचं एक्सटेन्शन काउंटर आहे की काय? अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या, मी प्रश्न मांडतोय. अरे काय? त्यामुळे विकासकांची बाजू घेऊ नकात. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघातल्या एका माणसाने रेरामध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्याला रेराचा निकाल यायला 317 दिवस लागले. 3 महिन्याची मुदत रेराने ती रिकव्हरी अमाऊंट पेनाल्टी भरायला दिली. 3 महिने त्याने अमाऊंट भरली नाही. त्याच्यानंतर रेराकडनं एओ कडे जायला, एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला जायला सुमारे 3 महिने लागले आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिसरने निर्णय दिल्यानंतर परत कलेक्टरकडे एक पत्र येण्याकरता पुण्यावरनं उपनगर कलेक्टरमध्ये पत्र यायला 54 दिवस लागले. हे एक आमदार फॉलोअप करत असताना एवढी दारुण अवस्था आहे. माझे 3-4 स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून आहेत. या पद्धतीच्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार? उपनगर जिल्ह्यातल्या ज्या अधिकाऱ्यांनी या पद्धतीने वसुलीचे आदेश प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याकरता टाळाटाळ केली त्यांच्यावर काय कारवाई करणार? माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की रेरामध्ये गेल्यानंतर 1-1 वर्ष लागतं आणि त्याच्यामुळे रेराचे बेंचेस वाढवणं याच्याकरता राज्य सरकार काही पावलं उचलणार का? रेरा स्थापन झाल्यानंतर प्रत्येक राज्यातल्या महारेराने
दर 6 महिन्याला 1 वर्षाला रिपोर्ट दिला पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय दिला होता. दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या महारेराने आतापर्यंत गेल्या 7 वर्षामध्ये एकदाच रिपोर्ट दिला. त्यांना दरवर्षी रिपोर्ट देण्याचे आदेश तुम्ही देणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि त्याच वेळेला मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भातले SOPs दिलेले आहेत. ते SOPs पाळण्याचे आदेश आपण महारेराला देणार का, असे माझे प्रश्न आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर जी जे म्हणतायत त्याप्रमाणे 792 कोटी रुपयांच्या वसुली संदर्भातली 279 कोटी रुपयांची रक्कम ही आतापर्यंत वसूल करून देण्यात आलेली आहे. NCLT मध्ये 103 कोटी रुपयांची रक्कम ही NCLTच्या वादामध्ये या ठिकाणी अडकलेली आहे आणि निव्वळ वसूल पात्र म्हणजे जी वसूल झाली नाही ती रक्कम 430.66 कोटी इतकी आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या बाबतीत मला सदनाला आणि सन्मान्य भातखळकर साहेबांनाही अवगत करायचं आहे. जसा हा कायदा महारेराचा केंद्रानं आणि विशेषतः माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी हा जे ग्राहक किंवा जे लोक घरं खरेदी करतात त्यांच्या हितासाठी म्हणून घेतलेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माननीय पंतप्रधान महोदयांनी स्वतः 28 मे 2005ला सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांची या बाबतीतल्या आढावाची बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये महारेराची अंमलबजावणी आणि त्यातल्या वसुल्यांच्या संदर्भामध्ये कडक अशा पद्धतीचं धोरण सगळ्या राज्यांनी घ्यावं अशा पद्धतीचे माननीय पंतप्रधान महोदयांच्या त्या बैठकीमधल्या सूचना आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या शासनानं सुद्धा या बाबतीत अधिक म्हणजे वसुली न होण्यासाठी ज्या काही बाबी आहेत त्या व्यतिरिक्त या वसुलीसाठी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या बिल्डरांच्या मालमत्ता शोधण्यासाठी भूमी अभिलेखची नोंदणी असेल, मुद्रांक विभाग असेल, महापालिका कर विभाग असेल, कंपनी नोंदणी विभाग असेल, RTO विभागामध्ये असलेल्या वेगवेगळ्या विभागांच्या वाहनांची नोंदणी असेल, आवश्यकता पडल्यास इन्कम टॅक्स आयकर डिपार्टमेंटकडनं त्याच्या बाबतीतली ॲडिशनल इन्फॉर्मेशन घेणं असेल, तसेच त्या समजा विकासकाची दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर काही मालमत्ता आहे तर त्या बाबतीतली सुद्धा माहिती गोळा करून हे सगळं RRC जसं आपण करतो वसुलीसाठी तशा पद्धतीनं या सगळ्या संदर्भातल्या नवीन सूचना या सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण सगळ्या विभागांना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या बाबतीत राज्याच्या सुद्धा मुख्य सचिवांनी या बाबतीत सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांना वेळोवेळी बैठका घेऊन निर्देश दिलेले आहेत. तथापि माननीय सदस्य अतुल भातखळकर जी म्हणतात त्याप्रमाणे याच्यासाठी एक स्पेशल ड्राईव्ह, कारण यामध्ये आपण जर पाहिलं तर पाठीमागं म्हणजे ज्यांचा थोडासा याच्यामधला वसुलीचं प्रमाण कमी आहे त्या जिल्ह्यांमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय उपनगर जिल्हा आहे, मुंबई आहे, पालघर या जिल्ह्यांचा जे काही जिल्हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत तर इथल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची माननीय नगरविकास मंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सक्त विभागाला सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन विभागीय आयुक्तांची बैठक घेऊन त्यांनी याचा पिरियडिकल रिव्ह्यू घेतला पाहिजे आणि वसुलीचं पर्सेंटेज जे आज 34% आहे ते वाढवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार गृहनिर्माण विभाग सक्त कारवाई इथून पुढच्या काळामध्ये करेल. नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय या ठिकाणी माननीय मंत्री बैठे हो, रिकॉर्ड पे कुछ नहीं आता है, बैठने का बोलने का कुछ रिकॉर्ड पे नहीं आता है, आप बैठ जाइए. अध्यक्ष महोदय चलिए चला. अध्यक्ष महोदय या ठिकाणी अतुल भातखळकर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला रेकॉर्डवर येत नाही ते एक महत्वाचा प्रश्न आहे रेकॉर्डवर येत तो नाही त्या निमित्तानं चला विषय वाढू नका. या ठिकाणी उत्तर देत असताना मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही जी मालमत्ता असेल त्या जप्तीच्या संबंधाने त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई करू. परंतु अध्यक्ष महोदय मला सांगा की सरकारने कारणांमध्ये मालमत्ता बँकेत गहाण असणं हे कारण दिलेलं आहे
महारेरा कायद्यानुसार प्रकल्पाचे 70% पैसे स्वतंत्र खात्यात असणे अनिवार्य असताना प्रश्न बिल्डरांनी ते उत्तर पैसे द्यावे. वळवले कसे? जर मालमत्ता गहाण असेल तर प्रायोरिटी ऑफ चार्ज वसुलीचा पहिला हक्क हा ग्राहकांचा असावा. प्रश्नोत्तराचा तास संपला. प्रश्नोत्तराचा तास. अशासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे. चंद्रदीप नरके, चलिए झाला ना आता पुढे. सीएम साहेब, अध्यक्ष महोदय, सीएम साहेबांचा रिप्लाय आता आहे. सीएम अध्यक्ष महोदय, साहेबांचा रिप्लाय, सीएम साहेबांचा रिप्लाय येतोय ना. चला चंद्रदीप नरके. मी आपल्या अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयके आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सादर करतो. शुक्रवार दिनांक 27 फेब्रुवारी 2026 बसून बोलू रोजी नका प्लीज. दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात बसून बोलू नका बसा. दाखवण्यात आलेल्या अशासकीय ठरावांना द्यावयाचा वेळ ठरवण्याकरिता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 2.5 तासाचा वेळ उपलब्ध आहे. त्याप्रमाणे पुढील प्रमाणे वेळ अशासकीय ठरावांना देण्यात यावा. मान्य श्री अतुल भातखळ विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 41 50 मिनिटापेक्षा जास्त नाही. मान्य श्री भीमराव तपकिरे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 29 50 मिनिटापेक्षा जास्त नाही. मान्य श्री अनिल मांगुळकर विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 89 50 मिनिटापेक्षा जास्त नाही. यापैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावा अशी ही समितीने शिफारस केली आहे. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले. प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? हा वाचून घ्या. अध्यक्ष महोदय, अशासकीय विधेयक आणि ठराव समिती पहिले प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे पहिले प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रतिवृत्त संमत झाले. लक्षवेधी घोषणा करायची सर. कोणाचे कोण कोण करणार आहे? पहिली कोण करत आहे? हसन मुश्रीफ. घोषणा आहेत. दिनांक क्रमांक 23 फेब्रुवारी 2026 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या प्रथम अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय उपमुख्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ यांनी त्यांच्याकडे कार्यभार असलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यापुढे नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागाच्या राज्यमंत्री यांच्यासोबत समन्वय ठेवून एकत्रितरित्या हाताळतील असे प्रस्तावित करून त्या बाबतीची परवानगी मागितली आहे. माननीय उपमुख्यमंत्री, राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक व विकास औकाफ यांच्याकडे कार्यभार असलेल्या नमूद विभागाचे कामकाज नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागाच्या राज्यमंत्री यांच्याशी समन्वय ठेवून हाताळण्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनुमती दिली आहे. त्यानुसार विभाग व मंत्री महोदयांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री हसन मुश्रीफ, राज्य उत्पादन शुल्क विभाग. श्री दत्तात्रय भरणे, अल्पसंख्याक विकास व औकाफ विभाग, क्रीडा व युवक कल्याण विभाग. घोषणा. मराठी भाषा गौरव दिन या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत सर्व सन्मान्य सदस्यांना विदित आहे की दरवर्षी दिनांक 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनात मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून जावे विनोदाच्या गावा या कार्यक्रमाचे शुक्रवार दिनांक 27 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 11:45 या वेळेत मध्यवर्ती सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. माननीय पीठासीन अधिकारी, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, माननीय संसदीय कार्यमंत्री, माननीय मराठी भाषा मंत्री, मराठी भाषा समितीचे समिती प्रमुख, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, दोन्ही सभागृहाचे सन्मान्य सदस्य व पत्रकार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी
विस पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रातर्फे संपादित लोकसेवेच्या लोकजागर या ग्रंथाचे प्रकाशनही करण्यात येणार आहे. कृपया सदर कार्यक्रमास आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे. लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, छापल्या परवाने. अध्यक्ष महोदय, राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये 12 वर्षाची अल्पवयीन मुलगी देखील सुरक्षित नाही, ही खेदाची बाब आहे. यावर माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. सदर गुन्ह्यामध्ये पोक्सो कायद्याअंतर्गत अटकेत असलेला आरोपी ससून रुग्णालयामध्ये MICU विभागात असताना बाथरूमच्या खिडक्यांच्या काचा तोडून पळून गेला. तिथे खिडक्यांवर जे ग्रिल्स आपण जाळ्या बोलतो ते बसवलेल्या नव्हत्या. माझा प्रश्न असा आहे की आपण सुरक्षा किती करणार आहोत. दुसरा प्रश्न असा आहे, आरोपी पळून जातो आणि स्वतःहून परत येतो. यामध्ये आरोपी व पोलीस यांच्यामध्ये संगमत असल्याचा संशय निर्माण होतो. हा कायदा व सुव्यवस्थेवरील गंभीर आघात आहे. त्यामुळे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. माझा तिसरा प्रश्न आहे, राज्यातील इतर शासकीय रुग्णालयामध्ये आरोपी रुग्णांसाठी स्वतंत्र उच्च सुरक्षा कक्ष उभारण्याबाबत शासनाची कोणती ठोस कालबद्ध योजना करणार आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे तो नक्कीच महत्त्वाचा आहे आणि त्यांनी जी घटना सांगितली ती देखील खरी आहे. 18 तारखेला साताऱ्यावरून ह्या व्यक्तीला या गुन्हेगाराला फिट येत असल्या कारणाने त्याला इथे ससून रुग्णालयामध्ये आणलं गेलं आणि 19 तारखेला तो MIC मधून तो तिथून बाथरूम मधून तो पळून गेला. योगायोगाने त्याच वेळेला तिथे ससूनमध्ये पेंटिंगचं काम चालू होतं आणि ते बांबू लावलेले होते आणि त्याला ते तिथून पळून जाणं सोपं झालं. परंतु नक्कीच या बाबतीमध्ये जे कोणी दोषी अधिकारी होते, कर्मचारी होते, त्यांच्यावरती आपण कारवाई केलेली आहे. जे कोणी त्या दिवशी ड्युटीवरती होते, ज्यांच्याकडे ही जबाबदारी होती, त्यांना आपण निलंबन केलेलं आहे आणि त्याची आपण डिपार्टमेंटल एन्क्वायरी देखील चालू केलेली आहे. परंतु ह्या अनुषंगाने जे प्रश्न उपस्थित होत आहेत, ह्या लक्षवेधीची ब्रीफिंग घेत असताना देखील ज्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत की ह्या घटना काही ठिकाणी ह्या ज्या घडत आहेत त्या एकही घटना अशी घडू नये ह्यासाठी आता ससूनमध्ये देखील जो जनरल वॉर्ड आहे तिथे गुन्हेगारांना आरोपींना ठेवण्यात येतं. त्या ठिकाणी आपण बाथरूममध्ये ग्रिल्स वगैरे सगळे लावले होते, सगळी आपण उपाययोजना केली होती. परंतु MICU मध्ये ही त्या काही सुरक्षेच्या दृष्टीने ज्या उपाययोजना असणं आवश्यक होत्या त्या नव्हत्या, म्हणून त्याला ती संधी तिथे पळून जाण्याची मिळाली. तर त्या आता आपण अपडेट केलेल्या आहेत. परंतु ह्या दृष्टीने एक गोष्ट लक्षात येते की एकंदरीत राज्यामध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये रुग्णालयामध्ये आपण अशा गुन्हेगारांना आपण ठेवतो आणि मेडिकल ग्राउंडवरती आपण ठेवतो आणि त्यांचे उपचार चालू असताना ते जे काही पळून जातात ते न होण्याकरिता आपण एक आता SOPs आपण तयार केलेल्या आहेत. ज्या SOPs आता आपण सगळ्या ठिकाणी आपण डिस्ट्रीब्यूट देखील केलेल्या आहेत आणि या SOPs सोबतच आपण आजच आपण आदेश दिलेले आहेत की ह्या सगळ्या रुग्णालयामध्ये एक सेफ्टी ऑडिट त्या संबंधित रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांना घेऊन पोलीस अधिकारी आणि जे काही संबंधित विभाग येतील त्या सगळ्यांना एकत्र घेऊन सगळ्या रुग्णालयामध्ये सेफ्टी ऑडिट करण्यात यावं आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपल्याला जे काही चेंजेस हवे असतील त्या ऑडिटच्या माध्यमातून त्याचे आयडेंटिफाय करून ते चेंजेस करण्यात यावे, जेणेकरून अशा गोष्टी होणार नाहीत. आणि आपण आपला जो दुसरा प्रश्न होता की पोलिसांच्या संगनमताने ती व्यक्ती तिथे पुन्हा आली आणि ती पळून गेली वगैरे, परंतु हे खरं आहे की ती व्यक्ती स्वतःहून तिथे कोर्टामध्ये हजर झाली. परंतु तो जेव्हा पळून गेल्याच्या नंतर ही बाब जेव्हा लक्षात आल्याच्या नंतर जवळपास 1-1.5 तासाने आपली ही बाब आपल्या लक्षात आली की हा पळून गेलेला आहे. म्हणून आपण पोलिसांनी त्या जो आरोपी होता त्यांच्या जे काही नातेवाईक होते त्या सगळ्यांना ताब्यात घेतलं होतं. त्या सगळ्यांकडे आपण कडक चौकशी केली होती आणि आता जे काही कार्यपद्धती राबवून तो व्यक्ती परत आला पाहिजे ह्या दृष्टीने आपण कारवाई केली. मान्य आहे की नक्कीच इथे जे काही लॅब झाले होते त्या बाबतीमध्ये जे दोषी कर्मचारी होते त्यांच्यावरती आपण कारवाई देखील निलंबनाची केलेली आहे. मोहनमध्ये देतो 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 मोहनमध्ये देतो. अध्यक्ष महोदय, पुणे येथील शासकीय ससून रुग्णालयातून 12 वर्ष अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा पोस्को
या गंभीर गुन्ह्यात अटकेत असलेल्या एका आरोपीने MICU वार्डच्या बाथरूमची काच तोडून पलायन केल्याची घटना दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी घडलेली आहे. MICU हा अतिसंवेदनशील विभाग असताना आरोपी पलायनाच्या वेळी तेथे तैनात असलेले पोलीस बंदोबस्त, सुरक्षा रक्षक, CCTV यंत्रणा कार्यरत नसल्यामुळे ही चूक घडल्याचे घडल्याचे पलायनगल पार्श्वभूमीवर ससून रुग्णालय आरोपीसाठी सेफ पॅसेज ठरत असल्याची बाब समोर येत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे रुग्णालय आहे, या रुग्णालयात याच्यापूर्वी मर्डर केस झाल्या, त्याच्यानंतर या इथे जे MD FMD हे जो विषय आहे तो मोठ्या प्रमाणात चालतो आहे. मुळात आपली जी तिथे CCTV नसणे, पोलीस बंदोबस्त नसणे, आरोपी जाऊन बाहेर जाणे, बाहेरून परत येणे, हा जो विषय आहे, या संदर्भात अध्यक्ष दोनच प्रश्न आहे, उपप्रश्न. अध्यक्ष महोदय, कोठडीतील आरोपीची सुरक्षितता न राखल्यास गुन्हेगारी निष्काळजीपणा मानला जातो. त्यामुळे सदर प्रकरणी आरोपी पळून गेला असल्याने ज्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात आरोपी होता त्यांच्यावर IPC कलम 223 अंतर्गत गुन्हा हा दाखल करण्यात आला नाही. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, राज्यातील पोलिसांवर कामाचा प्रचंड ताण आहे. त्यामानाने त्यांना देण्यात येणारे वेतन आणि भत्ते अत्यल्प आहे. त्याचा थेट परिणाम त्यांच्या शरीरावर होत असतो. अध्यक्ष महोदय, पोलिसांना दरमहा 250 रुपये फिटनेस भत्ता दिला जातो. वाढत्या महागाईचा विचार करता पोलिसांना दरमहा देण्यात येणाऱ्या फिटनेस भत्त्यात शासन भरीव वाढ करणार आहे का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझे या संदर्भात आहे. संबंधित प्रश्नाचे उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट, ससून त्या रुग्णालयामध्ये CCTVs वगैरे कार्यरत होते, CCTVs बंद नव्हते आणि तो जो पळून गेला होता कुठला मार्गे गेला हे देखील त्या CCTVमध्ये कॅप्चर देखील झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपली एन्क्वायरी देखील चालू होती. आणि जे कोणी पोलीस कर्मचारी होते त्यांच्यावरती आपण ऑलरेडी निलंबनाची कारवाई आपण केलेली आहे आणि डिपार्टमेंटल एन्क्वायरी चालू आहे. त्यामुळे त्या दृष्टीने त्यांच्यावर देखील ती आपण कारवाई आपण करतोय एकंदरीत. आणि दुसरा आपला जो प्रश्न होता तो या लक्षवेधीशी संबंधित नाही, परंतु नक्कीच पोलिसांच्या आरोग्याच्या दृष्टीने ज्या काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, त्यांना भत्ता वाढवणं ही आपली मागणी होती. नक्की त्या बाबतीत आम्ही विचार करू आणि जर का आवश्यकता असल्या आणि जर का सफिशियंट फंड अवेलेबल नसतील किंवा सफिशियंट फंड त्यांना तिथे उपलब्ध होत नसतील तर नक्कीच वाढवून द्यायचा विचार आम्ही करू. वरुण सरदेसाई. महोदय, मला वाटतं ही जी काय घटना ही अतिशय गंभीर आहे. यावर जो काही इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह कराल असं आपण सांगितलं, पण मला वाटतं मुळात या एका ससून रुग्णालयातली ही काही एकमेव घटना नाही आहे. गेल्या वर्षी जेव्हा तो पोर्सचा ॲक्सिडेंट झालेला तेव्हा सुद्धा ब्लड सॅम्पलचं जे काही आदला बदल झालेली ती सुद्धा या ससूनमध्येच झालेली. काही 6 महिन्यापूर्वी एक बातमी आलेली की ससूनच्याच गेटवर साधारणतः 1001 कोटीचं MD सापडलं गेलेलं आणि एक अंडर ट्रायल व्यक्ती तेव्हा ससून रुग्णालयात ॲडमिट झालेला आणि तर त्याचं होतं असं पुढे पोलीस त्याच्यावर कुठेतरी इन्व्हेस्टिगेशन करतायत. माझा प्रश्न आहे की ही एक मोडस ऑपरेंडी समोर येते. ससून रुग्णालयात एकदा का कुठला क्रिमिनल किंवा अंडर ट्रायल गेला किंवा आतली कुठली यंत्रणा त्याला मदत करते का? आणि याला जोडून माझा दुसरा प्रश्न असा आहे की वारंवार सगळ्या शासकीय रुग्णालयांमध्येच बरोबर हे सगळे आरोपी ॲडमिट कसे होतात? एकदा जेलमध्ये गेले की यांचे ब्लड रिपोर्ट असे येतात की 6-6 महिने वेगवेगळ्या शासकीय रुग्णालयांमध्ये जाऊन ॲडमिट होतात. इकडे जाऊन ते त्यांचे गँगचे ऑपरेशन चालवतात आणि हे सगळ्या पोलिसांना सुद्धा माहिती आहे. हे आता TV शोमध्ये यायला लागलं. नेटफ्लिक्सच्या पहिल्या एपिसोडमध्ये दाखवतं की सगळे क्रिमिनल हे वेगवेगळ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असतात. मग सरकार करतंय काय, हा माझा प्रश्न आहे. एकंदरीत ही व्यक्ती जी होती ती साताराला त्याला अटक करून ठेवलं होतं. त्याला फीड देत असल्यामुळे त्याला अर्थातच जर का एखादा आरोपी असेल तर त्याला शासकीय रुग्णालयामध्ये आपण त्याला ॲडमिट करतो, त्याला आपण प्रायव्हेटमध्ये ठेवत नाही. आणि म्हणून दुसरी गोष्ट म्हणजे शेवटी मला हे मान्य आहे की इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये जे काही लॅप्सेस आहेत त्याच्यामुळे त्यांना जी काही संधी मिळते पळून जाण्याची, तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये सिक्युरिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने जे इन्फ्रास्ट्रक्चर असणं आवश्यक आहे त्याच्यामुळे ऑडिट हे पुढच्या 6 महिन्यामध्ये आपण राज्यभरामध्ये आपण सगळ्या रुग्णामध्ये आपण करून घेतोय, जेणेकरून हे भविष्यामध्ये घडणार नाही ह्याची आपण काळजी घेतोय. हरीश पिंपळे. आज पुणे येथील शासकीय ससून रुग्णालयातला हा विषय नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे कारागृह आहे मंत्री महोदय, तिथचे सगळे गुन्हेगार आपण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये नेत असतो. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये नेतो
तेव्हा तिथं नेल्यावर दवाखान्यात त्याची खा प्यायची व्यवस्था, त्याला मटण, पोलिसवाल्याला पैसे दिले, सारे पान मसाला तंबाखू पैसे साऱ्या व्यवस्था होत्या, भेटी गाठी होतात. टाईम पडलं तर त्यांना एखाद्या रूममध्ये दोघा नवरा बायको भेटू बी देतात. अशी परिस्थिती आहे दवाखान्यात सुद्धा. तर माझी विनंती आहे शासनाला, कारण त्याच्यामुळे आपण जेव्हा नाही का जो गुन्हेगार नेतो त्याच्यात पोलिस लॉरी, पोलीसवाले, 2-2 गाड्या समोर, जसा काही मंत्री चालला, एक गाडी पुढे एक गाडी मागं, एवढ्या सुरक्षेच्या असे अट्टल गुन्हेगार जेव्हा जातात तो हजारो लाखो रुपये शासनाचे त्यांच्यावर खर्च होते. तर जे मोठे गुन्हेगार ज्या ज्या जिथं आहे समजा जिथून आपल्याला ते न्याय लागते ते न नेता कारागृहात तिथं जर आपण एक मोठ्या व्हॅनमध्ये सगळ्या सुविधायुक्त डॉक्टर जर आपण त्या कारागृहात पाठवले तर हा होणारा खर्च टाळला जाईल. आणि ह्या ज्या घटना आहेत, कारण तो इकडे आल्यावर त्याचे चमचे त्याला भेटतात, तिथून फोन लागते, त्याला मोबाईल दिला जाते, तो बोलून घेते, त्यातून सेटिंग लागते, तिकडून वकिलाची सेटिंग लागते, तिकडून कोर्टाची सेटिंग लागते. अशा साऱ्या गोष्टी घडतात की ते गुन्हेगाराले आपण त्याला त्या कारागृहात ठेवल्यावर त्याच्यावर वचक राहिली पाहिजे. पण जेव्हा बाहेर येते प्रत्येक तुम्ही जर कोर्टावर गेले तर गुन्हेगार नाही, एखादा नवरदेव येऊन राहिला असे लोक असतात भेटायला दिले. प्रश्न विचारा. तर माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, हा जो शासनाचा इतका वर्णन केलं की आपल्याला असं वाटतं की आपण पण तिकडे जाऊ. इतका खर्च, इतका अनावश्यक खर्च त्या गुन्हेगाराले तपासण्यासाठी दवाखान्यावर आणण्या नेण्यावर होते. तर एक चांगली व्हॅन सगळ्या सुविधा युक्त करून, ते वैद्यकीय सुविधा युक्त करून आपण तेच त्या जेलखान्यापाशी पाठवून त्यांच्या तपासण्या करण्यासाठी याच्यावर सरकार विचार करणार आहे का? एक दुसरी गोष्ट की तुम्ही जेव्हा हा गुन्हेगार नेता तर या गुन्हेगाराच्या सोबत जे पोलीस खात्यातले लोक असतात हे मोबाईल ह्या सगळ्या सुविधा देतात. तर अशा जर चित्रीकरण जर तुम्हाला कोणी आणून दिलं तर त्यांना तुम्ही कायम नोकरीतून काढणार का सस्पेंड करणार आणि काय कारवाई करणार, त्याचे एसओपी काय करणार, हे दोन माझे प्रश्न आहे. पुण्याचे सदस्य देतो अध्यक्ष महोदय, देतो शेवटला देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, पुण्याचे सदस्य आहे पुण्याचे. अध्यक्ष महोदय, सामान्य सदस्यांनी जो प्रश्न इथं उपस्थित केला आहे, मुळात आता आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वरूननी केलं ना 2024च्या आपल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आपण कारागृह आपला जो कायदा आहे त्याच्यामध्ये आपण सुधारणा केली आहे, नवीन कायदा आपण पारित केलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये असलेले जे काही कारागृह आहेत त्या कारागृहामध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटीज याव्यात किंवा नवीन इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्याच्या दृष्टीने आपण जे काही पावलं उचललेली आहेत. तर अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सांगेन की नवीन कारागृहामध्ये कारागृहाच्या आतमध्ये हॉस्पिटल्स असं आपण नियोजन करतोय. आता आपण बेसिक ब्लड टेस्ट वगैरे आपण या रेग्युलर चेकअप वगैरे आपण त्या फॅसिलिटीज आहेत, डॉक्टर व्हिजिटिंग डॉक्टर्स वगैरे असतात, परंतु NICU सारखी फॅसिलिटी ही कारागृहाच्या आतमध्येच असली पाहिजे ह्या दृष्टीने आपण तिथे विचार करतो. आणि नवीन कारागृह जे आपण बांधणार आहोत त्याच्यामध्ये ह्या फॅसिलिटी आपण तिथे उभ्या करतोय. दुसरा आपला जो प्रश्न होता की जे काही कैद्यांना कोर्टामध्ये घेऊन जाण्यासाठी आपण जे ट्रान्सफर वगैरे करत असतो की त्यांचा जो काही प्रवास असतो त्याच्यामध्ये त्यांच्या काही ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतात तर त्या टाळण्यासाठी आता आपण नवीन पद्धती चालू केलेली आहे. आपण जे काही आपले कोर्ट आहेत त्या सगळ्या बहुतेक सुनावण्या आता VC द्वारे आपण आता जेलमध्येच करतोय. आता बहुतांश केसेसमध्ये आपल्याला ह्या गुन्हेगारांना किंवा आरोपींना आपलं कोर्टामध्ये हजर करण्यासाठी आता जेलच्या बाहेर घेऊन जावं लागत नाही. आपण जेलच्या आतमध्ये आपण आता VC आता अरेंज करायला आपण सुरुवात केली आणि बहुतांश सगळ्या जेलमध्ये आपण आता हे या VC फॅसिलिटीज आपण आता उभा करायला सुरुवात केली आहे. मला वाटतं पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये सगळ्याच महाराष्ट्राच्या जेलमध्ये या VC फॅसिलिटीज उभ्या राहतील. बापूसाहेब देतोय. पुण्याच्या जे जेल आहे त्या जेलमधून ज्यावेळेस ससूनमध्ये आरोपी घेऊन जातात त्यावेळेस अशा घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. अनेक वेळा ड्रग्ज असेल किंवा अनेक वेगवेगळे प्रकार घडत आहेत. मागच्या 2025च्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी केली होती की त्या ठिकाणी मोठं जेल असल्यामुळं त्याला आतल्या आतच एखादं स्पेशल छोटं हॉस्पिटल जर उभं केलं तर ते आपल्याला योग्य ठरणार आहे. आणि म्हणून तसा प्रस्ताव गृह खातं करेल का, जो होणारा सर्व खर्च त्यामध्ये वाचेल आणि असे वेगवेगळे प्रकार गंभीर प्रकार घडणार नाहीत आणि असं ड्रग्ज वगैरे पुण्यामध्ये
सापडणार यासाठी आपण उपाययोजना करणार का? कारण त्याच ठिकाणी आता जेलच्या समोरच त्या ठिकाणी मोठी इमारत न्यायालयाची बांधतायत. न्यायालय जर समोर झालं तर त्या आरोपींना घेऊन जाण्याचं काही अवघड होणार नाही, परंतु त्या ठिकाणी जे हॉस्पिटलला ससूनला घेऊन गेले जातात, त्या आरोपींना घेऊन जातात, तो एक खर्च वाचेल आणि आरोपी आतल्या आत स्पेशल हॉस्पिटल छोटंसं केलं तर तो प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवणार का? मला वाटतं अध्यक्ष महोदय मी ऑलरेडी याच्यावरती बोललेलो आहे. येरवडा जेलमध्ये आता जे काही आपण नवीन इमारत जे आपण किंवा नवीन जेलचं आपण जिथे आपण जी निर्मिती करतोय त्यामध्ये आपण ही फॅसिलिटी आपण उभी करणार आहोतच. आणि विशेष म्हणजे ससूनच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी घडतात आता आपण डेडिकेटेड एक ससूनसाठी वेगळं तिथे पोलीस स्टेशन आता आपण उभारलेलं आहे आणि आपलं तिथे नक्कीच बारीक लक्ष असणार आहे. तर आपल्या प्रश्नाच्या अनुषंगाने ह्या दोन गोष्टी आपण तिथे नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, देतो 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 देतो. या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना सांगितलं की जे सुरक्षा रक्षक त्यावेळेला त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांना निलंबित करण्यात आलं. मला या ठिकाणी विचारायचं अध्यक्ष महोदय की छोट्या माणसावर आपण त्या ठिकाणी कारवाई करता आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आपण वाचवत आहात काय? दुसरं माझा प्रश्न असा अध्यक्ष महोदय, ससून रुग्णालय हे उपचाराचं केंद्र आहे की गुन्हेगाराचं एक्झिट गेट आहे? यापूर्वी सुद्धा जसं माझ्या सहकार्याने यापूर्वी सांगितलं की ललित पाटील हा ड्रग्ज प्रकरणामध्ये अटक होता. एक सराईत गुन्हेगार इथूनच पळाले आहेत. ससूनमध्ये गेल्यावरच प्रत्येक अशा आरोपींना फिटका येते हो अध्यक्ष महोदय. आणि ही फिट येण्याची स्क्रिप्ट आणि पळून जाण्याची वेळ यांचा काही मॅच फिक्सिंगचा प्रकार आहे का? आणि ससूनमधील अशा घटनांची मालिका पाहता अधिष्ठाता आणि संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे का? हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न असा आहे की मंत्र्यांनी सीसीटीव्ही कार्यरत असल्याचे म्हटले आहे. मग आरोपी वॉशरूमच्या दिशेने जातानाचे आणि तिथून पळतानाचे फुटेज हे आपण सभागृहापुढे ठेवणार आहात काय? आणि नेहमी या ठिकाणी विचारलं जातं, शॉर्टमध्ये विचार. हा शॉर्टमध्येच विचारतो की आपण या ठिकाणी सांगितलं की आम्ही स्वतंत्र त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था त्या ठिकाणी करणार, पण उच्च सुरक्षा व्यवस्था ती वार्डामधला सेक्युरिटी वार्ड असं त्या ठिकाणी होणार आहे का? त्याची जी SOP आपण बनवणार आहात त्याच्यात या संवेदनशील प्रकरणासंबंधी प्रकरण लक्षात घेऊन आपण व्यवस्था करणार आहात का? आणि शेवटचा प्रश्न, हा आरोपी एका 12 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करणारा नराधम आहे. अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला सामान्य वार्डमध्ये ठेवणे ही सर्वात मोठी चूक आहे आणि त्याला MICU मध्ये ठेवण्याची वैद्यकीय गरज होती का हे खरोखरच पाहिलंय का? आणि त्यामुळं याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा जो आरोपी होता ह्याला पहिल्यांदा म्हणजे सातारात असताना त्याला फिट आली होती. ससूनमध्ये येऊन त्याला फिट नव्हती आली. मुळात त्याला सातारा जेलमध्ये तो होता आणि त्याला मेडिकल ग्राउंडवरती त्याला इथे आणावं लागलं होतं. विशेषतः जेव्हा तो ॲडमिट झाला तेव्हा त्याला NICU मध्ये ठेवलं होतं. त्यानंतर त्याला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं होतं आणि नंतर त्याला पुन्हा मेडिकल ग्राउंडवरती त्याला पुन्हा MICU मध्ये ठेवलं होतं. CCTVs जे आहेत ते जनरल वॉर्डमध्ये आपण जे एंट्री एक्झिट आहे त्या ठिकाणी CCTVs आहेत, परंतु MICU मध्ये अन्य देखील रुग्ण असतात आणि तिथे CCTV लावणं शक्य नाही. म्हणून आतमध्ये CCTV नव्हते आणि त्याचा फायदा घेऊन तो तिथून पळून गेला होता. परंतु पळून जात असताना आपण मगाशी विचारलं की त्याचे मी पटल्यावरती ते ठेवीन का? नक्कीच हवं असं तर मी ते उपलब्ध करून देतो. त्याचे CCTV असतील तर अध्यक्षमध्ये आपण म्हणाल तसं आपण त्याच्यामध्ये नक्कीच कारवाई आपण करू. नाही, ह्याच्यामध्ये पोलीस चौकशीमध्ये जो कोण अंमलदार होता त्याच्यावरती जबाबदारी ही निश्चित गेलेली असल्यामुळे, कारण शेवटी रुग्णालयामध्ये ज्या अंमलदारावरती जबाबदारी होती त्याच्या सुरक्षिततेची त्यालाच आपण तिथे पोलिसांच्या चौकशीत आणि तो दोषी ठरलेला असल्यामुळे आपण त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. सिद्धार्थ शिरोळे. देतो. जी मंत्री महोदयांना विनंती आहे की ससून हॉस्पिटल हे पुणे शहराच्या अवतीभोवती सातारा असेल, सांगली असेल, सगळे लोक तिथून सेवेसाठी वैद्यकीय सेवेसाठी ससूनला येतात आणि त्यामुळे त्याची प्रतिमा ही अशा घटनेमुळं अजून म्हणजे त्याच्यावरती एक धब्बा बसतो आणि ह्याचे अनेक इन्सिडेन्सेस आणि प्रेसिडेन्सेस हे पास्टमधले.
तेव्हा पुण्याच्या ह्या आणि ससूनकडनं खूप लोकांची अतोनात सेवा ही अनेक वर्ष अनेक दशकं चालली आहे आणि त्यामुळं आपली जी काही प्रशासन आहे तो ह्या दृष्टिकोनाने सुद्धा या हॉस्पिटलकडे पाहिलं पाहिजे की जेणेकरून जसं जे हॉस्पिटलमध्ये काही झालं तर मुंबईची प्रतिमा ही त्याच्यामुळे खराब होती, तेव्हा पुण्याची प्रतिमा एक चांगलं सेवाधारी हॉस्पिटल आहे ही खराब होऊ नये ह्या संवेदनेने समजा आपण या विषयाकडे पाहिलं आणि त्या पद्धतीने प्रशासनच्या निवडी केल्या आणि त्या सेन्सिटिव्हिटीने समजा आपण काम केलं तर अशा घटना पुढे होणार नाही. तर ह्या बाबतीत आपण तसे निर्देश द्यावे अशी माझी विनंती आहे. सामान्य सदस्यांनी सजेस्ट केल्याप्रमाणे अतिशय सेन्सिटिव्हली आम्ही या विषयाकडे पाहू. चला विकास ठाकरे अभी आपको या नको बसा, संपूर्ण बाबींवर इथे चर्चा झाली. जेवत नाही. यापूर्वीच्या याच काळातल्या अधिवेशनामध्ये नागपूरचा एक प्रश्न होता की एका आरोपीला पोलिसांनी अटक केली होती. अटक केल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी मे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. कोतवाली पोलीस स्टेशनची घटना होती आणि तो आरोपी मे हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तो आरोपी तिथनं फरार झाला. म्हणजे पहिले अटक केली, त्याची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, हे CCTVच्या फुटेजमध्ये दाखवून झाले आहे. परंतु चार्जशीट पेश करताना हा आरोपी फरार आहे. या संदर्भात या सभागृहात मी प्रश्न उपस्थित केला होता. अध्यक्ष महोदय, जवळपास 1 वर्ष झालं असेल आज या प्रकरणात इथे रुलिंग दिल्यानंतर कुठलीच काही चौकशीच झाली नाही. तर मग या सभागृहात असे अनेक प्रश्न उपस्थित होतात, मग ते झाल्यावर त्यांच्यावर काही होतं का, ही सुद्धा तर माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की या नागपूरच्या घटनेसंदर्भात जे CCTV फुटेज आहे ज्यामध्ये आरोपी तिथे वैद्यकीय तपासणीसाठी आलेला दिसत आहे, नंतर चार्जशीट पेश होते तर आरोपी फरार दाखवणार, तर मग याच्या त्या ठाण्याच्या पोलीस निरीक्षकाची जबाबदारी काय आहे, याच्यावर कारवाई होणार आहे का, याची चौकशी होणार, कारण की मागच्या अधिवेशनातला हा प्रश्न होता याच काळातल्या. 1 वर्ष झाला आहे. तर या संदर्भात आपण उत्तर द्यावे. दुसरा एक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, काल 23 फेब्रुवारी रोजी नागपूरमध्ये सुमारे 1 वाजता सक्करदरा पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक अश्विनी कात्रे व पोलीस शिपाई योगेश नाईक हे अपराध क्रमांक 565-25 मधील आरोपी भारतीय नागरी न्याय व्यवस्था सुरक्षा अधिनियम 223च्या कलम समजपत्र देण्यासाठी गेले. हे दोन्ही अधिकारी गणवेशात होते आणि गणवेशात असताना त्या आरोपींनी भर चौकात त्यांना मारहाण केली, शिवीगाळ केली. कर्तव्यावर असलेल्या या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. वेगळा विषय आहे, गृह खात्याशी संबंधित आहे आणि नुकती कालची घटना आहे, एका पोलीस कर्मचाऱ्यावर महिला पोलीस कर्मचाऱ्यावर अटॅक झालेला आहे. तर या संदर्भात आरोपीला अटक करून तात्काळ सोडून दिलं असेल तर यामुळे काय त्या आरोपींवर वचप राहणार आहे काय, जे पोलीसलाही भर चौकात थोबाडीत मारायला कमी पाहत नाही. तर अशा लोकांवर कारवाई करून त्यांच्यावर अजून काही कलमा लावून आतमध्ये टाकायला पाहिजे जेणेकरून पोलिसांचं मनोबल वाढेल. तर या दोन्ही प्रश्नांसंदर्भात काय कारवाई करणार आहे ते उत्तर द्यावं. 1 मिनिट. लक्षवेधीशी संबंधित विषय जरी नसला तरी सुद्धा सामान्य सदस्यांनी जो इथे विषय मांडलेला आहे, नक्कीच त्या अनुषंगाने मागच्या अधिवेशनामध्ये आपण इथे प्रश्न मांडला होता आणि त्याला उत्तर देत असताना जी काही कारवाईची इथे अंमलबजावणी झाली नाही असं आपलं म्हणणं आहे. प्रकरणाची मी आजच सगळी माहिती मागून घेतो आणि त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट आहे ती माहिती पण मी आपल्यापर्यंत ती पोहोच करतो. दुसरा विषय, पोलीस कर्मचाऱ्यांवरती हात उचलण्याची हिंमत जर का कोणी केलेली असेल त्याच्यावर नक्कीच त्या दृष्टीने योग्य ती कडक कारवाई केली जाईल. अरुण खान महोदय, अध्यक्ष, जो प्रश्न मी विचारला होता त्याचा मला स्पेसिफिक प्रश्न होता, त्याचा मला उत्तरच मिळालं नाहीये. अधिकाऱ्यांवर कारवाई केली गेली आहे, कोणत्या अधिकाऱ्यावर कारवाई केली गेलेली आहे? फक्त तुम्ही तिथे बसलेला तो शिपाई असणार त्याच्यावर तुम्ही कारवाई केलेली आहे की कोणत्या मोठ्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई केलेली आहे? हा प्रश्न जो आहे याचं उत्तर मला मिळालेलाच नाहीये. आपण जे उत्तर देतायत त्या उत्तरामध्ये फक्त एवढं सांगितलं जात आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. कुणावर कारवाई केली आहे आम्हाला माहित नाहीये. तसंच ससून रुग्णालयामध्ये जी घटना घडली ही घटना
आता तुम्ही सांगतायत की आपण जेलमध्ये पण ही सगळं आपण हॉस्पिटल वगैरे सुरू करणार आहोत, पण जेलमध्ये जेव्हा तुम्ही सुरू करणार आहे त्याच्याऐवजी जेव्हा आपण जे बाकीचे रुग्णालय आहेत त्या रुग्णालयामध्ये पण या प्रकारची घटना घडू नये यासाठी आपण काय उपाययोजना केलेली आहे, हा माझा प्रश्न आहे. या दोन्ही प्रश्नाचं मला उत्तर मुख्य आपले मंत्री महोदयांनी द्यावं. ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली आणि जे तिथे ड्युटीवरती अंमलदार होते, ज्यांच्यावरती त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी होती, त्यांना आपण निलंबित केलेलं आहे. मी मगाशी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि दुसरा जो आपला प्रश्न त्याचे मी उत्तर दिलेलं आहे की ऑलरेडी आपण आता एसओपीज तयार केलेले आहेत आणि एसओपीज तयार करण्याच्या व्यतिरिक्त देखील ह्या सगळ्या रुग्णालयांच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने आपण जे काही सेफ्टी ऑडिट करायचं आहे ते सेफ्टी ऑडिट करायचे निर्देश आपण दिले. पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये सगळे सेफ्टी ऑडिट. आता पुढे जाऊया. नाही पुढे जाऊया, दिली ना संधी आपल्याला. सदस्य माननीय विकासभाऊ ठाकरेंनी सांगितलं की सकरदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक शिपाई, लेडीज शिपाई आणि कोणी PSI API यांच्यावर कोणीतरी मारहाण केली. मुळात असं आहे की तो विषय मांडला ना. मी बोलतो 2 मिनिटं. मुळात असं आहे की मेडिकल कॉलेज असो की नागपूरचं मेयो हॉस्पिटल असो, या भागात जे लोक राहतात किंवा ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिमिनल्स लोक राहतात. दुसरा विषय तिथे प्रिमायसेसमध्ये गांजा पिणे, दारू पिणे, MD खाणे हे सगळे धंदे चालू असतात. मुळात विषय आहे या भागात मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग होण्याकरता आपण विषय केला पाहिजे. याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, या संदर्भात म्हणजे जेव्हा कोविड लागला आणि कोविडनंतर सगळे बार, परमिट रूम बंद झाले आणि त्यावेळेस सर्व लोकांनी जे प्लेग्राऊंड असतील, गार्डन्स असतील, काय म्हणणं आहे ते सांगा. या सगळ्यांना त्यांनी आपलं म्हणजे बार बनवले. आज अशी स्थिती आहे का कुणी तिथले लोक गेले आणि त्यांना सांगायचं इथे बसू नका, ती मुली आणि मुलं त्या लोकांवर चढतात. त्याच्यामुळं पोलिसांना प्रोटेक्शन देऊन त्यांना जर त्यांच्यावर कारवाई करायला लावली तर याचा फायदा त्या शहरात होईल, मला असं वाटतंय. काय नाही, पोलिसांना प्रोटेक्शन कोण देणार आहे. चला नको आता बस झाला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो इथे विषय मांडला मला वाटतं तो अगोदर चर्चेला आलेला आहे. दटके साहेब झाले आपण जी काही योग्य कारवाई करायची ते आपण योग्य कारवाई करू. दटके साहेब नागपूरचे तास झाला. चला अध्यक्ष महोदय, माननीय मोहन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे IGMC रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज मध्य नागपुरात आहे. मोठ्या प्रमाणात स्लम वस्त्या 90% लागून आहेत. मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, नंतर आपलं काय म्हणतात MD, या सगळ्या गोष्टी रुग्णालयाच्या आत चालतात. तिथे MSFची सुरक्षा आहे, पण तेही म्हणजे त्यांच्यासोबत आहेत का असा आरोप करावा असं या सभागृहात मला वाटतं. आणि त्यामुळे तिथे येणारे पेशंट, त्यांचे नातेवाईक, त्यांच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे GMC करता मोहन भाऊंनी म्हटलं आहे, IGMC करता मी बोलतो आहे. समोर आमच्याकडे एक डागा नावाचं मोठं महिलांच्या प्रसूतीचं एक मोठं सरकारी 400 बेडेड मोठं हॉस्पिटल आहे. तिथे अशा अनेक गोष्टी घडत आहेत. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या जे काही प्रिमायसेस आहेत, मेडिकल प्रिमायसेस गव्हर्नमेंटचे, इथे मोठ्या प्रमाणात सुरक्षेची गरज आहे. उद्या पोरं चोरी जाणे इथपासून सगळं होत आहे. त्यामुळे माझी विनंती आहे माननीय गृहराज्यमंत्र्यांना की याच्याकरता आपण वेगळी सुरक्षा करणार आहोत का, आणि करणार असेल तर त्याचा जबाबदार अधिकारी तिथे बसेल का की ज्याच्यासमोर आम्ही तक्रार करू शकू. कारण इथे कोणताही सिक्युरिटीचा जबाबदार अधिकारी बसत नाही. त्यामुळे सगळे धंदे चालतात. माझी विनंती आहे की असा अधिकारी आपण नेमणार आहोत का. अध्यक्ष महोदय, नक्की सूचना ह्या योग्य आहेत. जसं ससूनमध्ये जे काही प्रकार घडवते त्या अनुषंगाने आपण ससून ह्या हॉस्पिटलच्या अनुषंगाने आपण डेडिकेटेड पोलीस स्टेशन आता प्रवीणजी आता आपण जिथे ससूनला दिलेलं आहे त्याच अनुषंगाने अन्य देखील ठिकाणी आवश्यक असेल तर त्या पद्धतीने आपण कारवाई करू. आणि डेडिकेटेड अधिकारी या जे काय फॅसिलिटीच्या दृष्टीने जर का अवेलेबल किंवा आवश्यक असतील नक्कीच त्याचा एक रिव्ह्यू घेऊन त्याची आपण ती कारवाई करू. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 2 व लक्षवेधी क्रमांक 3 पुढे ढकलण्यात येत आहेत. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर माननीय मुख्यमंत्र्यांचे उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदय येतील तेव्हा आपण सुरू करूया. तिथपर्यंत आपण मंत्री बोला. तारीख वाढवायची आहे आणि ते वरच्या सभागृहात पास त्याच्यामुळे राज्य सरकारला पूर्वी 2600 कोटी रुपये मिळाले होते शास्त्रीचे. आता 417 कोटी शिल्लक आहे. ते बिल माझी विनंती आहे की 2 मिनिटाचं बिल आहे, कृपया ते पास करावं. डेट एक्सटेंड करायचं बिल आहे. हो ठीक आहे, मांडा. शासकीय विधेयके
सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3. महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती व विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा विधिग्रहण विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे अशा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती किंवा विलंब शुल्क याच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2026 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. मंत्री महोदय. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती आणि विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2026 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. माननीय मुख्यमंत्री महोदय आल्यावर आपण राज्यपालांच्या अभिभाषणावर मुख्यमंत्री महोदयांच्या उत्तराला सुरुवात करू. तर आपण आता माननीय मुख्यमंत्री यांचा मविसन नियम 57 अन्वये प्रस्ताव. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम क्रमांक 57 अन्वये स्थगित करण्यात यावी असा मी प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबत जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबत जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान. पहिला दिवस. कोण करतायत? आता अन्न नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, नियोजन विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनाची यादी सदस्यांना टपाल खाण्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनाची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठविण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असं मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याने भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्याच्याबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक व त्याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. कोण करतायत? पाटील साहेब. नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 शिवभोजन रुपये 150 कोटी
इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्याचे ठरविण्यात आले आहे. त्यापैकी 97.47 इतका खर्च चालू आर्थिक वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविता येणे शक्य आहे. म्हणून या ठिकाणी जी पुरवणी मागणी सादर करण्यात आली, तद्वतच बाब क्रमांक 121 पृष्ठ क्रमांक 86, बाब क्रमांक 122 पृष्ठ क्रमांक 87, बाब क्रमांक 223 पृष्ठ क्रमांक 88 व सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 124 पृष्ठ क्रमांक 90, बाब क्रमांक 125 पृष्ठ क्रमांक 90 याद्या आल्या आहेत का आणि त्यांच्या नावाच्या याद्या पक्ष या ठिकाणी बाब क्रमांक 131 पृष्ठ क्रमांक 94 का या बाबींवर या ठिकाणी प्रस्ताव या ठिकाणी ठेवत असताना बाब क्रमांक पाणी पुरवठा स्वच्छता विभागाचा बाब क्रमांक 178 पृष्ठ क्रमांक 140 भारतीय जनता आणि बाब क्रमांक 179 पृष्ठ क्रमांक 140 आणि दिव्यांग कल्याण विभागाच्या बाब क्रमांक 191, 192 आणि 193 या संबंधी या ठिकाणी पुरवणी मागण्यांवर या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, नेहमी या ठिकाणी सांगण्यात येतं की आम्ही या विभागांना निधी पर्याप्तपणे या ठिकाणी दिलेला आहे आणि देत असताना या ठिकाणी म्हटलं जातं की या वर्षात आम्ही आर्थिक वर्षामध्ये हा खर्च करणार, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी संजय गांधी दिव्यांग निराधार अनुदान योजना असो, श्रावण बाळ सेवा योजना असो किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असो, या योजनांना निधीच या ठिकाणी पुरवलेला नाही अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी निधी पुरवताना अनेकदा त्यांनी या ठिकाणी जो सांगितलं की आम्ही याला पूर्ण केलं. संजय गांधी निराधार योजनेची अवस्था सुद्धा तशीच आहे. अजूनही लोक त्या ठिकाणी वाट बघतात की कधी त्यांना त्या ठिकाणी निधी मिळणार. अशाच पद्धतीनं या ठिकाणी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सुद्धा हा या ठिकाणी आपण जो प्रस्ताव दिला आहे त्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मिड डे मील या नावाखाली नुसतं गोंधळ चाललाय अध्यक्ष महोदय या ठिकाणी, आणि त्या गोंधळामध्ये चांगल्या प्रतीचं त्या ठिकाणी जेवण मुलांना जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही या ठिकाणी, आणि त्यामुळं मुलांची स्वतःची प्रकृती त्या ठिकाणी ढासळते. आणि या ठिकाणी सांगायचं झालं तर आपण उद्या या ठिकाणी मराठी भाषेचा दिवस या ठिकाणी साजरा करणार आहोत. मला सांगा अध्यक्ष महोदय, या राज्यामधल्या अनेक महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या मराठीच्या शाळा, या शाळा या ठिकाणी बंद पाडण्यात आलेल्या आहेत, त्या सुरूच नाहीत. आणि ज्या शाळा सुरू आहेत त्या शाळांमध्ये शिक्षक सुद्धा त्या ठिकाणी सापडत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी पुरवणार आहोत अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उच्च माध्यमिक शाळांची सुद्धा अवस्था अशाच पद्धतीने अत्यंत वाईट होऊन बसलेली आहे. आणि हे लक्षात घेतल्यानंतर या ठिकाणी बघितलं जातं की आमची मुलं जी स्पर्धा परीक्षांसाठी तयार व्हायला पाहिजेत, जे UPSC MPSC कडे त्या परीक्षांकरिता तयार व्हायला पाहिजेत, त्यांच्यासाठी पाहिजे तसे ट्रेनिंग सेंटर्स या ठिकाणी नाहीत. आमची मुलं विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर या ठिकाणी पुण्याला येतात शिकायला, आणि पुणे नाही मिळालं तर दिल्लीला जातात. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, मध्यंतरी या ठिकाणी शिवभोजनचा निधी मिळावा म्हणून आंदोलन झालं. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत, ते पोटतिडकीनं वारंवार या ठिकाणी निधी मागण्याचा मागणी करतात या ठिकाणी सरकारला की माझ्या खात्याला निधी द्या. आज गेल्या 9-10 महिन्यापासून शिवभोजन थालीच्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचा जो काही निधी उपलब्ध होता तो मिळत नाही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. अशाच प्रकारे महात्मा गांधी निराधार योजनेचा जो आहे, निराधार योजनेमध्ये आजही आपण बघता की मजुरांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी निधी उपलब्ध नाही, आणि सांगताना आपण सांगतो की केंद्र सरकार त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार आहे. काय बोडकं केंद्र सरकारचं त्या ठिकाणी आलं. केंद्र सरकार देईल तेव्हा देईल, परंतु राज्य सरकारनं आपलं कर्तव्य या ठिकाणी पार पाडलं पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे बोलण्यालायक बरंच काही या ठिकाणी आहे. आज आरोग्याविषयी आपण चर्चा करतो, परंतु आरोग्यावर चर्चा करत असताना आमच्या इस्पितळांची अवस्था काय अध्यक्ष महोदय.
इस्पितळांमध्ये औषधं तरी त्या रुग्णांना त्या ठिकाणी पुरवले जातात का? खाटा पुरवल्या जातात का? रुग्ण तिथल्या फ्लोअरवर पडलेले असतात. मुंबईचे हाल तसेच आहेत, नागपूरलाही तसंच आहे, पुण्यामध्येही तसंच आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये सोयी उपलब्ध नाहीत. तर ह्या सोयी सुद्धा या माध्यमातून केल्या जातील का याबद्दल मी शासनाला विचारू इच्छितो. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर पुरवण्या ज्या या ठिकाणी मागण्यात आल्यात याच्यापूर्वी आम्ही बघितलं की 80,000 कोटी पर्यंत 80 लाख कोटी 80,000 कोटीपर्यंत या ठिकाणी पुरवण्या असायच्या. यावेळेला पुरवण्याची मागणी जी आहे ती 11,000 कोटीपर्यंत गेली. याचा अर्थ कुठेतरी शासनाकडे निधी उपलब्ध नाही, शासन कर्जबाजारी झालं आहे, हे सुद्धा चित्र या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं या सर्वांची दखल या ठिकाणी घेतली गेली पाहिजे, हेच या ठिकाणी मी मांडतो. अध्यक्ष महोदय, प्रवीण दटके पुरवणी मागण्यांवर बोलण्याकरता आपण संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. चिठ्ठी आल्याबरोबर दिली बघा. हो, माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या पक्षाची नावं आली नाहीये. म्हणूनच धन्यवाद आपलं माननीय अध्यक्ष महोदय. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, माननीय अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी आपलं रेशन कार्डांच्या दुकानाच्या बाबतीत त्या तक्रारी आल्या होत्या, आम्ही त्या संमत केल्या. मोठ्या प्रमाणात शहरी भागातले याची दुकानं बंद होत चालले आणि ग्रामीण भागातले लोक शहरी भागात दुकानांची मागणी करतात. माझी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून विनंती आहे की शहरी भागातले स्वस्त धान्याचे दुकानं शहरात ठेवावे आणि ग्रामीण भागातले ग्रामीण भागात द्यावे. शहरावर ग्रामीणचं ओझं देऊ नये अशी माझी विनंती आहे. कारण शहरातही अनेक बचत गट, अनेक गरजू लोक आहेत ज्यांनी नियमाप्रमाणे मागणी केली आहे. त्यामुळे माझी या पुरवण्या मागण्यांच्या माध्यमातून विनंती आहे की आपण या बाबतीतला योग्य तो निर्णय करून शहरी भागांवर न्याय करावा. माननीय अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाच्या माध्यमातून यावेळेला मोठ्या प्रमाणात CCTV कॅमेऱ्यांचं जाळं शाळा असतील, वस्त्या असतील, एरिया असतील याच्यात करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे असं माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात होतं. या पुरवणी मागण्यांच्या नियोजन विभागाच्या मागण्यांच्या माध्यमातून मध्य नागपूर हा सेन्सिटिव्ह भाग आहे. संघाचं मुख्यालय या भागात आहे, रेशीमबाग याला लागून आहे. मोठ्या प्रमाणात VIP मुवमेंट या भागात असते. त्यामुळे इथल्या सर्व चौरस्त्यांवर सुरक्षतेच्या दृष्टीने, महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या दृष्टीने, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने इथे CCTVचं जाळं लावणे आवश्यक आहे. त्यामुळे नियोजन विभागाच्या माध्यमातून CCTVच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणात CCTV कॅमेरे लावण्याकरता निधी उपलब्ध करून द्यावा अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो आहे. त्याचप्रमाणे शहरी भागात मोठ्या प्रमाणात स्लम वस्त्यांमध्ये हुशार पण गरीब विद्यार्थी राहतात. त्यामुळे नियोजन विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिक्षणाच्या सोयी यावर्षी होणार आहे अशी राज्यपालांच्या अभिभाषणात मागण्या होत्या किंवा त्यांनी त्यात सांगितलं होतं. त्या दृष्टीने अभ्यासिका आणि 24 तास चालणारे वाचनालय, ई-वाचनालय या माध्यमातून मोठा निधी शहरी भागात जर दिला तर स्लम वस्त्यांमध्ये राहणारे जे विद्यार्थी आहेत, जे कोणी मेडिकलला आहेत, जे कोणी IAS IPS ज्यांना व्हायचं आहे, ज्यांना UPSCत जायचं आहे, ज्यांना MPSCत जायचं आहे, विदर्भासारख्या मागास भागात, पूर्व विदर्भात, गडचिरोली वगैरे सगळे जे भाग आहेत ते सगळे विद्यार्थी नागपुरात येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अभ्यासिका आणि ई लायब्ररीची गरज आहे. त्या माध्यमातून निधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, माननीय अध्यक्ष महोदय, एक डागासारखं रुग्णालय नागपुरात आहे जिथे मोठ्या प्रमाणात महिलांची प्रसूती आणि लहान मुलांवर उपचार चालतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या माध्यमातून जवळपास 100 वर्ष जुना हा दवाखाना आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्याचा नवीन प्लॅनिंग करण्याची व्यवस्था सुरू झाली आहे. याकरता जो काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो टप्प्याटप्प्यात उपलब्ध करून द्यावा अशी माझी विनंती आहे. दुसरं, अनेक वर्षांनी नागपूर शहरात जिल्हा रुग्णालयाची निर्मिती झाली आहे. आमचे मित्र विकास ठाकरे यांच्या मतदारसंघात तो झाला आहे. पण तिथे ज्या सोयी सुविधा पाहिजेत त्या ज्या पाहिजे आहेत त्या तिथे जिल्हा रुग्णालय म्हणून नागपुरात नाही, उपराजधानीचा भाग आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून मी विनंती करतो आहे की त्या रुग्णालयात सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
नंबर 3, मोठ्या प्रमाणात TBचा विषय सुरू आहे. दुर्दैवाने असं बोलावं लागतं की कॅन्सरची राजधानी विदर्भ होत चालली आहे. त्यामुळे TBचं निरीक्षण करणारं किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे केंद्र मध्य नागपुरात भारत माता चौकात आहे. जवळपास 1906ला त्याची स्थापना झाली होती. सगळ्या इमारती जर्जर झाल्या आहेत. तिथल्या TBच्या लॅबमधल्या सगळ्या मशिनी अडचणीत आल्या आहेत. एक 16 कोटीचा प्रस्ताव त्यात सगळ्या लॅबसहित सगळ्या गोष्टी अंतर्भूत करण्यात आल्या आहेत. तिथे जर ते TB विषयक झाला तर माननीय या देशाचे लाडके पंतप्रधान यांचं घोषवाक्य TB मुक्त भारत. तर त्या TB मुक्त भारताकरता नागपूर आणि नागपूरच्या आजूबाजूच्या 6 जिल्ह्यांकरता एक सेंटर नागपुरात जवळपास 1.5 एकर ती जागा आहे. 1906 पासूनचं ते केंद्र आहे. उत्तम काम करता आहे. विदर्भात जवळपास 4 लाख TBचे पेशंट त्यांनी स्क्रीनिंग केले आहेत. त्यामुळे त्या माध्यमातून माझी सार्वजनिक आरोग्य विभागाला विनंती आहे की TB मुक्त भारत, TB मुक्त महाराष्ट्र, TB मुक्त विदर्भ हे करण्याकरता, TB मुक्त नागपूर करण्याकरता हे 16 कोटीचा निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे TBच्या स्क्रीनिंग करता TBचं स्क्रीनिंग अत्यावश्यक आहे. त्यामुळे विदर्भ ही राजधानी दुर्दैवाने असं म्हणावं लागतं पण होत चालली आहे. त्यामुळे विदर्भातल्या सगळ्या ग्रामीण भागात, आदिवासी भागात, सगळ्या स्लम भागात मोठ्या प्रमाणात स्क्रीनिंग करण्याकरता निधी उपलब्ध करून द्यावा. त्याच्या लॅब डेव्हलप करण्याकरता जिल्हाशहा निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे आपलं सर्व्हायकल कॅन्सर, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात सर्व्हायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. त्यामुळे याचं स्क्रीनिंग, याची लॅब, त्याच्या व्हेकल माउंटेड मशीन्स, त्याच्याकरता लागलेला मॅनपॉवर आणि जिल्ह्यात जाऊन स्क्रीनिंग विशेष महिलांकरता हे करण्याकरता सार्वजनिक आरोग्य विभागाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो. आपण मला पुरवणी मागण्यांवर बोलण्याकरता संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे कोण बोलणार आहे? यादी आली नाही. संजय पोतनीस, आपल्या पक्षातर्फे यादी आलेली नाही. कोण बोलणार आहेत का? आपण बोलताय? चला. शिवसेना अर्जुन खोतकर बोला. माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी मी उभा आहे. अन्न व नागरी पुरवठा विभाग, मागणी क्रमांक H2 बाब क्रमांक 91, निवेदन व रोजगार हमी योजना बाब क्रमांक 121, 122, सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 124 या विषयावर मी मागणी वजा काही सूचना करणार आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर पुरवणी मागण्यामध्ये मी ज्या मागण्या या ठिकाणी मांडतो, अन्न नागरी पुरवठा संदर्भामध्ये खरं तर या विभागाला तरतूद किंवा जालना जिल्ह्यातल्या या विभागाला तरतूद करणं अत्यंत गरजेचं आहे. माननीय भुजबळ साहेब या ठिकाणी हजर आहेत. खरं तर शिवभोजन केंद्र हे आपण अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणून या राज्यामध्ये राबवली. गोरगरिबांना आपण शिवभोजन या ठिकाणी सुरू केलं, परंतु जुलै 25 ते मार्च 26 पर्यंत 9 महिन्याचे 3,15,00,000 रुपये यामध्ये जालना जिल्ह्याची बाकी आहेत. मी आपल्या माध्यमातून माननीय भुजबळ साहेबांना विनंती करेल की या संदर्भामध्ये हे शिवभोजन केंद्राचं निधी त्या ठिकाणी वितरित केला पाहिजे. रास्त भाव दुकान मार्जिन मनीच्या संदर्भामध्ये ऑक्टोबर 25 ते जानेवारी 26 या काळात ते मार्जिन अनुदान वितरण बाकी आहे. त्यासाठी 2,50,00,000 या रुपयाची गरज आहे. तसेच राज्यात उर्वरित निधीतून हा निधी मंजूर करावा ही विनंती. हा बोला मी बसतो सर. बसू जरा आपसात बोलू नका प्लीज. मंत्री महोदय संजय सावकारे साहेब जागेवर बसा आपल्या. प्रत्येक जण प्रवीण दटके, तुमची सावरकरजी, आपण बोला. ते आवाज थांबवतोय. नाही, आपला बोललेला ऐकायला यायला पाहिजे. मला एवढंच म्हणायचं आहे की नितीन राऊत साहेब, तुम्ही हे सगळं शिवभोजनचं अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. आजचीच जी मागणी जी आहे ना, आपण 55 कोटीची मंजूर करतो आहोत. त्यामुळे शिवभोजनच्या सर्व लोकांना पैसे मिळतील आणि बजेटमध्ये सुद्धा ते हे देणार आहे.
आभारी म्हणजे भुजबळ बाकीच्यांनी साहेब, ते- मंत्री महोदयाचा आभारी मंत्र्यांचा उत्तर त्यामुळं द्या. अध्यक्ष महोदय यामध्ये यामध्ये मे 2025 ते 26 या कालावधीमध्ये APL धारकाचे जे 170 रुपये अनुदान आपण देतो ते अनुदानाचे 10 कोटी 15 लाख रुपये आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. तेही माननीय मंत्री महोदयाने तात्काळ मंजूर केलं तर जालना जिल्ह्यावर तो निश्चितपणे या ठिकाणी न्याय होईल. माननीय अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाच्या संदर्भामध्ये जालन्यामध्ये आपण 165 खाटाचे मनोरुग्णालय मंजूर केलं. हुडकोमधून त्याला आपण मान्यता दिली, परंतु अध्यक्ष महोदय 58 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता आहे, तांत्रिक मान्यता 40 कोटीची, पण आजपर्यंत 1 रुपया सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाही. रुग्णालयाचं 35% काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. माननीय महोदय की अशा पद्धतीनं 1 रुपयाचा निधी न दिल्यामुळं तो कॉन्ट्रॅक्टर सुद्धा काम करायला तयार नाही. तातडीनं त्यासाठी जे काही तांत्रिक मान्यता 60 कोटी रुपयाची, त्यामुळं या संदर्भातला निधी आरोग्य विभागाने तातडीनं त्या ठिकाणी देण्याची विनंती मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयाला या ठिकाणी करतो. माननीय अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाच्या माध्यमातूून मी या ठिकाणी सांगितलं की मी बाप पण त्या संदर्भातली सांगितली अध्यक्ष महोदय, 121 122 त्यामध्ये जालना जिल्हा आमचा हा दुष्काळग्रस्त पट्टा असल्यामुळं या जिल्ह्यामधल्या बाकी इतर सर्व कामासाठी स्वतंत्र निधी या ठिकाणी देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारने या ठिकाणी घ्यावा. MIDC मधून अध्यक्ष महोदय आमचा हा स्टील उद्योग आहे. स्टील उद्योगमध्ये मराठवाडा पॅकेज आपण ज्या पद्धतीनं राबवतो त्या अंतर्गत आपल्याला वीज बिलामध्ये अनुदान देण्याच्या संदर्भातली मागणी मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी करतो, कारण की हा स्टील उद्योग जालन्याचा अत्यंत महत्त्वाचा उद्योग आहे. आपण गडचिरोलीमध्ये स्टील हब करू लागलो अध्यक्ष महाराज, परंतु राज्यामध्ये सर्वात मोठा स्टील, देशातला सर्वात मोठा स्टील उद्योग आमचा जालन्याचा आहे. त्यामुळे या जालन्यातल्या स्टील उद्योगाला अनुदान देण्याच्या संदर्भातली भूमिका तातडीनं सरकारने या ठिकाणी या पूर्ण मागण्यामध्ये करावी ही विनंती या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, आमचा जिल्हा लहान जरी असला तरी नियोजन DPDC मध्ये या निधीची वाढ या ठिकाणी करावं अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला करतो. पाणी पुरवठा आणि सिंचन विभागामध्ये अपूर्ण सिंचन प्रकल्प आहे. या अपूर्ण सिंचन प्रकल्पाला मागास भागातल्या विभागाकडं अधिकचं लक्ष देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आमच्याकडे हतवन तलावाची जो गेले अनेक वर्ष प्रतीक्षेमध्ये, निधीच्या प्रतीक्षेमध्ये खूप वर्षापासून हा तलाव मंजूर आहे. कधी होईल या लोकांची वाट बघतात. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय नियोजन विभागाला की या नियोजनामध्ये आपण हतवन तलावासाठी भरीव असा निधी, शेतकऱ्यांच्या जमिनी आणि तलावांच्या कामासाठी हा निधी या ठिकाणी दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपली सर्वात अत्यंत महत्त्वाची जलयुक्त शिवार योजना, ही जलयुक्त शिवार योजना ही पुनर्जीवित करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती निधी अभावी अत्यंत रखडलेली. त्यामुळे मला आपल्या माध्यमातून विनंती करायची की जलयुक्त शिवार योजनेसाठी सुद्धा अधिकचा निधी या शासनाने या विभागाला ठेवला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मध्यम प्रकल्पामधला आपण जो गाळ काढतो, मधल्या कालखंडामध्ये आपण त्या गाळ काढण्यासाठी निधी द्यायचो, पण तो अलीकडच्या कालखंडामध्ये तो बंद झाला. माझे आपल्या माध्यमातून नियोजन विभागाला विनंती की राज्यातले मोठे प्रकल्प जे मध्यम प्रकल्प आहेत, या मध्यम प्रकल्पामधला गाळ काढण्याच्या संदर्भातली भूमिका सरकारने अत्यंत महत्त्वाकांक्षी भूमिका या ठिकाणी निभावी आणि त्या माध्यमातून एक तर दुहेरी फायदा होतो. एक तर पाण्याचा साठा वाढतो आणि शेतकऱ्याला गाळ मोफत या ठिकाणी मिळतो. त्यामुळे या गाळ काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारने या संदर्भात सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला पाहिजे असं आमचं मत आहे. औद्योगिक विकास करण्यासंदर्भामध्ये स्टील उद्योग, बियाणे उद्योगासाठी पायाभूत सुविधा ज्या भागामध्ये जे उद्योग आहेत, मी ज्या भागातून येतो त्या भागात स्टीलचा उद्योग आहे, बियाण्याचा उद्योग आहे. आमच्या जालना शहराला बियाणे नगरी म्हणतात, स्टील नगरी म्हणतात, परंतु यांच्या ज्या पायाभूत सुविधा अध्यक्ष महोदय, या पायाभूत सुविधा या देण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे पुरवणी मागण्यामध्ये कुठेही या ठिकाणी उल्लेख दिसत नाही. तो निश्चितपणे या ठिकाणी करावा ही मागणी मी या ठिकाणी आपल्याकडे करतो. अतिरिक्त MIDC 1986ला स्थापन झाली, सुरू झाली, तेव्हापासून रस्ते, ड्रेनेज, वीज वितरण व्यवस्थेत बदल विभाग मी उद्योग विभाग, नियोजन विभाग बाब क्रमांक 121 आणि 122 वीज वितरण व्यवस्थेमध्ये बदल नाही, त्यासाठी 200 कोटीचा किमान निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे, तरता दिला पाहिजे. सीड हब असल्यामुळे सीड टेस्टिंग लॅब ही गेली अनेक वर्षाची आमची मागणी आहे. सीड टेस्टिंग लॅब संदर्भामध्ये ही सुद्धा
मागणी आमची तातडीने या पुरवणी मागण्यामध्ये मान्य करावी ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. MIDCचा विस्तार आवश्यक, स्टार्टअपसाठी विशेष सुविधा सवलत आणि त्या कर्जात सवलत या ठिकाणी देण्याची मागणी मी आपल्या ठिकाणी करतो. माननीय मी नियोजन विभागाच्या माध्यमातून ग्रामीण रस्त्याची अवस्था प्रचंड खराब झालेली, नियोजन विभागाने यामध्ये निश्चितपणे फार तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यामुळे ग्रामीण रस्त्यासाठी CMJYC मध्ये 500 कोटी कमीत कमी त्या ठिकाणी दिले पाहिजे ही मागणी मी आपल्या माध्यमातून निश्चितपणे मंत्री महोदयाला करतो. आपण संधी दिली अध्यक्ष महोदय, त्याबद्दल आपला मनापासून आभारी. धन्यवाद. सन्माननीय जयंतराव पाटील. अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाच्या अन्न नागरी पुरवठा नियोजन विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या पुरवणी मागण्यांच्या विषयी बोलायला मी उभा आहे. मी भुजबळ साहेबांचे आभार मानतो की त्यांनी सगळेच ही मागणी करतील म्हणून प्रसंगावधान राखून त्यांनी उभा राहून 55 कोटीची तरतूद आहे सांगितलं. पण या सगळ्या ज्या आपल्या आपण सुरू केलेली योजना आहे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि मागच्या वर्ष दीड वर्षात या योजना चालवणाऱ्यांच्यावर प्रचंड अन्याय झाला आणि पेमेंट्स न मिळणाऱ्यामुळं अनेक ठिकाणी या योजना चालवणाऱ्यांनी आपापले हे बंद करण्याचं देखील काम केलं. माझी आपणाला विनंती आहे की ही अत्यंत आवश्यक आणि सगळ्यात लोकप्रिय योजना आहे. आपण एक आढावा घ्यावा आणि कोणी कोणी बंद केलं त्यांना पुन्हा चालू करायला जर आवश्यकता असेल तर त्यांना सुरुवात करण्यासाठी एक आढावा आपल्या वतीनं आपण घेतलात तर अधिक बरं होईल. अध्यक्ष महोदय, शिवभोजन थाळी जशी महत्त्वाची आहे तशी अध्यक्ष महोदय आपल्याला या ठिकाणी आणखीन काही महत्त्वाचे विषय महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याच्यासाठी 121 बाब क्रमांक, त्या बाब क्रमांक 121 मध्ये अध्यक्ष महोदय जे निधी दाखवलेला आहे, अलीकडे रोजगार हमी योजनेकडं पूर्णपणाने सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि सरकारने या बाबतीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात रोजगार निर्माण करण्यासाठी ही व्यवस्था आहे आणि जो गरजू आहे त्याला ग्रामीण भागात कष्टकरी वर्गांना न्याय देण्यासाठी ही योजना असताना देखील याच्यात फार सरकारचं लक्ष नाही. अध्यक्ष महोदय, आता सरकारने पानंद रस्त्यावर लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात चांगला उल्लेख त्याचा केला आहे. आमची अपेक्षा आहे की या योजनेला त्याची जोड या योजनेची जोड त्या पानंद रस्त्यांच्या कामाला मिळावी आणि यासाठी या निधी जो दिलेला आहे तो सरकारने वाढवावा अशी आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, रुग्णालय बाब क्रमांक 110 हेल्थ डिपार्टमेंट. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने रुग्णालयामध्ये आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये सांगलीमधलं एक 100 खाटांचं रुग्णालयच रद्द केलं. म्हणजे आमचं सरकार होतं त्यावेळी 2 रुग्णालय मंजूर मी पालकमंत्री म्हणून इथं आग्रह करून राजेश टोपेंच्याकडून घेतली. त्यातलं एक 100 खाटांचं रुग्णालयच रद्द करण्यात आलं. माझी पुन्हा सरकारला विनंती आहे की सांगली शहरासारख्या मोठ्या लोकसंख्येला आवश्यक असणारं रुग्णालय हे पुन्हा त्यांनी मंजूर करण्याचं काम करावं ही त्यांना माझी नम्रतेनं विनंती आहे. त्याचबरोबर जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत ती आरोग्य केंद्र सक्षम झाली पाहिजेत, त्यासाठी सरकारने विशेष लक्ष दिलं पाहिजे एवढी या निमित्तानं मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, प्लॅनिंग डिपार्टमेंट मध्ये नियोजन विभागामध्ये या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळाचे जे खर्च असतात बाब क्रमांक 121 किंवा 122 यात अध्यक्ष महोदय जिल्हा नियोजन मंडळामध्ये आम्ही जो निधी देतो तो निधी अध्यक्ष महोदय सगळ्यांना समान वाटायची सगळ्या पालकमंत्र्यांनी जबाबदारी ठेवली पाहिजे. जर कोर्टात गेलं तर कोर्टातनं ऑर्डर होऊ शकते समान वाटप सर्व तालुक्यात करावं म्हणून आणि त्यामुळं माझी आपल्यामार्फत सर्व मंत्री महोदयांना विनंती आहे की एकतर नियोजन विभागाचा निधी पारदर्शी DPCचा खर्च पारदर्शीपणानं व्हावा आणि तो पारदर्शीपणानं होताना सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना समान निधी वाटप करण्याचं काम
सर्व पालकमंत्र्यांनी केलं पाहिजे. नाहीतर लोक आता हळूहळू कोर्टात गेली तर कोर्टातनं ऑर्डरही होतात आणि लगेच ऑर्डर होते, वेळ लागत नाही आणि मग सगळ्या नियोजन विभागाचा खर्च स्टे आल्यावर बराच काळ थांबतो. आणि म्हणून सर्व पालकमंत्र्यांना माझी विनंती आहे, सर्व मंत्री महोदयांना, की त्यांनी आपल्या जिल्ह्यातला निधीचं वितरण करताना समान निधीचं वितरण करावं. आपल्याच पक्षातल्या लोकांना देणं हे ट्रेंड असू शकतो, काय प्रत्येकजण आपला पक्ष वाढवायला तो प्रयत्न करेल, पण किमान तालुके तरी समान ठेवा. या तालुक्यात एवढे दिलेत 5 कोटी तर दुसऱ्या तालुक्यातही 5 कोटी जातील, याचा समतोल ठेवण्याचं भान सर्व पालकमंत्र्यांनी ठेवावं एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोण बोलणार आहे? नाव आलेत? नाही आलेत. चला, शेखर निकम. हां, सुलभाताई. एक मिनिट जयंतराव. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर हे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याची मागणी तिथं अनेक दिवस चालू आहे. आणि अध्यक्ष महोदय, गावकऱ्यांची सतत आग्रह आहे, या ग्रामीण रुग्णालयात सिद्धी शहरातील 25 गावांचा समावेश असून तेथील नागरिकांची संख्या सुद्धा वाढत असल्यामुळं प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत नागरिकांना पुरेसा आरोग्य सेवा उपलब्ध करणं शक्य होत नाही. शासनाकडे व आरोग्य यंत्रणेकडे वारंवार लेखी स्वरूपात मागणी करून त्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळं तेथील नागरिकांनी इतर मार्गाने सुद्धा टाळ मृदुंगाचा गजर करून व 1537 पेक्षा जास्त निवेदनं देऊन सुद्धा आरोग्य यंत्रणेला जाग न आल्यामुळं वर्धा जिल्ह्यातील खासदार आमचे अमर काळेसाहेब व इतर प्रतिनिधींनी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलंय आता आणि मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठवलंय. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी हिंगणघाटचे माजी आमदार, बाजार समितीचे सदस्य, सभापती या सगळ्यांनी भेट दिलेली आहे. माझ्या माहितीनं तिथले आमदार महोदय देखील या वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात करावं याच्या मागणीला पाठिंबा देणारे आहेत. आणि म्हणून अनायसे त्या सिद्धी रेल्वेचं मुख्यमंत्री महोदय, सिंधी रेल्वेचं नशीब एवढं चांगलं आहे की तो प्रश्न काढता काढताच तुम्ही आत आला आणि त्यामुळे सिंधी रेल्वेला जे ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यांची आग्रही मागणी आहे की ग्रामीण रुग्णालयात रूपांतर त्याचं व्हावं. आणि त्यासाठी त्यांनी त्यांच्या 1500-1600 लोकांनी त्यांच्या रक्ताने, आमचे अमर काळे आणि सगळ्यांनी रक्ताने सह्या करून पत्र तयार केलेलं आहे. ते आपल्याला द्यायला आपण वेळ दिला, आज उद्या कधी द्याल त्यावेळी त्यांचं निवेदन आपल्याला देतो. पण ग्रामीण रुग्णालयात त्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर करावं ही विनंती करतो. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर माननीय मुख्यमंत्र्यांचा उत्तर आता सुरू होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय. जरा थोडी आधी जागा करून घेतो. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर जो धन्यवादाचा प्रस्ताव या ठिकाणी मांडण्यात आला त्यावर प्रस्तावक असलेले डॉक्टर संजय कुटे, अनुमोदन देणारे अर्जुनराव खोतकर, चेतनजी तुपे, त्याचप्रमाणे सन्माननीय भास्करराव जाधव, विजय वडेट्टीवारजी, डॉक्टर अतुल भोसलेजी, सुनील प्रभूजी, जयंतराव पाटीलजी, निलेश राणेजी, अमीन पटेलजी, शेखर निकमजी, विनय कोरेजी, श्रीमती नमिता मुंदडा, श्री दिलीप लांडे, श्री वरुण सरदेसाई, श्री चंद्रकांत नवघरे, श्री अभिजित पाटील, श्री नितीन राऊत,
श्री अबू आझमी, श्रीमती मनीषा चौधरी, श्री उमेश यावलकर, श्री आनंद तिडके, श्री राजकुमार बडोले, श्री बापूसाहेब पठारे, श्री बाबासाहेब देशमुख, देवरावजी भोंगळे, श्रीमती मंजुळा गावित, श्री हिरामण खोसकर, त्याचप्रमाणे सर्वश्री महेश सावंत, श्रीमती स्नेहा दुबे, श्री आमशा पडवी, श्री संजय मेश्राम, श्री नारायण कुचे, श्री शिवाजी पाटील, श्री सिद्धार्थ खरात, श्रीमती सीमाताई हिरे, श्री विश्वजीत कदम, श्री चरणसिंह ठाकूर, श्री प्रवीण स्वामी, सिद्धार्थ शिरोळे, श्री हेमंत ओगले, श्री किसन वानखेडे, श्री रोहित पाटील, श्रीमती सुलभा गायकवाड, श्री मनोज जामसुतकर, श्री संजय उपाध्याय, श्रीमती ज्योतिताई गायकवाड, श्री देवेंद्र कोठे, श्री अनंत नर, श्री संजय देरकर, श्री गजानन लवटे आणि श्री बाबाजी काळे अशा एकूण 52 सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी त्यांचे विचार मांडले, काही सूचना देखील केल्या. त्याबद्दल या सर्व सदस्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात ही सगळी चर्चा पाहिल्यानंतर आणि एकूणच आमच्या विरोधी पक्षाचा सूर जयंतराव पाहिल्यानंतर मला असं वाटलं की विरोधी पक्ष भ्रमितही आहे आणि संभ्रमितही आहे. भ्रमित आणि संभ्रमित मधला फरक काय आहे तर इंग्रजीत सांगायचं झालं तर कन्फ्युज्डही आणि पझल्डही आहे. म्हणजे समजा एखादा व्यक्ती रस्ता चुकला तर रस्ता चुकल्यानंतर तो एका ठिकाणी आला, त्याला 2 रस्ते दिसले, कुठल्या रस्त्यात जाऊ असा प्रश्न निर्माण झाला तर तो संभ्रमित म्हणतो आपण. पण त्याच वेळी त्याला कुठेतरी पाणी दिसायला लागलं आणि त्या पाण्याकडे तो पाहायला लागला, नंतर जेव्हा त्याच्या लक्षात येतं की मृगजळ आहे तर त्याला त्या ठिकाणी भ्रमित असं म्हटलं जातं. त्यामुळे आमचा जो विरोधी पक्ष आहे तो आज भ्रमितही दिसतोय आणि संभ्रमितही दिसतोय. आणि म्हणून माझी सूचना आहे की भ्रमात राहून धावण्यापेक्षा संभ्रमातनं बाहेर पडण्याकरता शांतपणे विचार करून वडेट्टीवार साहेब आपले मुद्दे जर मांडले तर महाराष्ट्राच्या हितामध्ये तुमचंही कॉन्ट्रीब्युशन हे मोठ्या प्रमाणात वाढेल. त्याची अपेक्षा आहे, त्याची आवश्यकता आहे. आता बघा काय झालंय की $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था, विकसित भारत, महाराष्ट्राची वाटचाल, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात एकतर विरोधी पक्षाच्या मनात फार मोठी गल्लत आहे, तो विषयच त्यांनी समजून घेतलेला नाही. किंवा आता मी असं कसं म्हणून समजून घेतलेलं नाही, इतके हुशार लोक बसलेले आहेत समोर, त्यामुळे ही देखील शक्यता आहे की त्यांना समजलेलं आहे पण लोकांना याच्यामध्ये संभ्रमित करायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं मुद्दे त्या ठिकाणी मांडले जात आहेत. खरं म्हणजे मी असं म्हणेन की ही जी काही $1 ट्रिलियन इकॉनॉमी वगैरे आपण जी काही म्हणतोय, मंजिलें और भी है, रास्ते और भी है. मंजिलें और भी है, रास्ते और भी है. हम खड़े हैं जहां वहां वास्ते और भी है. बढ़ रहे हैं अब कदम, बढ़ रहे हैं अब कदम, उस मंजिल की तलाश में दिल में जुनून और इरादों में ताकत और भी है. म्हणून आमच्या मनामध्ये कुठेही शंका नाही, महाराष्ट्र देशातली पहिली सब नॅशनल $1 ट्रिलियन इकॉनॉमी होईल. भारत $5 ट्रिलियन इकॉनॉमी होईल, ते तर $4 ट्रिलियनच्या पलीकडे भारत पोहोचलाच आहे. ते भारत पहिली $5 ट्रिलियन इकॉनॉमी होईल याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि म्हणून खरं म्हणजे या ठिकाणी या संदर्भातली सगळी माहिती मी आपल्याला देणारच आहे.
आमच्या भास्करराव जाधवांनी या संदर्भात अनेक गोष्टी मांडल्या. मांडता मांडता त्यांनी वडेट्टीवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील विषय या ठिकाणी मांडला. भास्कररावांनी टिपू सुलतानचा विषय देखील या ठिकाणी मांडला. पहिल्यांदा तर मी एक गोष्ट सांगतो की आमचा आक्षेप कशाला आहे. आता टिपू सुलतान चांगले होते का वाईट होते याच्यावर आक्षेपच नाही, त्याच्यावर चर्चा कितीही करू. आक्षेप या गोष्टीला आहे की ज्यावेळेस कोणी हे म्हणतं की टिपू सुलतान छत्रपती शिवरायां एवढे मोठे राजे होते, याला आक्षेप आहे. ज्यावेळी असं म्हटलं जातं की छत्रपती शिवरायां एवढाच गुणगान टिपू सुलतानचा केला पाहिजे, त्याला आक्षेप आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दुर्दैवाने या देशाच्या इतिहासाशी जी छेडछाड करण्यात आली त्यामध्ये वर्षानुवर्ष आम्हाला हे शिकवलं की टिपू सुलतान महान राजे होते, पण हे कधी सांगितलं नाही की 75,000 हिंदूंची आणि 33,000 नायरांची कत्तल करणारे देखील तेच टिपू सुलतान होते. नाही शिकवलं आम्हाला. ते इंग्रजांशी लढले सांगितलं, पण कशा करता लढले? स्वतःचं राज्य वाचवायला लढले. आता खरा इतिहास ज्यावेळेस सापडतोय, आणि तुमच्या माहिती करता वर्षानुवर्ष या देशामध्ये सरकारने 70 वर्ष NCERTच्या पुस्तकामध्ये मोगली साम्राज्याला 17 पानं दिली आणि छत्रपती शिवरायांना 1 पॅरेग्राफ दिला, 1 पॅरेग्राफ. आता मोदी सरकारने या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मराठ्यांच्या इतिहासाला NCERT मध्ये 20 पानं दिल्यात. 20. योग्य वेळी जर आपण नीट इतिहास शिकवला असता तर या देशातल्या एकाही मुसलमानाने औरंगजेबाला आपला हिरो म्हटलं नसतं. पण आपण खरा इतिहास काय आहे तो कधी शिकवलाच नाही. आणि म्हणून मला त्याच्याकडे जायचं नाही. आपण पुन्हा $1 ट्रिलियन इकॉनॉमीकडे येऊ परत. त्यांनी विषय मांडला म्हणून मी उत्तर दिलं, बाकी काही नाही. असं आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या देशामध्ये अनेक राष्ट्रभक्त मुसलमान आहेत आणि त्यांच्याबद्दल आमचा कुठला आक्षेपच नाहीये, बिलकुल नाहीये. जे लोक या देशाच्या विरोधातल्या लोकांना, या देशाच्या आक्रमणकार्यांना आपला हिरो मानतील त्यांच्या विरुद्ध आम्ही लढाई करूच, आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून आज आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र ही भारतातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, सर्वात मोठी. आणि जवळपास 3,60,000 कोटीचा GST आपण त्या ठिकाणी संकलन करतो. आपल्या नंतरचा जो दुसऱ्या नंबरचं राज्य आहे ते खूप खाली आहे, ते 2 लाखावर देखील नाही आहे. जवळपास कृषी निर्यातीमध्ये 12% आपला वाटा आहे, सेवा क्षेत्रात 24% आपला वाटा आहे. आणि हे सगळं करत असताना डेट टू GDP हा जो रेशिओ आहे, म्हणजे GDPच्या तुलनेत किती कर्ज असावं याच्यामध्येही महाराष्ट्राने सगळे पॅरामीटर्स हे देशामध्ये उत्तम ठेवलेले आहेत. आज आपण बघा देशाच्या GDP मध्ये, आता जयंतरावने देखील मुद्दा मांडला की GDPतला वाटा कमी झाला वगैरे, तर ते तुम्हाला माहिती, तुम्ही अर्थमंत्री होतात त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की तो रिलेटिव्ह असतो, त्या वर्षीचा असतो. पण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे नाही, पण तुम्हाला असं आहे की राज्यातल्या अर्थव्यवस्था समजणाऱ्या एका नेत्याला नीट आकडेवारी पण सांगणं हे माझं कर्तव्य आहे की नाही. म्हणजे तुम्ही पुढच्या वेळेस नीट आकडेवारी सांगाल. तर 2021-22 मध्ये देशाच्या GDP मध्ये आपली हिस्सेदारी 13.1% होती. ती
23-24 13.5% झाली, 24-25 ती 13.8% झाली आणि आता 14% जवळपास ती राहील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर आपली जी हिस्सेदारी आहे ही हिस्सेदारी निश्चितपणे त्या ठिकाणी वाढते आहे. आणि आज अर्थव्यवस्था जेव्हा देशाची विस्तारित होते तेव्हा आपण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की पूर्वी इंडस्ट्रीयल राज्य ही 4 होती, आता 10च्या वर झालेली आहे. सगळी राज्य कम्पीट करतायत. अशाही परिस्थितीमध्ये आपला GDP वाढतो आहे, GDPतला आपला वाटा हा सातत्याने वाढतोय, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांनी देखील आपल्याला जो महाराष्ट्र धर्म सांगितला तो आपण सगळे जाणतोच. मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, आहे तितुके जतन करावे, पुढे आणिक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे. अशा पद्धतीनं सगळ्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न आपण चाललो आहे. पण मला असं वाटतं की आपली कॅसेट जी आहे ती पुढेच जात नाही, ती अडकलेलीच आहे. गुजरातेत उद्योग चालले आहेत, राज्यात रोजगार निर्मिती होत नाही आहे, रोडमॅप बनवला तो काही योग्य नाही आहे. बरं, उद्योग चालले ते सांगता नाही, 22 पासनं नवीन तुम्हाला उद्योगही सापडले नाही, तीच सांगताय. म्हणजे 22 पासनं 100 वेळा त्या उद्योगांच्या संदर्भात या सभागृहाबाहेर सांगितलं तरी पुन्हा तुमची रेकॉर्ड तिथेच जाऊन अडकते. तोच कुठला सॅफ्रॉनचा उद्योग आणि तोच कुठला, म्हणजे तो तर आमचं सरकार याच्या आधीच चालला गेला होता तरी आमच्यावर तुम्ही मारला आपला. आणि थोडी मला असं वाटतं की काहीतरी जरा नीट अभ्यास करून वगैरे जर थोडे विषय मांडले तर ते अधिक चांगले होतील. किंवा कदाचित मला असं वाटतं की तुम्ही गोबेल्सचं ते तत्व अवलंबत असाल की रोज खोटं बोललं तर कधीतरी खरं वाटतं, त्या पद्धतीनं या ठिकाणी चाललंय. आणि म्हणून तुम्ही जर विकसित महाराष्ट्राचं आमचं डॉक्युमेंट वाचलं, आम्ही 1947 नाही बोलत आहे डायरेक्ट, आम्ही सांगतोय 2029 जोपर्यंत हे सरकार आहे या टर्मचं, पुढच्या टर्मला पुन्हा येऊ, 2034 जेव्हा महाराष्ट्र 75 वर्षाचा होईल आणि 2047 अशा तिन्ही टप्प्यांचा उल्लेख आपण याच्यामध्ये केलेला आहे. आणि या प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शेवटी जर तुम्ही प्लॅनिंग करणार नाही, त्याची दिशा ठरवणार नाही तर तुम्ही तिथे पोचाल कसे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक काय आहे बघा, तर आपण नुसतं प्लॅनिंग करून थांबलो नाही, आता आपल्या अर्थव्यवस्थेची दिशा त्या दिशेने न्यायची आहे, अर्थसंकल्पाची दिशा त्या ठिकाणी न्यायची आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक जिल्ह्याचा जो आराखडा तयार केला, आपल्या जिल्हा नियोजनमध्येही 25% निधी हा त्या विषयांवरच तुम्हाला द्यावा लागेल, कारण तो काही राज्याने तयार केलेला आराखडा नाही, त्या जिल्ह्याने तयार केलेला आहे, तिथल्या DPTCने तो फायनल केलेला आहे. त्यामुळे त्यांना 25% निधी द्यावाच लागेल, अशा पद्धतीनं आपण कंपल्शन केलं आहे. म्हणून हा जो रोडमॅप तयार केलेला आहे हा आयसोलेशनचा रोडमॅप नाही आहे, हा रोडमॅप आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यान्वित करतो आहोत. म्हणून काही मंत्रालयातल्या एखाद्या खोलीत आपण हा तयार केला नाही, हा करत असताना जवळपास 3,80,000 नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर 7 लाखाहून अधिक लोकांनी आपल्याला त्यांच्या सूचना केल्या. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे क्षेत्र आहेत, शेती, उद्योग, सेवा, पर्यटन, नगरविकास, ऊर्जा, शाश्वतता, पाणी, वाहतूक, शिक्षण, कौशल्य, आरोग्य, कल्याण, प्रशासन, सॉफ्टवेअर, तंत्रज्ञान, सुरक्षा, वित्त, अशा सगळ्या क्षेत्रांना आपण सामोरं ठेवून या ठिकाणी विकसित महाराष्ट्राचं चित्र हे तयार केलेलं आहे. जवळपास 16 क्षेत्रीय गट, 40 पेक्षा अधिक विभाग आणि 200 पेक्षा अधिक तज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी, विचारवंत आणि एवढ्या नागरिकांचा आपण सहभाग घेतलाय. आणि याची उद्दिष्ट आपण काय ठेवली आहेत, 4 उद्दिष्ट ठेवली आहेत. प्रगतिशील, शाश्वतता, सर्वसमावेशकता आणि सुशासन, या 4 तत्वांवर एकूण 16 प्रमुख थीम आणि 100 उपक्रम हे यामध्ये आपण निश्चित केले आहेत. आणि मग आपला उद्देश काय आहे,
आपला उद्देश आहे 2029-30 पर्यंत $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था करायची, 47 पर्यंत $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था तयार करायची, दरवर्षी 10 लाख रोजगारांची निर्मिती करायची, दरडोई उत्पन्नामध्ये जवळपास या कालावधीत 10 पट वाढ करायची आणि 13 ते 14 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक ही आकर्षित करायची, प्रगत उत्पादने, आघाडीचे तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित विकास आणि वित्तीय सेवा यामध्ये अग्रणी स्थान हे प्राप्त करायचं, वित्तीय शिस्त आणि शाश्वत विकास या संदर्भात राज्याचा GDP मध्ये राज्याच्या GDP पेक्षा आपली जी वित्तीय तूट आहे ती 2.5% खाली आणायची, 50% राज्य प्रकल्पासाठी पर्यायी भांडवली स्रोत आपण त्या ठिकाणी शोधायचे आणि संसाधनाचं कार्यक्षम नियोजन करायचं. अशा पद्धतीने आपण हे तयार केलं आहे. आणि जे 100 उपक्रम हातामध्ये घेतले आहेत त्याच्याकरता एक विजन मॅनेजमेंट युनिट आपण तयार केलेलं आहे की जे युनिट धोरणात्मक आणि तांत्रिक सहाय्य याला करेल आणि त्यातनं मॅकेन्सी सारखी एक कंपनी आपण सोबत घेतलेली आहे. 3 महिन्याकरता पहिल्यांदा त्यांना आपण नियुक्त केलेलं आहे आणि त्यातनं पलीकडे संपूर्ण काम हे विजन मॅनेजमेंट युनिटच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की विकसित महाराष्ट्राचं डॉक्युमेंट हे काही केवळ एक अजून पुस्तक तयार करणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर त्या संदर्भात आपण पूर्ण काम केलेलं आहे. आणि विशेषतः आता आपल्यापैकी वडेट्टीवार साहेब आपणही म्हणाले, थोडं भास्करराव म्हणाले की 7.5 लाख कोटीचं बजेट, मग 1 ट्रिलियन कसं होणार. आता आपण बजेट $1 ट्रिलियन नाही करायचं, आपल्याला आपली अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन करायची आहे. आणि $1 ट्रिलियन म्हणजे काय, 1 ट्रिलियन म्हणजे 1 लाख कोटी असं आपण समजलो तर 90 लाख कोटीची अर्थव्यवस्था आपल्याला तयार करायची आहे महाराष्ट्रात. आता आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कुठपर्यंत पोहोचली आहे, 51 लाख कोटीला पोहोचलेली आहे. म्हणजे अजून साधारणपणे 40 लाख कोटी रुपयेची अर्थव्यवस्था आपल्याला विस्तारित करायची आहे. आता हे शक्य आहे का, मी आपल्याला एकच उदाहरण सांगतो की साधारणपणे 12-13 साली आपली अर्थव्यवस्था कितीची होती, 13 लाख कोटीची. 12-13 साठी 13 लाख कोटीची. आता गेल्या 11 वर्षामध्ये 13 लाख कोटीहून ती किती आली, 51 लाख कोटी. हे जवळपास 3 पट आपली अर्थव्यवस्था 10 वर्षामध्ये आपण नेली आहे, 3 पट 10 वर्षामध्ये. आणि म्हणून आपण जेव्हा $1 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतो त्यावेळी आपण ऑलरेडी 660 बिलियन पार केले. आणि महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने 500 बिलियन पार करून आता 660 बिलियनवर आपण पोहोचलो आहोत. प्रभू साहेब, तुम्ही काल 500 बिलियनवर अडकला होतात, नाही, 660 बिलियनवर आपण पोहोचलेलो आहोत. आणि इतर कुठलंही राज्य आज अर्थव्यवस्थेच्या साईजमध्ये आपल्या बरोबरीत नाही. $1 ट्रिलियन घोषणा 7 राज्यांनी केली आहे की आम्ही $1 ट्रिलियन इकॉनॉमी करू, पण कुठलंही राज्य ½ ट्रिलियनला देखील पोहोचलेलं नाही. आपण ½ ट्रिलियन पार करून पुढे गेलेलो आहोत. आणि म्हणून मला विश्वास आहे, बघा असं आहे की समजा जर पुढच्या 4 ते 5 वर्षामध्ये दुष्काळी वर्ष आलं नाही तर आपण $1 ट्रिलियन इकॉनॉमी होऊ. दुष्काळी वर्ष आलं तर मात्र 1-2 वर्ष त्याचा इफेक्ट राहतो. त्यामुळे 1-2 वर्ष, त्यामुळे अगदी बिझनेस युज्युअलनी देखील 2032 साली आपण $1 ट्रिलियन इकॉनॉमी असणार, पण आपल्याला ते 2029-30 मध्ये करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं परत जगामध्ये आपल्या माहितीकरता सांगतो की जर आपण $1 ट्रिलियन इकॉनॉमी झालो तर आपण जगातली 13वी किंवा 14वी इकॉनॉमी होऊ, अर्थव्यवस्था होऊ. म्हणजे जगामधल्या देशांची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन नाही आहे. आजही बेल्जियम सारख्या देशा एवढी आता आपली अर्थव्यवस्था झाली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही आपण सांगतोय हवेतले आकडे नाही आहेत, जे आपण करून दाखवलंय गेल्या 10 वर्षात आणि जे करणं शक्य आहे त्याच्या आधारावर आपण या ठिकाणी $1 ट्रिलियन इकॉनॉमीचा जो काही दावा आहे तो करतो. आता जे काही डावोसमध्ये करार झाले त्या संदर्भात देखील या ठिकाणी पुष्कळ बोललं जातं.
अनेक वेळा तर हे सांगितलं होतं की तिथे जाऊन करार का करता, इथेच का करार करत नाही. आता आदित्यजी तुम्ही गेला होतात, एक करार केलाय तुम्ही, आहेत त्याचे फोटोही आहेत, केले आहेत. नाही चूक नाही आहे. अरे बाबा तुम्ही का, वाय आर यू डिफेन्सिव्ह, यू आर ॲब्सोल्युटली राईट डुईंग दॅट. हां येस, हां येस, पुढच्या वेळेस घेऊन जातो. माझी अडचण नाही, मी घेऊन जातो. मुळामध्ये आपण म्हणालात ते खरं आहे, छोटंसं गाव आहे डावोस, पण 2-2 दिवस येऊन ट्रम्प राहतात. जगातल्या सगळ्या अर्थव्यवस्था या त्या ठिकाणी त्या काळामध्ये असतात. जगातले सगळे बिझनेसेस असतात. इफ यू हॅव टू बी रेलेव्हंट इन इकॉनॉमिक वर्ल्ड, यू हॅव टू बी देअर. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही महाराष्ट्राचा रेलेव्हन्स तिथे इतका वाढवला आहे की डावोसमध्ये ज्या काही वेगवेगळ्या चर्चा असतात त्यात महाराष्ट्राची देखील एक चर्चा असते. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण हे करतो आणि हे खरंच आहे. आता डावोसला काय आपण त्यांना बोलून इथे देखील करू शकतो, करू शकत नाही असं नाही आहे, पण साधारणपणे ज्या ठिकाणी फॉरेन इन्व्हेस्टर्स असतात त्यांची अपेक्षा असते की आपण हे डावोसला केलं पाहिजे. कारण डावोस वर्षातला एक असा इव्हेंट असतो की आजूबाजूच्या सगळ्या युरोपियन देशांमध्ये हे जे सगळे फॉरेन बिझनेसेस असतात हे आपली ॲन्युअल मीटिंग ठेवतात आणि म्हणून त्यांची अपेक्षा असते की डावोसला केलं तर आमचा रिप्रेझेंटेटिव्ह कोणीतरी राहील. दुसरं असं आहे की आपण जर बघितलं तर थेट फॉरेन कंपनीज आपल्याकडे येत नाहीत. आपला इंडियन पार्टनर असतो, पण त्याच्यामध्ये 60% 70% पैसा या फॉरेन कंपनीजचा असतो, त्या लावत असतात. किमान 30% तर असतोच. आणि आपण हा निर्णय केला होता की ज्याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट नाही तो आम्ही करार डावोसला करणार नाही. ज्याच्यात फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहे तोच आम्ही डावोसला करू. आता मला सांगा, आपण सगळेच राज्य मोठ्या मोठ्या परिषदा घेतो इन्व्हेस्टमेंटच्या. का घेतो? आपापल्या मंत्रालयात बोलवलं पाहिजे आणि तिथे करार केला पाहिजे. कारण उत्सव केला की जास्त लोक येतात, उत्सव केला की त्याला प्रायमसी मिळते, उत्सव केला की आपल्या राज्याची ताकद लोकांपर्यंत पोहोचते, आपलं मार्केटिंग लोकांमध्ये होतं. आणि म्हणून या ठिकाणी डावोसला अशा पद्धतीनं आपण हे करतो. मग काय नेमकं होतं डावोसचं, असाही प्रश्न योग्य आहे. आणि म्हणून मी सांगतो की पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की गुंतवणुकीचं सायकल काय. तर गुंतवणुकीचं सायकल आहे, तुम्ही MOU केल्यानंतर प्रोडक्शनला जाण्याकरता मॅक्सिमम उद्योग जे आहेत हे 5 वर्ष घेतात, मोठे उद्योग हे 7 वर्ष घेतात आणि काही उद्योग मात्र 2 वर्षात देखील प्रोडक्शनला जातात. म्हणजे एक उदाहरण आपल्याला सांगतो की 2025च्या डावोसमध्ये आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये JSWच्या इलेक्ट्रिक व्हेकलचा करार केला. आता त्यांनी इतक्या वेगाने काम केलं की या जूनमध्ये त्यांची पहिली EV ही तयार होते छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यामुळे मुळामध्ये हे जे काही म्हटलं होतं, मग तुम्ही 10 लाख रोजगार सांगता, 20 लाख, मग आले कुठे, याचं सायकल आपण समजून घेतलं पाहिजे की, आणि हे अव्याहत आहे म्हणून दरवर्षी तुम्हाला करावे लागतील. आज जे आपण केलेले आहेत यातले काही 2 वर्षात येतील, काही 3 वर्षात येतील, काही 5 वर्षात येतील, काही 7 वर्षात येतील. आपण त्यांना इन्सेंटिव्ह देतो, ते इन्सेंटिव्ह काही एका वर्षात देत नाही, त्यांचं प्रोडक्शन आल्यानंतरच इन्सेंटिव्ह आपण त्यांना देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जर सायकल आपल्या लक्षात आलं, आणि मग काय झालंय आपलं, तर वेगवेगळ्या स्टेजेस असतात. यातला सगळ्यात गंभीर आपण इन्व्हेस्टरला कधी मानतो की ज्यावेळेस तो इन्व्हेस्टर जागा घेतो आणि क्लिअरन्सेस घेतो, त्यावेळेस हे समजायचं की तो इज एक जेन्युइन इन्व्हेस्टर. तर अशा पद्धतीनं आपण जर अंमलबजावणीची टक्केवारी बघितली तर 2022ला जे करार केले होते त्यातल्या 98% करारामध्ये आपण त्या स्टेजला गेलो, म्हणजे दे आर सिरियसली इन्व्हेस्टिंग. 2023 मध्ये आपण जे 1,37,393 कोटीचे केले होते
19 करार होते, त्यापैकी 80% करार जे आहेत ते अंमलबजावणीत आहेत. 2024 मध्ये आपण 24 करार केले होते 3,16,739 कोटीचे. त्यातले 70% करार जे आहेत हे अंमलबजावणीत आहेत. आणि 2025 मध्ये आपण 48 करार केले होते जवळपास 12,23,081 कोटी रुपयाचे. त्यातले 88% करार हे या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेजवर आहेत. आणि ज्यावेळेस पुढची चर्चा तुम्ही मांडलीच आहे त्यावेळेस उद्योग मंत्री अजून ग्रॅन्युलर डाटा त्याचा देतील. त्यामुळे आणि असंही होऊ शकतं ना, म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळे करार अगदी 100%. एक लक्षात घ्या, देशात होणाऱ्या MOU पैकी 35% MOU हे इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्वर्ट होतात. पण महाराष्ट्राने नेहमी हा दर 55% वर ठेवलाय आणि डावोसच्या संदर्भात तो दर 75% वर आहे. आता कोणीतरी समजा एखादा MOU झाला आणि मी हे बघितलं की हे जे काही MOU झाले यातले जे फ्रक्टिफाय झाले नाही त्याचे कारण काय आहेत. एखाद दुसरा असाही निघाला, मी खोटं सांगत नाही, की ज्यांनी MOU करून टाकला नंतर काहीच नाही, म्हणजे त्यांनी आमच्यासोबत फोटो काढून घेतला. पण मॅक्सिमम असे निघाले की जे जिओ पॉलिटिकल सिच्युएशन बदलल्यामुळे त्यांचा रेलेव्हन्स संपला. उदाहरणादाखल काहींच्या प्रोडक्शनमध्ये समजा 23 साली आपल्याशी करार केला, 24 साली केला, काही चायनीज इनपुट्स होते, त्याच्यावर आपण बॅन आणला, त्यामुळे ते आता ते पुढे करू शकत नाही. असे काही जिओ पॉलिटिकल कारण आहेत की ज्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ते करणं शक्य झालं नाही. आणि मला असं वाटतं की आता जर आपण बघितलं तर अगदी 2026 साली आपण जे काही 31,25,882 कोटी रुपयाचे करार केले, यामध्ये 67 सामंजस्य करार हे उद्योग विभागाचे आहेत. त्यामुळे उद्योगाच्या क्षेत्रामध्ये 15,15,182 कोटी रुपये. काही सामंजस्य करार हे MMRDA केलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्मार्ट सिटीमधली गुंतवणूक आहे, त्याच्यानंतर मोबिलिटीमधली गुंतवणूक आहे, ते MMRDA करार केलेले आहेत. आणि जवळपास 10 लाख कोटीचे करार अजून असे आहेत की जे तिथे होऊ शकले नाही, पण तिथे चर्चा इनिशिएट झाली. कारण आपण ज्यावेळेस तिथे बसतो आणि अशा प्रकारचं चाललेलं आहे, सगळे उद्योजक असतात, तर ते येऊन भेटतात, तर तिथे 10 लाख कोटीच्या करारांची चर्चा इनिशिएट झाली. आता त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह येऊन आमच्या उद्योग विभागाची चर्चा करतात. त्यातलेही काही करार हे या ठिकाणी फ्रक्टिफाय होतील. आणि या एकूण गुंतवणुकीमध्ये 83% जे काही करार आहेत ते परकीय गुंतवणूक, 83% परकीय गुंतवणुकीचा समावेश या करारांमध्ये आहे. 18 देशांच्या कंपन्यांसोबत हे करार आहेत, ज्यामध्ये USA आहे, UK आहे, डेन्मार्क आहे, स्वित्झर्लंड आहे, स्वीडन आहे, सिंगापूर आहे, नेदरलंड आहे, जपान आहे, इटली आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, UAE, नॉर्वे, फिनलंड, स्पेन, कॅनडा, बेल्जियम, ऑस्ट्रिया असे हे वेगवेगळे देश आहेत. आणि विशेषतः आपण बघितलं असेल तर स्कोडा, फोक्सवॅगन, SR, ब्रुकफिल्ड, कॅपिटललँड, टाटा सन्स, कोका कोला, बॉश अनेक कंपन्या आहेत. आणि मग याच्यामध्ये क्वांटम कम्प्युटिंग आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, डेटा सेंटर्स आहेत, सर्क्युलर इकॉनॉमी आहे, शाश्वत विकास आहे, कृषी तंत्रज्ञान आहे, हरित खते आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि सेमीकंडक्टर आहे, आरोग्य सेवा आहे, अन्न प्रक्रिया आहे, नवीनीकरणीय ऊर्जा आहे, ग्रीन स्टील आहे, इलेक्ट्रिक वाहने आहे, त्यानंतर शहरी परिवर्तन, शिक्षण, फिनटेक, लॉजिस्टिक्स, वस्त्रोद्योग आणि डिजिटल पायाभूत सुविधा असे वेगवेगळे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये म्हणजे नागपूर विभाग, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, MMR रिजन सगळीकडे आणि पुणे विभाग, सगळ्या विभागांमध्ये या ठिकाणी गुंतवणूक आली. आणि मला सांगताना विशेष आनंद वाटतो की यावेळी विशेषतः उत्तर महाराष्ट्रातनं नेहमी तक्रार असते, उत्तर महाराष्ट्राच्या 5ही जिल्ह्यांमध्ये, नंदुरबार सहित 5ही जिल्ह्यांमध्ये गुंतवणूक आली. आणि नंदुरबारमध्ये तर
अजून 3 लोकांनी तिथे, आता हे जे 10 लाख कोटी आहेत त्या 3 लोक, अजून 3 कंपन्या अशा आहेत की ज्या चर्चेत आहेत की ज्यांना नंदुरबारमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक करायची आहे. त्यामुळे सगळ्या भागामध्ये. आणि मग अजून काही गोष्टी त्याच्यामध्ये काहींनी म्हटलं की बाबा मग तुम्ही ते आमच्या लोढाजींच्या मुलासोबत एक करार आम्ही केला. त्याच्यावर खूप लोकांनी म्हटलं की लोढाजी तर तुमच्या मंत्रिमंडळातच आहे, इथेच बसून त्यांच्याशी करार का नाही केला. बरोबर आहे, इथे बसूनही करार करता आला असता त्यांच्यासोबत. पहिली गोष्ट तर आपल्यालाही कल्पना आहे की त्यांचे जे सुपुत्र आहेत हे काही केवळ त्यांचे सुपुत्र नाही, महाराष्ट्रातले आणि देशातले एक लिडिंग उद्योजक आहेत. यांच्यासोबत कशाचा करार आपण केलाय? आपण 1 लाख कोटीचा करार केलाय FDIचं गुंतवणूक इन डेटा सेंटर. आणि गुंतवणूक कोण करणार आहे? लोढांचं काम काय आहे? लोढांचं काम आहे जागा आणि सगळ्या व्यवस्था करणं, म्हणजे इलेक्ट्रिसिटी आणणं, पाणी आणणं, हे त्यांचं काम आहे. गुंतवणूक कोण करणार आहे त्या ठिकाणी? सगळे हायपर स्केलर्स गुंतवणूक करणार आहे. Amazon, STT, मायक्रोसॉफ्ट, NTT, म्हणजे जगातल्या ज्या सगळ्यात मोठ्या डेटा सेंटर कंपन्या आहेत त्या करणार आहेत. आणि म्हणून त्यांच्यासोबत करार केला. हा लोढांसोबतचा करार नाही आहे, लोढांनी त्यांच्या वतीनं केलेला करार आहे. या सगळ्या कंपन्यांची गुंतवणूक त्याच्यामध्ये आहे. एक पंचशीलचा देखील या ठिकाणी उल्लेख झाला. पंचशील जी पुण्यातली कंपनी आहे त्यांच्यासोबत तुम्ही करार केला. हा पंचशीलचा करार नाही आहे. पंचशील सोबत हा ब्लॅकस्टोनचा करार आहे, ज्याच्यामध्ये पुन्हा डेटा सेंटर आहेत. Amazon, मायक्रोसॉफ्ट, गुगल, मेटा आणि ओरॅकल हे गुंतवणूक त्या ठिकाणी करणार आहेत. आणि मग रहेजासोबत एक करार झाला ज्याच्यामध्ये GIC सिंगापूर आणि वॉर्बक पिंक्स हे त्या ठिकाणी गुंतवणूक करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे समजून न घेता जी काही टीका केली जाते की जणू काही आम्ही फिरायलाच त्या ठिकाणी गेलो आणि आता काहीतरी करायचं म्हणून काही कागदांवर सह्या करून आलो, असं नाही आहे. डावोस इज अ व्हेरी सिरियस बिझनेस आणि तो सिरियस बिझनेस करून आम्ही त्या ठिकाणून येतो. आणि म्हणून मला असं वाटतं बरं याच्यामध्ये आपण एक अजून गोष्ट बघितली पाहिजे, थेट परकीय गुंतवणूक. आता थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र क्रमांक 1 वर आहे आणि देशाची एकूण जेवढी थेट परकीय गुंतवणूक आहे त्याच्या 39% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात येते. बरं याच्यामध्ये MOU आणि थेट परकीय गुंतवणुकीत फरक काय आहे? MOU हा इरादा आहे आणि FDIचे जे आकडे येतात ते RBI झालेली गुंतवणूक म्हणजे आलेले पैसे सांगतात. म्हणजे हा वादा नाही आहे, हा इरादाही नाही आहे. प्रत्यक्ष जे पैसे देशामध्ये आले त्या वर्षामध्ये FDIच्या रूपानं ते सांगितलं जातं. त्याच्यामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण देशाच्या 39% गुंतवणूक येते. आणि म्हणून मला असं वाटतं की याही संदर्भात आता बेरोजगारीचा दर हा देखील आमच्या भास्कररावांनी मांडला, वडेट्टीवार साहेबांनी मांडला. अलीकडच्या काळामध्ये काय होतं की आम्ही विरोधी पक्षात होतो, आपण वृत्तपत्रांचा आधार घेतोच, पण जिथे डेटा सेट्स अवेलेबल आहे तिथे वृत्तपत्राचा आधार का घ्यावा? आता बेरोजगारीचा दर वगैरे याच्या सगळे स्टॅटिस्टिक्स मी तुम्हाला सांगतो. देशाची आर्थिक पाहणी जी असते त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मिळतात. सगळ्या कुठलं तरी पेपर छापतो, मला तर आश्चर्य वाटलं, महाराष्ट्रात बेरोजगारीचा दर 11.7%. कोणाच्याच काळामध्ये 11%पर्यंत 10%वर पोहोचलो नाही आपण बेरोजगारीच्या, कोणाच्याच नाही. इतकी बेरोजगारी कधीच महाराष्ट्रात नव्हती, नेव्हर इन स्टॅटिस्टिक्स. पण तरी देखील मी सांगतो की सातत्याने हा दर आपण खाली आणतो. आपण जर बघितलं तर बेरोजगारीचा दर 21-22 मध्ये 2021-22 मध्ये हा 4% होता. 23-24 मध्ये 3.3% तो खाली आणला आणि 2025 साली तो बेरोजगारीचा दर 3.1% आहे. म्हणजे आधीच्या वर्षांपेक्षा देखील कमी झालेला आहे, वाढलेला नाही आहे.
हा कमी झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं 11.7% वगैरे, आणि माझी म्हणजे माध्यमांना पूर्ण स्वातंत्र्य आहे, पण माझी त्यांनाही विनंती आहे की या सगळ्या गोष्टी थोडा समजून घेऊन आणि रिअल स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपण जर त्या ठिकाणी मांडल्या तर त्या अधिक योग्य असतात. आता आपण सरकारी नियुक्त्यांच्या संदर्भात देखील या ठिकाणी बोललं गेलं की तुम्ही किती नियुक्त्या केल्या. मला सांगताना आनंद वाटतो. मला विचारा तुम्ही 75,000 घोषित केलं होतं, किती झाल्या? महायुतीचं सरकार आल्यापासून 1,20,449 लोकांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. 1,20,449 आणि अजून काही नियुक्तीपत्र जे शिल्लक आहेत ते आता जेव्हा आम्ही पुढच्या 2 महिन्यात देऊ, हा आकडा 1.5 लाखापर्यंत जाईल. म्हणजे 75,000 सांगितलं होतं 2022 साली, आम्ही 1.5 लाखापर्यंत जातो. आणि पुन्हा आता नव्याने HR रिफॉर्म्स आम्ही सुरू केलेले आहेत, त्याच्यावर मी पुढे बोलीन. आणि त्यातनं एक नव्यानं भरतीचं जे सत्र आहे हे सत्र देखील आम्ही सुरू करणार आहोत. गडचिरोली स्टील हबच्या संदर्भात देखील या ठिकाणी सांगण्यात आलं. जवळपास आत्ता गडचिरोलीमध्ये जे काही आपले करार झाले आहेत त्यानुसार 2,61,839 कोटीची गुंतवणूक ही गडचिरोलीमध्ये होणार आहे. आणि त्यातनं 70,895 इतकी रोजगाराची निर्मिती होणार आहे. पण हे करत असताना अनेक वेगवेगळे विषय या ठिकाणी मांडले गेले. पहिल्यांदा तर आम्ही सांगितलंय की गडचिरोलीची जल, जमीन आणि जंगल या तिन्ही गोष्टीचं संवर्धन करून आपल्याला गडचिरोलीमध्ये विकास करायचा आहे. आणि म्हणून आपण गडचिरोलीमध्ये 5 कोटी झाडं लावण्याचा एक उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. एकूण सगळं जे काही आपण त्या ठिकाणी वृक्षतोड करू, कारण ती करावी लागेल, कारण 80% गडचिरोली मध्ये वृक्ष आहे, पण जिथे जंगल आहे तिथे आपण काहीच करत नाही. गैर जंगलाचा जो भाग आहे तिथे उद्योग जर पाहिजे असतील आणि तुम्हाला खाण जर खोदायची असेल तर तुम्हाला काही ना काही त्या ठिकाणी जागा रिकामी करावी लागते. पण त्याच्यामध्ये जे काही झाडं जातील, आम्ही असा विचार केला, आपली जबाबदारी आहे की त्याच्या 1,000-2,000 पट जास्त आपण झाडं त्या ठिकाणी लावले पाहिजे. म्हणून 5 कोटी झाडं लावण्याचा उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो, आजही तिथे जी गुंतवणूक झाली आहे या गुंतवणुकीमध्ये सर्व प्रकारच्या संधी स्थानिकांनाच आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. स्थानिकांना आज तुम्ही जाऊन बघू शकता, ज्यांची भरती झालेली आहे 90% लोक आदिवासी आहेत, दलित आहेत, ओबीसी आहेत. 90% आणि स्थानिक आहेत, बाहेरचे नाही आहेत. त्यांनाच प्रशिक्षण दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः गेलो होतो. एक ट्रायबल मुलगी होती, आदिवासी समाजाची मुलगी होती. तिने मला सांगितलं की मी इथे आली झाडू पोछा करण्याकरता, मला 13-14 हजार रुपये पगार होता. त्यानंतर इथेच ट्रॅक्टर चालवायला शिकली, व्हॅन चालवायला शिकली, 30,000 रुपयापर्यंत पगार गेला. आणि आता तीच मुलगी, आदिवासी मुलगी आमची, त्या ठिकाणी ट्रक चालवते आणि 53,000 रुपये तिला पगार आहे. तिथेच प्रशिक्षण घेतो. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण तिथला नक्षलवाद संपवू शकलो, कारण लोकांच्या मनामध्ये ही भावना आपण तयार करू शकलो की हा विकास तुमच्या करता आहे. आज आमच्या गोंडवाना विद्यापीठाने ऑस्ट्रेलियाच्या कर्टन विद्यापीठासोबत, जे मायनिंग मधलं जगातलं नंबर 1चं विद्यापीठ आहे, त्याच्यासोबत जॉईंट कोर्स चालू केला. 40 आमचे आदिवासी विद्यार्थी हे त्या ठिकाणी कर्टेन विद्यापीठामध्ये शिकायला गेलेले आहेत आणि मायनिंगचा त्या ठिकाणी इंजिनिअरिंग करतायत. आणि म्हणून आजही त्या ठिकाणी लोकांना दिग्भ्रमित करणं, आदिवासी संस्कृती संपून जाईल असं सांगणं, हा प्रयत्न चाललाय. पण हा प्रयत्न यशस्वी होणार नाही. गडचिरोलीच्या सामान्य माणसाला सोबत घेऊन, आदिवासी माणसाला सोबत घेऊन गडचिरोलीला स्टील सिटी बनवण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. यासोबत स्टार्टअपच्या संदर्भात देखील आपण
स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणाला मान्यता दिली आणि आता आपण जवळपास 146 पेक्षा जास्त इन्क्युबेटरचं जाळं या ठिकाणी तयार करतो. 3 व्हेंचर फंडच्या माध्यमातून फंड ऑफ फंड आपण तयार केलाय. जवळपास सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगाकरता 500 कोटी रुपयाच्या फंडची आपण व्यवस्था केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता देशाच्या स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये देशाचं स्टार्टअप हब बंगलोर नाही, देशाचं स्टार्टअप हब हैदराबाद नाही, देशाचं स्टार्टअप हब हे महाराष्ट्र आहे. देशातल्या रजिस्टर्ड स्टार्टअपमध्ये सर्वाधिक स्टार्टअप 20% ऑफ द कंट्री हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि त्याहीपेक्षा युनिकॉर्न म्हणजे ज्या स्टार्टअपने 3-4-5 वर्षामध्ये 8,000 कोटीपेक्षा जास्त व्हॅल्युएशन यांचं चाललं जातं. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मोठे मोठे उद्योगपती व्हायला 40-40 वर्ष लागायचे, पण स्टार्टअपमध्ये 4 वर्षात लोक त्या उद्योगपतींशी या ठिकाणी बरोबरी करतात. अशा पद्धतीनं देशामध्ये एकूण 119 युनिकॉर्न आहे. या 119 युनिकॉर्नपैकी 28 युनिकॉर्न आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर देशाच्या 25% जवळपास युनिकॉर्न किंवा त्यापेक्षा जास्त हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून स्टार्टअप कॅपिटल म्हणून आज महाराष्ट्राकडे आपण पाहू शकतो. मग आता अनेक गोष्टी आल्या. जयंतरावनी तर 3 इडियट्स मधला डायलॉग देखील आम्हाला एक सांगितला, पण जयंतराव त्यातला दुसरा डायलॉग आहे, डोंट वरी, ऑल इज वेल. ऑल इज वेल, ऑल इज वेल. बरं, मला हे समजत नाही जयंतराव, तुम्ही असाल, वडेट्टीवार साहेब असेल, येऊन जाऊन कुंभमेळ्यावर काय येतं? एवढा काय राग आहे तुम्हाला कुंभमेळ्याबद्दल? असं आहे की कुंभमेळा नाही त्रुटी नाही, त्याच्यावर इतका पैसा का खर्च होता असं तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं म्हणून सांगून देतो. कुंभमेळा हा दर 12.5 वर्षांनी येणारा हे जगातलं इनटेंजिबल हेरिटेज आहे. जगामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कुठल्याही फेथमध्ये अशा प्रकारचा मेळावा होत नाही जो कुंभमेळा होतो. आणि म्हणून ही एक आपली इनटेंजिबल फेथ आहे. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर कुंभमेळा एक असा आहे की ज्या ठिकाणी कोणी कोणाला जात विचारत नाही. हिंदू धर्मातले वेगवेगळे जे पंथ आहेत ते सगळे पंथ त्या ठिकाणी एकत्रित येतात, सगळ्या जातीचे लोक त्या ठिकाणी एकत्रित येतात. आणि हिंदूच नाही, अलीकडच्या काळात वेगवेगळ्या धर्मीय लोक देखील त्या कुंभमेळ्यामध्ये एकत्रित येतात. आणि मला असं वाटतं की आपण दुसऱ्या पद्धतीने जर बघितलं तर प्रयागराजमध्ये ज्यावेळेस आता कुंभमेळा झाला, म्हणजे आपण काही त्याचा गुंतवणुकीवर परताव्याचा रेशिओ बघत नाही, पण प्रयागराजला त्यांनी जेवढी गुंतवणूक केली ना त्यापेक्षा जास्त परतावा त्यांना मिळाला आणि तो परमनंट मिळत राहणार आहे. शेवटी या कुंभमेळ्यामध्ये आपण ज्या व्यवस्था करतो त्या काही कुंभमेळ्यापुरतं नाही आहेत. उदाहरणादाखल पैसा कशावर खर्च करतोय आपण? गोदावरी स्वच्छ करण्याकरता करतोय, STPs आपण तयार करतोय. गोदावरीमध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर आणि सगळ्या परिसरातलं एक थेंब देखील सिवेज गोदावरीत जाणार नाही, ते स्वच्छ करून जाईल. आता हे काय फक्त कुंभमेळ्याला याचा फायदा आहे का? पर्यावरणाकरता जे आपल्या उपाययोजना त्यातली प्रमुख उपाययोजना आहे. कुंभमेळ्याकरता आपण रस्त्यांचं रुंदीकरण करतोय, आपण रिंग रोड तयार करतोय, तिथलं नवीन एअरपोर्ट आपण तयार करतोय. हे झाल्यामुळे भविष्यात या सगळ्या व्यवस्थांमुळे जे काही धार्मिक पर्यटन आहे किंवा इतर प्रकारचं पर्यटन आहे त्याच्याही नकाशावर आज तुम्ही बघा, अयोध्येतल्या मंदिरामुळे आणि काशी विश्वनाथच्या मंदिराचा कॉरिडॉर झाल्यामुळे 10 कोटी लोक झाले. 10 कोटी. अर्थव्यवस्था बदलून गेली राज्याची. म्हणजे आता समजा तो सगळा कॉरिडॉर जो काही अयोध्येचा तयार झाल्याचं मला माहित नाही, 1000, 2000, 3000 कोटी लागले असतील, पण त्यांनी अर्थव्यवस्था बदलून गेली. त्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जायला लागले. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे काही आपण कुठे
पैसे उचलून काहीतरी अशा गोष्टी करतो की ज्या त्या क्षणी संपणार आहेत, अशा गोष्टींवर फार कमी खर्च असतो. ज्या शाश्वत विकासाच्या व्यवस्था आहेत, जसं आम्ही हा निर्णय केला की आता कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे आपण रस्ते करतो आहोत ते आपण 12 वर्षापूर्वी देखील केले होते, त्यानंतर 2दा पुन्हा केले, तर यावेळेस ते आपण कॉन्क्रीटचे करू. म्हणजे 40 वर्ष आपल्याला 30 वर्ष आपल्याला त्या रस्त्यांकडे पाहावं लागणार नाही. अशा दृष्टीनं एक शाश्वत शहर हे कुंभमेळ्याच्या माध्यमातून आपण तयार करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, शेवटी आपल्या प्रायोरिटीज असतात, ही जास्त महत्वाची का ती जास्त, सगळ्याच महत्वाच्या आहेत, पण ही पण महत्वाची प्रायोरिटी आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज एका कुंभमेळ्याने युपीचं ब्रँडिंग संपूर्ण जगामध्ये झालं, संपूर्ण जगात झालं. आणि आपल्यालाही नाशिक कुंभमेळ्यातनं जगामध्ये महाराष्ट्राचं ब्रँडिंग करायचं आहे. त्या दृष्टीनं हा कुंभमेळा नीट झाला पाहिजे, व्यवस्था नीट राहिल्या पाहिजेत, सोयी नीट करता आल्या पाहिजेत, क्राऊड मॅनेजमेंट नीट झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहेत. कारण शेवटी आपण म्हणतो महाराष्ट्र संतांची भूमी आहे, जशी ही वीरांची भूमी आहे तशी संतांची भूमी आहे. आणि मग या ठिकाणी आपली संस्कृती आणि महाराष्ट्र धर्म हा आपल्याला निश्चितपणे जोपासला पाहिजे. आता एक अजून आमच्या भास्कररावांनी जोरदार तिथे आरोप करत आमच्यावर त्या ठिकाणी हिंदी सक्तीचा विषय आणला, हिंदी सक्तीचा. आता या संदर्भात वस्तुस्थिती मांडली गेली पाहिजे. काय आहे ती? 21 सप्टेंबर 2000 म्हणजे जेव्हा न्यू एज्युकेशन पॉलिसी आली, न्यू एज्युकेशन पॉलिसी आल्यानंतर त्यावेळेस माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते. 21 सप्टेंबर 2020ला मुख्यमंत्री महोदयांनी तज्ज्ञ समिती नियुक्त करण्याचा निर्णय घेतला या संदर्भात. आणि 16 ऑक्टोबर 2020ला राज्य सरकारने डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेब यांच्या अंतर्गत एक GR काढून एक टास्क फोर्स तयार केला. या समितीत कोण कोण होतं? तर विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष सुखदेव थोरात साहेब होते, कुलगुरू पेडणेकर होते, SNDTच्या कुलगुरू शशिकला वंजारी होत्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्रमोद येवले होते, माजी कुलगुरू डॉक्टर राजन वेळुकर होते, माजी कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ होते, प्रोफेसर GD यादव होते, माजी आपले DY पाटीलचे कुलपती विजय पाटील होते, श्री नितीन पुजार होते, डॉक्टर अभय वाघ होते, निरंजन हिरानंदानी होते, भारत आहुजा होते, देवीदास गोल्हार होते, सिनेट सदस्य मिलिंद साटम होते, शिक्षण तज्ज्ञ अजित जोशी होते. आणि हे नाव मी मुद्दाम सांगतो की हे महत्त्वाचं नाव आहे. शिवविद्या प्रबोधिनीचे संस्थापक विश्वस्त विजय कदम, जे म्हणजे आपल्या उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेचे उपनेते देखील आहेत, तेही या कमिटीमध्ये होते. आणि उच्च शिक्षण संचालक धनराज माने असे लोक या कमिटीमध्ये होते. अशी 18 लोकांची कमिटी होती. म्हणजे आता कमिटीमध्ये काही आपण त्यांची आडनावं पाहण्याचं कारण नाही, तरी 16 लोक त्यातले मराठी होते या कमिटीमध्ये. आणि मग 14 सप्टेंबर 2021 रोजी या समितीने माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना 101 पानाचा अहवाल सादर केला. त्याचे फोटो माझ्याजवळ आहेत, त्याचं ट्विट देखील महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे, अहवाल स्वीकारतानाचा फोटो त्याच्यामध्ये आहे. आणि मग त्यानंतर त्याच्यावर माननीय उद्धवजींनी निर्देश दिले की समितीने सादरीकरण केले आणि शिफारसी सूचनांची त्वरित अंमलबजावणी करण्याची कारवाई राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येईल असे त्या ठिकाणी सांगितलं. आणि तो फोटो आहे, त्या फोटोमध्ये अनेक लोक आहेत, म्हणजे संजय राऊत साहेब देखील दिसत आहेत. 15 सप्टेंबर 2021ला या ठिकाणी त्याची बातमी वगैरे आहे, जाऊ द्या त्याच्यात. त्याच्यावर मग माननीय मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले, बदलत्या काळात डिजिटल शिक्षण, परदेशी भाषांचे शिक्षण आवश्यक आहे, त्यामुळे या शिफारसीप्रमाणे लवकरात लवकर अंमलबजावणी करून महाराष्ट्राला शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीपथावर ठेवण्यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येतील. किती चांगलं त्यांनी सांगितलं. आणि मग आता अहवाल काय सांगतो, म्हणजे माझ्याकडे आहे सगळं, कॉपीज ठेवली आहे मी, आणि मग पुढची सगळी कॉपी आहे ती बाजूला ठेवून देतो. तर हा अहवाल काय सांगतो, मग या अहवालामध्ये एक भाषेचा उपगट होता. बरं, या उपगटामध्येही म्हणजे ज्यांना त्रिभाषा सूत्र वगैरे सगळं ठरवायचं होतं, या उपगटामध्ये कोण होतं? शिवविद्या प्रबोधिनीचे संस्थापक विश्वस्त
आणि बाळासाहेब ठाकरे IAS अकॅडमीचे श्री विजय कदम, जे अर्थातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते आहेत. आता शिफारस काय आहे? मुद्दा क्रमांक 8.1, इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी. पहिली पूर्ण ऐका, अजून पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून मग बघा मला पूर्ण. इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी. 1ली ते 12वी असे 12 वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील तर त्याला इंग्रजी भाषेची जाण येईल आणि आवश्यक पुस्तके वाचता येतील. अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि अन्य तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमाकरता ते सज्ज असतील. उच्च शिक्षण संस्थांमधून मराठीतून शिकवण्याला प्राधान्य द्यावेच लागेल, पण त्याचवेळी इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून ते 12वी पर्यंत सक्तीची करण्यात यावी. पूर्ण एक अरे मी आहे ना बाबा, थांबा ना. कृपया सगळे शांतता ठेवा. ते डिस्टर्ब होणं साहजिक आहे. तुम्ही कशाला डिस्टर्ब होताय? ते आपले हा नाही. तर त्यावेळी मग पुन्हा सांगतो, इंग्रजी व हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून 12वी पर्यंत सक्तीची करण्यात यावी. आवश्यकता भासत असेल तर महाविद्यालयीन शिक्षणाच्या 3 किंवा 4 वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्येही इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करावी. आता अहवाल स्वीकारला की नाही स्वीकारला हा प्रश्न आहे की नाही? आता अहवाल होता, बरोबर आहे. 14 सप्टेंबर. आता मी जयंतरावांना विचारतो, सगळ्यात सिनियर असल्यामुळे. जयंतराव, अहवाल स्वीकारायचा असेल तर कोण स्वीकारेल? मंत्रिमंडळ ना, दुसरं तर कोणी नाही स्वीकारू शकत. 14 सप्टेंबर 2021 रोजी हा अहवाल सादर झाल्यानंतर तो 20 जानेवारी 2022 रोजी मंत्रिमंडळापुढे आला. आता त्याचं इतिवृत्त मी घेऊन आलोय. आणि नाही असं नाही. विषय क्रमांक 5 विषय क्रमांक 5 डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल अवलोकनार्थ सादर. सदर धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी कार्यगट स्थापन. समितीच्या शिफारसीनुसार प्रस्तावित कारवाईस मान्यता. सही कोणाची आहे? ही घेऊन आलो सही. आदित्यजी तर नक्की सांगतील ही सही कोणाची आहे. कोणी असू द्या ना, मंत्र्याचं काही अस्तित्व नसतं मुख्यमंत्री असताना. नाही, जे खरं आहे ते खरं आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आनंदित होताय, पण मी सत्य तुम्हाला सांगतो की जेव्हा एखाद्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री असतात त्यावेळेस मुख्यमंत्रीच सर्वेसर्वा असतात, इतर कोणी नसतो. मी जेव्हा उपमुख्यमंत्री होतो, तर मी जरी उपमुख्यमंत्री होतो तरी एकनाथ शिंदे साहेबच सर्वेसर्वा होते आणि त्यांच्या अंदरच मी काम केलेलं आहे. तर पुन्हा एकदा, त्यामुळे डिस्टर्ब होऊ नका. त्यामुळे ही सही कोणाची आहे? बरं, ते सोडून द्या. नाही, इथे संपत नाही. एक मिनिट असं नाही. थांबा जरा. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या आठवड्यात मिनिट्स फायनलायझेशनला येतात. पहिले आपण मान्यता देतो, मग काही आपलं राहिलं असेल, चुकलं असेल तर सुधारण्याची आपल्याला संधी असते. ती संधी आपल्याकडे होती. ती संधी परत बघा तुम्ही. तीच सही आहे. मिनिट्सवर सही आहे. म्हणजे काय स्वीकारलं राज्याने हे लक्षात घ्या. आणि या राज्यामध्ये
भुजबळ साहेब तुम्ही तर इतके सिनियर आहात, सगळ्यात सिनियर आहात, 85 पासून आहात. मंत्रिमंडळापेक्षा मोठा कोणीही नाही, मुख्यमंत्री नाही. ते मंत्रिमंडळ काय स्वीकारताय? इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासूनच 12वी पर्यंत सक्तीची करण्यात यावी ही शिफारस माननीय उद्धवजी ठाकरेंच्या मंत्रिमंडळाने स्वीकारली. आता त्याचे पुढे जाऊन सांगतो, एकदा मंत्रिमंडळाने एखादी गोष्ट स्वीकारल्यानंतर GR काढण्याकरता मंत्र्याकडे जातं का? नाही जात. एकदा, कारण मंत्रिमंडळामध्ये GR सहित आपण मान्यता देतो, त्यानंतर त्याची कारवाई खाली होते सगळी. तशा पद्धतीनं तुम्ही जे काढलं होतं, आमचं सरकार आलं तरी ते आमचे अधिकारी कदाचित हुशार असतील, त्यामुळे त्यांनी 1ली ते 12वी असं कुठेही सक्तीचं काढलं नाही. त्यांनी 1लीपासनं हिंदी शिकवण्यात यावी याचा आधार घेऊन त्रिभाषा सूत्राचा GR काढला. आणि आम्हाला काय ठोकला, म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतो की सगळं आपण करून, म्हणजे करून सरून भागले आणि देवपूजेला लागले. नाही ते करू ना आपण, नाही नक्की करू. मला सांगायचं एवढंच आहे की बरं, पुन्हा त्याच्यावर आमचे राजसाहेब त्यांच्यासोबत गेले आणि दोघांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसांमुळे. मला याचा आनंद आहे. या सभागृहाच्या आपल्या कामकाजातही आलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसांमुळे 2 भाऊ एकत्रित आले. याचं क्रेडिट मला घ्यायचं आहे, मी त्याच्याबद्दल आनंदी आहे. पण सगळं करायचं तुम्ही आणि ठोकायचं आम्हाला. काही गोष्टी या दालनाच्या तिथल्या चर्चेच्या असतात. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, या राज्यामध्ये सक्तीची, आमच्या राज्यात तुम्ही काही निर्णय घ्या, आमच्या राज्यामध्ये सक्तीची फक्त मराठी. इतर ज्या भाषा शिकल्या पाहिजेत, त्या कुठल्या वर्गातनं घ्यायच्या, कशा घ्यायच्या. एक गोष्ट आपण लक्षात ठेवा की बहुभाषिक असणं हे महत्त्वाचं असतं. वेगवेगळ्या भाषा शिकल्याने मेंदूचा विकास देखील जास्त होतो, जगामध्ये आपण रेलेव्हंट राहतो. नाही असं आहे, नाही प्रश्न तो नाही, कोणी कुठल्या शाळेत शिकावं. म्हणजे आता राज्यातल्या मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडत असल्याबाबत आता हा प्रश्नच आहे ना. म्हणजे हा मी मलाही विचारला पाहिजे, तुम्हालाही विचारला पाहिजे, यांनाही विचारला पाहिजे. आपण सगळे आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत शिकवतो आणि इथे आपण सगळे चर्चा करतो मराठी शाळा बंद पडतायत. हा प्रश्न आहे ना. याच्या पाठीमागे नुसतं आपली भावना असून फायदा नाही आहे. जोपर्यंत आपण, आणि म्हणून मी पुन्हा पंतप्रधानांचा आभार मानेन की पहिल्यांदा माननीय पंतप्रधान मोदयांनी इंजिनिअरिंग मेडिकल पासून सगळं शिक्षण मातृभाषेत घेण्याची तरतूद केली. नाहीतर मग कशाला कोणी मराठी शिकेल, कशाला कोणी आपली मातृभाषा शिकेल. आणि म्हणून हे जे काही हे आकडे इतक्या कॉन्फिडेंटली येतात कुठून मला समजत नाही. 2000 मराठी शाळा बंद करणार, 65,000 मराठी शाळा बंद पडल्या, मी आकडेवारीच घेऊन आलोय. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याकडे ज्या काही शाळा होत्या त्या शाळांचा जर आपण एक विचार केला तर त्या शाळा कुठेही बंद पडलेल्या मला दिसत नाही. मराठी शाळा थोड्या काही बंद पडल्या असतील, पण एकूण आपण जर बघितलं तर आजही आमच्याकडे 84% शाळा ज्या आहेत या मराठी माध्यमाच्या आहेत. आणि या शाळांमध्ये एकूण 70% विद्यार्थी हे आमचे शिकतायत. जवळपास 16,000 शाळा त्यातल्या अर्थसहाय्यित आहेत, स्वयं अर्थसहाय्यित आहेत. आणि इंग्रजी शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये 65 लाख विद्यार्थी या ठिकाणी शिकतायत. आपला प्रयत्न आहे शेवटी
मराठी शाळा ज्या आहेत या मराठी शाळांसोबत आपण मागे आपल्या सरकारने निर्णय घेतला की इंग्रजी देखील आपण शिकवू, जेणेकरून लोक मराठी शाळेतनं बाहेर पडणार नाहीत. पण मी तुम्हाला एक सांगतो की थोडा जर प्रयत्न केला तर मागच्या काळात, आणि आता पुन्हा मी तुम्हाला दाखवून देईल, मागच्या काळामध्ये मला आठवतं 2017-18 साली याच सभागृहात मी सांगितलं होतं जवळपास 50,000 मुलं खाजगी शाळा सोडून जिल्हा परिषदेच्या शाळेत परत आले होते. त्यामुळे आपण जर आपल्या शाळांचा दर्जा नीट ठेवला तर आजही लोकांची आपल्या शाळेमध्ये येण्याची इच्छा आहे. पण हे जे काही 2,000 मराठी शाळा बंद करणार, 65,000 मराठी शाळा बंद पडल्या वगैरे जी आकडेवारी आलेली आहे ही पूर्णपणे कपोल कल्पित अशा प्रकारची आकडेवारी आहे. सीमावादाच्या संदर्भात देखील या ठिकाणी विषय आला. खरं म्हणजे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी आता याच्या इतिहासात जाणार नाही. हे काही सीमावाद युती सरकारच्या काळात सुरू झाला की 1-2 वर्षात चालू झाला असं नाही आहे. याला एक इतिहास आहे. आणि सीमावाद एक असा आहे की ज्याच्यावर आपल्या सगळ्यांचं मत एक आहे. आपल्यापैकी कोणाचे दुमत नाही याच्यामध्ये. आपल्याला कल्पना आहे एक मोठा लढा या संदर्भात उभारला गेला. अनेक या सदनातले सदस्य भुजबळ साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, हे देखील त्या काळामध्ये जेलमध्ये गेले त्याच्यामध्ये. त्यामुळे जी काही त्याची आपण समिती तयार केलेली आहे त्या समितीने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपण केल्या, सगळा अभ्यास पुरवला, त्यांना जे काही द्यायचं होतं ते दिलं, जे आपल्याला वकील सांगितले ते वकील आपण त्या ठिकाणी उभे केले. आता दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा 3 वेळा असं झालं की जेव्हा ही केस लागते 3 जजपैकी किमान एक जज एक तर महाराष्ट्रातला असतो नाही तर कर्नाटकातला असतो. आणि या केसचा नियम असा आहे की हे त्यांच्या तत्वांप्रमाणे 3ही जज हे कर्नाटक किंवा महाराष्ट्रातले नको, नाहीतर मग काहीतरी बायस तयार होईल. आणि म्हणून सातत्याने हा दावा लावून घेण्याकरता आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की आपण बऱ्याचशा योजना चालवतो. जयंतरावनी काही मागणी देखील केली, काही जागा वाढवल्या पाहिजे. जरूर त्याचा विचार आपण करू आणि त्या जागा सीमावर्ती भागातल्या लोकांकरता कशा वाढवता येतील याचा प्रयत्न आपण करू. शेतकऱ्यांच्या संदर्भात देखील अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. आणि मग हे सांगितलं की तुम्ही जो काही 1 रुपयात पीक विमा आहे ती पद्धत बदलली. खरं आहे, आम्ही बदलली. तर आम्ही पहिला प्रयोग केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की 1 रुपयात पीक विमा आहे म्हणून अनेक लोक 3-3, 4-4 ठिकाणी विमा काढत होते. बीडची केस तर आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी जमीनच नव्हती त्या ठिकाणचे विमे काढले गेले. आणि म्हणून आपल्या असं लक्षात आलं. आणि दुसरं, ही जी काही पद्धती होती या पद्धतीमध्ये पहिल्या ट्रिगरवर 25% पैसे मिळायचे. आणि ते 25% पैसे मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्याला असं वाटायचं की आता मला पूर्ण पैसे मिळणार आहे. आणि मग लक्षात यायचं की सेकंड आणि थर्ड ट्रिगरच नाही. आणि त्यामुळे 25%वरच त्याची बोळवण व्हायची. आणि म्हणून ही एकूण जी काही पद्धत होती ही पद्धत ट्रिगरची ही शेतकऱ्याच्या हिताची नाही हे लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी ती पद्धत बदलली. नवीन पद्धतीमध्ये आपण आलो. नवीन पद्धतीची विमा पद्धत आपण केली. आणि काही ॲश्युरन्स पद्धतीमध्ये देखील आपण गेलो. आणि त्या पद्धतीनं आपण आज आपल्या शेतकऱ्यांना मदत करतोय. आणि मला सांगितलं पाहिजे की मागच्या वर्षी ज्यावेळी आपल्या शेतकऱ्यांवर संकट आलं त्यावेळी आपण आपल्या शेतकऱ्यांना जे रोख पैसे दिलेले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये ते 15,472 कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, पीडित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण दिलेले आहेत. आणि म्हणून आणि डीबीटीच्या माध्यमातून दिले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी जिथे अडचणीत आहे आणि कर्जमाफीच्या संदर्भातही आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही समिती तयार केलेली आहे, त्याचा अहवाल अपेक्षित आहे. आणि आम्ही कर्जमाफीच्या संदर्भात जे काही आश्वासन दिलेलं आहे ते उचित वेळी आम्ही पूर्ण करणारच आहोत. त्या संदर्भात आमचा प्रयत्न असा आहे की आपण ही कर्जमाफी देत असताना मागच्या अनेक कर्जमाफ्यांमध्ये जे आपल्या लक्षात आलं की बँका चुकीच्या पद्धतीचे अकाउंट देतात, जुने अकाउंट्स काढून आपल्याकडनं पैसे घेऊन घेतात. आता आपण ॲग्रीस्टॅक म्हणजे 100%
शेतकऱ्यांचं आपण त्या ठिकाणी नोंदणी, त्यांच्या जमिनीची नोंदणी, त्यांच्या सातबाराचा सगळा अहवाल अशा पद्धतीनं आपण एक शेतीचा डिजिटल रेकॉर्ड तयार केलेला आहे. आता हा शेतीचा डिजिटल रेकॉर्ड आधार आणि आधार आपल्याला माहिती आहे की कर्जाचं अकाउंट आधार सीडेड आहे. अशा सगळ्या गोष्टी एकत्रित घेऊन आपल्याला या सगळ्याचा विचार करावा लागेल, जेणेकरून जो खरा गरजू आहे त्याला त्या ठिकाणी कर्जमाफी मिळाली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी खरेदी देखील केलेली आहे आणि आता मका खरेदीमध्ये आपलं टार्गेट वाढवून दिलेलं आहे. आपला प्रयत्न आहे आता धान खरेदीची टार्गेट आपण वाढवून घेतो आहोत, त्याही संदर्भात आपलं बोलणं चाललेलं आहे. एक प्रश्न विचारला की तुम्ही मागेल त्याला कृषी पंपाची घोषणा केली होती, किती लोकांना पंप दिले? मला सांगताना आनंद वाटतो की आत्तापर्यंत जी मागणी आलेली आहे त्या मागणीपैकी 85% लोकांना पंप ऑलरेडी आपण देऊन टाकले. आणि साधारणपणे आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळात एकदा पैसे भरले की 2-2, 3-3 वर्ष पंप मिळत नव्हते. 2 महिन्यामध्ये आपण पंप त्या ठिकाणी देतो, 2 महिन्यामध्ये. आणि आता आपली गती किती आहे तर आपण जर विचार केला तर 2004 ते 2019 15 वर्षाचा कालावधी आपण जर बघितला तर त्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण 14,74,000 पंप बसवले. 14,74,000 15 वर्षाच्या कालावधीत. आणि 2022 ते 25 2.5-3 वर्षामध्ये आपण किती पंप बसवलेत? 3 वर्षात बसवले 10,63,000. 15 वर्षात 14,74,000 आणि 3 वर्षामध्ये 4 वर्ष 3.5 वर्ष समजा 3.5 वर्षात 10,63,000. त्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे आपण तर आता एका महिन्यामध्ये 50,000 पंप बसवण्याचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंदणी ही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मला हे सांगितलं पाहिजे की आता ॲव्हरेज 40,000 पंप पर मंथ आपण त्या ठिकाणी लावतो. MSCDCLचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. कुसुंबीचं, मेडाचं 2,80,000 पंप लागलेत. फक्त 33,000 पंप हे त्या ठिकाणी बाकी आहेत. आणि आपण जी काही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वीज बिल सवलत दिलेली आहे त्याच्या अंतर्गत मागील हे जे सरतं वर्ष आहे या सरत्या वर्षामध्ये वीज बिलाच्या सवलतीपोटी राज्य सरकारला 23,000 कोटी रुपयाचा खर्च आला आहे. 23,000 कोटी म्हणजे हे 23,000 कोटी रुपयेचे जे विजेचे बिल आहेत ते आपण माफ केलेले आहेत. जे शेतकऱ्याकडनं वसूल झाले असते ते आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माफ करण्याचं काम केलं आहे. आज खरं म्हणजे त्याची सगळी माहिती देऊन मी आपला वेळ घेणार नाही. आज सिंचनाच्या क्षेत्रामध्ये देखील राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 यामध्ये महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य हे बेस्ट स्टेट म्हणून, सर्वोत्तम राज्य म्हणून आपल्याला केंद्र सरकारने त्या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. आणि त्याचसोबत आपल्याच राज्यातली कानिफनाथ पाणी वापर संस्था नाशिक याला 2य क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे संस्थात्मक कॅटेगरीतनं. आणि महानगरपालिका कॅटेगरीतनं नवी मुंबई महानगरपालिकेला सर्वोत्कृष्ट शहर स्थानिक संस्था अशा पद्धतीचं पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि एकूणच सिंचन आणि पाणी वापर याच्यामध्ये महाराष्ट्र देशातलं बेस्ट राज्य म्हणून महाराष्ट्राला केंद्र सरकारने हा पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे. आज मी मगाशी सांगितलं की राज्याने ई कर्करोग धोरण देखील या ठिकाणी तयार केलं आणि त्याच्यामध्ये त्रिस्तरीय N1, L2 आणि L3 अशा आपण उपचार सेवा तयार करतो महाकेअर फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कॅन्सरची व्यवस्था ही आपण उभी करणार आहोत. काही मुद्दे काही सदस्यांनी देखील मांडलेले आहेत. मी थोडक्यात जेवढ्या मुद्द्यांचा आढावा घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये भास्कररावांनी इंदू मिलच्या स्मारकाच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित केला होता.
आता याच्यामध्ये स्ट्रक्चरल कामं 100% पूर्ण आहेत, प्रवेशद्वार इमारत 96% पूर्ण आहे, व्याख्यान वर्ग 98% पूर्ण आहे, ग्रंथालय 99% पूर्ण आहे, प्रेक्षागृह 92% पूर्ण आहे आणि आता 230 फुटाचं पर्यंत पुतळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि यावर्षी 400 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी सुरू आहे. गिरणी कामगारांच्या घराच्या संदर्भातला एक विषय सुनील प्रभूंनी मांडला होता, तर त्याही संदर्भात 13,453 सदनिकांचं काम आपण पूर्ण केलेलं आहे आणि आता मागच्या काळामध्ये मुंबईच्या आसपास जे घरं आपण गिरणी कामगारांना देणार होतो त्या संदर्भातली एक मोठी स्कीम मंजूर झाली आहे. लवकरच त्याचं भूमिपूजन आपण करणार आहोत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात जी काही घरं आहेत ती घरं त्या ठिकाणी मिळतील. एक केंद्र सरकारच्या जमिनीवरच्या झोपड्यांच्या संदर्भात विषय मांडण्यात आलेला होता. त्या संदर्भात काही ठिकाणी आपल्याला आता NOC मिळते आहे, काही ठिकाणी NOC मिळवण्याचा प्रयत्न आपण करतो. त्यासोबत आता जे जशी येतील तसे सांगतो. एक विषय युवा प्रशिक्षण हा विषय आला होता. ज्यावेळी आपण हा प्रशिक्षणाचं धोरण घोषित केलं होतं त्याचवेळी आपण सांगितलं होतं की 11 महिन्याकरता प्रशिक्षण आहे आणि म्हणून आपण साधारणपणे आपल्या मुलांना कुठेही नोकरीला गेले तुमच्याकडे काय अनुभव आहे हा विचारला जातो आणि असा अनुभव नसल्यामुळे त्यांना नोकऱ्या मिळत नाही. म्हणून जवळपास लाखभर मुलांना आपण वेगवेगळ्या विभागांमध्ये 11 महिने काम दिलं आणि त्यांना सर्टिफिकेट दिलं की हे काम यांनी केलं आहे. ते कुठे नोकरीला जातील तर त्यांच्याकडे एक राज्य सरकारमध्ये काम केल्याचं सर्टिफिकेट असेल. पहिल्याच दिवशी आपण क्लिअर कट सांगितलं होतं कोणालाही आपल्याला बॅकडोर एंट्री देता येणार नाही. त्यामुळे प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर त्यांना दुसरीकडेच नोकरी पाहावी लागेल. त्यामुळे त्या संदर्भात मला असं वाटतं की कुठलंही कन्फ्युजन असू नये. कोणीतरी सांगितलं, मला वाटते भास्करराव बोलले की आमच्याकडे काहीतरी रेकॉर्ड आहे, तर माझ्याकडे नक्की तो रेकॉर्ड पाठवा तुम्ही किंवा ती काही क्लिप आहे. ज्या मंत्र्यांनी म्हटलं असेल की यांना परमनंट करतो त्या मंत्र्याचा प्रस्ताव राज्यपालांकडेच पाठवतो. नाही, त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं भाषण आहे आमच्याकडे की मंत्र्यांनी सांगितलं की परमनंट करतो म्हणून सांगितलं. त्यानंतर एक विषय वडेट्टीवार साहेबांनी दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचा केला होता. 24-25 मध्ये 767 रोजगार मेळावे आयोजित केले. या मेळाव्याला 7,273 उद्योजक होते, 1,27,357 उमेदवार होते. त्यापैकी 38,512 उमेदवारांची नोकरी करता निवड झाली. 2025-26 मध्ये 372 रोजगार मेळावे आयोजित करण्यात आले. त्यामध्ये 2,669 उद्योजक होते, 1,29,657 उमेदवार होते. त्यापैकी 24,101 लोकांची नोकरी करता निवड करण्यात आली. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भात आपण जर बघितलं तर हे अतिशय यशस्वी होत आहेत. जयंतरावनी एक मुद्दा विद्यार्थी संरक्षण मानदंड तक्रार निवारण धोरणाच्या संदर्भात केला होता, मानसिक आरोग्याच्या संदर्भात. तर या संदर्भात महाराष्ट्र विद्यार्थी संरक्षण आणि मानसिक कल्याण धोरण 2025 बाबतचा अहवाल शासनाने स्वीकारला आहे. सर्व विद्यापीठांना विद्यार्थ्यांच्या आत्महत्या रोखण्याकरता उपाययोजना करण्यासाठी आणि त्यांच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देण्यासाठी त्या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात एक टास्क फोर्स देखील तयार करण्यात आलेला आहे आणि तो टास्क फोर्स आता प्रत्येक विद्यापीठाने काय काय कारवाई केलेली आहे या संदर्भातली माहिती हा टास्क फोर्स देतोय. आझमी साहेबांनी यंत्रमागाच्या वीज दराच्या संदर्भात सांगितलं, तर मला सांगताना आनंद वाटतो की आपण वीज दर जो आहे त्याच्यातली सवलत आपण कायम ठेवलेली आहे. 27 अश्वशक्तीपेक्षा कमी याला आपण प्रति युनिट जी सबसिडी देतोय ती ₹4.77 आहे. 27 अश्वशक्तीपेक्षा जास्त पण 201 अश्वशक्तीपेक्षा कमी याला ₹4.15 आपण सवलत देतोय आणि 201 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीचे यंत्रमाग ग्राहक आहे त्यांनाही
₹2 सवलत देतोय, या पाठीमागे जवळपास 1,894 कोटी रुपये आपण सवलत ही त्या ठिकाणी दिलेली आहे. उमेद मॉलच्या संदर्भात अनेक लोकांनी विषय उपस्थित केला. या संदर्भातला निर्णय झालाय. पहिल्या टप्प्यामध्ये पुणे विभागात सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, कोकण विभागात रत्नागिरी आणि ठाणे म्हणजे खेड आणि अंबरनाथ, नाशिक विभागात जळगाव, छत्रपती संभाजीनगर विभागात बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या ठिकाणी, अमरावती विभागात यवतमाळ आणि अकोला आणि नागपूर विभागात वर्धा आणि नागपूर या जिल्ह्याचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात इथे आपण यावर्षी सुरू करतो. पुढच्या टप्प्यात सगळे जिल्हे जे आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. रेशीम उद्योगाच्या संदर्भात देखील माहिती मी संबंधित सदस्यांना कळवून देईन. दुसरं, शिष्यवृत्तीच्या संदर्भात या ठिकाणी सांगितलं की त्याचा लाभ मिळत नाही, म्हणून मी सांगतो 23-24 मध्ये उच्च शिक्षणाच्या ज्या काही आपल्या सवलती आहेत यात जेवढ्या लोकांनी अर्ज केला त्यापैकी 95.58% लोकांना आपण रक्कम वितरित केली. 24-25 मध्ये 91.89% लोकांना आपण वितरित केली. या वर्षीचं वितरण आता चाललेलं आहे. त्यानंतर आपण जर आपली दुसरी बघितली योजना, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना आणि राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना, 23-24 मध्ये 98% विद्यार्थी आणि 24-25 मध्ये 96% विद्यार्थ्यांना म्हणजे ज्यांनी मागणी केली त्यांना त्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी शिष्यवृत्ती मिळाली आहे. यावर्षी ही 52% आतापर्यंत मिळाली आहे, पण आपण 90%च्या वरच त्या ठिकाणी जाऊ. त्यानंतर निर्वाह भत्त्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे, त्यामुळे आता हे सगळं सांगत नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की जी शिष्यवृत्ती आपण या ठिकाणी कबूल केलेली आहे ती शिष्यवृत्ती आपण निश्चितपणे पूर्ण केलेली आहे. एक विषय एसीबीच्या संदर्भात देखील आला आणि मग सांगितलं जातं की महाराष्ट्र त्याच्यात नंबर 1 आहे वगैरे. मुळामध्ये आपल्या राज्यामध्ये आपण 0 टॉलरन्स पॉलिसी ठेवलेली आहे. सर्वात जास्त छापे एसीबीचे महाराष्ट्रामध्ये आपण मारतो, सगळ्यात जास्त, आणि हे चालूच राहणार आहे. कारण तक्रार आली तर त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आणि व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करायची. मग कोणीतरी मांडलं की मंत्र्याला अधिकार आहेत की नाही, मंत्र्याच्या कार्यालयामध्ये कसं करता. माझ्याही कार्यालयातल्या एखाद्या व्यक्तीची तक्रार आली तर मला न विचारता एसीबी कार्यालयामध्ये जाऊन त्याला ट्रॅप करू शकतो. एसीबीला तो अधिकार आहे, आम्ही तो अधिकार दिलेला. त्यामुळे मंत्री गैरमंत्री कुठलंही डिस्क्रिमिनेशन नाही. एसीबीची कार्यपद्धती आपल्याला माहिती आहे. एसीबी राज्यातलं एक स्वतंत्र युनिट आहे. या युनिटमध्ये तक्रार आल्यानंतर त्यांच्या व्हेरिफिकेशनच्या पद्धती आहेत. त्या पद्धतीत त्यांना प्राथमिक जर तथ्य आढळलं तर ते ट्रॅप करतात. हा ट्रॅप आणि यातली पुढचीही कारवाई त्यांना कुठल्याही मंत्र्याची, गृहमंत्र्याची, कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही, त्याची गरज देखील नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण हे करतो. एक मी हे सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात HR रिफॉर्म्स आपण सुरू केलेले आहेत. याच्यामध्ये सेवा पुस्तके अद्ययावत करणं, त्यानंतर सेवाविषयक माहितीचं डिजिटल पोर्टलवर ऑनबोर्डिंग करणं. आपल्या राज्यामध्ये इतके आपले कर्मचारी आहेत पण आपण कधीही HR सिस्टीम आपल्या राज्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात लागू केली नाही. म्हणजे मी देखील 5 वर्ष मुख्यमंत्री होतो पण मीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या आधीच्याही सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण आता आमच्या असं लक्षात आलं की इतका मोठा डोलारा आपण चालवतो पण याच्यामध्ये अनेक लोकांचे प्रमोशन होत नाहीत कारण त्यांच्या सेवा पुस्तिका उपलब्ध नाही. अनेक जागा रिकाम्या आहेत कारण आकृतिबंधाचं प्रमाणीकरण झालेलं नाही. अनेक कार्यालयांमध्ये त्या ठिकाणी रोस्टर त्याचं प्रमाणीकरण झालेलं नाही. त्यामुळे अनेक लोक रिटायर झाल्यानंतर वर्षानुवर्ष चक्रा मारत असतात किंवा अनेक वेळा आपल्या खात्यांमध्ये किती लोक आहेत हे खातेप्रमुखालाही माहिती नाही. अशी सगळी परिस्थिती आहे आणि म्हणून एंड टू एंड डिजिटल अशा पद्धतीनं
आपण आता EHRMS सिस्टीम चालू केली आणि 50 वर्षानंतर आता अनुकंपा तर आपण पूर्ण केले. या अनुकंपाचा आपण निर्णय केला होता की जेवढ्या अनुकंपाच्या अर्ज आहेत ते सगळे निकाली काढले, सगळे निकाली काढले आणि सगळ्यांना आपण नोकऱ्या देऊन टाकल्या अनुकंपाच्या. पण म्हणजे अगदी एक आमची बहीण म्हणजे 2008 सालचा जो काही मुंबईचा हल्ला होता त्यात जे आपले ACP मोरेसाहेब गेले होते त्यांच्या मुलीलाही आत्ता आपण अनुकंपाच्या अंतर्गत 2024 साली नोकरी दिली. त्यामुळे ती सगळी आपण यादी संपवली. पण त्यासोबत आपण म्हणजे 50 वर्षापासून अनेक डिपार्टमेंटनी आपले जे काही रिक्रुटमेंट रूल्स आहेत ते देखील चेंज केले नव्हते. आता 50 वर्षापूर्वी एखादा इंजिनियर आणि आजचा इंजिनियर यांच्या कामात क्वालिफिकेशनमध्ये खूप बदल झालेला आहे, टेक्नॉलॉजीत बदल झालेला आहे. आता अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या ऑब्सोलेट झाल्या आहेत. जी पदच म्हणजे एक आश्चर्याची गोष्ट सांगतो की एका विभागामध्ये मागच्याच वर्षी पदभरती झाली, पदभरती केली. आत्ता ज्यावेळेस आपण त्याचं संपूर्ण जे काही आकृतिबंधाप्रमाणे क्वालिफिकेशन सगळं ठरवलं त्यावेळी लक्षात आलं की 8 लोक आपण हे गेल्या 3-4 वर्षापासून असे घेऊन ठेवलेले आहेत की ज्यांना कामच नाही आहे. कारण ते पदच आता कामाचं राहिलं नाही, ती आपण व्यवस्थाच चालवत नाही, ती मशीनच बंद आहे आता, म्हणजे ती मशीन ऑब्सोलेट झालेली आहे. पण आता त्यांना घेतलं आहे तर त्या 8 लोकांना आपल्याला चालवावं लागेल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात HR रिफॉर्म्स केले आहेत. आपण सगळ्या पदांकरताचं क्वालिफिकेशन आताच्या परिस्थितीप्रमाणे आकृतीबंधाने मला सांगता आनंद वाटतो की हे जे 150 दिवसाचा कार्यक्रम केला इतकं प्रचंड काम एकेका विभागाने त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्यातनं म्हणजे आपल्याकडे लाखो GR, लाखो एका विषयावर 1960 पासून GR आणि मग त्या GR मध्ये एकमेकाला कॉन्ट्रडिक्ट करणारे GR, ह्या सगळ्या GRचं वाचन करून याचा एकत्रित GR असे सगळ्या विभागातले जुने GR काढून टाकणे, एकत्रित GR करणे, असं एक मोठं काम या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलं. आणि त्यातनं डिजिटल सेवा पुस्तके, रजा प्रणाली, महाअपार प्रणाली, विभागीय चौकशी प्रणाली, सेवार्थ प्रणाली. कारण विभागीय चौकशी आपल्याला माहिती आहे सुरू झाली 10 वर्षांनी तो रिटायर होतो तरी विभागीय चौकशी संपत नाही. कोणाची कोण करतं हे देखील आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे याही संदर्भात कंप्लीट डिजिटायझेशन आपण केलं आहे. पेन्शन प्रणाली सगळ्या एकात्मिक अशा पद्धतीचे, म्हणजे एक माणूस आहे त्याची सेवा पुस्तिका, त्याच्यावर दिलेल्या शिक्षा, त्याच्यावर चौलवसले चौकशी, त्याचं पेन्शनचं अकाउंट सगळं एका सिंगल क्लिकवर उपलब्ध असेल. त्यामुळे त्याही माणसाला डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट, अनेक लोक म्हणतात की आता आमचे शेवटचे 6 महिने राहिले आहेत तर आम्हाला तुम्ही मंत्रालयात पोस्टिंग द्या. कशाकरता मागतात माहिती आहे? सगळ्या आपल्या फायली जमा करून आपलं पेन्शन मिळालं पाहिजे, नाही तर 2-4 वर्ष पेन्शन मिळणार नाही. तर या सगळ्या गोष्टी आता एकात्मिक एका क्लिकवर डिजिटली आपण करतो आहोत. AIचा देखील उपयोग आपण त्याच्यामध्ये करतो. फेज 1 मध्ये मंत्रालयीन विभाग सगळे आपले अधिकारी ते करतायत. फेज 2 मध्ये क्षेत्रीय पातळीवर महाआस्था प्रणाली आपण सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये ई-सेवा पुस्तक, ई-आदेश, ई-रजा, मोबाईल ॲपच्या माध्यमातून सगळ्या नोंदी आपल्याला बघता येतील. आणि मोठ्या प्रमाणात हे काम आपण सुरू केलेलं आहे. मंत्रालयातल्या प्रशासकीय जे विभाग आहेत याच्यामध्ये आत्तापर्यंत 4803 कर्मचाऱ्यांपैकी 3619 कर्मचाऱ्यांचं जे काही सेवा पुस्तिका आहे त्याचं डिजिटायझेशन करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात शासकीय नोकर भरती देखील आपल्याला करण्याकरता या ठिकाणी एक त्याचा फायदा होईल. आणि ती देखील आम्ही पुढच्या काळामध्ये जाहीर करणार आहोत. मोठ्या प्रमाणात या एकदा जागांचं सगळं आमचं नियमन झालं की मोठ्या प्रमाणात आपण ती देखील करणार आहोत. खरं म्हणजे आज वीर सावरकरांचा आत्मसमर्पणाचा दिवस आहे आणि ते नेहमी असं म्हणायचे की तयारीत शांतता आणि अंमलबजावणीत धाडस दाखवा. मला असं वाटतं की त्यांनाही अभिवादन करताना याच विचाराने आपलं महाराष्ट्र आज या ठिकाणी काम करतो आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन, खुद से जीतने की जिद है मेरी.
खुद से जीतने की जिद है मेरी, मुझे खुद को ही हराना है। खुद से जीतने की जिद है मेरी, मुझे खुद को ही हराना है। मैं भीड़ नहीं हूं दुनिया की, मेरे अंदर भी एक जमाना है। आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा साथ घेत, सगळ्यांचा सहभाग घेत महाराष्ट्रापुढची जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्याचा प्रयत्न हा राज्याचं सरकार करेल आणि महाराष्ट्र हा पुढेच जात राहील हा विश्वास आपल्या सर्वांना देतो आणि माझं बोलणं संपलं। प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले कशावरती नाही एक मिनिट नाही वडेट्टीवार साहेब एकच मिनिट अभिभाषणावरती कधीच राईट टू सर्वांचं साथ आणि सर्वांना म्हटलं आमच्या लोकांना फंड द्या, निधी द्या। या बजेटमध्ये आपण सर्व महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासाची कल्पना मांडली, म्हणून सर्वांना सामावून घ्या, फंड द्या एवढी विनंती आहे। राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल साहेब सजेशन फॉर ऍक्शन आणि आपण जे म्हणालात शिवस्मारकाच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की त्याचं काम देखील आपण सुरू केलं होतं। त्यानंतर काही लोक माननीय उच्च न्यायालयामध्ये गेले, उच्च न्यायालयामध्ये आपण केस जिंकलो, उच्च न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती दिली नाही। त्यानंतर 3 केसेस सर्वोच्च न्यायालयामध्ये झाल्या, सर्वोच्च न्यायालयाने त्या तिन्ही केसेस एकत्रित करून त्याच्यावर सुनावणी घेतली आणि सुनावणी घेऊन त्यांनी त्यात निर्णय केला की जे मुद्दे हे पुन्हा मांडतायत त्या मुद्द्यांवर उच्च न्यायालयाने सुनावणी घ्यावी आणि त्या सगळ्या केसेस उच्च न्यायालयाकडे पाठवल्या आणि पाठवत असताना उच्च न्यायालयाची सुनावणी पूर्ण होतपर्यंत स्टेटस को मेंटेन ठेवावा लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे। त्या संदर्भात आपण 3 वेळा उच्च न्यायालयामध्ये केस मेन्शन केलेली आहे की आपण बेंच तयार करा आणि आमची सुनावणी करा। अद्याप ती सुनावणी सुरू झालेली नाही, पण राज्यांच्या एजींना आम्ही सांगितलेलं आहे की आपण सातत्याने उच्च न्यायालयामध्ये पाठपुरावा करून याची सुनावणी लावून घ्यावी। प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, प्रस्ताव संमत झाला आहे। चला पुढचं घ्या। काय होतं झाली ना सकाळी लक्षवेधी, मग आता किती लावायच्या रोज? बीएससी मध्ये ठरले 3, बीएससी मध्ये 3 ठरले, मी 3च घेणार। चला पुढे। अध्यक्ष महोदय बोलू तर द्या। अध्यक्ष महोदय मागच्या वेळेस आपण आमच्या सर्वांच्या लक्षवेधी घेतल्यात, जवळपास आपण 20-25 लक्षवेधी घेत होतो। सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याच्यामुळे आमच्या मतदारसंघातले 5 ते 6 विषय सुटले। बऱ्याच वेळा असं होतं की कधी लक्षवेधी लागत नाही पण ती खालती चर्चेसाठी गेली, माहितीसाठी नाही अध्यक्ष महोदय माझी सगळ्या सभागृहाच्याकडून आपल्याला विनंती आहे की आपण लक्षवेधी घ्यावी आणि या लक्षवेधीच्या माध्यमातून आम्हाला आमदारांना आपण न्याय द्यावा। सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण अतिशय चांगलं काम करत आहात, आपण 3 पेक्षा अधिक म्हणजे आपण सगळ्यांच्या लक्षवेधी ज्या आहेत त्या स्वीकृत कराव्या। या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत। माझी मुख्यमंत्री महोदयांना देखील विनंती आहे की अध्यक्ष करीत असलेलं काम बीएससी मध्ये कोणी काय चर्चा केली ह्यापेक्षा आपण चांगलं काम करत आहात, महाराष्ट्राच्या प्रश्नाला आपण न्याय देत आहात, तर जेवढ्या लक्षवेधी आपल्याकडे येतात त्या आपण स्वीकृत कराव्या आणि त्याची चर्चा
मागच्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने झाली तशीच चर्चा आपण या अधिवेशनामध्ये देखील घ्यावी अशी मी आपल्याला नम्रपणे विनंती करते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की आपण अध्यक्षांना तसे सूचना द्याव्यात आणि त्या पद्धतीनेच आपण सर्वांच्या भावना त्या सभागृहाच्या आहेत ह्याची मी आपल्याला विनंती करते की आपण अध्यक्ष महोदय आपण या संदर्भात तेच बोलतो की नाही अध्यक्ष महोदय बीएससी मध्ये ठरलंय 3 लक्षवेधी घ्या. आपल्याला विनंती आहे की स्पेशल सिटिंग मध्ये पुन्हा 3 तरी किमान घ्यावे स्पेशल सिटिंग. आणि दुसरी गोष्ट अशी अत्यंत महत्वाचा विषय मी आपल्याकडे मांडू इच्छितो अध्यक्ष महोदय, या निमित्तानं ज्या लक्षवेधी आम्ही देतो त्याचं उत्तर तरी किमान आम्हाला मिळावं. आम्ही ऐकून तर घ्या 1 मिनिटासाठी अध्यक्ष महोदय. काय होतं की अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी त्या लक्षवेधी जेवढ्या आम्ही देत होतो ही प्रथाच होती. त्या सर्व लक्षवेधीचं उत्तर आम्हाला मिळत होतं. आमचा आग्रह नाही की त्यापेक्षा अधिक लक्षवेधी घ्यावेत. आम्ही तुमचा अधिकार आहे तो बीएससी मध्ये ठरला असेल तरी आपण वाढवतो आपला अधिकार. आम्ही त्यावर आक्षेप घेणार नाही. पण किमान आम्ही ज्या लक्षवेधी देतो त्या स्वीकृत करून त्याचं उत्तर तरी मागून द्या. ज्या लक्षवेधी निकषात बसतात त्या लक्षवेधी स्वीकृत होणार, ज्या स्वीकृत होणार त्याची उत्तरं मिळणार. चला पुढे. ठीक आहे विचार करू. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचा मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत म्हणून तेवढ्यात मी मांडतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो. त्याच्यावरती आहे ना आता आपलं प्रस्तावावरती चर्चा आहे ना 293 चालू केलं. चला बोला. त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायच्या आधी मी संरक्षण मागतो आणि आमदारांना विनंती करतो. नाही मी सदस्यांना विनंती करतो की सभागृहामध्ये समजा एखादा पत्र द्यायचं तर पत्र दिलं पाहिजे, पण सगळे इथे थांबतील तर ते सभागृहाच्या डिकोरममध्ये बसत नाही. त्यामुळे जरा सदस्यांनी देखील थोडं. कॅप्टन तमिल चलवेन, तुम्हाला डिकोरम मधलं काय समजलं नाही? अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री काय डेकोरम मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री पण आहेत. अध्यक्ष महोदय, काँग्रेस पक्षाचे सदस्य साजिद पठाण 2 मिनिटं सुनील. साजिद पठाण विधानसभेचे सदस्य आहेत. त्यांना बैष्णोई नावाच्या गुंडाकडून फोन आला. 20 कोटी रुपयाची 10 कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आली. अध्यक्ष महोदय, काल ते इथं मागणी करत होते, त्यांना आपण संधी देऊ शकलो नाही. माझी आपल्याला विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. अत्यंत गंभीर प्रकरण आहे. त्याला डायरेक्ट थ्रेट आलेली असेल विधानसभा सदस्यांना आणि ते स्वतः सांगत असेल तर त्यांना आवश्यक ती सिक्युरिटी देणं आणि याचा छडा लावणं, याचा शोध घेणं हे काम लवकरात लवकर गृह खात्याने करावं ही विनंती. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी सन्माननीय सदस्यांना थ्रेट आली मी त्या दिवशीच त्यांच्याशी फोनवर बोललो. लगेच त्यांना आपण सिक्युरिटी देखील दिली. मी स्वतः SP देखील बोललो. आणि हा जो काही शुभम लोणकर हा जो काही बिष्णू गँगचा आहे हा अनेक लोकांना अशा प्रकारे धमक्यांचे फोन करतो आहे. याचं लोकेशन कुठेतरी बाहेर आहे, ते शोध. हा तो कुठेतरी बसला असेल जिथे कुठे आहे त्यालाही शोधणं चाललेलं आहे. पण मी आश्वस्त करतो की सन्मान्य सदस्यांना कुठल्याही प्रकारे थ्रेट होऊ देणार नाही. त्यांना पूर्ण सुरक्षा देण्याचे सगळे आदेश हे आपण निर्गमित केले आहेत. बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. खरं तर अध्यक्ष महोदय, मी 2009 सालापासून या सभागृहाचा सदस्य आहे आणि ज्या पद्धतीनं आपण अध्यक्ष झाल्यानंतर निरनिराळ्या या सदस्यांना
संसदीय आयुधांच्या आधारे सभागृहामध्ये आपली बाजू मांडता आली आहे. मला वाटत नाही याच्या पूर्वीच्या अध्यक्षांची माफी मागून याच्यापूर्वी कधी कुठल्या अध्यक्षांनी अशी संधी दिली आहे. अध्यक्ष महोदय, ही प्रथा चालू राहिली पाहिजे. जास्तीत जास्त लक्षवेधी औचित्याच्या मुद्द्यांच्या आधारे आणि वेगवेगळ्या अर्धा तास चर्चा हे जितकं आपण संधी दिली आहे याच्यापूर्वी इतकी संधी मिळालेली नाही, त्याबद्दल आपला आम्ही आभारच मानू. पण अध्यक्ष महोदय, ही परंपरा चालू राहिली पाहिजे. ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी आहेत, या सगळ्यांनीच या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करून, सगळे नवीन सदस्य आहेत, काही अनुभवी सदस्य आहेत, सगळ्यांचं हे आयुध हे कायम राहिलं पाहिजे. केवळ 3 लक्षवेधींनी होणार नाही. अध्यक्ष महोदय, याचा विचार करावा विनंती. धन्यवाद. तुम्ही फक्त 3 लक्षवेधी घेणार असं म्हणताय आणि तुमच्यावर ज्यांनी आरोप केले, ज्यांनी कोणी तुमच्या ऑफिसमध्ये पैसे घेतले गेले असं मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही वाचलं, हे कोणी आरोप केले हे जरा इथे सभागृहाला कळून द्या, म्हणजे आम्ही त्यांना सांगू की आमचा अधिकार तुम्ही हिरावून घेताय. आणि असे बेछूट आरोप करणाऱ्यांना एकदा सभागृहाला कळून तर द्या. हे असे कोणी बेछूट आरोप करतात पुढे जाऊया. ठीक आहे, याच्याकरता तुम्ही हे आयुध आहे. सभागृहाने केलेल्या विनंतींचा आम्ही विचार करून योग्य निर्णय घेतो. चला, नाही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही आज. चला, पुरवणी मागण्यांवरती चर्चा. महोदय, मी प्रभू साहेब 1 मिनिट, त्यांचा एक होऊ दे. महोदय, कोण आहे तालिका? माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यापासून आमच्या इथे जी डोंगरीपाडा पाटलीपाडा ही वस्ती आहे, या ठिकाणी ही सगळी मंडळी 15 ते 20 हजार लोक राहत आहेत आणि त्यांना नोटिसा येत आहेत जमीन कायद्याच्या 50 प्रमाणे आणि निष्कासित करण्याच्या त्या नोटिसा येत आहेत. अध्यक्ष महोदय, तर माझी याच्यामध्ये विनंती आहे अध्यक्ष महोदय की याच्या संबंधामध्ये शासनाला एक अधिकार आहे, त्यांनी इंटरव्हेन करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कोर्टाची 10 वर्षापूर्वीची केस आहे, तर त्यांना सेक्शन 51च्या प्रमाणे त्यांना नियमानुकूल करता येतं आणि त्याच्यामुळे माझी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, महसूल विभागाला विनंती आहे की त्यांनी या 15 ते 20 हजार लोक ज्या ठिकाणी राहतात, गेल्या 40 वर्ष राहतात, तर त्यांना ही नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण तातडीने कार्यवाही करावी. कारण या नोटिसा रोज त्यांना दिल्या जात आहेत आणि तिथले नागरिक जे आहेत ते हवालदिल आहेत. अतिशय ते म्हणजे त्यांची झोप उडालेली आहे, अशा परिस्थिती आहे. सुनील प्रभू, शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशा प्रकारची अध्यक्ष महोदय, अध्यक्ष आज पुरवणी मागण्या रिप्लाय कधी आलेला दिसत नाही, मला कधी दाखवलं नाहीये. त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. माझ्या माहितीप्रमाणे 25-26 वर्षाच्या पुरवणी मागण्यावरती अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण कक्ष, नियोजन विभाग आणि सार्वजनिक विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यावरती आपण चर्चा करतो. हो, असं नाही, चालू करा. असं काय चर्चा थांबून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि भुजबळ साहेब, आपण या राज्यामध्ये आणि या विधानसभेच्या सभागृहातील अतिशय अनुभवी असे मंत्री आहेत. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या वतीने माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये आपण शिवभोजन योजना सुरू केली आणि शिवभोजन योजना ही खऱ्या अर्थाने कोविड काळामध्ये देखील सर्वसामान्य गरिबाला ती अतिशय उपयुक्त योजना म्हणून त्याच्यावरती त्यांचं पोट ते भरू शकले आणि त्यानंतरच्या आलेल्या सरकारने देखील ही योजना सुरू ठेवली, कारण ही लोकहिताची योजना होती. आज या पुरवणी मागण्यावरती बोलताना अध्यक्ष म्हणून मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती करणार आहे की आज शिवभोजन योजनेसाठी 55,52,69,000 रुपयाची तरतूद आपण केली. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की 7 महिन्यापासून 200 कोटीचं अनुदान थकलंय.
आणि हे 200 कोटीचं अनुदान जे थकलेलं आहे, आज जे शिवभोजन धारक आहेत चालवणारे, त्यांनी 10% व्याजाने कर्ज घेतलंय साहेब, आणि 10% व्याजाने कर्ज घेऊन ते शिवभोजन ते चालवत आहेत. सावकाराच्या विळख्यामध्ये हे केंद्र चालक अडकलेले आहेत आणि त्यांना दिलासा देण्यासाठी मी आपल्याला विनंती केली होती की आपण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जी पुरवणी मागणी होते त्यात 197.91 कोटी शिवभोजन थाळीला मंजूर केले होते. त्यानंतर राज्य शासनाने शिवभोजन थाळी योजनेअंतर्गत सुरू केलेल्या 1800 शिवभोजन केंद्रासाठी 200 कोटीची निधी तरतूद झाली. परंतु आत्तापर्यंत या संपूर्ण शिवभोजनाला 21 कोटी रुपये इतका तुटपुंजा निधी उपलब्ध करून दिला गेला. भुजबळ साहेब, आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या केंद्रचालकांना दिलासा देण्यासाठी आज या पुरवणी मागण्यावरती बोलत असताना आपण तात्काळ हा जो निधी आहे, ज्यांना पैसे येणं बाकी आहे, त्याबाबत घोषणा करून उद्यापासून त्याची अंमलबजावणी करायला सांगा, एवढी माझी आपल्याला अत्यंत कळकळीची विनंती. मला माहिती आहे साहेब, आपण परवा देखील ज्या तत्परतेने माननीय मुख्यमंत्र्यांना भेटला, पत्र दिलं, मलाही आपण भेटायला सांगितलं, मी मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले होते मुख्य सचिवांना की तात्काळ पैसे रिलीज करा, पण पैसे रिलीज झाले नाहीत. आणि त्यामुळे आपण आहात, त्यामुळे मला चिंता नाही आहे. भुजबळ साहेब, आपण जेव्हा बोलता तेव्हा ते करून दाखवता आणि सर्वसामान्य हिताचं असतं तेव्हा आपण त्याच्यामागे खंबीरपणे उभे राहता, ह्याचं मला कल्पना आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर तात्काळ उद्यापासून हे पैसे रिलीज करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सचिवांना तसे आदेश द्या. भुजबळ साहेब, आपण आज सभागृहामध्ये आहात आणि म्हणून पृष्ठ क्रमांक 76 यावरती शिवभोजन योजनेवरती जरी पुरवणी मागणी असली तरी शिधा वाटप विभागाच्या अंतर्गत आपण माहिती आहे की आपण आता एका जिल्ह्याला एका मतदारसंघात एक शिधा वाटप अशा पद्धतीची एक प्रक्रिया आपल्या विभागाने सुरू केली. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की या सदनाचे सदस्य स्वर्गीय बापट साहेब हे अन्न नागरी पुरवठा मंत्री असताना 2012 मध्ये मी दिंडोशी विधानसभेचा जो पूर्वेचा भाग आहे हा 5 लाखाचा मालाड पूर्व पश्चिम भाग असल्यामुळे पूर्व भागामध्ये आपण एक विशेष अशा पद्धतीचं शिधा वाटप कार्यालय द्यावं म्हणून विनंती केली. त्यावेळेच्या प्रशासनिक सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. मालाड पूर्वेस वेगळं असं शिधा वाटप कार्यालय मंजूर झालं. जागेअभावी मात्र हे कार्यालय सुरू होऊ शकत नाही. मी आपल्याला विनंती करतो की आपल्याकडे असलेला अनुभव आणि काम करण्याची पद्धत, त्यामुळे आपण एक माननीय मुख्यमंत्र्यांकडे याबाबतची बैठक लावा. या मुंबई शहरामध्ये या महानगरपालिकेकडे अनेक जागा उपलब्ध आहेत. काही जागा TDR मधून आल्या आहेत, काही जागा एम्युनिटी स्पेसमधून आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या जागेमधली एक जागा जर आपण दिंडोशी विधानसभेमध्ये किंवा मालाड पूर्व भागामध्ये शिधा वाटप कार्यालयाला घेतली तर मालाड पश्चिमेला 5 लाख लोकवस्तीच्या भागामध्ये जो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या कार्यालयामध्ये गर्दी असते आणि जागा अपुरी पडते. 2 विभाग जर झाले, मालाड पश्चिम आणि मालाड पूर्व, तर या कार्यालयाचा उपयोग होईल. मला असं वाटतं की आपण याबाबत तात्काळ हे अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागा, मीटिंग त्याबद्दल लावा. स्थानिक आमदार म्हणून मलाही बोलवा. पलीकडच्या भागामध्ये अतुल भातकर आमदार आहेत, त्यांनाही बोलवा. आणि मला असं वाटतं हा विषय जो आहे हा कायमस्वरूपी त्या भागातील नागरिकांच्या हितासाठी सोडवा, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तिसरा विषय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे तो अत्यंत गंभीर आहे. काय आहे की राज्यातील शिधा वाटप कार्यालयात धान्याचा लाभार्थींना पुरवठा हा केला जातो. आणि भुजबळ साहेब, राज्यातील लाभार्थींना धान्याचा पुरवठा केला जातो आणि काही ठिकाणी असं लक्षात आलंय की हा पुरवठा करणारा तुमचा जो सप्लायर आहे तो कोण आहे तो आपण शोधा, कारण आपल्याकडे यंत्रणा आहे. हा सप्लायर तो माल उचलतो, शिधा वाटप दुकानात घेऊन जातो. जर आपली मागणी 100 पोत्याची असेल तर आपल्याला 20च पोती दिली जातात. 100 पोती लिहून घेतली जातात आणि त्यावेळी तिकडे असला कॅमेरा किंवा जी सिस्टीम आहे ती बंद केली जाते आणि ती जी पोती आहे ती पोती एका ठिकाणी डंप केली जातात आणि ही सगळा तांदूळ गुजरातला जातो. गुजरातमध्ये एक फॅक्टरी आहे,
त्या फॅक्टरीचा तांदूळ चढ्या भावाने विकला जातो, त्याच्यावरती त्याचे तुकडे केले जातात त्या तांदळाचे, त्याच्यावरती पॉलिशिंग केलं जातं, वेगळ्या पॅकेटमध्ये भरलं जातं आणि तो तांदूळ पुन्हा एक्सपोर्ट केला जातो. हे फार मोठं रॅकेट आहे, हे फार मोठं रॅकेट आहे. आणि त्यामुळे माझी विनंती अशी आहे भुजबळ साहेब, की सर्वसामान्य माणसांसाठी धान्याचा लाभार्थी म्हणून जो आपण तांदूळ त्यांना देतो गरिबांसाठी, तो त्यांच्या मुखाला लागत नाहीत. रेस्टिंग दुकानवाले तो घेतात असं दाखवतात कागदावरती, परंतु या सगळ्या पोत्या हा सप्लायर आहे, तो गुजरातकडे देतो, गुजरातच्या व्यापाऱ्याला चढ्या भावाने विकतो, त्याच्यावरती त्या तांदळाचा तुकडा केला जातो, त्याच्यावरती पॉलिशिंग करून वेगळ्या पॅकेटमध्ये भरून तो एक्सपोर्ट केला जातो, मार्केटमध्ये विकला जातो. एवढा मोठी जर चैन ही जर इकडे असेल आणि सर्वसामान्यांचा हिताचं लूट जर इकडे होणार असेल, तर याची देखील चौकशी माननीय मंत्री महोदय आपण करा, अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाच्या पुरवणी मागण्या ज्या आहेत ती बाब क्रमांक 121 पृष्ठ क्रमांक 86. कालही मी या सभागृहात बोललो होतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत 100 दिवसापेक्षा अधिक मंजुरी प्रदान करण्याकरता 80 कोटीची तरतूद आहे. अध्यक्ष महोदय, मी नियोजन विभागावरती बोलतोय, पुरवणी मागण्यावरती बोलतोय. नियोजन विभागाचा एक मंत्री या सभागृहात कोणच नाही आहे, फक्त माननीय भुजबळ साहेब अन्न आणि नागरी पुरवठाबद्दल इथे बसलेत. काय सिरियसनेस आहे सरकारला? कशासाठी विरोधी पक्षाने बोलायचं? कशासाठी सदस्यांनी बोलायचं? कोण गॅलरीत आहे, कोण नेऊन घेत आहे, कोण अर्थदृश्य गॅलरीमध्ये लोन घेत आहे? का आमचा वेळ जात नाही म्हणून आम्ही विधानसभेमध्ये येतो, करोडो रुपये आपण सरकार खर्च करतं, या ठिकाणी आम्ही चर्चा करतो, आमच्या मतदारसंघातले पोटतिडकीने महाराष्ट्रातले प्रश्न मांडतो. अरे असं जर सभागृह चालणार असेल तर मी बसतो. कुठे आहेत मंत्री? कोण नियोजन विभागाचा मंत्री आहे? कोण नियोजन विभागाचा मंत्री आहे? 3 आज विभाग आहेत ना शालेय. आज काय वेळ आहेत? नियोजन आहे, अन्न नागरी पुरवठा आहे आणि सार्वजनिक आरोग्य आहेत. कुठे आहेत मंत्री? अध्यक्ष महोदय बोलवा त्यांना. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना बोलवा. विधान परिषद खाली बोलवा. विधानसभा महत्वाची आहे. अध्यक्ष महोदय, विधानसभा ही महत्वाची आहे. विधान परिषदेमध्ये असतील, मुख्यमंत्री देतील, उपमुख्यमंत्री आहेत. आज नियोजन विभागावर चर्चा सुरू आहे, पुरवणी मागण्यावर चर्चा सुरू आहे. आम्ही बोलतोय पोटतिडकीने, प्रश्न मानतोय महाराष्ट्रातले. ऐकतोय कोण? बोलवा, मी बसतो खाली. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. अध्यक्ष महोदय, मला माफ करा. आपलं चालू ठेवा, ते लिहून घेतील. आम्ही बोललो आणि पाठवतो. लोकशाहीचा गळा कसा घोटतात त्याचं हे उदाहरण आहे. नोंद घेतील. आपलं सुरू ठेवा. प्रभू साहेब, तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल तर मी बसतो. मंत्रीच नाही सभागृहात, कशासाठी बोलायचं? मी भुजबळ साहेबांबद्दल नाही बोलत आहे. सुरू ठेवा. नियोजन विभागामध्ये काल बोललो अध्यक्ष महोदय, मी काय आरोप करत नाहीये. मी एवढं बोललो की रोजगार हमी योजना जी आहे त्याच्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना 100 दिवसापेक्षा अधिक दिवसा मंजुरी प्रदान करण्यासाठी 80 कोटी तरतूद आहे. आज आपण माहिती आहे की केंद्र सरकारने व्ही रामजी ही नवीन योजना आणली, रोजगार हमी योजना, आणि त्यानुसार काही त्यांनी निकष लावले. आज काय परिस्थिती आहे रोजगार हमीची? अध्यक्ष महोदय, ज्या ग्रामीण भागामध्ये 58 लाख कामगार रोजगारांची नोंद आहे त्यांना 100 दिवस काम देणं क्रमप्राप्त आहे. 3 महिने आपण हे काम देतो. आज केंद्र सरकारने सांगितलं की पहिल्यांदा की एका गावामध्ये 20 वर्क ऑर्डर दिल्या तर ही कामं होतात. कोणती कोणती कामं आहेत? त्याच्यामध्ये फलोत्पादन आहे, विहीर आहे, पाणंद रस्ते आहे आणि गुरांचे गोटे आहेत. काय परिस्थिती आहे भुजबळ साहेब आज? भुजबळ साहेब, आपण सिनियर नेते आहात, आम्हाला मार्गदर्शन करा की 20 योजनांची साठी पूर्वी वर्क ऑर्डर दिली जात होती, आता ती 10 वरती आणली. 10 वर्क ऑर्डर द्यायच्या. कशाला? पाणंद रस्ते, गोटे आणि काय फलोत्पादन. आता ह्या 4 लोकांना 10 वर्क ऑर्डर असतील तर गावामध्ये कामं कशी होणार? आणि काल तर केंद्र सरकारने एक सर्क्युलर काढलं. आता मी खोटं बोलत असेल तर माहिती घ्या, मी काय आरोप करत नाही, मला आरोप करण्याची माझी प्रवृत्ती नाही, पण कुठेतरी मंत्री महोदयांना सांगितलं की सर्वसामान्य रोजगाराला तिथे रोजगार मिळेल म्हणून मी पोटतिडकीने बोलतोय. काल केंद्र सरकारने सर्क्युलर काढले की ही योजना बंद करा. म्हणजे पूर्वी जी 10 वर्क ऑर्डर होत्या त्या पण बंद करा, आता काय देऊच नका. आता मला सांगा भुजबळ साहेब की हा महिना कोणता आहे? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. काय? मार्च, एप्रिल, मे 3 महिने तर रोजगार हमी चालते. 3 महिने तर या कामगारांना आपण काम द्यायला लागतं. आता बंद केल्यामुळे काम कसं देणार?
म्हणजे ते रोजगार जे आहेत, बेरोजगार जे आहेत किंवा रोजगार हमीतले कामगार जे आहेत ते उपाशी राहतील ना. आणि म्हणून या पुरवणी मागण्यावरती नियोजन विभागाचे मंत्री असते तर त्यांनी उत्तर दिलं असतं नेमकं काय करणार आहेत ते. आणि आपण लिहून घ्या आणि त्यांना सांगा की पुरवणी मागण्याचं जेव्हा उत्तर द्या तेव्हा खऱ्या अर्थाने व्ही रामजी योजनेबद्दल नेमकं आपलं काय म्हणणं आहे. काल तारांकित प्रश्न 1-2 तास चालला आहे सभागृहात. सगळ्या सदस्यांनी सांगितलं केंद्राचे पैसे नसतील तर राज्याने पैसे द्यावेत, परंतु त्या रोजगारांना 58 लाख रोजगार जे कामगार आहेत जे रोजगार हमीमध्ये त्या मजुरांना आपण त्या ठिकाणी जिवंत ठेवा. हे काम सरकार करणार आहे का. आणि म्हणून 58 लाख बेरोजगार आणि रोजगार हमीतले कामगार आज ज्यांची उपासमारी होईल त्यासाठी मी पोटतिडकीने बोलतोय आणि म्हणून मला मंत्री पाहिजे होते. माझं भाषण मंत्री महोदयांनी ऐकावं अशी माझी बिलकुल इच्छा नाही आहे. आणि म्हणून आपण जरा त्या मंत्री महोदयांना सांगा आणि जेव्हा उत्तर देतील आज त्याच्यावरती या सगळ्या मुद्द्यावरती बोलायला सांगा. नियोजन विभागामध्ये साहेब अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की आम्हाला आमदारांना निधी दिला जातो. भुजबळ साहेब, नियोजन आपण सिनियर मंत्री आहात, तुमच्याकडनं बघत बघत आम्ही शिकलो. या सभागृहामध्ये तुम्ही बोलता त्यामुळे आम्ही बोलायला लागलो आणि त्यामुळे सरकारवरती अंकुश कसा ठेवा ते आपल्याकडनं शिकता शिकता आता विरोधी पक्षात राहून मी बोलतोय. आणि तुम्ही असल्यामुळे जास्त बोलण्याचं मला या ठिकाणी वाटतं की नियोजन विभागामध्ये निधीचं वाटप होतं. आता हे निधीचं वाटप होताना पूर्वी कसं होतं की विरोधी पक्षाच्या आमदारांना सत्ता पक्षाच्या आमदाराच्या काही रेशो कमी पण निधी दिला जायचा. आज परिस्थिती काय आमच्या आमदारांची की आम्ही विरोधी पक्षात आहोत. आम्हाला स्पष्ट सत्ता पक्षाला जर 10 रुपये दिले तर आम्हाला 1 रुपयाच मिळतो. आता मला सांगा की सत्ता पक्षाच्या आमदाराला तिकडे 10 रुपये आणि आम्हाला 1 रुपया, हे त्याला अनियमितता जी आहे ना ती सुधारण्यासाठी कधीतरी हे सरकार आता चांगल्या पद्धतीने कधी कधी विचार स्वतःचे बदलणार आहेत की नाही. आपण सगळ्यात नंबर 1 आहात, गुंतवणुकीमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक योजना राबवण्यामध्ये आपला नंबर 1 आहे. आपण बाकी सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र आता 1 नंबरला नेतोय. आणि किमान या निधीचं वाटप जे आहे ते समान करण्यासाठी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना समान दर्जा देण्यासाठी अशा पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी क्रमांक 1 वर कधी येणार हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आमच्या विरोधी पक्षाच्या आमदारांना ज्या सेवा सुविधा देताना जे काय आमचं तिकडे असणारं लोकप्रतिनिधी नुकसान होतं त्यासाठी या सरकारने काहीतरी डोळे उघडून हा निधी द्यावा. शेवटी असं आहे की त्या मतदारसंघातली जनता ही आपलीच आहे, आपल्याच राज्यात राहते. आम्हाला त्यांनी निवडून दिलं, आम्ही विरोधी पक्षात आहोत, पण तिकडे असणारा जो जनतेतला जो सर्वसामान्य नागरिक आहे तो सरकारला कर भरतो, महापालिकेला कर भरतो, केंद्र सरकारला इन्कम टॅक्स देतो. हे सगळं असताना त्याला मात्र कमी पैसे देता का की त्यांनी विरोधी पक्षाचा आमदार निवडून आणला म्हणून. आता हा लोकशाहीचा गळाघोट नाही आहे, सांगा मला साहेब अध्यक्ष महोदय, हा लोकशाहीचा गळाघोट नाही आहे का. आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे सरकारला की आम्हाला निधी देखील विरोधी पक्षाच्या आमदारांना देखील सत्ता पक्ष एवढा नाही पण त्याच्या काहीतरी बरोबर जाऊन हा निधी आपल्याला विकास कामासाठी दिला तर या भागातल्या जनतेचं देखील आपण काम करू शकाल. शेवटी जनतेने काय घोडं मारलंय त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या आमदाराला निवडून दिलं हे काय जनतेची चूक आहे का. त्यांनी लोकशाहीप्रमाणे मतदान केलं, लोकशाहीत त्यांना अधिकार होता, त्यांना वाटलं म्हणून त्यांना निवडून दिलं. पण त्यांनी विरोधी पक्षाच्या आमदारांना निवडून दिलं म्हणून त्यांना निधी द्यायचा नाही आणि त्यांच्या सगळ्या भागातल्या विकास योजना बंद करायच्या हे योग्य नाही. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की सरकारने याबाबत समान अशा पद्धतीच्या निधीचं वाटप करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी निर्णय घ्यावा असं मला वाटतं. नियोजन विभागाला आमचे पालकमंत्री आशिष शेलार साहेब इकडे नाही आहेत. मी नियोजन विभागाची हाती बैठक होती तेव्हा एक पत्र त्यांना दिलं. मी म्हटलं की नाविन्यपूर्ण योजना आपण या ठिकाणी आणतो आणि या नाविन्यपूर्ण योजनेमध्ये उज्ज्वल साहेब मी काय चुकतो असेल तर मला मार्गदर्शन करा साहेब. हे आता असं आहे ना साहेब, तुमच्या जर का सिनियर माणूस बसला आणि तुम्ही म्हणालात की चालू ठेवा म्हणून मी आता आपला आदर ठेवून आणि अध्यक्षांचा आदर ठेवून बोलतोय. अध्यक्ष महोदय अजून मंत्री आले नाहीत, अजून एका विषयावर मला बोलायचं आहे. त्या पुढच्या विभागात मी बोलू की बसू आपण मला मार्गदर्शन करा. तुम्ही बोला, मंत्र्यांना बोलवा ना. आले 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 हे नियोजन विभागाचे आले. आरोग्य आरोग्य आरोग्याचे आलेले आहेत. बरं, नियोजन विभागाने मी पत्र आशिष शेलारांना दिलं होतं आणि आजची काळाची गरज आहे की शहरं जिकडे वाढत आहेत झपाट्याने तिकडे प्राणीप्रेमी पण वाढलेत आणि या सगळ्या प्राणीप्रेमी जे वाढलेले आहेत तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये जसं माणसाला दफनभूमी आहे आणि प्राण्यांना देखील इलेक्ट्रिक त्या ठिकाणी सिमेंट्री असणं गरजेचं आहे. अनेक प्राणीप्रेमींची ही मागणी आहे. त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये
नियोजन विभागाच्या वतीने प्रत्येक त्या संपूर्ण क्षेत्रात महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीची दफनभूमी आणि प्राण्यांसाठी शववाहिनी त्या ठिकाणी असणं हे आवश्यक आहे, विद्युतदायिनी. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दृष्टीने नाविन्यपूर्ण जे उपक्रम आपण घेता त्याच्यामध्ये याचा अंतर्भाव करून याचा देखील समावेश झाला तर त्या ठिकाणी बऱ्याच प्राणीप्रेमींना याचा फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं असं म्हणजे आपण अनेक ठिकाणी हायवेवरून प्रवास करतो, रस्त्यावरून प्रवास करतो, अनेक प्राण्यांना त्या ठिकाणी इजा होते, ते तडफडत त्या ठिकाणी पडलेले असतात. पोलिसांना काहीतरी फोन जातो, पोलिसांची व्हॅन येते, त्यात उचलून त्यात टाकले जातात. मला असं वाटतं की आपण मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक असेल किंवा या राज्यातील प्रगत शहरं असतील, या शहरामध्ये प्राण्यांसाठी आपण हॉस्पिटल्स तयार करतो. आता माझ्या माहितीप्रमाणे शहरामध्ये आपण प्राण्यांसाठी एक मोठं हॉस्पिटल आपण गोरेगावमध्ये तयार करतोय. त्याच्याकडे डॉक्टर असतील, सिस्टर असतील, आणखी उपचार करणारे असतील, तर एक व्हॅन प्राण्यांच्या या अशा पद्धतीचे अपघात होतात त्यांना उचलून त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी शहरी भागामध्ये डॉक्टरांसहित जर उपलब्ध करून दिले तर या ॲक्सिडेंटमुळे तडफडून जे प्राणी रस्त्यावरती पडतात त्यांना कुठेतरी त्या ठिकाणी तात्काळ उपचार होतील, त्यांना तिकडनं उचललं जाईल आणि इस्पितळापर्यंत नेलं जाईल आणि त्यांचा जीव वाचेल. म्हणून एक नाविन्यपूर्ण योजना या नियोजन विभागाने येणाऱ्या काळामध्ये करणं आवश्यक आहे, त्याची आपण नोंद घ्यावी असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आज तिसरा जो विभाग आहे तो आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे यावेळेला बाब क्रमांक 124 पृष्ठ क्रमांक 90 वरती राज्यातील विविध आरोग्य विभागात कंत्राटी सेवा यासाठी 6,000 कोटी रुपये ची पुरवणी मागणीमध्ये तरतूद आहे. भुजबळ साहेब, माझी विनंती एवढीच आहे की 6,000 कोटीची तरतूद आपण मागताय, हे सदन आणि आपल्याकडे असणारं संख्याबळ आहे त्यामुळे पुरवणी मागणी मंजूर होईल. पण मला एवढंच म्हणायचं आहे की राज्यातील विविध आरोग्य विभागात वैद्यकीय वस्तू खरेदी आणि प्राधिकरणामार्फत औषध व औषध साहित्य हे जे त्या ठिकाणी दिलं जातं ते देखील अपुऱ्या प्रमाणात आहे. आणि मग माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की आरोग्याचं खाजगीकरण आणि कंत्राटीकरण हे यामुळे शासनाची आरोग्य सेवा जी आहे त्याला कुठेतरी एका मोठा विळखा त्या निमित्ताने पडतोय. आणि म्हणून मला असं वाटतं कंत्राटीकरण न करता आपण शासकीय त्या ठिकाणी भरती करून या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. मला माहिती आहे की माननीय मंत्री महोदय सांगतील की आर्थिक तूट असताना आपण अशा पद्धतीची भरती केली तर सरकारवरती लायबिलिटी येतं. पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की कायमस्वरूपी डॉक्टर आणि परिचारिका त्या ठिकाणी नसतील तर मला कंत्राटी सेवेत अशा पद्धतीचे डॉक्टर्स आणि नर्स घेऊन कोट्यावधी रुपयाचा खर्च करणं, त्यामुळे आरोग्य सेवेचा दर्जा हा खऱ्या अर्थाने सुधारणार नाही. कारण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ज्या ठिकाणी सेवा दिली जाते त्यावरती बऱ्याच गोष्टीचं नियोजनामध्ये अभाव असतो आणि त्यामुळे ही आरोग्य सेवा लोकांना मिळत नाही. त्यामुळे किमान डॉक्टर आणि नर्सेस या तरी आपल्या शासनाच्या वतीने आरोग्य सेवेबद्दलची भरती केली तर अनेक गोष्टी आपल्याला करता येतात. ठीक आहे ना, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरती आपण मजदूर घ्या, वॉर्डबॉय घ्या किंवा बाकीच्या काय सर्व्हिसेस असतात त्यासाठी घ्या, पण डॉक्टर्स आणि नर्सेस या तरी महानगरपालिकेच्या सेवेतल्या असल्या की त्यांच्यावरती जबाबदारी आपल्याला टाकता येते. दुसरं असं आहे की सार्वजनिक आरोग्यामध्ये आपल्याला माहिती असेल की दुर्गम भागामध्ये मेळघाट असेल तर बालमृत्यू आणि माता मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि हे रोखण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करतं. पण आज केवळ मेळघाटातच नाही आहे, मुंबई शहरात देखील तीच परिस्थिती आहे. आज मुंबई शहरामध्ये आदिवासी भागामध्ये आपण बघा किंवा आदिवासी भाग सोडून जिकडे झोपडपट्ट्या आहेत तिकडे बघा की मोठ्या प्रमाणामध्ये माता बालमृत्यूचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. आपण सर्वे घ्या, मी आरोप नाही करत आहे ना, आरे कॉलनी कशाला, अख्ख्या मुंबईचा सर्वे जो टाटा रिसर्चने आत्ता आणला त्याच्यामध्ये मुंबई शहरामध्ये देखील बालमृत्यू आणि माता बालमृत्यूचं प्रमाण हे वाढलेलं आहे. ही जर या मुंबई शहराची परिस्थिती असेल तर इतर शहरामध्ये पण तीच परिस्थिती आहे. त्यामुळे मेळघाटमध्ये जर आपण या गोष्टी करतो आहोत पण त्या दृष्टीने अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहर आणि ग्रामीण भागामध्ये देखील या दृष्टीने सर्वे करून बालकांचा मृत्यू आणि माता बालक यांचा मृत्यू रोखण्यासाठी आपल्याला एक मोठी मोहीम, जशी कर्करोगाच्या निदानासंबंधी राज्यव्यापी मोहीम तुम्ही घेतलीत ना,
तशी एक मोठी मोहीम आरोग्य विभागामार्फत घ्यावी लागेल, कारण ही काळाची गरज आहे. सुदृढ बालकं आणि माता सुदृढ असणं ही या काळाची गरज आहे. भविष्यात तो एक मोठा या देशाचा युवक होणार आहे. त्याचं आरोग्य जर चांगलं असेल तर तो चांगल्या पद्धतीने शरीरदृष्टी ठेवून भविष्यामध्ये काम करणार आहे. आणि म्हणून जन्मता त्याची काळजी घेणे किंवा जन्मापूर्वी त्या मातेची काळजी घेणे हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी माझी विनंती अशी आहे की आपण या संबंधी एक ड्राईव्ह, एक फार मोठा ड्राईव्ह हा त्या महाराष्ट्रामध्ये घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला त्रुटी आढळतील. त्या त्रुटी जर मी बोलतोय खोटं असेल तर तुम्ही त्या त्रुटीमध्ये जो अहवाल येईल त्यानुसार कारवाई करा. आणि मला असं वाटतं की सार्वजनिक आरोग्यामार्फत ही कारवाई करा. बऱ्याच राज्याच्या इस्पितळामध्ये आज डॉक्टर्स नाही आहेत, तिकडे नर्सेस नाही आहेत, ही परिस्थिती आहे. औषधं नाही आहेत, ही सत्य परिस्थिती आहे. औषधाचं वितरण होत नाही आहे, ही सत्य परिस्थिती आहे. लाखो मैल दौडून लोक येतात आरोग्य सेवेसाठी तालुक्याच्या ठिकाणी, आणि तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या इस्पितळामध्ये देखील सार्वजनिक आरोग्य व्यवस्था कोलबेडलेली आहे. लोकांना याचा फायदा होत नाही. खाजगी डॉक्टरांकडे जाऊ शकत नाही, तेवढं त्यांच्याकडे अर्थनियोजन नसतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दृष्टीने सरकारने प्रयत्न करावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सार्वजनिक आरोग्य, नियोजन विभाग आणि अन्न नागरी पुरवठा या 3 विषयावरती जे काही मुद्दे सरकारसमोर आपल्या माध्यमातून मांडले, उत्तर देत असताना माननीय मंत्री महोदयांनी या 3 विषयावरती मी मांडलेल्या मुद्द्यावरती उत्तर द्यावं, सकारात्मक असावं. आणि भुजबळ साहेब, पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की तो तुकडा तांदूळ जो कुठे जातो आणि त्याच्यावर पॉलिश होऊन जे काय होतंय त्याची चौकशी करा. आणि शिवभोजनचे पैसे तात्काळ आपण रिलीज करा. आणि नियोजन विभागामध्ये आमदारांना समान निधी द्या. आणि एवढंच सांगतो, आरोग्य विभाग तात्काळ बालमृत्यूचं प्रमाण थांबवण्यासाठी एक ड्राईव्ह महाराष्ट्रामध्ये घ्या, एवढी माझी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. गुरुजी काका पटेल महोदय, याच्यानंतर पहिलं जे आहे ताई, बोला काका, बोला काका. अध्यक्ष महोदय, पूर्व मागण्यावर बोलत असताना बाब क्रमांक 19 पान क्रमांक 67 अन्न नागरिक व पुरवठा ग्राहक संरक्षण हा विभागावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार क्षेत्रात मंत्री महोदय इथे बसले आहेत, भुजबळ साहेब. 26D हा कार्यालय भाडे तत्वावर अध्यक्ष महोदय अंधेरी पूर्व विभागात. आणि छोटीशी हा कार्यालय सीधा वाटप कार्यालयामध्ये जवळजवळ हजारो लोक सकाळी संध्याकाळीपर्यंत येत असतात. आणि भाडे तत्वावर हा कार्यालय असल्यामुळे लोकांना गैरसोय होते. आणि छोटीशी कार्यालय आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हा कार्यालय शासनाने कायमस्वरूपी, तिथे MIDC विभाग आहे, MIDC कडून एखादा भूखंड घेऊन भुजबळ साहेब हा परमानंट कायमस्वरूपी जर कार्यालय केली तर त्याचा सर्वसामान्य अंधेरीकरांना त्याचा फायदा होईल अध्यक्ष महोदय. दुसरा विषय माझ्या नियोजन विभागाचा आहे अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 121 पान क्रमांक 86 अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात धारावीनंतर मोठ्या झोपडपट्टी हा अंधेरी पूर्व विभागात आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, इथे बऱ्याच मोठ्या झोपडपट्टी आहेत. तर मुलांना शिक्षणासाठी बसायची घरामध्ये जागा नसल्यामुळे एक चांगली सगळे सदस्य बोलणार आहेत. माननीय अन्न नागरी पुरवठा मंत्री एवढे सिनियर मंत्री बसलेत, आरोग्य खात्याच्या मंत्री बसलेत, नियोजन विभाग CM साहेबांकडे आम्ही समजू शकतो, पण त्यांनी कोणाला डिपोर्ट केलं असेल ना, कुठे आहेत ते मंत्री? मी एक सदस्य बोललो, 20 मिनिटं बोललो, 20 मिनिटात तरी यायला पाहिजे ना अध्यक्ष निरोप पाठवल्यानंतर. तुम्ही आमच्या सदस्यांना जुमानणारच नाही, विधिमंडळाचे संकेत पाळणारच नाही, सभागृहामध्ये मंत्री येणारच नाही, ऐकणारच नाही, तर आम्ही कशासाठी बोलायचं? सत्ता पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, आम्ही पोटतिडकीने बोलतो याचं आपल्या माध्यमातून मंत्र्यांनी नोंद घ्यावी म्हणून ना. काय चाललंय अध्यक्ष महोदय? प्रभू साहेब, तुमच्या भावना आणि सभागृहाच्या भावना घेऊन मंत्र्यांना निरोप दिलेला येत आहेत. माझी आपल्याला विनंती, 20 मिनिटं झाली. येत आहेत काका, बोला. अध्यक्ष महोदय, नियोजन विभागावर बोलत असताना बाब क्रमांक 121 पान क्रमांक 86 हा अंधेरी पूर्व विभाग मोठ्या झोपडपट्टी असताना इथे मुलांना
अभ्यासिका बनवण्यासाठी भरीव निधी हा नियोजन विभागाकडून आम्हाला भेटली पाहिजे अध्यक्ष महोदयाची माझी मागणी आहे. तिसरा विषय अध्यक्ष महोदय सार्वजनिक आरोग्य विभागाचा आहे. बाब क्रमांक 126 पान क्रमांक 91 हा सार्वजनिक आरोग्य विभागाकडे माझी मागणी अशी आहे अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभेत एकही शासकीय रुग्णालय नाही अध्यक्ष महोदय, म्हणून सर्व सामान्य नागरिकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, त्यांना परवडत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती अशी आहे की आमच्याकडे 2 हॉस्पिटल प्रायव्हेट आहेत, एक होली स्पिरिट हॉस्पिटल, तिथे आयुष्मान भारत योजना आणि महात्मा फुले योजना हा दोघे योजना हा होली स्पिरिट हॉस्पिटलमध्ये तात्काळ चालू करावी अध्यक्ष महोदय. तिसरा आणि शेवटचा मुद्दा असा आहे माझ्या अध्यक्ष महोदय की आमच्या इकडे ESI म्हणून एक हॉस्पिटल आहे अध्यक्ष महोदय केंद्र शासनाची, ते हॉस्पिटल धूळखाक पडलेले आहे किती वर्षापासून. आरोग्य मंत्र्यांनी तिकडे व्हिजिट केली पण तिथेही काय झालं नाही अध्यक्ष महोदय. तर माझी आपणास विनंती आहे की आयुष्मान भारत योजना आणि महात्मा फुले योजना हा दोघे योजना जर ESI हॉस्पिटलमध्ये चालू केली आणि होली स्पीडमध्ये चालू केली तर अंधेरी पूर्वची जनतेना त्याचा फायदा होईल अध्यक्ष महोदय. गोरगरिबांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये परवडत नाही, म्हणून हा 3 विषयावर मी बोलायला तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो. आणि भुजबळ साहेबांना कडकडीची विनंती करतो की अंधेरी पूर्व भाग हा एकही सिद्धवाटे कार्यालय हा भाडेतत्वावर आणि छोटीशी कार्यालय आहे. जर आपण मोठी कार्यालय आणि कायमस्वरूपी केली तर त्याचा नक्कीच अंधेरीकरांना फायदा होईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य श्रीमती सुलभा गोडके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2025-26 या वर्षीच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभी आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विषयावर बोलत असताना भाग क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 यावर बोलत असताना सन्मान्य मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की शिवभोजन योजना आपण चांगली चालू केली होती. माझ्या अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती शहरामध्ये गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, इरविन हॉस्पिटल आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि त्यासोबतच महिलांचं हॉस्पिटल आहे. अनेक या ठिकाणी मेळघाटमधून पेशंट येतात. त्यासोबत असणाऱ्या अमरावती विभागाचं सेंटर असल्यामुळे अमरावती विभागातील बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल या ठिकाणी सुद्धा अनेक पेशंट येतात आणि त्या पेशंटच्या माध्यमातून आपण पेशंटला ॲडमिट करतो, पण त्यासोबत त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक असतात आणि त्या नातेवाईकांची गैरसोय होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी शिवभोजनची योजना चालू केली होती. परंतु आज या ठिकाणी जून 25 पासून या ठिकाणी शिवभोजन ज्या ठिकाणी चालू केलेलं आहे, या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जे गरीब लोक येतात त्यांना जेवणाची व्यवस्था ह्या शिवभोजनच्या माध्यमातून केलेली आहे. परंतु जून 25 पासून त्यांना पैसे न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी चालवत असताना त्या अडचणी निर्माण झालेल्या संस्थेला. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी शिवभोजन योजनेचे जे काही पैसे थकीत आहेत, जे राहिलेले आहे, ते शासनाकडनं लवकरात लवकर देण्याची विनंती या ठिकाणी मी सन्माननीय मंत्री महोदयांना करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की शिधा वाटप याच्या ठिकाणी आपण बघितलं तर इष्टांक या ठिकाणी आमच्या अमरावती जिल्ह्याचा पूर्ण झालेला आहे. परंतु अनेक या ठिकाणी असणाऱ्या का मागासलेल्या जिल्हा, आत्मग्रस्त जिल्हा, त्याच्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांचे या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले आहे. माझ्या अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख लोकांचे अर्ज या ठिकाणी आपल्या विभागामध्ये प्राप्त झाले आहे. म्हणून मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की अमरावती जिल्हा मागासलेला आहे, कुपोषित आहे, मेळघाटसारखा भाग आहे, म्हणून या ठिकाणी या इष्टांक वाढवण्यासाठी शासनाला विनंती करते की 1 लाखापर्यंत अर्ज आला तर यासाठी सुद्धा शिधा वाटप केंद्र वाढवून त्या ठिकाणी जे गरीब लोक आहेत त्यांना या ठिकाणी आपण कार्ड द्यावं आणि त्यांना या शिधा वाटप करावं अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच दुसरा विभाग आहे नियोजन विभाग. या नियोजन विभागाचा बाब क्रमांक 122 पृष्ठ क्रमांक 87 वर बोलत असताना या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा यांनी माझ्या अमरावती शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजची जागा आहे आणि त्या ठिकाणी CIIT सेंटरची त्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये घोषणा केली आणि त्या घोषणेच्या माध्यमातून उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्री महोदयांपासून त्याला सुद्धा मंजुरात मिळाली आहे आणि हा जवळपास 200 कोटीचा प्रस्ताव आहे आणि 200 कोटी प्रस्तावामधून त्या ठिकाणी टाटा कंपनीकडून 165 कोटी मिळणार आहे आणि 35 कोटी हे नियोजन विभागातून द्यायचे आहे. म्हणून या ठिकाणी नियोजन विभागाकडे या संदर्भात प्रस्ताव दिले
झालेलं आहे आणि दादांनी सुद्धा सांगितलं होतं की निश्चितच या ठिकाणी हे 35 कोटी मी या वर्षीच्या याच्यातून देणार. म्हणून मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची आहे की या ठिकाणी असणाऱ्या ह्या नियोजन विभागाकडे जो काही हे प्रस्ताव दिलेला आहे हे 35 कोटी रुपये मंजूर करून द्यावे, जेणेकरून हे CIIT सेंटर आमच्या अमरावतीमध्ये लवकरात लवकर चालू होईल आणि त्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र म्हणून अनेक मुलींना या ठिकाणी रोजगार प्राप्त होऊ शकते. म्हणून या 35 कोटी या बजेटमध्ये आपण मंजूर करावी अशी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी सन्माननीय दादांनी या ठिकाणी अमरावती महाराष्ट्रामध्ये 2 ठिकाणी हे केंद्र चालू केले, अनेक ठिकाणी या ठिकाणी CIITचे सेंटर आहे. म्हणून मला शासनाला एक विनंती करायची आहे की हे CIITचे जे सेंटर आहे त्याला सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या नावाने आपण त्याला हे नाव द्यावं, जेणेकरून सन्माननीय अजितदादांनी हे सेंटर चालू केलं तर त्यांच्या नावाचा प्रस्तावाचं मी पत्रसुद्धा शासनाकडे दिलेलं आहे. म्हणून यासाठी सुद्धा आपण याला मान्यता द्यावी व त्या CIIT सेंटरला सन्माननीय सर्वस्वी अजितदादा पवार यांचं नाव द्यावं अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्यासोबतच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की जिल्हा नियोजन विभागामधून माझ्या अमरावती जिल्ह्यामध्ये जर बघितलं लोकसंख्या खूप मोठी आहे, भौगोलिक परिस्थितीसुद्धा मोठी आहे, परंतु DPDCच्या माध्यमातून आमच्या अमरावती जिल्ह्याला फार कमी पैसे मिळतो. मागच्या वेळेसपर्यंत आम्हाला 527 कोटी रुपये मिळाले, त्याच्यामुळे जिल्ह्यातला कुठलाही विकास होत नाही, सगळे कामं रखडले राहतात. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी आमच्या ह्या DPDCचा बजेट वाढून जवळपास 1000 कोटी रुपयाचा करावा अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते की जेणेकरून हा मागासलेला भाग आहे आणि भौगोलिक स्थिती ही पाहिली तर फार मोठी असल्यामुळे आणि लोकसंख्यासुद्धा खूप मोठी असल्यामुळे या ठिकाणी 1000 कोटी रुपयाचा करावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच तिसरा विषय होता सार्वजनिक आरोग्य विभाग. त्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून बोलत असताना माझ्या अमरावती शहरामध्ये शासकीय हॉस्पिटल आहे, इरविन हॉस्पिटल म्हणून त्याचं नाव आहे. गेल्या 90 वर्षाची बिल्डिंग आहे आणि त्या ठिकाणी 399 बेडचं त्या ठिकाणी आहे, परंतु आज या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहे आणि अमरावती विभागामध्ये एक हे शासकीय हॉस्पिटल असल्यामुळे या ठिकाणी अनेक पेशंट येतात, एका बेडवर 3-3, 4-4 या ठिकाणी पेशंट राहतात, त्यामुळे आरोग्याची गैरसोय होते. म्हणून 2023 पासून 399 बेडचं हे हॉस्पिटल हे आपण 700 बेडचं करावं. 90 वर्षाची ही बिल्डिंग शिकस्त झाली आहे, म्हणून त्या शिकस्त झालेल्या बिल्डिंगला नवीन बिल्डिंगचा प्रस्ताव ह्या ठिकाणी शासनाकडे पाठवला आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की 2023 पासूनचा हा प्रस्ताव आपल्याकडे प्रलंबित आहे. म्हणून या ठिकाणी 700 बेडचा प्रस्ताव मी शासनाकडे पाठवला आहे. शासनाने याला मंजुरी करून द्यावी व निधी सुद्धा उपलब्ध करून द्यावी, कारण जागा या ठिकाणी आहे. फक्त आपल्याला नवीन बिल्डिंग बांधायची आहे, टप्प्याटप्प्याने जरी बांधली तरी निश्चितच येणाऱ्या ज्या पेशंट आहे त्याला सुद्धा या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय नाही. आरोग्याच्या सुविधा ज्या काही आपण देतो आहे, आपण सुविधा खूप देतो, पण त्या ठिकाणी पेशंटला राहण्याची व्यवस्था होत नाही, पेशंटला त्या ठिकाणी राहताना त्या ठिकाणी त्याची गैरसोय होते. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की 399 ऐवजी 700 बेडचं आपण हॉस्पिटल या ठिकाणी लवकरात लवकर याला मान्यता द्यावी व त्या ठिकाणी त्याला आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावती शहरामध्ये आपल्या माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 2च सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, एक नाशिकला आहे आणि एक अमरावतीला आहे. आणि ह्या अमरावतीचं जर आपण सुपर स्पेशालिटी टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3 अशा माध्यमातून आहे, तर टप्पा 1 मध्ये जर आपण बघितलं तर आमच्या या सुपर स्पेशालिटीमध्ये आपण बघितलं बाह्य रुग्णसंख्यांची 50,112 संख्या आहे. त्यासोबतच आंतररुग्ण संख्येची संख्या जर पाहिली 20,685 आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणारे पेशंट आहे. त्यासोबत शस्त्रक्रिया झालेले पेशंट आहे, एका वर्षातली यादी मी सांगते, 13,048 आहे. किडनी प्रत्यारोपण सुद्धा आमच्या या ठिकाणी जवळपास वर्षभरात 54 या ठिकाणी किडनी प्रत्यारोपण झाले वर इतर सुद्धा मोफत शस्त्रक्रिया होत आहे. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती आहे, त्या ठिकाणी असणारे जे वैद्यकीय अधिकारी असेल, कर्मचारी असेल किंवा स्टाफ असेल याची सुद्धा संख्या फार मोठ्या प्रमाणात कमी आहे. म्हणून शासनाने लवकरात लवकर भरती करून या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना, कारण रुग्णांची गैरसोय होते, त्या ठिकाणी डॉक्टर्स नसतात, त्या ठिकाणी नर्स नसतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या शासनाला ज्या पद्धतीनं मिळायला पाहिजे, सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाही. म्हणून शासनाने या ठिकाणी भरती लवकरात लवकर करावी व अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर्ससुद्धा त्या ठिकाणी द्यावी अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. टप्पा 2 मध्ये या ठिकाणी कार्डिओलॉजी असेल, न्यूरोलॉजी असेल, कॅन्सरसारखे पेशंट आहे. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात कॅन्सरचे पेशंट खूप वाढत आहे. आजही आमच्या अमरावती शहरामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये कॅन्सरचे पेशंट वाढत आहे, महिलांचा कॅन्सरसुद्धा वाढत आहे. परंतु
परंतु जे कॅन्सरचे पेशंट येतात त्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी असणाऱ्या जी काही गैरसोय आहे त्याचे ऑपरेशन असतं त्यांना ठेवावं लागतं, त्या ठिकाणी असणारं त्यांना फिजिओथेरपी करावं लागते किंवा त्या ठिकाणी असणारं त्यांना किमोथेरपी करावं लागते. पण ते किमोथेरपी करत असताना त्यांना राहण्यासाठी वगैरे त्यांचं हे करण्यासाठी, कारण या ठिकाणी डायलिसिस सेंटर आहे. आज मला या ठिकाणी सांगायचं वाटतं की सुपर स्पेशालिटी टप्पा 2मध्ये डायलिसिसचे पेशंट फक्त अमरावती जिल्ह्यातलेच नव्हे तर या ठिकाणी बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल या सगळ्या भागातून येत असतात. म्हणून त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी रुग्णांना डॉक्टर्स कमी असल्यामुळे त्या ठिकाणी गैरसोय होते. म्हणून या डॉक्टर्सची संख्या त्या ठिकाणी असणाऱ्या स्टाफची संख्या आपण वाढवून द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टप्पा 3ची मागणी केल्या जागा आहे. 100 बेडचा प्रस्तावसुद्धा शासनाकडे पाठवलेला आहे. जागेचाही प्रस्ताव पाठवला, त्याच हॉस्पिटलला लागून ही जागा असल्यामुळे 100 बेडचं निर्माण करण्याचा प्रस्तावसुद्धा शासनाकडे पाठवला आहे. आणि त्याच्यामध्ये आज गॅस्ट्रो एन्ड्रोलॉजी आणि त्यासोबत इम्प्लांट सर्जरी ही जर करायची असेल तर आम्हाला नागपूर असेल किंवा मुंबई असेल किंवा बाकी इतर शहरामध्ये पाठवावं लागते. परंतु आमच्या अमरावती शहरामध्ये जागा असताना, कारण या ठिकाणी इतकं मोठं लोड आहे की मेळघाटसारखा त्या ठिकाणी असणारा आदिवासी भाग आहे, कुपोषण आहे आणि त्या ठिकाणी अमरावती विभाग सेंटर असल्यामुळे अनेक पेशंट हे बाहेरून येतात, बाहेरून उभारून. ह्या ज्या 2 या ठिकाणी उपाययोजना आहेत त्यासुद्धा या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच असणारा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे या ठिकाणी आमच्या अमरावतीमध्ये वैद्यकीय शिक्षण महाविद्यालय चालू झालं आहे. महाविद्यालय चालू झाले असताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऑपरेशन म्हणजे पेशंटला तपासायला पाहिजे त्या ठिकाणी आहे. परंतु या ठिकाणी आमच्या इथे असलेलं महिला हॉस्पिटल हे अति जुनं झालेलं होतं, शिकस्त झालं होतं. त्या ठिकाणी पेशंटसुद्धा ठेवणं कठीण झालं होतं. परंतु महाराष्ट्र शासनाकडनं 2019 पासून या ठिकाणी आपण त्याला बिल्डिंगला मान्यता मिळाली. त्या ठिकाणी 200 बेडचं त्या ठिकाणी हॉस्पिटल तयार झालेलं आणि मागच्याच वर्षी आपण त्याचं शिफ्टिंग केलं. आणि शिफ्टिंग केलं असताना या ठिकाणी अमरावती शहरामध्ये इतके पेशंट असतात, मळघाटपासून सुद्धा पेशंट येतात. त्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन करणं, त्या ठिकाणी डिलिव्हरी करणं किंवा त्या ठिकाणी सर्जरी करणं हे सुद्धा त्या ठिकाणी चालू असते. म्हणून त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठं लोड आहे. परंतु या ठिकाणी या माध्यमातून वैद्यकीय शिक्षण विभागाने हे हॉस्पिटल मागितलेलं आहे. त्यासोबतच सुपर स्पेशालिटीची परिस्थिती मी सांगितलेली आहे. सुपर स्पेशालिटीमध्ये हे सगळ्या सोयी ह्या सामान्य व्यक्तीच्या, सामान्य कुटुंबातल्या, सामान्य पेशंटला होत असते. म्हणून त्या ठिकाणी हे हॉस्पिटल आपण या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण विभागाकडे न देता हे सार्वजनिकच आरोग्य विभागाकडे राहावं अशी मी या शासनाला विनंती करते की जेणेकरून असणारे आमच्या अमरावती जिल्ह्यातील किंवा आमच्या अमरावती विभागातील असेल किंवा या ठिकाणी मेळघाटसारख्या भागातले पेशंट असेल त्यांना निश्चितच न्याय मिळावा. यासाठी मी या ठिकाणी शासनाला महत्त्वाची विनंती करते की हे जे दोन्ही हॉस्पिटल आहे, महिला हॉस्पिटल असेल त्यासोबत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, हे वैद्यकीय शिक्षण विभागाकडे न देता या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागाकडेच द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्या मेळघाटमधला आदिवासी भागांचा विषय आहे. आज या ठिकाणी आपण सगळ्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो, परंतु त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी असते, डॉक्टर्स ते जात नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आज मला या ठिकाणी खेद वाटतो की या ठिकाणी आमच्या धारणी या ठिकाणी जवळ आपण बघितलं तर बालमृत्यूचं प्रमाण 144 आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणतो आरोग्याच्या सुविधा दिलेल्या आहे. मग या ठिकाणी असणारे बालमृत्यू का होत आहे याचा सुद्धा विचार करणं फार गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आरोग्य विभागाच्या म्हणजे सांगत असताना मी सांगते की प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय यांच्या समन्वय राहते, तो आपापल्या पद्धतीनं चालवतो. म्हणून मला या ठिकाणी विनंती आहे की हे जे काही प्राथमिक आरोग्य, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय यांचं जर एकमत असेल तर निश्चितच येणाऱ्या पेशंटला सुद्धा त्या ठिकाणी आपण न्याय देऊ शकतो. त्यासोबतच या ठिकाणी आदिवासी DHOची नियुक्ती झाली, परंतु ते रुजूच झाले नाही. आता रुजू झाले नाहीमुळे त्यामुळे त्या ठिकाणी कोण बघणार आहे. म्हणून त्या ठिकाणी धारणी ADHOचे पद हे धारणी इथे आहे. धारणीमध्ये माहीत आहे कुपोषण आहे, बालमृत्यू आहे, महिलांच्या आरोग्याचं धोका आहे. म्हणून या ठिकाणी ते कधीच थांबत नाही. अशा लोकांच्या तक्रारी या त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर सुद्धा ते भेटत नाही. म्हणून हे सध्या आपण सूचना द्यावा व त्या DHOला तिथेच राहण्याची सक्ती करावी व त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी सेवा द्यावी अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्यासोबतच तालुका आरोग्य अधिकारी चिखलदरा हे पद अनेक वर्षापासून रिक्त आहे. म्हणून मला या ठिकाणी आरोग्य अधिकाऱ्याचं चिखलदऱ्याचं पद लवकरात लवकर भरावं आणि अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्यासोबतच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम ॲम्ब्युलन्स ही डिसेंबरपासून बंद आहे.
कारण आपण बघतोय मळघाटमध्ये असेल, चिखलदरा असेल, धारणी असेल, त्या ठिकाणी पेशंट जर त्या ठिकाणी सिरियस झाला, त्याला जर शहरामध्ये आणायचं असेल तर त्या ठिकाणी आपण शासनाने ॲम्ब्युलन्स दिली, परंतु ती गेल्या अनेक दिवसापासून ही ॲम्ब्युलन्स म्हणजे डिसेंबरपासून बंद आहे, 2 महिन्यापासून बंद आहे आणि बालमृत्यू आणि महिलांचं आरोग्यसुद्धा या ठिकाणी होत आहे. म्हणून ही ॲम्ब्युलन्ससुद्धा लवकरात लवकरशी चालू करता येईल यासाठी सुद्धा शासनाने लक्ष द्यावे अशी विनंती करते. त्यासोबत हरिसाल प्राथमिक आरोग्य या ठिकाणी अधिकारीच नाही आहे. त्या ठिकाणी असणारं हे आदिवासी गाव आहे, त्या ठिकाणी आपण हॉस्पिटल ठेवलं, परंतु त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी नसल्यामुळे, डॉक्टर नसल्यामुळे त्या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण होतात. पेशंटला त्या ठिकाणी रिलीफ मिळत नाही. म्हणून या ठिकाणी याचासुद्धा आपण शासनाने लक्ष द्यावे अशी विनंती करते. त्यासोबतच ग्रामीण रुग्णालय चुरणी इथे 6 वर्ष झाले अधीक्षक म्हणून नेमले, पण ते रुजूच झाले नाही आहे. म्हणून मला आणि रुजू झाले पण ते तर राहत नाही, येतात आणि आपल्या सोयीने येतात आणि आपल्या सोयीने जातात. म्हणून या ग्रामीण रुग्णालयात चुरणी येते जे अधीक्षक आहेत त्यांना रुजू होण्याचं आपण त्या ठिकाणी हे द्यावं, आदेश द्यावा व त्या ठिकाणी असणाऱ्या पेशंटला सोयी होईल अशी विनंती करते. तसंच स्त्रीरोग तज्ज्ञ असे डॉक्टर कमी आहेत, कारण स्त्रीरोग आपल्याला माहीत आहे भरपूर प्रमाणात आहे, पण डॉक्टर स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळे त्या ठिकाणी असणारे बालरोग तज्ज्ञसुद्धा त्या ठिकाणी कमी आहे. त्याच्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात. म्हणून ही पदेसुद्धा आपण लवकरात लवकर भरावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच जन्मानंतर आपण बघतोय बाल उपचार केंद्र आपण तयार केलेलं आहे, पण उपचार केंद्रामध्ये जन्मानंतर 14 दिवस बालकाला संगोपन करण्यासाठी त्या तिथे ठेवावं लागते. परंतु या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आपण तयार केले, म्हणजे शासनाने बिल्डिंग बांधली, त्या ठिकाणी सगळ्या सोयी दिल्या, पण ते बंदच आहे. म्हणजे याच्याकडे शासन केव्हा लक्ष देणार आहे, कधी चालू करणार आहे? कारण बालरोग तज्ज्ञ डॉक्टर्स नाही तिकडे, डॉक्टर बालरोग तज्ज्ञ स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळे आणि आपण हे बिल्डिंगा बांधून ठेवतो पण त्याचा उपयोग होत नाही. म्हणून या ठिकाणी कुपोषण असेल, त्या ठिकाणी असे आजाराचे प्रश्न निर्माण होते. म्हणून हे सुद्धा बंद आहेत, याचासुद्धा शासनाने लक्ष घालावे आणि त्याच्याकडे द्यावे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की खऱ्या अर्थानं आपल्या कुपोषणाच्या माध्यमातून बालमृत्यूच्या प्रमाणातून माझ्या मेळघाटमध्ये 144 मुलांचा मृत्यू झाला आहे. ही फार गंभीर बाब आहे, याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि निश्चितच या ठिकाणी ह्या आरोग्याच्या ज्या काही सुविधा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी विनंती करते. आणि त्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दाई आपण ही आहे, दाई म्हणून आपल्याला तपासणी करता प्रत्येक बाळाच्या तपासणीकरिता ठेवत असतो, त्यांना ट्रेनिंग देत असतो. परंतु आता हे ट्रेनिंगसुद्धा बंद झालेले आहे आणि ते ट्रेनिंग बंद झाल्यामुळे त्या ठिकाणी दाई ह्या ज्या आपण ठेवत होतो, नर्स म्हणून आपण ठेवत होतो, त्यासुद्धा नाही असल्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या आमच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाट, धारणी असेल, चिखलदरा असेल या भागामध्ये कुपोषण वाढत आहे, आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहे आणि या ठिकाणी असणारे आपण म्हणतो की आरोग्याच्या सोयी आपण देतोय, सुविधा देत आहे, पण तिथपर्यंत पोहोचत नाही. त्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी या ठिकाणी मांडलेल्या आहे. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की या अडचणी आपण लक्षात घेऊन त्या ठिकाणी सोडवाव्या आणि सामान्य माणसाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी विनंती करून थांबते. धन्यवाद. बाबाजी काळे, एकच सेकंद, त्याचा पॉईंट ऑफ माननीय अध्यक्ष महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझ्या तालुक्यातील एक विषय मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनाला कळवू इच्छितो. 12 ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे खेड तालुक्यामध्ये आहे आणि खेड तालुक्याच्या बोरगिरी भीमाशंकर ग्रामपंचायत अंतर्गत संपूर्ण मंदिर आणि तो परिसर येत आहे. भीमाशंकर विकास आराखड्याच्या माध्यमातून शिखर परिषदेच्या माध्यमातून 288 कोटी रुपयाचा विकास आराखडा तयार झाला, परंतु त्या ठिकाणी काही गोष्टीमध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून आमच्या खेड तालुक्यात मंदिर येत आहे, परंतु काही शासकीय अंदाजपत्रक तयार होताना किंवा इतर पत्रकारांनी बातम्या करताना आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर असा उल्लेख केला जातो आणि बहुतांशी यापूर्वी सुद्धा असंच घडलेलं आहे. त्यामुळं तालुक्याच्या वतीनं ते आमच्या अस्तित्वाचा विषय आहे. त्यामुळं भीमाशंकर हे खेड तालुक्यातच आहे. त्यामुळं सर्व संबंधित शासकीय कार्यालय आणि संबंधित मंत्रालयामधून सुद्धा पूर्वी अशाच पद्धतीच्या बातम्या गेल्या की आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकरला निधी देण्यात आला. तर मला आपल्या माध्यमातून शासनाला एक विनंती आहे की सर्व कागदोपत्री त्या ठिकाणी भीमाशंकर तालुका खेड असा उल्लेख त्या ठिकाणी राहावा. आत्ताच आज बातम्या आहेत की अभिमानाची गोष्ट आहे की ग्रीनिज बुकामध्ये त्या ठिकाणी माननीय कलेक्टर महोदय यांनी पाठपुरावा करून 10 कोटी रुपयाच्या सभामंडपाचं काम 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं ग्रीनिज बुकात नोंद होणार आहे. ती
खेड तालुक्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्राच्या अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी आदरणीय आदिवासी मंत्री उईके साहेब या ठिकाणी आहेत. आपणाला विनंती करतो की आदिवासी बांधवांचं ते श्रद्धास्थान आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी रोलिंगच्या माध्यमातून आपल्या शासनाच्या प्रत्येक विभागाला आदेश द्यावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. शासनाने याची नोंद घ्यावी. नोंद घेण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग पुरवणी मागणी क्रमांक 4 बाब क्रमांक 115 पुष्ट क्रमांक 82 या विषयावर काही मुद्दे पॉइंटेड मुद्दे मी या ठिकाणी मांडणार आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघात परतूर हे साधारणतः 60-70 हजार लोकसंख्येचं गाव आहे. 2 नॅशनल हायवे आहेत, सेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आणि नांदेड परभणी मार्ग, असे 2 राष्ट्रीय महामार्ग आहेत. नेहमी अपघात होतात. परतूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कुठल्याही सुविधा नाही आहेत. मोडकळीस आलेली इमारत आहे, जुनी इमारत आहे. मी याचा सातत्यानं पाठपुरावा केला की अपघात झाल्यानंतर किंवा साप चावल्यानंतर तिथं कुठल्याही सुविधा नाही आहेत. इमारत कधी पडेल याचा भरवसा नाही आहे. माननीय आरोग्य मंत्री महोदयांच्या दालनामध्ये 3 वेळा बैठका झाल्या, त्याचा DPR मंजूर झाला आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा त्याला मिळाला. आणि अध्यक्ष महोदय, उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर ते काम मंजूर झाल्यानंतर त्याच्या निविदा होतील आणि एकदाचा आमचा प्रश्न परतूरच्या जनतेचा सुटेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र त्याला निधी अद्यापपर्यंत प्राप्त झालेला नाहीये. मंठा सुद्धा 40,000 लोकसंख्येचं गाव आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, 2 नॅशनल हायवे आहेत. नेहमी अपघात होतात, लोक आजारी पडतात. SC ST NT VGNT OBC गरीब मजूर लोकांचा हा तालुका आहे. छोटे छोटे शेतकरी आहेत आणि तिथं कुठल्याही सुविधा नाहीत. अध्यक्ष महोदय, यालाही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी असते, हाय पॉवर कमिटी, त्याला मान्यता मिळाली. 100 खाटाचं हॉस्पिटल परतूर, 100 खाटाचं हॉस्पिटल मंठा. DPR मंजूर होतो, चर्चा होते, मात्र पुढे निधी मिळाला नाही आणि म्हणून लोकांमध्ये थोडी नाराजी आहे. या ठिकाणी खरं तर आरोग्य मंत्री नाही आहेत, आरोग्य सचिव नाही आहेत. सभागृहाचं काम राम भरोसे चाललेलं आहे. ज्या खात्याची चर्चा आहे त्या खात्याच्या मंत्र्यांना बोलवा अशा प्रकारचं दोन्ही बाजूच्या लोकांनी विनंती केलेली आहे. पण इथं कोणीही लॉबीमध्ये प्रधान सचिव नाहीये, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी नाहीये, मंत्री नाहीयेत आणि कामकाज चालू आहे. ठीक आहे अध्यक्ष महोदय, दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाला शासनानं तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची माझी मागणी आहे. माझा दुसरा पॉइंटेड मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, राज्यातले जे काही स्वस्त धान्य दुकानदार आहेत आणि या स्वस्त धान्य दुकानदारांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन करून स्वस्त धान्य दुकानदारांनी त्यांची जी मागणी आहे की आमचं मानधन वाढावं अशा प्रकारची मागणी आहे. या संदर्भात प्रत्येक आमदारांना त्यांनी निवेदनं दिलेली आहेत, आंदोलन केलेलं आहे, मोर्चे काढलेले आहेत आणि म्हणून शासनानं याची नोंद घ्यावी आणि स्वस्त धान्य दुकानदारांची जी काही मागणी आहे की किमान आम्हाला 300 रुपये मानधन वाढवून मिळावं अशा प्रकारची मागणी आहे. नियोजन विभागाचा एक शेवटचा पॉइंटेड मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा मतदारसंघातलं वाटूर जयपूर वझर सरकटे या रस्त्यावर 50 गाव आहेत आणि गेल्या 3 वर्षापासून त्याचा निधी मिळत नाहीये. आम्ही बजेटमध्ये हा प्रस्ताव पाठवतो, मात्र हा रस्ता खराब झाल्यामुळं 50 गावच्या शाळेत येणाऱ्या मुली आहेत, मुलं आहेत, ही वाहतूक बंद आहे. या संदर्भात शासनानं
निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी आहे. दुसरा रस्ता आहे मंठा उसवत तळणी. याही रस्त्याची अशीच अवस्था आहे, वाहतूक बंद पडलेली आहे. जालना तालुक्यातलं माझ्या मतदारसंघातलं इरेगाव, नेर, शेवली, भागडे, सावरगाव अशा जवळपास 130 गावं या 3 मुख्य रस्त्यावर आहेत. याही बजेटमध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, पण नियोजन विभागाच्या माध्यमातून सरकारनं या 3ही रस्त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला वेळ दिला, धन्यवाद. श्रीमती संजना जाधव. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 130 पृष्ठ क्रमांक 93 या 2025-2026 या पुरवणी मागणीवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानते. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सोयगाव तालुक्यातील नाचनेल व चिंचोली तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती इतक्या जीर्ण अवस्थेत आहे की त्या कधीही कोसळू शकतात. त्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट झालेले आहे आणि अहवालात त्या धोक्याच्या असल्याचे स्पष्ट नमूद झालेले आहे. तरीसुद्धा प्रशासनाने कोणतीही पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली नाही. अध्यक्ष महोदय, यापेक्षा मोठ्या निष्काळजीपणा कोणता असू शकतो? अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी छताचा स्लॅब खाली पडून रुग्णाच्या अंगावर स्लॅबचा तुकडा पडला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, पण जर एखादा निरपराध नागरिकांचा जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? ग्रामीण भागातील नागरिक आधीच आरोग्य सुविधांपासून वंचित आहेत. डॉक्टरांची कमतरता, औषधांचा तुटवडा आणि आता तर इमारतीही जीवघेणा ठरत आहे. यावर शासनाकडून तातडीने उपाययोजना कराव्या अशी मी आपल्याला मागणी करते. मी शासनाला ठामपणे मागणी करते की तात्काळ या इमारती वापरातून बंद करून रुग्णसेवा सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावी. नवीन इमारतीसाठी निधी मंजूर करून काम सुरू करण्याची निश्चित तारीख जाहीर करावी. तसेच कन्नड तालुक्यातील नव्याने मंजूर झालेल्या प्राथमिक व आरोग्य केंद्र वासडी व देबेगाव या ठिकाणी अद्याप कायमस्वरूपी इमारत उपलब्ध नसल्याने आरोग्य सेवा मर्यादित स्वरूपात सुरू आहे. ग्रामीण भागातील माता बाल आरोग्य लसीकरण, तत्कालीन सेवा व नियमित तपासणी यासाठी स्वतंत्र व सुसज्ज इमारत आवश्यक आहे. त्यामुळे वासडी व देबेगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधकामासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात यावा. तसेच कन्नड तालुक्यातील निंभोरा व आडगाव येथे नवीन उपकेंद्राची मंजुरी मिळालेली असली तरी इमारत अभावी सेवा सुरळीत होऊ शकलेली नाही. उपकेंद्र स्तरावर गर्भवती माता तपासणी, लसीकरण, कुपोषण प्रतिबंध आणि प्राथमिक उपचार सेवा प्रभावीपणे देण्यासाठी स्वतंत्र आणि इमारतीचे बांधकाम तातडीने करण्यात यावे. यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. याशिवाय कन्नड येथील तालुका आरोग्य कार्यालय येथे नियमित बैठका, आरोग्य आढावा सभा, प्रशिक्षण कार्यशाळा यासाठी स्वतंत्र मीटिंग हॉलचे बांधकाम करण्यात यावे. सध्या कार्यालयात योग्य जागेचा अभाव असल्याने प्रशासकीय कामकाजात अडचणी निर्माण होत आहेत. अध्यक्ष महोदय, सर्व कामांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत मान्य करून चालू आर्थिक वर्षात निधी मंजूर करण्यात यावा, जेणेकरून कन्नड सोयगाव तालुक्यातील ग्रामीण नागरिकांना दर्जेदार व सुलभ आरोग्य सेवा उपलब्ध करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आणखी एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयाकडे मी सभागृहाचे लक्ष या ठिकाणी वेधू इच्छिते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, नवीन नाव विकसित भारत GRG, ही ग्रामीण भारतातील सर्वात प्रभावी सामाजिक सुरक्षा योजना आणि ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना रोजगाराची हमी देत असताना गाव पातळीवर विकास कामे उभी करण्याचे दुहेरी कार्य ही योजना करत आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये ग्राम रोजगार सेवक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मजुरांची नोंदणी, हजेरी नोंदवही, कामाचे नियोजन, मोजमाप, वेतन प्रस्ताव, ऑनलाईन नोंदी, सामाजिक लेखापरीक्षण अशा सर्व जबाबदाऱ्या ते प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, वास्तविक परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. सुमारे 2000 ग्राम रोजगार सेवक अत्यल्प मानधनावर काम करत आहे. शासनाने दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार त्यांना 8000 रुपये मानधन व 2000 रुपये प्रवास भत्ता देण्याची तरतूद करण्यात आली. मात्र या शासनाने निर्णयाची अंमलबजावणी या अंतर्गत झालेली नाहीये.
निर्णय जाहीर होऊन अनेक महिने उलटले, वाढीव मानधनाचा लाभ प्रत्यक्षात मिळत नसल्याची तक्रार आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी पूर्वीच्या मार्गदर्शक सूचनांना चुकीचा अर्थ लावून सेवकांना कार्यमुक्त करण्याचे प्रकारही या ठिकाणी घडत आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळण्याची वेळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी या सभागृहाच्या माध्यमातून शासनाकडे मागणी आहे की दिनांक 3 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय तात्काळ या ठिकाणी अंमलात आणावा. अध्यक्ष महोदय, तसेच राज्यातील ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या संगणक परिचालकांच्या प्रशासनाकडे शासनाने गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील 28,500 ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत जवळपास 2,000 संगणक परिचालक सुमारे 14 वर्षापासून ग्रामीण भागातील जनतेच्या विविध प्रकारच्या ऑनलाईन ऑफलाईन सुविधा देत आहेत. मात्र इतकी वर्ष सेवा देऊनही त्यांना केवळ सुमारे 10,000 इतके अत्यल्प मासिक मानधन दिले जात आहे. महागाई, कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि वाढते जीवनमान लक्षात घेतल्यास हे मानधन अत्यंत अपुरे आहेत. त्यांना कोणतीही स्पष्ट सेवा अट नाही, कायमस्वरूपी दर्जा नाही, निवृत्ती वेतन किंवा सामाजिक सुरक्षा योजना नाही. शासन निर्णयाद्वारे सकारात्मक आश्वासने देण्यात आली असली तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. अध्यक्ष महोदय, हे कर्मचारी केवळ कंत्राटी कर्मचारी नसून राज्याच्या प्रशासन व्यवस्थेचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे सभागृहाच्या माध्यमातून मी शासनाकडे मागणी करते, यावलकर समितीच्या शिफारसीनुसार सुधारित आकृती संबंधात ग्रामपंचायत संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळावे. कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळण्यास वेळ लागत असेल तर सध्या असलेल्या 10,000 रुपये मानधनात 7,000 रुपयाची वाढ करून संगणक परिचालकांचे मानसिक मानधन 17,000 रुपये करावे. ग्रामपंचायत संगणक परिचालकांना कायमस्वरूपी जॉब सिक्युरिटी कंत्राटी कामगार प्रमाणे सर्व लाभ व सुविधा द्याव्यात. मागील 14 वर्षापूर्वी दिलेले संगणक व इतर साहित्य खराब झाल्याने संगणक परिचालकांना ऑनलाईन कामकाज करण्यास अडथळा होत असल्याने राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना शासनाने नवीन संगणक, प्रिंटर व इतर आवश्यक साहित्य पुरवावे. महिलांना संगणक परिचालकांना मानधनासहित प्रस्तुती रजा द्यावी. ही सर्व संगणक परिचालकांना किमान 50 लाख रुपयाचा अपघाती व आरोग्यविषयक विमा लागू करावा. मी शासनाकडे विनंती करते की या विषयावर शासनाने तातडीने उच्चस्तरीय बैठक घेऊन संगणक परिचालकांना न्याय देण्याचे ठोस निर्णय जाहीर करावा. धन्यवाद. सन्मान्य सदस्य संदीप क्षीरसागर. अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागणीवर बोलत असताना माझ्या मतदारसंघातले 2 महत्त्वाचे विषय मी आज इथं मांडत आहे. आरोग्य विभाग भाग क्रमांक 126 मागणी 1. अध्यक्ष महोदय, 2019 मध्ये माझ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 200 बेडेड हॉस्पिटलचं तिथं मान्यता भेटली होती, प्रशासकीय मान्यता झाली होती. पण 2019 मध्ये प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर डिसेंबरमध्ये बजेटच्या ह्याच्या कारणाने आणि दुसरा विषय कोविडच्या 2 वर्षामुळे त्या 2 वर्षामध्ये टेंडर कॉल झाले नाहीत. 2021 मध्ये या 200 खाटाच्या बेडेडचं हॉस्पिटलचं हे टेंडर कॉल 2021 मध्ये झालं. महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये की 2019 मध्ये आणि 2021 मध्ये GST धरून किंवा जे टेंडरचे रेट आणि ते कॉस्ट जे आहेत ह्याच्यामध्ये फार तफावत आली. आजच्या परिस्थितीमध्ये तो जो संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यानी 80% काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. पण जे काही कॉस्टिंग वाढली त्याच्यामुळे त्याचं काम त्यांनी थांबवलं. वाढीव प्रस्तावासाठी त्यांनी आरोग्य विभागाकडे आम्ही प्रस्ताव सुद्धा अध्यक्ष महोदय दाखल केलेला आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की जो वाढीव प्रस्ताव आपल्याकडं आरोग्य विभागाकडे आम्ही दिला आहे त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच आजच्या या हाऊसमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी बोलत असताना पदभरती संदर्भातलं किती जागा भरल्यात आणि येणाऱ्या 1.5-2 महिन्यात बाकीच्या जागा पण भरणार. आरोग्य विभागाचा विषय अध्यक्ष महोदय, माझ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जिल्ह्याचं ठिकाण आहे. क्लास 1च्या 11 पदं हे रिक्त आहेत. तसं प्राथमिक आरोग्य केंद्र बीड तालुक्यामध्ये 11 आहेत आणि त्या 11 ह्याच्यामध्ये क्लास 1चे 7 पदं रिक्त आहेत. तर ह्या
मला अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की या पदभरतीमध्ये सुद्धा आम्हाला आपल्या मार्फत आम्ही मागणी करत आहोत. तसंच अन्न व नागरिक पुरवठा विभाग भाग क्रमांक 91 आणि मागणी क्रमांक 2 राज्य ग्राहक तक्रार निवारण आरोग्याची इमारत, म्हणजे जशी ही आरोग्याची इमारत आहे तशीच ही सुद्धा इमारत, ह्याची प्रशासकीय मान्यता 2023ला ह्याची प्रशासकीय मान्यता झाली होती आणि काही टेक्निकल बाबी किंवा काही परमिशन असतील किंवा त्या जागेच्या विषयावरतून हा सुद्धा ही जी इमारत आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने काम जागा बदलीमुळे ही काम चालू केलं नाही. ह्याचा सुद्धा वाढीव निधीचा प्रस्ताव आम्ही त्या विभागाकडे दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की आपल्या मार्फत की हा जो वाढीव निधीचा ह्या दोन्ही इमारतीसाठी जो माझ्या जिल्ह्याचं ठिकाण आहे तर इथं आम्हाला इथं निधीसाठी मदत करावी. अध्यक्ष महोदय शेवटचाच माझा विषय की नियोजनावरती तर बोलत असताना आम्ही विरोधी बाकावरती आमदार आहेत आणि लोकांनी दुसऱ्यांदा आम्हाला इथं निवडून दिलेलं आहे. आमची विनंती आहे प्रत्येक विभागात काम पाठपुरावा करत असताना आम्ही निधीची मागणी करतो. तर आपल्यामार्फत आपली विनंती आहे की सत्ताधारी जे काही मंत्री महोदय आहेत मुख्यमंत्री महोदय आहेत की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काहीतरी निधी भेटावा हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. संजय मेश्राम, अमित जनक, नंतर विकास ठाकरे. साजिद पठाणऐवजी चिठ्ठी दिली होती आमच्या प्रधानांनी. साजिद पठाणांचं नाव आहे सगळ्यात आधी. त्याच्यात मी आहे. नाही पहिलं विजय जोट्यावर होते, नंतर राऊत साहेब होते, नंतर साजिद पठाणांचं नाव. पठाण साहेबांचं नाव रद्द करून आपण विकास ठाकरेंचं नाव दिलेलं आहे. आम्ही घेतलं ना. फक्त खालचे नाव आता आमचे पुकारले ते आम्हाला चान्स द्या. माननीय अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पुरवण्या मागण्यावर ड्राफ्ट क्रमांक 127 पृष्ठ क्रमांक 91 वर मी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्यातल्या सामान्य रुग्णालय आहेत, परंतु या रुग्णालयाची परिस्थिती कशी आहे याकडे सरकारचं लक्ष आहे का, संबंधित विभागाचं त्याकडे लक्ष आहे काय, त्या भागातील जनतेला त्या रुग्णालयातनं ज्या सोयी देण्यासाठी ते रुग्णालय उघडलेले आहेत त्या सोयी मिळत आहे का, हाच मोठा एक राज्यातला प्रश्न आहे. मी उदाहरणार्थी माझ्या पश्चिम नागपुरातील जिल्हा सामान्य रुग्णालय हे फार 8 वर्षापासून चालू होतं, मागच्या वर्षी ते कंप्लीट झालं, चालू झालं. त्या रुग्णालयामध्ये 2 वर्ष झालं आज सुरू होऊन सुद्धा डॉक्टर नर्सेसची भरती नाही आहे आणि त्या अभावी रुग्णांना ताटकळत राहावं लागतं. पश्चिम नागपुराच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातले रुग्णसुद्धा त्या दवाखान्यात येतात आणि 9 वर्ष होऊनही या रुग्णालयाचं बांधकामही पूर्ण झालेलं नाही आहे. आणि अशा वेळेस जर शासन एखाद्या प्रकल्पासाठी इतका निधी लावत असेल आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला जर लाभ मिळत नसेल तर संबंधित विभागानं याकडे लक्ष देऊन जी पदभरती आहे ती मुख्यतः पदभरती केली पाहिजे. रुग्णालयासाठी आवश्यक वैद्यकीय तज्ज्ञ कर्मचारी, तिथे लागणारा पाणी पुरवठा कनेक्शन इसपासून सुरुवात आहे. म्हणजे सरकारचे करोडो रुपये या प्रोजेक्टला लागले, परंतु पाणी पुरवठा अग्निशमनची परवानगी या लोकलसाठी सुद्धा हे रुग्णालय तरसत आहे. माझी शासनाला विनंती आहे की तिथलं बांधकाम पूर्ण करण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. त्या दवाखान्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर नर्सेसच्या जागा खाली आहेत, त्या रिक्त जागा भरावा. कंत्राटी पद्धतीवर तिथे हाऊसकीपिंगचं काम चालू आहे आणि हे कंत्राटी पद्धतीचं हाऊसकीपिंगचं काम करत असताना इतकी नवीन इमारत ही इतकी दुर्लक्षित झाली आहे की ती 2 वर्षातच वाटते की 20 वर्ष जुनी आहे की काय. तर ज्यांना आपण कंत्राट देतो अशा कंपन्या बरोबर काम करतात की सरकारकडनं नुसतं पैसे उकळण्याचं काम करतात, यावर सुद्धा काहीतरी निर्बंध पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी आहे की या पश्चिम नागपुरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील
वरील मागण्या पूर्ण कराव्या. जे कंत्राटी कर्मचारी हाऊसकीपिंगचे ते परमनंट कर्मचारी करावे, जेणेकरून ते त्यांच्यावर निर्बंध राहील आणि तिथली स्थिती सामान्य राहील, तिथे स्वच्छता राहील. अशाच पद्धतीनं नागपुरामध्ये आमचे मेडिकल हॉस्पिटल असेल, मेयो हॉस्पिटल, डागा हॉस्पिटल, प्रत्येक मतदारसंघामध्ये जिल्हा रुग्णालय आहेत. मेडिकल हे फार जुनं रुग्णालय आहेत. केंद्र शासन राज्य शासनाच्या माध्यमातून करोडो रुपये या दवाखान्याला मिळतात, परंतु या इथे झालेल्या कामाचं काही ऑडिटच नाही आहे. कित्येक वर्ष झाले तिथे शासनाच्या दोन्ही शासनाकडनं पैसे मिळून सुद्धा काम अपूर्णच आहे. कोणत्या एजन्स्या काम करतात, त्यांच्यावर कोणाचा निर्बंध आहे, याकडेही लक्ष देण्याची गरज आहे. आणि माझी मागणी आहे की मेडिकल रुग्णालयात आतापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाच्या निधीतनं जे काम झालं आहे त्याचं ऑडिट व्हावं. खरंच ते काम बरोबर झालं आहे की शासनाचा निधी असाच पेपरवर खर्चून खाल्लेला आहे. तर माझी मागणी अजून आहे की आपण या रुग्णालयांमध्ये रुग्णसेवेसाठी डॉक्टर, तिथले कर्मचारी हे तत्पर असले पाहिजे. जर एखादा जनप्रतिनिधी एखाद्या रुग्णासाठी फोन करेल तर त्या दवाखान्यातला कर्मचारी किंवा अधिकारी कोणाचा फोन घ्यायला राज्य शासनाचे दवाखाने आहेत. आणि म्हणून संबंधित विभागाने या सर्वांना निर्देश द्यावे की या रुग्णालयातनं रुग्णांना जी सेवा देतो त्या सेवे करण्यासाठी जनप्रतिनिधी हे समोर येत असतात. आणि जर त्यांनाही जुमानत नसतील तर या राज्यामध्ये या सरकारी खात्याने उभारलेले जे दवाखाने आहेत हे त्यांच्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांचे किंवा डॉक्टरच्या मालकीचे झालेले आहेत का, अशी परिस्थिती आहे. माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय की या सर्व रुग्णालयांमध्ये आपण तेथील जनतेला जी सेवा देतो त्या सेवेसाठी गाईडलाईन असावी. काहीतरी आपण उपाययोजना करायला पाहिजे की जेणेकरून या कर्मचाऱ्यांवर वचप राहील. कर्मचारी युनियन बनवतात आणि कधी सुट्टीवर जातात, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही, रुग्ण तात्काळत असतात. तर या सर्व हॉस्पिटल्सना आपण चांगल्या रीतीने कसे चालवू शकू आणि नागपूर शहरातील जनतेला कशी सेवा मिळेल याकडे संबंधित विभागानं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा संरक्षण विभागातील बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 वर मी बोलतो, शिवभोजन योजनेसाठी अतिरिक्त निधी मंजूर झाला म्हणून सन्माननीय भुजबळ साहेबांनी सांगितलं. परंतु खरंच या शिवभोजन योजना जी सुरू झाली होती आणि त्या योजनेअंतर्गत ते शिवभोजन चालू आहे, ते चालू शिवभोजन केंद्रांनाच अनुदान मिळते की बंद केंद्रांनाही मिळते? कारण की माझ्या निदर्शनास आलं, मी नागपूर शहरातले असे शिवभोजन केंद्र आहे की ते बंद आहे, कागदावर चालू आहे आणि आमचे अधिकारी त्यांचे बिलं काढून झाले आहे. तर याची तरी कुठेतरी चौकशी व्हावी, याचा रेकॉर्ड असावा. जो बोगस रेकॉर्ड असेल त्या रेकॉर्ड तपासण्यासाठी संबंधित विभागाने एखादी एजन्सी नेमावी. या माझ्या मागण्या आहे. आपण या पुरवणी मागण्यावर मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. बाबाजी काळे, तुमचाच नंबर येतोय. बाबाजी काळे, कैलास पाटील, आनंद बाळानर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला पुरवणी मागण्याच्या चर्चेवर भाग घेण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, अन्न व नागरी पुरवठा बाब क्रमांक 91 आणि पान क्रमांक 67, त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 129 पान नंबर 92 आणि नियोजन विभाग यावर बोलत असताना सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये शिधा वाटप कार्यालय नाही आहे आणि त्यासाठी जोगेश्वरी विधानसभेमध्ये 26D आणि 27G असे 2 कार्यालय आहेत आणि जोगेश्वरी विधानसभेचं एकच कार्यालय विधानसभेचं एकच कार्यालय करायचं असं शासनाचं जे निर्देश आहेत त्याप्रमाणे आता त्याचा प्रस्ताव दिलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये म्हाडाचं व्यापारी संकुल आहे बिंबिसार नगरमध्ये आणि त्या ठिकाणी त्याची मागणी केली आहे. माझी विनंती आहे की बिंबिसार नगरमध्ये त्याची उपलब्ध करून दिली तर मला वाटतं गोरेगाव आणि जोगेश्वरी या दोन्ही भागांचं एकत्र ते करता येईल आणि ते सोयीचं होईल अशी माझी मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, शिधा वाटप का दुकानामध्ये जे वयस्कर लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या अंगठ्याचा थंब येत नाही आहे आणि त्या माध्यमातून त्यांची फार गैरसोय होते, तर त्याची देखील व्यवस्था शासनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून बोलत असताना सर्वोदयनगर दवाखाना हा गेल्या जवळ 3-4 वर्षापासून बंद अवस्थेमध्ये आहे. त्याची पुनर्बांधणीचा प्रस्ताव प्रलंबित आहे. माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याची पूर्तता करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये हायवेच्या बाजूला ख्रिश्चन स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली आहे, परंतु त्या अद्यापपर्यंत त्याची बांधणी केली नाही आहे आणि ते देखील जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याचे देखील नियोजन करून लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, प्रतापनगर स्मशानभूमी असेल, त्या ठिकाणी जी जागा होती ती जागा जोगेश्वरी विक्रोळ लिंक रोडमध्ये बाधित झाली आणि स्मशानभूमीचा क्षेत्र कमी झालं आणि त्यासाठी उर्वरित आरक्षणामध्ये असलेली जागा आहे त्या ठिकाणी जवळ 40 झोपड्या आहेत. त्या 40 झोपड्यांचं पुनर्वसन करून ती जागा स्मशानभूमीसाठी लवकरात उपलब्ध करून दिली आणि त्या स्मशानभूमीचा विस्तार केला तर मला वाटतं सोयीचं होईल आणि ती देखील मागणी मी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचं असं उपनगरामध्ये हॉस्पिटल आहे, सेवन हिल हॉस्पिटल, आणि या सेवन हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून जी महानगरपालिकेच्या माध्यमातून देणारी सेवा होती आता बंद आहे आणि पुढच्या काळामध्ये माझी विनंती आहे की अतिशय चांगलं आणि सुंदर असं हॉस्पिटल आहे, सर्व यंत्रणा त्या ठिकाणी आहेत आणि ती महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून कॅन्सरसाठी त्या ठिकाणी उपलब्धता करावी, सोय करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या विभागामध्ये विजयनगर असेल आणि जवळजवळ 7 ते 8 पोलीस स्टेशन आहेत, मेघवाडी पोलीस वसाहत आहे, माडा पोलीस वसाहत, वनराई पोलीस वसाहत, या ठिकाणी जे पोलीस बंधू राहत आहेत तर त्यांना त्यांच्या पॅनलवर असलेलं जे हॉस्पिटल ते ओकाड हॉस्पिटल आहे आणि ते पूर्वी सेवन हिल हॉस्पिटल होतं, मध्यंतरीच्या काळामध्ये ते बंद केलं. माझी विनंती आहे की सेवन हिल हॉस्पिटल केलं तर त्यांना सोयीचं होईल. त्या ताणतणावामध्ये काम करत असताना अचानक जर त्यांची काही प्रकृती ही झाली, तब्येत बिघडली तर किंवा काही उपचार घ्यायचे असतील तर त्यांना ओकाडला जायला लागतं आणि मला वाटतं सेवन हिल हॉस्पिटलमध्ये ती सुविधा उपलब्ध करून देणं ते सोयीचं होईल अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ट्रामा हॉस्पिटल आहे आणि ट्रामा हॉस्पिटल हे मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्या हॉस्पिटलची सुरुवातीपासून अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 3 ICU आहेत, परंतु त्याच्यातलं 1 ICU फक्त चालू आहे सक्षमतेने. 2 ICU जवळजवळ कित्येक वर्ष म्हणजे सुरुवातीला सुरू झाल्यापासून 1 ते 2 वर्ष चाललं, त्याच्यानंतर ते चालूच नाही आहे. मला वाटतं ही जी काय उदासीनता त्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याचं एक मूळ कारण आहे की जे आउटसोर्सेसने जे डॉक्टर्स किंवा कर्मचारी घेतले जातात ते त्याचं कारण असावं. मला वाटतं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर डॉक्टर किंवा स्टाफ नियुक्त केलं तर मला वाटतं ते सोयीचं होईल. मला वाटतं त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचारी तक्रारी देखील येत आहेत. काही डॉक्टर्स नुसते हजेरी लावून दुसऱ्या ठिकाणी काम करत आहेत अशा देखील तक्रारी आहेत. याची सखोल चौकशी व्हावी म्हणून मागच्या अधिवेशनात देखील त्याची मागणी केली होती. अध्यक्ष महोदय, एक चांगलं सुस्थितीत हॉस्पिटल असताना सुद्धा केवळ तिचं नियोजन त्या ठिकाणी नसल्यामुळे लोकांना त्याचा खूप त्रास होतो आहे. मला वाटतं मागच्या 2-3 महिन्यापूर्वी संपूर्ण स्टाफची तक्रार, स्टाफ आणि डॉक्टरांची मोठ्या प्रमाणात बदली केली गेली आणि त्या KM हॉस्पिटलमध्ये मला वाटतं मुंबई शहरामध्ये सगळ्यांना परिचित असलेले डॉक्टर आहेत. डॉक्टर प्रवीण बांगर यांना त्या ठिकाणी 3 महिने त्या ठिकाणी नियोजन पाहायला दिलं होतं, परंतु त्यांना देखील KMला परत पाठवलं. आता पुन्हा त्या परिस्थितीमध्ये त्या हॉस्पिटलची अवस्था झालेली आहे. माझी विनंती आहे की या माध्यमातून आपण ट्रामा हॉस्पिटल म्हणजे सर्व स्ट्रक्चर चांगलं असताना, सगळ्या व्यवस्था असताना केवळ मनुष्यबळ किंवा प्रशासनाची उदासीनता असल्यामुळे ते लोकांना सुविधा त्या ठिकाणी मिळू शकत नाही आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर कॅन्सरचे पेशंट ते वाढत आहेत. ICUचे बेड आम्हाला वाटतं कोरोनाच्या काळानंतर जे फुफ्फुसाचे आजार जास्त वाढायला लागलेत त्याच्यामुळे ICUची गरज जास्त वाढते आणि मला वाटतं उपनगरामध्ये KM असेल किंवा कुपर असेल, ट्रामा असेल, या ठिकाणी केव्हाही गरज लागली तर ICU बेड उपलब्ध नसतात. तर मला शासनाला विनंती आहे की मुंबई शहरामध्ये आता कोरोना काळानंतर जे फुफ्फुसाच्या आजारामुळे जी वाढती गरज आहे ती ICUची आहे, तर त्याच्यामुळे ती उपलब्ध करावी. त्याचबरोबर ट्रामा हॉस्पिटलमधले 2 जे ICUचे युनिट आहेत
ते लवकरात लवकर चालू करावेत. अध्यक्ष महोदय, नियोजनच्या बाबतीमध्ये बोलत असताना एकच विनंती करतो. आता मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करून गेले, सांगून गेले, आनंद आहे. परंतु मी विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे, निधी नसल्यामुळे, माझ्या विभागाचा जास्तीत जास्त झोपडपट्टी विभाग आहे आणि झोपडपट्टी विभाग असल्यामुळे अध्यक्ष महोदय, दलित वस्ती असेल, झोपडपट्टी वस्ती असेल, त्या ठिकाणी निधीची फार गरज आहे आणि ती उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये एक नाट्यगृहासाठी आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून कोंडिविटा मौजे कोंडिविटा नभू क्रमांक 594 ही आरक्षित असलेल्या जागेवर एक सुंदर असं नाट्यगृह त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं. संपूर्ण अंधेरी, जोगेश्वरी या पूर्ण भागामध्ये नाट्यगृह कुठे नाही आहे आणि ते आरक्षित असलेली जागा त्या ठिकाणी त्याचा वापर होऊन त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये एक ग्रंथालय आहे आणि ते मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ॲम्युनिटी म्हणून आलेलं आहे आणि त्या ॲम्युनिटी म्हणून आलेलं ग्रंथालय सुसज्ज करून, म्हणजे मला वाटतं एम विभागामध्ये एक टाटाच्या माध्यमातून एक सुंदर असं ग्रंथालय चालवलं जातं, त्या पद्धतीने उपलब्ध करून दिलं तर मला वाटतं मागणी केलेली आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा आणि ते देखील सोय उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकासाची कामं चालू आहेत आणि इमारती, गगनचुंबी इमारती होत आहेत आणि फायर ब्रिगेडचं हे फक्त मरोल आहे. तर माझी विनंती आहे, जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये एक जी काही ॲम्युनिटी असेल किंवा आरक्षण असेल त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची देखील सोय त्या ठिकाणी करावी अशी माझी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मला बोलायला दिला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य आशिष देशमुख सर. 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी पॉइंटेडली 4 गोष्टी आपल्यासमोर हे करतो. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आजकाल शहरामध्येच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डायबिटीसचं प्रमाण हे जनसामान्यांमध्ये वाढत चाललं आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किडनीच्या डायलिसिसची गरज ही ग्रामीण भागाच्या जनतेला देखील भासते आणि शहरात येऊन डायलिसिसची सोय ही पुष्कळदा त्यांना शक्य होत नाही, किंबहुना जाण्या येण्यासाठी खर्च आणि वेळेचा अपव्यय होतो. अशा परिस्थितीमध्ये राज्यातल्या तालुक्याच्या ठिकाणी असलेले उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्या प्रत्येकच उपजिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिसच्या मशीन शासनाने उपलब्ध करून द्याव्या. विशेष करून माझ्या मतदारसंघाच्या कळमेश्वर आणि पाटण सांगवी उपजिल्हा रुग्णालयामध्ये अशा प्रकारची डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देणं हे अतिशय गरजेचं असल्यामुळे या संदर्भामध्ये शासनाने लवकरच तातडीने निर्णय घ्यावा अशी विनंती त्यानिमित्ताने शासनाला आपल्या माध्यमातून करतो. सोबतच सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी 2026ला एक अतिशय मोठा निर्णय दिला आहे की 6वी ते 12वी वर्गामध्ये असलेल्या मुलींना सॅनिटरी नॅपकिनच्या माध्यमातून कंपल्सरी देणं हे केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने, महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये काय योजना केली आहे, किंबहुना येणाऱ्या 6 तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये त्या पद्धतीची भरीव तरतूद ही करणं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आपल्याला क्रमबद्ध आहे आणि त्या माध्यमातून बायोडिग्रेडेबल आणि फ्री सॅनिटरी नॅपकिन्स ह्या राज्यातल्या सर्व 6वी ते 12वी असलेल्या मुलींना मिळावे अशी विनंती करतो. सोबतच ज्या वयोगटामध्ये मासिक पाळी महिलांना येते अशा सर्वांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून जर सॅनिटरी नॅपकिन विशेष करून गावांमध्ये मिळाले तर त्यांचं देखील हायजीन आणि हेल्थच्या दृष्टीने चांगलं होऊ शकतं. आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये प्रयत्न करतो की डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडाच्या माध्यमातून सर्व गावातील महिलांना ज्या वयोगटात त्यांना मासिक पाळी येते त्यांना सॅनिटरी नॅपकिन द्यावे. पण राज्य स्तरावर जर ही भूमिका राज्य सरकारने घेतली तर नक्कीच ग्रामीण भागाच्या महिलांना आरोग्याच्या दृष्टीने चांगली अशी सोय सरकारने उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो. ज्या 14 वर्षाच्या मुली आहेत ज्यांना अन्यथा त्यांच्या आयुष्यामध्ये कॅन्सर होऊ घातलो, त्यांना सर्वायकल कॅन्सर नाही झाला पाहिजे
म्हणून वॅक्सिनेशनची सुविधा आजकाल उपलब्ध झाली आहे. WHO प्रोटोकॉलमध्ये त्याचा समावेश आहे. मला जी माहिती मिळते आहे की केंद्र सरकारने देखील त्याला मान्यता दिली आहे. राज्य सरकारनी कॅन्सर पासून दूर राहण्याच्या दृष्टीने ह्या सर्व मुलींना सर्वायकल कॅन्सर वॅक्सिन हे या वर्षापासून देणं जर चालू केलं तर नक्कीच आपल्या राज्यामध्ये वाढत असलेला कॅन्सर हा कमी होण्यासाठी त्याचा फायदा होईल. त्या दृष्टीने देखील सरकारने योजना आखावी आणि ह्या वॅक्सिनेशनची सुरुवात तात्काळ स्वरूपामध्ये करावी अशी विनंती सरकारला त्या निमित्ताने करतो. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सन्मान्य आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय चांगली अशी सुविधा सर्व राज्यातल्या रुग्णांसाठी, अन्यथा त्यांचा दुर्धर आजारामुळे मृत्यू झाला असता अशा लोकांना उपलब्ध करून दिली आहे. माझ्या माहितीनुसार मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये फक्त 500 कोटी रुपयाची तरतूद ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी होती. ती वाढून 2000 कोटीपर्यंत जर झाली तर नक्कीच कित्येक हजारो लाखो रुग्ण जे मृत्युमुखी पडतात त्यांना त्याचा फायदा होऊ शकेल. तर 2000 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी यावर्षी तरतूद करावी अशी विनंती करतो आणि मी आपलं बोलणं संपवतो. श्रीमती नमिता मुंदडा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आज आपल्या समोर पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी इकडे उभी आहे. बाब क्रमांक 91, पान क्रमांक 67, अन्न व नागरी पुरवठा विभाग. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील केज, अंबाजोगाई व बीड तालुक्यातील APL केसरी शेतकरी राशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी DBT डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे थेट रोख रक्कम देण्यासाठी शासन निर्णयानुसार प्रति व्यक्ती प्रति महिना 170 देण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, परंतु निधी हा अपुरा असल्यामुळे अनेक पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे APL केशरी शेतकरी राशन कार्ड धारकांसाठी आवश्यक आपण निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावी ही मी आज शासनाला इकडे विनंती करते. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग, पान क्रमांक 89, बाब क्रमांक 124. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील प्रायमरी हेल्थ सेंटर्स PHCs व रुरल हॉस्पिटल्समध्ये म्हणजे RHS मध्ये अँटी रेबीज वॅक्सिन ही कमी पडत आहे. ही पुरेशी नसल्यामुळे उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांना मोठा त्रास होत आहे. अनेक शासकीय रुग्णांमध्ये या इंजेक्शनचा तुटवडा असून काही ठिकाणी ते पूर्णपणे अनअवेलेबलच आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये भटकी कुत्री नाहीतर आपल्या मांजरी व इतर प्राण्यांच्या चावायची घटना ही खूप वाढत आहे. ही वाढत असल्यामुळे रेबीजचं प्रमाण जे एकदम जीव घेणा आजार जो असतो ते सुद्धा वाढत आहे. त्याला वेळेवरती इंजेक्शन दिलं नाही, वेळेवरती ट्रीटमेंट केली नाही तर अत्यंत म्हणजे खूप खराब आपल्या लोकांना त्रास होऊ शकतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करते की त्यामुळे सर्व PHC व रुरल हॉस्पिटल्समध्ये अँटी रेबीज वॅक्सिन नियमित व मुबलक प्रमाणात उपलब्ध करून शासनाने द्यावी ही इकडे विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील प्रायमरी हेल्थ सेंटर्स व रुरल हॉस्पिटल्समध्ये डॉक्टर्स, नर्सेस व इतर मेडिकल स्टाफ यांच्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे. त्यामुळे रुग्णसेवा वेळेवर मिळत नाही, लोकांचे हाल होतात, त्रास होतात. म्हणून आपण सर्व रिक्त जागा तातडीने भरून द्यावी आणि आरोग्य सेवा सक्षम करण्यात यावी ही विनंती मी आज इकडे आपल्या समोर करते. अध्यक्ष महोदय, राज्यातील रुरल हॉस्पिटल्स, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स व डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्समध्ये CT स्कॅनची सुविधा ही प्रायव्हेट एजन्सीज मार्फत होत आहे. अध्यक्ष महोदय, हा उद्देश चांगला आहे पण ह्याच्यामध्ये काही अडचणी येत आहेत. अडचणी अशी आहेत की ही जी प्रायव्हेट एजन्सीज आहेत ते जेव्हा CT स्कॅन करतात तेव्हा ते फक्त त्यांना रिटन रिपोर्ट देतात. जी CT स्कॅनची जी CD असते ती CD त्यांना देत नाही. तर रुग्णांना प्रॉब्लेम होतो. ते पुढे जेव्हा जातात तेव्हा फक्त रिटन रिपोर्टवरती पुढचे स्पेशलिस्ट डॉक्टरकडे गेल्यानंतर ते म्हणतात CD आणा. मग CD आणायला सांगितल्यानंतर परत त्यांना CT स्कॅन परत दुसरीकडे जाऊन करावा लागतो. तिकडे परत केल्यानंतर वेळ जातो, पैसे जातात. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की CT स्कॅन सेवा देणारे जे एजन्सीज आहेत त्यांना प्रत्येक तपासणीनंतर रुग्णाला CD डिजिटल कॉपी देणे हे कंपल्सरी
आपण केलं पाहिजे आणि ते केल्यानंतर रिपोर्ट हा क्वालिफाईड रेडिओलॉजिस्ट करून सुद्धा पूर्ण व योग्य पद्धतीने त्यांना दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, परिचार्य प्रशिक्षण विद्यालय लोखंडी सावरगाव जिल्हा बीड येथे ANM, GNM आणि पीडियाट्रिक नर्सिंग, BSc नर्सिंग व MSc नर्सिंग कोर्सेस सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाकडे मी पाठवण्यात आलेला आहे. या कोर्सेसमुळे ग्रामीण भागात नर्सिंग एज्युकेशन वाढेल आणि स्थानिक मुलामुलींना करिअरची संधी सुद्धा चांगली होईल. त्यामुळे या प्रस्तावाला आपण तात्काळ मंजुरी द्यावी. एवढं बोलून मी आज थांबते. धन्यवाद. सन्मान्य सदस्य नरके साहेब. बोला. महोदय, मी पुरवणी मागण्या बोलण्यासाठी उभा आहे. अन्न व नागरी पुरवठा विभाग, बाब क्रमांक 91, पृष्ठ क्रमांक 67. अध्यक्ष महोदय, या शिवभोजन थाळीचे बऱ्याच दिवसापासून बिल रखडलेले आहेत. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, अध्यक्ष महोदय, का लवकरात लवकर त्या शिवथाळी भोजनचं जर बिल अदा केले तर पुढील सुरळीत चालेल. अध्यक्ष महोदय, नागरी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये ज्या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये पिवळं सिद्धपत्रिका या ठिकाणी आजोबाला पिवळं सिद्धपत्रिका आणि नातवाला केसरी सिद्धपत्रिका. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस एखाद्या आरोग्याच्या बाबतीमध्ये लाभ घ्यायचा असतो त्यावेळेस हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या केसरी सिद्धपत्रिकेच्या बाबतीमध्ये तो लाभार्थी त्या याच्यापासून वंचित राहतो. म्हणून माझी शासनाला विनंती आहे का अध्यक्ष महोदय, ज्या आजोबाला पिवळं सिद्धपत्रिका असतील त्याच्या नातवाला सुद्धा ते मिळाली पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, बऱ्याच ठिकाणी धान्यापासून या ठिकाणी लाभार्थी वंचित राहतो. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी 5-5, 7-7 किलोमीटरवर त्या ठिकाणी रेशन दुकान आहे. अध्यक्ष महोदय, ज्या प्रत्येक गावाला जर ते रेशन दुकान दिलं तर कमीत कमी आदिवासी भागामध्ये शेतकरी कुटुंब आहे, मजूर लोक आहे आणि 5-5, 4-4 किलोमीटर तर धान्य आणायला जावं लागतो. अध्यक्ष महोदय, प्रत्येक गावामध्ये जर ते दुकान असलं किंवा त्या ठिकाणी दुकान जर दिलं तर त्या लोकांना तकलीफ होणार नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जरूर शासनाने त्याची नोंद घ्यावा. नियोजनच्या बाबतीमध्ये बाब क्रमांक 121, पृष्ठ क्रमांक 86. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक मुलं या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालेलं आहे, पण त्या ठिकाणी प्रत्येक गावाला अभिषेक नसल्यामुळे मुलं त्या ठिकाणी पुस्तक नाही, परिस्थिती नाजूक गरीब असल्यामुळं त्या ठिकाणी तो लाभार्थी शिक्षणापासून वंचित राहतो. अध्यक्ष महोदय, नियोजनाच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून छोट्या प्रत्येक गावाला अभिषेका जर बांधल्या, त्या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध करून दिले तर खरोखर तो लाभार्थी त्या ठिकाणी मुलं शिकलेले आहेत, त्यांना जर तो आधार मिळाला तर अनेक मुलं त्या ठिकाणी सर्व्हिसच्या माध्यमातून नोकरीला लागते, कुठंतरी ते कुटुंब उभं राहील. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नियोजनच्या माध्यमातून जे काही आरोग्य केंद्र आरोग्याचा विषय आहे तर त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आपल्या PSC मध्ये हे CCTV कॅमेरे बसवले तर त्या ठिकाणी जे काही अनेक ते प्रकरणं होतात ते कुठं थांबतील. त्या ठिकाणी जे डॉक्टर वेळेवर जाती नाही, केव्हाही मनमान्य कारभाराने जाता, आता त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तो शहराच्या ठिकाणी राहतो, 100 किलोमीटरमध्ये त्याची ड्युटी असते. 4ला निघून येतो, सकाळी 12ला 1ला जातो, 2 तास ड्युटी करतो. अशा ठिकाणी जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून CCTV कॅमेरे किंवा त्या ठिकाणी थंब बसवलं तर खरोखर त्या ठिकाणी आपल्या आदिवासी भागातल्या सर्वच महाराष्ट्रात सर्व जनतेला त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ मिळेल. नियोजनाच्या माध्यमातून काही रस्ते या ठिकाणी बरेच रस्ते खराब झालेले आहेत. जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून माझी विनंती आहे की येणारा कुंभमेळा नाशिकला आहे आणि कुंभमेळ्याच्या माध्यमातून आता काही मोठे रस्ते घेतलेले पण छोटे रस्ते राहून गेलेले आहेत आणि ते कुंभमेळ्याच्या निधीतून घेतले नाही. पण जिल्हा नियोजनमधून जर ते रस्ते दिले तर त्या येणाऱ्या त्र्यंबकेश्वर तालुक्याला सगळ्या बाजूनं छोटे रस्त्यांनी छोटे वाहनं जातील, छोट्या 4 व्हीलर 2 व्हीलर जातील आणि त्या ठिकाणी लोक दर्शन घेतील, वेळेत लोक पोहोचतील. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा सार्वजनिक आरोग्याचा विषय आहे, पुरवणी मागणी मी बोलण्यास उभा आहे. अध्यक्ष महोदय, पृष्ठ क्रमांक 124, बाब क्रमांक 124, पृष्ठ क्रमांक
1990 पृष्ठ क्रमांक बाब क्रमांक 125 पृष्ठ क्रमांक 90 बाब क्रमांक 126 पृष्ठ क्रमांक 91 यासाठी मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या इगतपुरी त्रिपुर मतदारसंघामध्ये या ठिकाणी श्रीवर्धन घोटी आणि हर्सुल या ठिकाणी गेल्या 2019 या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेले आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा फाईल येते आणि परत जाते, फाईल येते आणि परत जाते. येणारे भाविक त्यांना तो ठिकाणी तो फायदा होणार आहे. घोटीसारख्या शहराला सगळ्या बाजूनी या ठिकाणी लोक तिथे येऊन त्र्यंबकेश्वरला जाणार आहेत. हर्सुलला गुजरात पट्टा तो पट्टा त्या बाजूने येणार आहे. माझी विनंती आहे, जर दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाचा निधी उपलब्ध करून जर दिली आणि 2027च्या कुंभमेळ्यामध्ये त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नाशिक संदर्भ हॉस्पिटल अध्यक्ष महोदय कॅन्सर किडनी अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंट वाढलेले आहेत. डॉक्टरच्या सोयीसुविधा खूप उपलब्ध आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 30च खाट आहे. पेशंट दिवसाला कमीत कमी 25 ते 30 पेशंट परत जाता, जागा नाही परत जा, जागा नाही परत जा. अशा पद्धतीनं पेशंट 100 किलोमीटरवर येतो, 50 किलोमीटरवर येतो, त्याला राहण्याची सोय नसते. गरीब पेशंट येतो, परंतु ते खाटं वाढले पाहिजे, त्या ठिकाणी सोयीसुविधा वाढल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये एक तर जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये PSCच्या बाबतीमध्ये एकच पेशंट गेलं त्याला तपासायचं नाही, त्याला पाहायचं नाही, बघायचं नाही, केस पेपर काढे, त्याची BP हाय झालेली आहे, सिव्हिलला जाऊ द्या, त्याची BP लो झालेली आहे, सिव्हिलला जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, डॉक्टरची काम करण्याची मानसिकता नाही, सिस्टरची काम करायची मानसिकता नाही. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, कुठेतरी याला बंधन घातलं पाहिजे. त्या पेशंटची खरोखर काही तर परिस्थिती अशी, डिलिव्हरीची एखादी पेशंट गेलं, त्याची BP हाय झाली, सिव्हिलला घेऊन जा, रस्त्यामध्ये कुठेतरी डिलिव्हरी होते. या बाबतीमध्ये आपण सर्व 288 आमदारांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. सगळ्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, आपण जिथं नाही तिथं लक्ष ठेवतो आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण दुर्लक्ष करतो. माझी विनंती आहे, काही ठिकाणी खराब रस्ते असतात, रस्त्याने पेशंटला तकलीफ होती. ज्या ज्या ठिकाणी PSC आहे, उपजिल्हा रुग्णालय, ज्या ठिकाणी उपकेंद्र आहे, अशा ठिकाणी डॉक्टरांना राहण्याची सक्ती केली पाहिजे, त्या सिस्टरांना सक्ती केली पाहिजे. ते खरोखर राहतात का कुठेतरी गावातल्या एखाद्या मित्राचं तिथं भाडेभत्ता घेण्यासाठी त्याचा दाखला घ्यायचं, तिथं पगार घ्यायचा, 1 वाजता जायचं, 3 वाजता परत नाशिक म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये यायचं. याच्यासाठी कुठेतरी माझ्या माहितीप्रमाणे हे केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या शियस्त कुंभमेळ्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये उपजिल्हा रुग्णालय, PSC उपकेंद्र मोठ्या प्रमाणात आहे, परंतु प्रत्येक पेशंटला त्या ठिकाणी सोयीसुविधा द्यायची. येणाऱ्या भाविकाकडे सगळ्याकडे पैसेच नसणार. कोणी उपजिल्हा रुग्णालयाला जाणार, कुणा PSCला जाणार, कुणा उपकेंद्राला जाणार. याच्यासाठी येणाऱ्या कुंभमेळ्यामधून जर नियोजनमधून जर निधी उपलब्ध करून दिले तर येणाऱ्या लाखो भाविक त्या ठिकाणी येतील. त्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध होईल, त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न मिटतील. अध्यक्ष महोदय, मला बोलून दिल्याबद्दल अध्यक्षाचं मनापासून अभिनंदन, आभार करून तो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 2026च्या पुरवणी मागण्या अन्न नागरी पुरवठा नियोजन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक आरोग्य विभाग याच्या संदर्भातल्या सार्वजनिक आरोग्य विषयाच्या संदर्भातली बाब क्रमांक 124 या अनुषंगानं आज आपल्या राज्यामध्ये अंशकालीन स्त्री परिचारिका आहेत. प्रत्येक उपकेंद्रावरती अंशकालीन स्त्री परिचारिका काम करतात. त्या अंशकालीन नाही तर पूर्ण वेळ काम करतात आणि मला वाटतं की त्यांची सातत्याने मागणी आहे की त्यांना 1 मार्च 2019 पासून त्यांचं मानधन 3000 केलं आहे. पूर्वी स्त्री परिचारिकांना मानधन 96 साली 500 रुपये मिळत होतं. 2003ला त्यांच्या मानधनामध्ये दरमहा 100 रुपयाची वाढ केली. 2008 पासून त्यांच्या मानधनामध्ये 300 रुपये वाढ झाली
आणि मला वाटते आज 1 मार्च 2019 पासून त्यांचं मानधन हे 3,000 रुपये करण्यात आले. प्रत्येक उपकेंद्रावरती या अंशकालीन स्त्री परिचारक आहेत यांचं मानधन वाढवायच्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांच्याकडे एक बैठक झाली. या बैठकीमध्ये हे मानधन 3,000वरून 6,000 करण्यासंदर्भातला विषय कॅबिनेटला ठेवावा अशा पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांनी या ठिकाणी सुचवलेलं आहे. आज अनेक संघटनेतल्या या अंशकालीन स्त्री परिचारिकांना सगळ्यांना निवेदन दिलं आहे. मला वाटते 3,000 मानधन म्हणजे अतिशय कमी आहे आणि मला वाटतं या पूर्ण वेळ या उपकेंद्रामध्ये काम करत असतात. मला वाटतं की बाब क्रमांक 124 जसं कंत्राटी मानधनानं 32 कोटी रुपयाची अतिरिक्त निधीची मागणी आहे. मी आपल्याला याद्वारे सूचित करतो की आपण या ठिकाणी कॅबिनेटला हा विषय ठेवण्यासाठी संदर्भात सूचना कराव्या आणि त्यांचं मानधन वाढवण्यात यावं. अनेक आपल्याला आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल अनेक ठिकाणी उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेले आहेत. परंतु शासनाचा निर्णय झाला आहे की जुनी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या बिल्डिंग पहिल्या दुरुस्त करा, निधी नसल्यामुळं, आणि नवीनला निधी नंतर देणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भुये येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे की ते पूर्ण एका गॅरेजमध्ये आता चालू आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची ओपीडी आहे. चांगल्या पद्धतीची तिथं ओपीडी असल्यामुळं आज येणारे पेशंट आहे तिथल्या एका पत्र्याच्या गॅरेजमध्ये त्या ठिकाणी ही ओपीडी भरते. मला वाटते या मागणीद्वारे मी मागणी करतो की भुये प्राथमिक आरोग्य केंद्राला 6 कोटीचं बजेट हा प्रस्ताव आपण आरोग्यमंत्र्यांच्याकडे आलेला आहे. तो येणाऱ्या या आर्थिक वर्षाच्या पुढच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी घ्यावा अशा संदर्भातली मी सूचना करतोय. त्याचबरोबर नियोजन विभागातून आज आपल्याला मी या मागणीद्वारे सूचित करतो की राज्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर की मुख्यमंत्री सडक योजनेची लांबी जी आहे, इतर जिल्हा मार्ग असेल ग्रामीण मार्ग असेल तरी लवकरात लवकर द्यावी. अध्यक्ष महोदय, आपण गेल्या वर्षी आमदार होता, गेल्या वर्षी आम्ही काही लोक आमदार नव्हतो, त्याच्या अगोदर होतो. तो जे गेल्या वर्षी आमदार होते त्यांना अनेक वेळा अनेक प्रकारचा निधी वेगवेगळ्या युनिट वेगवेगळ्या याच्यामधून मिळाला. परंतु निश्चित पद्धतीनं आमच्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळे फंड्स कुठल्याही खात्यातून आलेले नाहीत. माझी याद्वारे मागणी आहे की नियोजन विभागानं ज्या मतदारसंघामध्ये आमचा दुर्गम भाग आहे, कोल्हापूर जिल्ह्यातला पावसाळी भाग आहे, करवीर तालुक्यामध्ये, गगनबावडा तालुक्या आणि पन्हाळा तालुक्यामध्ये ग्रामा आणि इजिमाची लांबी मी नियोजन विभागाकडे दिलेली आहे. आणि मला वाटते मुख्यमंत्री सडक योजनेची किमान 100 किलोमीटरची लांबी आम्हाला दिली तरच त्यामुळं आपल्याला गावामध्ये सुखकर प्रवास आम्हाला होऊ शकतो. आज रस्त्याला एवढे खड्डे पडलेत, खड्डे मुजवायला पैसे नाहीत. एखादाचा अपघात झाला तर तो अपघात झाल्यानंतर उठल्यानंतर पहिली शिवी कुणाला येत असेल तर ते मी देत नाही अध्यक्ष महोदय. ती पहिल्या त्या जो कोण लोकप्रतिनिधी आमदार आहे त्याच्या नावानं पहिली शिवी. आज मला एवढंच नियोजन विभागाकडे मागणं आहे की प्रत्येकाच्या मतदारसंघामधील ग्रामा इजिमाची लांबी, खराब लांबी आम्ही दिलेली आहे, ती लांबी घेऊन किमान 100 किलोमीटरची लांबी या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेमधून आपल्या मतदारसंघामध्ये देण्यासाठी मी मागणी करतोय. त्याचबरोबर आपणाला कल्पना की प्रजिमा आणि राज्यमार्ग इथं आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री पण आहेत. मी नियोजन विभागाकडे आज मागणी करतोय, त्यांच्याकडे मी तो प्रस्ताव दिला आहे. आमच्या मतदारसंघामधल्या स्टेट हायवेची लांबी आणि प्रमुख जिल्हा मार्गाची लांबी मी संपूर्ण काढून 3 वर्षाचा प्लॅन दिला आहे. आता 4.25 वर्ष राहिली. या 3 वर्षाच्या प्लॅनमध्ये जर आम्हाला रस्त्याच्या दोन्ही किलोमीटरच्या लांबी दिल्या तर निश्चित पद्धतीनं आमच्या भागामधील रस्त्याची जी दुर्दशा झाली त्याच्यापासून आम्हाला सुखकर प्रवास करायचा असेल, नागरिकांना सुखकर प्रवास करत असताना अपघात न होता प्रवास करायचा असेल तर निश्चितपणे नियोजन विभागाकडून आम्ही यादी दिली सार्वजनिक मंत्र्यांच्याकडं. ती यादी आल्यानंतर बांधकाम मंत्र्यांनी ती आमची मंजूर करावी. दुसरा एक विषय आहे की पंतप्रधान सडक योजनेमध्ये महाराष्ट्राला पंतप्रधान सडक योजनेमध्ये महाराष्ट्राची आता कनेक्टिव्हिटी झालेली आहे अशा पद्धतीचं केंद्र सरकारनं सूचित केलं आहे. मला वाटते महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ग्रामा इजिमाची अजून कनेक्टिव्हिटी पूर्ण नाही आहे. त्यामुळं
पंतप्रधान सडक योजनेमधील आता जो टप्पा आहे याच्यामध्ये महाराष्ट्रातला काही भाग घेतला आणि काही भाग संपूर्ण भाग वगळला गेलेला आहे. माझी आपणाद्वारे मागणी आहे की नियोजन विभागानं पंतप्रधान सडक योजनेमध्ये महाराष्ट्राला परत जो आता टप्पा येणार आहे पंतप्रधान सडक योजनेचा त्याच्यामध्ये महाराष्ट्राला अधिकाधिक किलोमीटर लांबी मिळावी यासाठी निश्चित पद्धतीनं नियोजन विभागानं त्यासाठी प्रयत्न करावेत. तिसरा विषय आहे अन्न आणि पुरवठा नागरी विभागाला माझं एवढीच मागणी आहे. बाब क्रमांक 1च आहे त्याच्यामध्ये, त्याच्या बाब क्रमांक सोडली तर मला एक मागणी आहे की आता आपल्याकडं लोकसंख्या वाढलेली आहे आणि आपल्याला जो अन्न सुरक्षा कायद्याखाली आपल्याला जे धान्य लोकांना मिळतंय ते आता इष्टांक नसल्यामुळे अनेक लोकांना मिळत नाही आहे आणि हा इष्टांक वाढवून घ्यायला लागेल. अनेक लोकांना आज दारिद्र्यरेषेच्या खालच्या असतील, पिवळं कार्ड असेल, अनेक लोकांना धान्य मिळत नाही आणि कारणं सांगितले जातात नवीन कार्ड मिळालं तर इष्टांक नाही आहे. मला माझी याद्वारे मागणी आहे की या ठिकाणी अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं या ठिकाणी ही सर्वे करून या ठिकाणी सर्वांना हे धान्य मिळाल्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला इष्टांक वाढवून द्यावा अशी याद्वारे मी मागणी करतोय. आपण या ठिकाणी मला संधी दिल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य अबू आजमी साहब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं नाव घेतलं तुमचं? 2025-26 के पुरवनी मांगनी पर बोलने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, पब्लिक हेल्थ बाब नंबर 124 से 133 तक महाराष्ट्र में, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र में जितना कुपोषण है उसका डबल मुंबई में कुपोषण है. ये रिपोर्ट है अध्यक्ष महोदय. और वो मुंबई में जितना कुपोषण है सबसे ज़्यादा एम ईस्ट वार्ड में है जो मेरा विधानसभा है, मानकुश शिवाजी नगर. अध्यक्ष महोदय, जितनी फैसिलिटी होना चाहिए फैसिलिटी है नहीं. शिवाजी नगर में एक मैटरनिटी होम है जो 7 माले का नया बन चुका है, परंतु उसके अंदर फैसिलिटी ही नहीं है. बार बार कहने के बाद भी अगर कोई डिलीवरी होती है तो डिलीवरी अगर कोई ऑपरेशन की है तो ऑपरेशन का कोई ऑफिसर वहाँ ऑपरेशन की फैसिलिटी नहीं है, कोई स्पेशल वहाँ पे डॉक्टर नहीं है. अध्यक्ष महोदय, न्यू बॉर्न बेबी के लिए एक स्पेशल वार्ड और स्पेशल डॉक्टर का होना वहाँ बहुत ज़रूरी है. जब इमरजेंसी होती है तो वहाँ से साइन ले जाना पड़ता है. कितने लोगों की रास्ते में ही डेथ हो जाती है अध्यक्ष महोदय. और मुंबई शहर जो इंटरनेशनल सिटी, अगर वहाँ ये होगा तो मैं समझता हूँ कि सरकार की लापरवाही इसमें. अध्यक्ष महोदय, पिछले 5 साल में 5 साल के बच्चों के लिए वहाँ एक अलग से वार्ड बनना चाहिए बच्चों के लिए. एम ईस्ट में सरकार को ज़्यादा ध्यान देने की ज़रूरत है. अध्यक्ष महोदय, सरकार और बीएमसी बड़ी बड़ी मशीनें, करोड़ों रुपए की मशीनें खरीदती है. MRI स्कैन, एक्सरे, ब्लड टेस्ट, शुगर टेस्ट, ये बड़ी रकम की मशीनें खरीदने के बाद भी अध्यक्ष महोदय इतनी शिकायत मिल रही है कि लोग जब जाते हैं वहाँ पर तो मशीन बंद है, और अगर मशीन चल रही है तो आज रिपोर्ट कल देना है तो 1 महीने के बाद 2 महीने के बाद टाइम मिलता है. अब ये कौन सा, अगर एक आदमी बीमार है और उसको MRI करना है, उसको एक्सरे करना है, उसको जो है स्कैन और प्रॉब्लम उसको है और उसको महीने भर 2 महीने के बाद का अगर टाइम दिया जाएगा तो अध्यक्ष महोदय मैं समझता हूँ कि ये बहुत गलत है. हो क्या रहा है कि यहाँ पर जो है अध्यक्ष महोदय एक सिंडिकेट बना हुआ है. मशीनें वो चाहते हैं कि अस्पताल के बाहर छोटे छोटे दुकानों में, छोटे छोटे उसके अंदर परमाइसिस के अंदर मशीनें लगी हुई हैं और वो लोग वहाँ भेज दिया जाता है प्राइवेट. उनको पैसे खर्च करने पड़ते हैं और उनका काम हो जाता है. मैं समझता हूँ कि ये मिली भगत है अस्पताल के लोगों की जो गरीबों के साथ ये नाइंसाफ़ी कर रहे हैं. अध्यक्ष महोदय, मेरी मांग है अध्यक्ष महोदय कि हर अस्पताल में मशीनें इतनी होना चाहिए कि अगर एक मशीन ख़राब हो गई तो दूसरी मशीन रहना चाहिए. हर अगर बिल्डिंग बनती है तो उसमें 4 लिफ्ट बनती है, एक लिफ्ट खराब दूसरे से जाता है, दूसरी से तीसरे से जाता है. लेकिन इन अस्पतालों में बड़ी मशीनें जो इंसान की ज़िंदगी के लिए, उनकी चेकिंग के लिए ज़रूरी है, वो मशीनें ख़राब हो जाती हैं तो उसका कुछ भी इंतज़ाम नहीं किया जा रहा है. ये बहुत बड़ा रैकेट है. इस रैकेट को फास्ट करना चाहिए और इसके ऊपर सरकार को ध्यान देना चाहिए. अध्यक्ष महोदय, लल्लू भाई अस्पताल एक हमारे यहाँ बना है, बहुत कई सालों से बिल्डिंग बन रही थी. ये बिल्डिंग भूत बंगले की तरह छोड़ दी गई थी. बहुत कोशिश की गई कि MMRDA जल्दी बनाए इसको. बहुत सालों के बाद ये बनी है और बनने के बाद इसने ये जो है बिल्डिंग BMC को हैंडओवर हो गई है. लेकिन 2-3 सालों से बिल्डिंग बनने के बाद भी
आज तक वो अस्पताल शुरू नहीं हुआ है। अब ये सुना जा रहा है अध्यक्ष महोदय, ये सुनने में आ रहा है कि यहाँ पे जो है प्राइवेट पार्टनरशिप के जरिए अस्पताल चलाया जाएगा। सारे लोगों का ये विरोध है, लोकल सारे लोग विरोध कर रहे हैं, आमदार से लेकर एमपी तक विरोध कर रहे हैं कि ये अस्पताल, ये हॉस्पिटल लल्लू भाई का कारपोरेशन बीएमसी खुद चलाना चाहिए, लेकिन बीएमसी इसको जो है अभी शुरू नहीं कर रही है। मेरी मांग है कि जल्द शुरू किया जाए। अगर साइन हॉस्पिटल जाएंगे आप तो मरीज लोग जमीन पर सोए हुए हैं, एक बेड पर 2-2 लोग सोए हुए हैं, गंदगी बुरी तरह से, वॉश बेसिन में जाएंगे तो कचरा भरा हुआ है। इन चीज़ों की तरफ सरकार का ध्यान देना चाहिए। इतनी बड़ी बिल्डिंग, इतना लंबा खर्च होता है, परंतु उसका देख दिखाव सही तरीके से नहीं हो रहा। अध्यक्ष महोदय, एक तो रोज हमें फोन आता है कि हमें जेजे में, हमें जो है केईएम में या नायर में एक वो दिला दो, आईसीयू दिला दो। आईसीयू खाली नहीं है, मरीज की हालत खराब है, आईसीयू नहीं है, तो आईसीयू का बंदोबस्त किया जाए। ये बहुत जरूरी है। ये अस्पतालों के अंदर जो ये लापरवाहियां हो रही हैं अध्यक्ष महोदय, ये लापरवाहियां जल्द से जल्द खत्म होना चाहिए। और सबसे जरूरी चीज है, जो मानकुश शिवाजी नगर में जो बच्चों का हॉस्पिटल है, उसमें एनएसयूआई जो है ना, वो जो है बाहर के बच्चे ज्यादा आते हैं और मानकुश शिवाजी नगर के बच्चों को रखने के लिए जगह नहीं मिल रही है। मैं निवेदन करता हूं कि शिवाजी नगर में उन बच्चों को रखने के लिए कुछ अलग से रिजर्वेशन करना चाहिए। अध्यक्ष महोदय, फूड एंड सप्लाई की बात है। फूड एंड सप्लाई में अध्यक्ष महोदय, बाब नंबर 91 शिव भोजन का सरकार ने शुरू किया है, लेकिन शिव भोजन का कई महीने से पेमेंट ही नहीं आ रहा है, लोग परेशान हैं। ये पेमेंट समय पर उनको करना बहुत ही जरूरी है। अध्यक्ष महोदय, अभी हमने देखा कि मलाड में फूड सेफ्टी का मामला है। मलाड के अंदर एक फ्रूट बेचने वाला फ्रूट पे केमिकल लगा रहा है, ये केमिकल लगा रहा है। उसमें जब उससे पूछा गया तो राटोल, जो चूहा मारने की दवा, घर में अगर कोई चूहा मारना चाहता है तो खाने में राटोल मिलाकर उसको रख देता ताकि चूहा खा के मर जाए। वो फ्रूट बेचने वाला राटोल फ्रूट पे लगा रहा है। उससे पूछा गया क्यों कर रहा है तू? कहा मेरा फ्रूट चूहा खा जाते हैं तो चूहा खाने ना पाए इसलिए मैं राटोल लगा रहा हूँ। इससे कितना बड़ा प्रॉब्लम लोगों की सेहत का हो रहा है। अध्यक्ष महोदय, फूड एंड ड्रग अथॉरिटी को ये जिम्मेदारी लेना चाहिए। 2024-25 में एफडीए की जो रिपोर्ट, इससे पता चलता है कि मुंबई शहर और सबअर्बन में जो मिलावट ज्यादा है, तो दूध, मिल्क प्रोडक्ट, मिठाइयाँ, और जो फेस्टिवल में जब काम ये बढ़ जाता है, नकली मावा, नकली पनीर, नकली घी के अंदर मिलावट, इससे इंसान की जिंदगी पर बहुत बुरा असर हो रहा है। मैं एफडीए को मजबूत करना चाहिए, कानून मजबूत बनाना चाहिए। अध्यक्ष महोदय, अभी मैं एक कंट्री की बात करूं, परसों की बात है कि वो लोग, उनकी अनाज की दुकान में ऑफिसर चले गए और वहां पर चावल जो था एक्सपायरी डेट का था, पूरी दुकानें सीज कर ली गई और पूरे जितने काम करने वाले थे, मालिक से लेकर सबको जेल भेज दिया गया। हमें ऐसा कानून देश में बनाने की जरूरत है, जो इंसान की जिंदगी से बार बार खेल किया जा रहा है। और इससे अध्यक्ष महोदय, किडनी डैमेज हो रही, लीवर डैमेज हो रहा है, आंखों की बीमारी हो रही है, स्किन की बीमारी बढ़ रही है, पेट की बीमारी बढ़ रही है, लेकिन इसकी तरफ सरकार का ध्यान नहीं है। अध्यक्ष महोदय, मैं एक चीज रह गया, मैं बोल दूं आपको कि जो राशनिंग ऑफिस है, राशन में जब इनको राशन कार्ड दिया जाता है तो राशन कार्ड देने के बाद उसको ऑनलाइन करना पड़ता है। ऑनलाइन करने के लिए साल भर लग जा रहा है और लोगों को राशन उस वक्त तक नहीं मिलेगा जब तक ऑनलाइन नहीं होगा। राशन कार्ड लेके जाते हैं राशन ऑफिस में ऑनलाइन करने के लिए, वो कह रहे हैं अभी टाइम नहीं है, अभी नहीं, ऑनलाइन नहीं हो पा रहा है, टाइम लग रहा है। इसमें लोगों की शिकायत है कि एक साल तक उनको राशन नहीं मिल रहा है। मैं सरकार का ध्यान दिलाना चाहता हूं कि राशन कार्ड जब बन जाए तो पहले वो पूरी प्रक्रिया कर लो, उसको ऑनलाइन कर लो, उसके बाद उनको राशन कार्ड दो, और तो ताकि उनको राशन लगातार मिलता रहे। दूसरी शिकायत ये अध्यक्ष महोदय कि जो 5 किलो राशन दिया जाता है, अगर तौला जाए ना तो गरीब लोगों को बेचारों को 4 ही किलो मिलता है, 4.5 किलो मिलता है, 5 किलो राशन कभी मिलता नहीं। और अगर ज्यादा बात करते हैं ना तो राशन की दुकान वाला डांट के भगा देता है, बात सुनने को तैयार नहीं होता है। राशनिंग डिपार्टमेंट को टाइट करने की जरूरत है और गरीबों को राशन मिले। राशन में सिर्फ गेहूं और चावल मिलता है अध्यक्ष महोदय, उसमें शक्कर बढ़ाना चाहिए, उसमें और चीजें देना, चना देना चाहिए। अभी सरकार की तरफ से ये सिर्फ 2 आइटम देना बिल्कुल ठीक नहीं है। मैं, आपने मुझे बोलने का अवसर दिया अध्यक्ष महोदय, बहुत बहुत धन्यवाद। दिलीप मामा लांडे नाहीत का?
विठ्ठलराव लंगे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सार्वजनिक आरोग्य विभाग पुरवणी मागणी चर्चेसाठी मी या ठिकाणी बोलण्यास उभा आहे. बाब क्रमांक 126 पृष्ठ क्रमांक 90. आरोग्य विभागाच्या माध्यमातून अनेक महोदयांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी ज्या नेवासा मतदारसंघामधून येतो हा भाग 90% ग्रामीण भागाला जोडलेला आहे आणि म्हणून आरोग्याच्या जास्तीच्या सुविधा त्या ठिकाणी गरजेच्या असल्यामुळं आरोग्याच्या सुविधाच्या मानानं माझ्या मतदारसंघामध्ये बहुतांशी सुविधा कमी आहेत. माझ्या मतदारसंघातून राष्ट्रीय महामार्ग जातो आणि या राष्ट्रीय महामार्ग छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर जोडलं जातं. अशा या भागामध्ये माझ्या नेवासा तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय ची अत्यंत आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मुकिंदपूर हायवेवरती त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय असल्यामुळं 30 ते 40 खाटाचं हे रुग्णालय आहे आणि म्हणून फार मोठ्या ग्रामीण भागाला आणि हायवेवर होणारे जे अपघात आहे त्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही बाजूला संभाजीनगर आणि अहिल्यानगर जवळजवळ 55 ते 60 किलोमीटर अंतर असल्यामुळं या सर्व बाबींचा विचार करत नेवासा फाटा ग्रामीण रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतरित करण्यासाठी 100 खाटांचा प्रस्ताव आरोग्य विभागाकडे दिलेला आहे. परंतु सार्वजनिक आरोग्य विभागाने 29 मे 2025 रोजी शासन निर्णयामुळे या प्रस्तावास मंजुरी मिळालेली नाही. मी आपणास पुरवणी मागणीद्वारे या ठिकाणी विनंती करतो की उपजिल्हा रुग्णालय त्वरित या ठिकाणी मंजूर करावं. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहेत त्याच्यामध्ये अनेक सुविधांचा अजून अभाव आहे. अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रांना त्या ठिकाणी इमारतीची गरज आहे आणि महोदय माझ्या मतदारसंघामध्ये हा ग्रामीण भाग असल्यामुळं तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी कुठल्याही वाहनांची व्यवस्था नाही आणि म्हणून वाहनं जर उपलब्ध करून दिले तर मोठा भाग आरोग्याच्या दृष्टीनं ते सोयीचं होणार आहे. आणि म्हणून मी आपणास सार्वजनिक आरोग्याच्या माध्यमातून विनंती करतो की तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना वाहनं उपलब्ध करून द्यावे. माझ्या मतदारसंघामध्ये एक नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र भेंडा या गावामध्ये तयार झालेलं आहे. बांधून इमारत पूर्ण झालेली आहे परंतु पुरेसा स्टाफ त्या ठिकाणी नसल्यामुळं पदस्थापना त्या ठिकाणी केलेली नसल्यामुळं त्या ठिकाणी नवी इमारत त्या ठिकाणी धूळ खात पडून आहे आणि म्हणून नवीन पदस्थापना करून लवकरात लवकर या ठिकाणी PSC सेंटर चालू करावं ही विनंती आरोग्य विभागाला मी या ठिकाणी करतो. खरं तर ग्रामीण भागामध्ये देखील डायलिसिसचे अनेक पेशंट त्या ठिकाणी वाढलेले आहेत आणि म्हणून ग्रामीण रुग्णालयामध्ये जर डायलिसिसची सुविधा उपलब्ध केली तर आरोग्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी फार मोठा फायदा होणार आहे. मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की मुख्यमंत्री सहायता निधीमधून अनेक रुग्णांना फार मोठा हातभार त्या ठिकाणी लागलेला आहे. परंतु भविष्य काळामध्ये रुग्णसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि म्हणून जास्तीचा निधी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करावं. त्याचबरोबर नियोजन विभागाच्या बाबतीत या ठिकाणी बाब क्रमांक 122 पृष्ठ क्रमांक 87 विकसित महाराष्ट्र 2047च्या अंमलबजावणीसाठी मोठ्या निधीची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. लवकरच 2027 मध्ये नाशिकमध्ये भव्य कुंभमेळावा त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून मोठी तरतूद त्या ठिकाणी वेगवेगळ्या रस्ते असतील आरोग्याच्या सुविधा असतील याच्यासाठी करावी लागणार आहे. हा कुंभमेळा होत असताना शिर्डीला येणारे भाविक त्या ठिकाणी श्री क्षेत्र शनी शिंगणापूरमध्ये येणार आहेत आणि मी ज्या मतदारसंघामधून येतो या मतदारसंघामध्ये अनेक त्या ठिकाणी देवस्थान आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ठिकाणी पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती ज्या ठिकाणी लिहिली गेली त्या पैस खांबाचं
भारत देशामध्ये एकमेव मंदिर माझ्या नेवासा मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर स्वच्छ सुंदर देवगड दत्त देवस्थान आहे, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर आहे आणि म्हणून अनेक देवस्थानं माझ्या मतदारसंघात असल्यामुळं कुंभमेळ्याला येणारी जी मंडळी, शिर्डीला येणारे भाविक भक्त ते नेवासा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि म्हणून रस्ते, आरोग्य या सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात ही विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य प्रताप पाटील चिखलीकर. सन्माननीय सदस्य किरणजी लामटे, काशीनाथजी दाते, कैलासजी पाटील, महेशजी सावंत, सिद्धार्थजी खरात, प्रवीणजी स्वामी, अनुपजी अग्रवाल, मंत्री महोदय, मंत्री नसले तर सभागृह बंद पाडलं जातं. आता आपण इतक्या सभासदांची नावं पुकारतायत, त्याच्यामध्ये किती सभासद नाही आहे. पक्षाच्या मंत्री नसले तर सभागृह बंद. अहो तुम्ही बसलेले तर तुमचे आभारी आहे. बाकीच्यांची नावं वाचतोय, तुम्हाला नाही म्हणते मी, बाकीच्यांची नावं वाचली. त्यांनी बोललं पाहिजे ना. 10 सभासद काही हजार. मंत्री महोदय जे नाहीत त्यांना आपण संधी दे. आता हे राहतच नाहीत, जे आहेत त्यांचं आपण हे करू घेऊ. अग्रवाल साहेब बोला, चालू करा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पुरवण्या मागण्यांच्या आरोग्य 124 बाब क्रमांक 126 या विषयांवर त्या ठिकाणी मी बोलण्यासाठी उभा झालेलो आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात धुळे शहरात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी भरतं. त्याच्यासाठी आम्ही गेल्या वर्षभरापासून मागणी करत आहोत. काही पेवर ब्लॉक, काही रस्त्यांसाठी त्याचा प्रस्तावही शासनाकडे पाठवलेला अध्यक्ष महोदय. तर तो प्राधान्याने घ्यावा, कारण की धुळे शहर हा 7 नॅशनल हायवेला लागून असलेला शहर आहे आणि अपघाताचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर आहे. शहरात मेडिकल कॉलेज आहे, त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल आहे, परंतु त्या ठिकाणी सिटी स्कॅनची सोय नाही, डायलिसिस सेंटरची सोय नाही, MRI नाही. तर या सर्व गोष्टींची आम्ही मागणी वारंवार त्या ठिकाणी केलेली आहे. तरी अध्यक्ष महोदय, शासनाला माझी मंत्री महोदयांना विनंती असेल का त्यांनी या सर्व गोष्टी पुरवणी मागणीमध्ये आमच्या धुळे शहराचा विचार करावा. तसंच अध्यक्ष महोदय, नियोजनाच्या विषयावर धुळे शहराला 7 नॅशनल हायवे लागून आहेत अध्यक्ष महोदय, आणि 2 राज्यांची बॉर्डर असलेला हा धुळे शहर आहे. या ठिकाणी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर आहे. तर नियोजनच्या माध्यमातून लॉजिस्टिक पार्क याची मागणी सातत्याने आम्ही त्या ठिकाणी करत आहोत अध्यक्ष महोदय. तरी लॉजिस्टिक पार्क हा सुद्धा आपल्या या माझ्या पुरवणी मागणीमध्ये याची मी मंत्री महोदयाकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी करत आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, नियोजनच्या माध्यमातून आताच जसं UPला कुंभमेळावा झाला आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला चालना मिळाली, तसंच नाशिकला सुद्धा कुंभमेळावा आहे आणि धुळे शहर हे नाशिकपासून अत्यंत जवळ असलेलं मोठं शहर आहे अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी आमच्याकडं एअरपोर्ट आहे, परंतु धावपट्टी वाढवण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा नियोजनच्या माध्यमातून एक विषय त्या ठिकाणी पुरवणी मागणीत आला पाहिजे अध्यक्ष महोदय. आमच्याकडं 4 लेनिंगचे 4ही बाजूला रस्ते झालेले आहेत, परंतु त्या ठिकाणी जे सर्व्हिस रोड आहेत त्या सर्व्हिस रोडचा मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आहे. तरी ते नियोजनच्या माध्यमातून प्लॅनिंग करून, प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे सुद्धा पुढं केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणावर धुळ्याला होणार आहे अध्यक्ष महोदय कुंभमेळाव्यासाठी.
त्याचंही नियोजनच्या माध्यमातून काही जागा हे करून त्या ठिकाणी शासनाने याचाही विचार करावा, एवढीच माझी विनंती. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. राणे साहेब. अध्यक्ष महोदय, बोलणार आहे? नाव घेतलं माझं. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणी 2025-26 यावर चर्चा करण्यासाठी आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आज साहेब, या पुरवणी मागण्यांमध्ये आपण जर डिटेलिंग बघितली तर 3 विभागांवर ही चर्चा होणार आहे आणि उरलेल्या 3 विभागांवर उद्या चर्चा होणार आहे. त्या चर्चेमध्ये निधी मंजूर आहे तो 1500 कोटीच्या वर काहीतरी आहे, ज्याच्यावरती चर्चा होणार आहे. आणि ज्याच्यावरती चर्चाच होणार नाही आहे तो 10,482 कोटीचा जो काही इकडे ॲलोकेशन झालं, ज्याच्यावरती चर्चाच होणार नाही आहे तो 10,482 कोटीचा जो काही इकडे ॲलोकेशन झालं आहे त्याच्यावरती चर्चा होणार नाही आहे. म्हणजे आपण चर्चा करतोय किती? 1566 कोटीवर. आणि बिनचर्चेचे जाणार किती? 10,000 कोटीच्या वर. मला अध्यक्ष महोदय, मी नवीन आमदार असल्यामुळे मला मागच्या पुरवणी मागण्यांमध्ये पण ही शंका आली, साहेब हे ठरवतो कोण की चर्चा कुठल्या विभागांवर करायची आहे? हे ठरवतो कोण अध्यक्ष महोदय? 1500 कोटीच्या चर्चेसाठी आपण हे सगळे बसलेलो आहोत 3-3 तास, आणि 10,000 कोटीच्या वरची चर्चाच होणार नाहीये विभागांची. अनेक वेळेला ही गोष्ट मला समजण्याच्या पलीकडे ठरवतो कोण? हे कोण ठरवत असतील ते कळेल कदाचित कालांतराने की हे सगळं कोण करतंय हे सगळं, आणि या चर्चेचा त्याच्यामध्ये निष्पन्न काय होतो. अध्यक्ष महोदय, आज 3 विषयांवर चर्चा आहे, मी 2 विषयांवरच बोलणार आहे. नियोजन विभाग, बाब क्रमांक 121 पृष्ठ क्रमांक 86 आणि बाब क्रमांक 122 पृष्ठ क्रमांक 87. अध्यक्ष महोदय, नियोजन विभागामध्ये मी आमदार असल्यामुळे जिल्हा नियोजन ह्याचा मी निमंत्रित सदस्य असतो. राज्य नियोजन मंडळाकडून जो काही निधी पाठवला जातो तो जिल्हा नियोजन मंडळाकडे पाठवला जातो. अध्यक्ष महोदय, मी ज्या जिल्ह्यातून येतो सिंधुदुर्ग जिल्हा, त्याचा प्रारूप आराखडा आज 700 कोटीच्या जवळ गेलेला आहे. आणि हा 700 कोटीचा प्रारूप आराखडा आणि आपल्याला जी रक्कम मिळते प्रत्येक जिल्ह्याचं असंच आहे. त्याच्यामध्ये मी काय माझ्याच जिल्ह्याबद्दल बोलतोय, एकाच जिल्ह्याबद्दल बोलतोय अशातला भाग नाही. बाजूच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण प्रारूप आराखडे हे 500-1000 कोटीच्या जवळपास जातात. पण अस्तित्वामध्ये जी कारणं दिली जातात राज्य नियोजन मंडळाकडून की तुमचा खर्च मागच्या वर्षाचा अखर्चित आहे, एका मर्यादेनंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये खर्च पडत नाही, अशी वेगवेगळी कारणं जो डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग ऑफिसर असतो आमच्या जिल्ह्याचा तो आम्हाला सांगत असतो. माझी अनेक आमदारांनी इथे विनंती आहे, अध्यक्ष महोदय, आमचा जो आमदार निधी आम्ही खर्चाला टाकतो तो 5 कोटीचा असतो, बरोबर आहे? त्या 5 कोटीमध्ये पण साहेब आपण तपास घ्या, कधी पण 1.5 पटीने आपला हा खर्च वाढून आपल्याकडे मागवला जातो. जेव्हा आर्थिक हे जे वर्ष संपतं आपला आमदार निधी सुद्धा 4.5 कोटीच्या वर खर्चच होत नाही. हे तपासून घ्या साहेब कुठेही आपण. म्हणजे नेमके अधिकारी आपल्याला सांगतायत काय? निधी आमचा आमदार निधी जर खर्च होत नसेल,
आम्हाला 5 कोटी दिला जातो, दाखवला जातो 6.5 कोटी आणि खर्च होतो 4.5 कोटीच्या खालचा. सॉरी, दाखवला जातो 6.5 कोटी आणि खर्च 4.5 कोटीच्या खाली. अध्यक्ष महोदय, कसं चालणार? प्रशासकीय मान्यता, आम्ही प्रशासकीय मान्यतेसाठी दीड महिना थांबतो. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे 4 महिने सरासरी 4000 मिलीमीटर पाऊस पडतो. मी अनेक वेळा बोललेलो आहे. सलग 4 महिने आमच्याकडे प्रचंड पाऊस असतो. कसलीच विकास कामं, रस्त्याची तो सोडूनच द्या, कसलीच विकास कामं आमच्याकडे त्या 4 महिन्यामध्ये करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. प्रशासकीय मान्यता डेडलाईन ऑक्टोबरमध्ये, वर्क ऑर्डर आम्हाला मिळेपर्यंत नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा आम्ही गाठतो. मार्च महिन्यामध्ये परत तुम्ही नवीन बजेट इथे सादर करणार. आम्हाला काम करण्यासाठी फक्त 3 महिने मिळतात. त्या 3 महिन्यामध्ये देवाची कृपा आहे, किमान हे सगळे हेड जिल्हा परिषदेकडे वर्ग होतात आणि खर्च करायची जबाबदारी जिल्हा परिषदेची असल्यामुळे आम्हाला 2 वर्षाचा जो काय मुभा असतो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मिळतो, जिल्हा नियोजनाच्या मंडळाच्या माध्यमातून मिळत नाही. अध्यक्ष महोदय, प्रशासकीय मान्यता द्यायला एवढा वेळ का लागतो? अध्यक्ष महोदय, जे कोण मंत्री याच्यावरती रिप्लाय देतील, माझी विनंती असेल त्यांना, सगळ्या आमदारांच्या वतीने मी बोलतो, साहेब, प्रशासकीय मान्यता कुठलीही जिल्ह्यातली ही किमान आणि मॅक्सिमम कालावधी 10 दिवसाच्या आतच आम्हाला प्रशासकीय मान्यता या अधिकाऱ्यांनी काढून दिली पाहिजे. 10 दिवसाच्या आत. कशासाठी लागतो? सगळे हे ठरलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक वर्षांपासून ते अधिकारी त्या खुर्चीवर बसलेले आहेत. सगळ्या डिपार्टमेंटचा अभ्यास त्यांना आहे. मग कशासाठी दीड महिना, एक महिना लागतो? 10 दिवसाच्या आतमध्ये प्रशासकीय मान्यता देऊन टाका. वर्क ऑर्डर पुढच्या 15 दिवसामध्ये देऊन टाका. आम्हाला काम करायला कोकणामध्ये अजून 1 महिना मिळेल. जो पैसा राज्य नियोजन मंडळ आमच्याकडे पाठवतो, साहेब, आमचा प्रारूप आराखडा बाजूच्या जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कदम साहेब आता आले, त्यांनाही विचारा, त्यांचा प्रारूप आराखडा तर आता 1000 कोटीच्या जवळ गेला असेल. आणि जेव्हा राज्य नियोजन मंडळ मीटिंग घेतं जिल्हा नियोजन मंडळाची, तेव्हा काय सांगतं, तुम्हाला अमुकच पैसे आम्ही खाली पाठवतो. मिळालेल्या नियोजन मंडळाचा आणि प्रारूप आराखड्यामध्ये आणि जिल्हा नियोजन मंडळाला मिळतात किती ह्याचं डेफिसिट जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला 200, 250 कोटीचा डेफिसिट दिसेल. मग आम्ही मागतोय कशासाठी? अध्यक्ष महोदय, एक सरसकट तुम्ही 500 कोटी रुपये लहान जिल्ह्यांना देऊन टाका, मोठ्या जिल्ह्यांना 1000 कोटीच्या वर देऊन टाका. साहेब, आपण आमदार खासदार पगार घेतो ना दर महिन्याला, मग दर वर्षाला एक फिक्स इन्कम देऊन टाका ना त्या जिल्ह्यांना. इथे भीक मागावी लागते. राज्य नियोजन मंडळाकडे जिल्हा नियोजन मंडळ जे आमचे डीपीओ आहेत ते आम्हाला सांगतात, आम्ही साहेब हे खर्च दाखवू शकलो नाही म्हणून कदाचित आपल्याला पुढच्या वर्षी हा निधी मिळणार नाही. मग प्रारूप आराखडा कशासाठी बनवायचा? अध्यक्ष महोदय, साहेब, हे सगळे जिल्हे जर तुम्ही घेतले आणि 500 करोड रुपये देऊन टाकले, साहेब, आपण बजेटवर चर्चा करतोय, बजेटच्या पुरवणी मागण्यांवर. आपला मूळ बजेट किती आहे साहेब? 7,57,000 कोटीचा. पुरवणी मागण्या किती आहेत? 1,44,000 कोटीच्या. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, जर प्रत्येक जिल्ह्याला, लहान जिल्हे 500, मोठे जिल्हे 1000 आणि 1500 जर तुम्ही फिक्स देऊन टाकले, काय बिघडणार आहे आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये? काय बिघडणार आहे? ते नियोजन मंडळाला सांगावं लागतं, आम्ही हे पुढच्या वर्षी करू, आमच्याकडे पाऊस खूप पडला, सरासरी 4000 मिलीमीटर नाही, ह्यावेळेस 4500 मिलीमीटर पडला, हे कन्व्हिन्स करावं लागतं. आणि मग आमदार बोलणारच, आम्हाला निधी अपुरा पडतो. म्हणून माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की एक जिल्ह्याला फिक्स इन्कम देऊन टाका. कशासाठी ही भानगड पाहिजे? प्रत्येक वेळेला त्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीत जावं आणि मग ते प्रारूप आराखडे बघावे आणि मग आम्ही प्रश्न विचारायचे, हे पैसे मिळणार कधी? असं कुठेतरी आपल्याला आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय हे बदल करावे लागतील. कारण का आता काळ बदललाय, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे 100% बदल करावे लागतील. एवढी विनंती आपल्या
निमित्ताने मी सभागृहाला करतो. दुसरा मुद्दा सार्वजनिक आरोग्य विभाग, बाब क्रमांक 124, पृष्ठ क्रमांक 90, 125, पृष्ठ क्रमांक 90, 126, 91, पृष्ठ क्रमांक. अध्यक्ष महोदय, कंत्राटी सेवेमध्ये 32 कोटी 88 लाख रुपये खर्चाची तरतूद करण्याचं सुचवलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कंत्राटी सेवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्याबद्दल काय वेगळं सांगायची काय मला काही गरज नाही. हे जे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत साहेब, हे कॉन्ट्रॅक्टर ज्यांची आपण बिलं भरतोय 32 कोटी 88 लाखाची, हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय काय सेवा देत आहेत ह्याच्यावरती कधीतरी एक वेगळी चर्चा झाली पाहिजे. कसली सेवा देत आहेत हे कॉन्ट्रॅक्टवर जे काय मॅन पॉवर सप्लायर आहेत, कसली सेवा देत आहेत हे साहेब? आमच्या एका, आता तुम्ही थकबाकी म्हणाल तर ही थकबाकी फक्त कॉन्ट्रॅक्टरांना देण्यासाठी, तर आमच्या जिल्ह्यामध्ये समजा आपल्या महिला हॉस्पिटल त्यामध्ये 53 कर्मचारी आहेत आणि 4 कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, 4 कंपन्यांना, आणि त्यांचा थकीत पगार हा एक प्रत्येकी काहीतरी 40,000 आहे. हे सगळे मिळून कंत्राटी सेवेमध्ये हे जे कोण सप्लायर आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांची थकबाकी आता साहेब 4 कोटी 4.5 कोटीच्या वर गेलेली. आमचा जिल्हा लहान आहे. आता मला सांगा, कॉन्ट्रॅक्टरांची लबाडी बघा. आता ह्यांचं कुठेतरी कुठल्या तरी डिपार्टमेंटची ह्यांचं जुळवाजुळव झालेली असते, हे ते पैसे काढतात कसे तरी. खाली कर्मचाऱ्यांना मिळत आहेत का? खाली कामगारांना मिळत आहेत का? तपासून घ्या साहेब, तपासून घ्या. या कॉन्ट्रॅक्टरना आपण पैसे देतोय सरकार म्हणून. हे 32 कोटी रुपये पुरवणी मागण्याच्या माध्यमातून आपण तरतूद करून ठेवलेली आहे. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 5-5, 10-10 कोटी रुपये गेले, ते कॉन्ट्रॅक्टरांना गेले. ते कॉन्ट्रॅक्टर खाली देणार आहेत का? ह्याचा तपास कधीतरी झाला पाहिजे साहेब. 15 वित्त आयोगामध्ये आणि त्यांच्या शिफारशीनुसार आरोग्य सेवा बळकट करण्यासाठी 178 कोटीची तरतूद ह्या वर्षात तुम्ही करा असं सांगण्यात येत आहे. ते होईल की न होईल हा नंतरचा भाग आहे. ही सगळी तरतूद जी आरोग्य विभागामध्ये साहेब करण्याचं सरकारने ठरवलंय पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून. एकदा साहेब ग्रामीण भागामध्ये PHCची अवस्था बघा, PHCची अवस्था बघा, प्रायमरी हेल्थ सेंटरची काय अवस्था आहे तिकडे साहेब. कुठल्याही हेल्थ सेंटरच्या आतमध्ये गेलो ना गावामध्ये PHCच्या, आम्हाला वाईट वाटतं तिकडे लोक काम कशी करतायत ती. काही ठिकाणी टॉयलेट चांगले असतील पण त्या PHCची अवस्था बघवत नाही. आता अध्यक्ष महोदय, आपण चर्चा फार मोठमोठ्या करतोय. प्रायमरी हेल्थ केअर मध्ये आताच कुठले तरी मला वाटतं सदस्य बोलत होते, डायरेक्ट रिफर करतात सिव्हिल हॉस्पिटलला. सिव्हिल हॉस्पिटलची अवस्था PHC पेक्षा खराब झालेली आहे. मग हे पब्लिक हेल्थ सेंटर जे आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर जे आहेत, कशासाठी बनवलेत अध्यक्ष महोदय? माझ्या मतदारसंघात 36 PHC आहेत. कुठेतरी आम्हाला असं वाटतं की MBBS डॉक्टर हाताळत असतील, काही ठिकाणी तर MBBS डॉक्टर सुद्धा नाही आहेत. फार्मासिस्ट काही ठिकाणी सदस्यांचं म्हणणं आहे फार्मासिस्ट हाताळतात. अध्यक्ष महोदय, आपण PHC जर महाराष्ट्रामध्ये धड करू शकलो नाही, आपण कुठल्या आरोग्य सेवेची चर्चा करतोय? कुठल्या निधीची चर्चा करतोय? या PHC प्रत्येक गावाचा एक आधार आहे. आमच्याकडे पाऊस जास्त आहे, जंगलं जास्त आहेत, सर्पदंश होतो, त्याच्यावरती अँटीडोट नाही अध्यक्ष महोदय. आमच्याकडे 358 औषधं पाहिजे, 358 प्रकारची औषधं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आहेत किती जाऊन विचारा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बिलांची म्हणजे औषधांच्या बिलांची थकबाकी ही 8-8 कोटीपर्यंत गेलेली आहे. या 178 कोटीमध्ये होणार आहे अध्यक्ष महोदय? हे गणित कसं जुळवणार आपण? औषधं 358 प्रकारची आपल्या जिल्ह्यामध्ये असलीच पाहिजे. ती आहेत किती जरा एकदा ऑडिट करायला सांगा.
माझ्याकडे यादी माझ्या जिल्ह्याची आहे, माझ्या मतदारसंघाची आहे. 70% त्या फार्मसीकडे औषधच नाहीयेत. आपण कसले पेशंट बरे करतोय की मारतोय? त्यांची विकेटच पडेल कधीतरी, आणि पडलेही असतील अनेक ठिकाणी. म्हणून माझी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे, 1566 कोटीचा जरी हा पुरवणी मागण्याचा चर्चेचा विषय असला, ही सगळी पुरवणी मागणी मला असं वाटतं 11,000-11,500 कोटीची आहे. सरकारमध्ये ही शेवटची, मला वाटतं ह्या आर्थिक 25-26 मधली ही शेवटची पुरवणी मागणी आहे. यामध्ये आपल्याला काहीतरी मिळावं. आरोग्य खातं महत्वाचं आहे, जिल्हा नियोजन महत्वाचं आहे, नियोजन खातं महत्वाचं आहे, राज्य नियोजन मंडळ महत्वाचं आहे. या सगळ्या ज्या तरतुदी किंवा सगळ्या ज्या मागण्या मी आपल्यासमोर केल्या साहेब गंभीर रूपाच्या आहेत. आता ह्याच्यावर दुरुस्ती झाली नाही. आम्ही ग्रामीण भागातले आमदार आहोत. ग्रामीण भागामध्ये जेव्हा आम्ही कामाला जातो, आम्ही तिथे काम करतो, खाली तळागाळापर्यंत आम्हाला पोहोचावं लागतं. साहेब जिल्हा नियोजन हे ठरवतो कोण? मॅपवर. आमचा जिल्हा लहान दिसत असेल साहेब, पण प्रत्येक गाव हे 1000-1200 हेक्टरांचं आहे. एक वाडी डोंगरावर आहे, ते एक वाडी आमची खाली जंगलात आहे कुठेतरी. मुलांना शाळेत जायला ना पण 2-2 किलोमीटर लागतात चालत पायी. म्हणून भूगोलावर ठरवू नका की इथे किती पैसे पाठवायचे. ते जी आताची जी काय व्यवस्था झाली, आर्थिक व्यवस्था झाली आहे देशाची असेल महाराष्ट्राची असेल, ती रिक्वायरमेंट काय, त्या रिक्वायरमेंट नुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैसे पाठवा. एवढी विनंती अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी करतो. आणि आपण मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महाराज, मला पुरवणी मागण्यावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. बाब क्रमांक 124, 126, 127, पृष्ठ क्रमांक 90 आणि 91 माझ्या सांगोला तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी 5 वर्ष ट्रॉमा सेंटरची इमारत मोठ्या दिमाखात उभी असताना ते ट्रॉमा सेंटर अजून चालू नाही, कारण त्या ठिकाणी स्टाफ अपुरा आहे आणि ऑपरेशन करण्यासाठी लागणारी जी यंत्रसामुग्री आहे ती यंत्रसामुग्रीची नियोजन अजून शासनाकडून झालेलं नाही. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये विशेष करून महिलांमध्ये गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर, सर्व्हिक्स कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढत असताना त्या महिलांची स्क्रीनिंग टेस्टसाठी आणि ट्रीटमेंटसाठी विशेष करून किमोथेरपी आणि रेडिओथेरपीसाठी शासनाने निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील भाळवणी हे गाव आहे. त्या भाळवणी गावामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये सन्माननीय विधान परिषदेचे माजी सदस्य जयंत पाटील साहेबांनी शासनाकडे ग्रामीण रुग्णालयाचा ठराव मंजूर करून घेतला, पण ती ग्रामीण रुग्णालयाची इमारत उभी करण्यासाठी अजून त्या ठिकाणी निधी उपलब्ध झालेला नाही. आणि तिथलं प्राथमिक आरोग्य केंद्र पालखी मार्गावर असणारं गाव आहे बंडी शेगाव, या ठिकाणी स्थलांतरित करून त्याच्या इमारतीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या आणि त्याचबरोबर माझ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या बऱ्याचशा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत आणि स्टाफ क्वार्टर्सच्या इमारती सुद्धा जीर्ण झालेल्या आहेत. त्याच्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा ही आपल्या माध्यमातून मागणी करत आहोत. आज भारत हे डायबिटीजची कॅपिटल बनलेले आहे, राजधानी बनलेली आहे आणि ग्रामीण भागात सुद्धा मधुमेहाचे पेशंट वाढत असल्या कारणाने क्रोनिक किडनी डिसीजचा आजार सुद्धा वाढतोय आणि किडनी पेशंटसाठी लागणारं डायलिसिस मशीन हे शासनाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला उपलब्ध करून द्यावं ही मागणी करतोय. महिलांमध्ये सर्व्हिक्सचा कॅन्सर आहे, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर वाढतोय आणि तो कॅन्सरचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर मुलींमध्ये वयोवर्ष 9 ते 16 वयोगटातील मुलींना HPV वॅक्सिन देणं गरजेचं आहे. ते शासनाच्या माध्यमातून ते वॅक्सिन देण्यासाठी शासनाने उपाययोजना कराव्या. मी मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करेन, कारण मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून बऱ्याचशा गोरगरीब रुग्णांना मदत झालेली आहे. पण अभिनंदन करत असताना
जो 500 कोटीचा निधी आहे त्यात भरीव वाढ करून तो 200 कोटीपर्यंत वाढ करावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतोय. माझ्या तालुक्यामध्ये कोळा हे गाव आहे आणि कोळा गावाखाली जुनोनी, किडबिसरी, कोंबडवाडी, करांडेवाडी, पाचेगाव, बुद्रुक, काळूबाळूवाडी, हाती, जुजारपूर, हटकर मंगेवाडी, गवळवाडी यासारखी गावं त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मध्ये समावेश केलेली आहेत. लोकसंख्येमध्ये वाढ झालेली आहे. सातत्याने तिथल्या ग्रामस्थांची मागणी आहे की त्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे रूपांतर हे ग्रामीण रुग्णालयामध्ये करून देण्याची मागणी मी तालुक्याच्या वतीनं आणि त्या गावकऱ्यांच्या वतीने करत आहे. या राज्यामध्ये उपकेंद्रामध्ये काम करणारे समुदाय आरोग्य अधिकारी आणि उपकेंद्रामध्ये काम करणाऱ्या परिचारिका आहेत. त्यांची मानधनामध्ये वाढ करण्यात यावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय. आणि बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुत्रा चावल्यानंतर होणारे श्वानदंश लस जी गरजेची आहे त्या लशीचा खूप मोठ्या प्रमाणावरती तुटवडा आहे. सर्पदंश झाल्यानंतर अँटी स्नेक वेनम या लशीचा सुद्धा तुटवडा आहे. त्याची पूर्तता शासनाने लवकरात लवकर करावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतोय. बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 सोलापूर जिल्ह्यात 16 शिवभोजन केंद्र सुरू आहेत, पण मागच्या 4 महिन्यापासून त्यांचं अनुदान प्रलंबित आहे. ते अनुदान तात्काळ शासनाने द्यावे आणि त्याचबरोबर सांगोला तालुक्यात नव्याने शिवभोजन केंद्र सुरू करण्यासाठी शासनाने तात्काळ मंजुरी द्यावी. ग्रामीण भागातील नवीन जे रेशन कार्ड धारक जनता आहे त्यांना अजूनही माल मिळत नाही आणि जे ऑलरेडी ज्यांना माल मिळतोय पण लोकसंख्येनुसार जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याचा इष्टांक वाढवून मिळावा ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय. बाब क्रमांक 121 पृष्ठ क्रमांक 86 सांगोला तालुक्यातील महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांची जवळजवळ प्रलंबित अनुदान आहे 62,04,00,000 रुपये. हे लवकरात लवकर शासनाने अदा करावं. आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये जवळजवळ 2,000 ग्राम रोजगार सेवक अत्यल्प मानधनावर काम करतायत. शासनाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी जो निर्णय घेतला आणि त्या मानधनामध्ये 8,000 रुपयेचं इन्क्रिमेंट केलं आणि 2,000 प्रवास भत्ता देण्याचं तरतूद केली, पण त्याची अंमलबजावणी अजून झाली नाही. ती लवकरात लवकर करण्यात यावी. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात 20,000च्या आसपास संगणक परिचालक आहेत आणि मागच्या 14 वर्षापासून ते ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेची सेवा ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून करतायत. त्यांचं मानधन त्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी आणि यावलकर समितीच्या शिफारसीनुसार सुधारित आकृतीबंधात ग्रामपंचायत संगणक परिचालकांना कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानून थांबतो. मेश्राम साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अन्न नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, नियोजन विभाग यांच्या आणि यासोबतच सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या पुरवणी मागण्यावर मी बोलणार आहे. नियोजन विभागाच्या अंतर्गत पृष्ठ क्रमांक 86 बाब क्रमांक 122. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठा मायनिंग सेक्टर आहे आणि त्या रस्त्यांवर जड वाहतूक सतत होत असतं आणि त्यासोबतच आमच्या शिक्षण विभागामध्ये आपण कोणती अवस्था आहे अनेक आमदारांनी या सभागृहामध्ये बोलून दाखवलेलं आहे. शिक्षण विभागाचा दर्जा, शिक्षणाचा दर्जा चांगला व्हावा याकरता
क्लस्टर शाळेची एक संकल्पना मी मांडली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही या मायनिंग विभागाचा निधी खर्च करणार होतो. पण तो क्षेत्र अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष बाधितमध्ये येत नाही, म्हणून मला माझ्या निधीतून 3.5 कोटी रुपये त्या क्लस्टर शाळेला देण्यात आला. परंतु जे निकष आहेत त्याप्रमाणे आमदार एका प्रोजेक्ट करता फक्त 50 लाख रुपये देऊ शकतो. म्हणून विशेष बाब म्हणून एक विनंती मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली आणि ते लवकरात लवकर जर क्लिअर झाली तर ही शाळा आपण जूनच्या एंडपर्यंत पुढच्या सत्रामध्ये आपण सुरू करू शकू, जेणेकरून पहिला एक जे मॉडेल आहे तो क्लस्टर शाळेचा तो या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सगळी तयारी झालेली आहे, फक्त नियोजन विभागाने ती फाईल क्लिअर केल्याबरोबरच ते काम आपण सुरू करू शकू आणि 4 महिन्यामध्ये त्या शाळेची बांधणी करू शकू. म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो आहे मुख्यमंत्र्यांच्या विभागाकडे आणि सरकारकडे की या प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी. अध्यक्ष महोदय, आपण अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाच्या अंतर्गत गरीब लोकांना आपण अन्नधान्य देत असतो. या काही तांत्रिक कारणांमुळे अनेक लोकांना राशन कार्ड अजूनही प्राप्त झालेले नाही. मग त्यांचा ठसा नसतो, कुठं लिंक नसते, अनेक तांत्रिक कारणांमुळे त्यांना ते अन्नधान्य मिळत नाही. म्हणून याकरता एक विशेष कॅम्प माझ्या मतदारसंघामध्ये लावून तिन्ही तालुक्याचे जे वंचित लोक आहेत त्यांचे हे रॅशन कार्ड क्लिअर करून घेण्याची विनंती आपल्या माध्यमातून सरकारला मी करतोय. पृष्ठ क्रमांक 67, बाब क्रमांक 91. अध्यक्ष महोदय, सणाच्या काळामध्ये आपण आनंदाचा शिधा हे वाटप करायचो. तो आता बंद झालेला आहे. का बंद झाला माहिती नाही, पण त्या माध्यमातून गोरगरिबांची दिवाळी साजरी होत होती. आणि म्हणून विनंती आहे की ती योजना तात्काळ पुन्हा सुरू करून किमान 2 ते 3 वेळा तो संच उपलब्ध करून द्यावा, अशी ही मागणी मी या माध्यमातून करतो आहे. पृष्ठ क्रमांक 67, बाब क्रमांक 91. शिवभोजन थाळीवर अनेक लोक बोललेले आहेत. ही शिवभोजन थाळी आपण अल्पदरात पौष्टिक भोजन आपण उपलब्ध करून देतो गरजूंना. माझी विनंती राहील सरकारला की याच्यामध्ये या रोजीवरती जाणाऱ्या बाया, सकाळी ते आपलं तयार करून आणतात, पण जाताना त्यांच्यामध्ये काम केल्यानंतर एनर्जी राहत नाही, काम करायची इच्छाही राहत नाही. त्यांना सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यावा, किंवा जाताना तरी त्यांनी ती भाजी आणि ते शिवभोजन थाळी आपल्या घरी जाऊन आपल्या परिवाराला पौष्टिक भोजन मिळू शकेल अशी व्यवस्था आपण करावी, जेणेकरून एक मोठा वर्ग, आणि तुमच्या आता लाडक्या बहीण आहेतच, त्याला आणखी एक भर पडेल त्याच्यामध्ये. म्हणून विनंती करतोय की त्यांना सुद्धा या स्कीम मध्ये इन्व्हॉल्व करून घ्यावं. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाच्या अंतर्गत मागणी पृष्ठ क्रमांक 90, बाब क्रमांक 124. याच्या अंतर्गत जसं मी सांगितलं की आमचा मोठा मायनिंग एरिया आहे आणि मोठे मोठे ट्रक जात असतात. आमच्या मतदारसंघामध्ये उमरेड शहर आहे, तिथं ट्रॉमा सेंटरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पण त्या ट्रॉमा सेंटरमध्ये कोणत्याच डॉक्टरची अजूनपर्यंत नियुक्ती झालेली नाही. आणि हा जो ट्रॉमा सेंटर आहे तो शहराच्या एका टोकावरती आहे, जिथं जाण्याची कोणतीच व्यवस्था नाही. आणि म्हणूनच हा ट्रॉमा सेंटर आणि प्रसूतिगृह
रोडवरती असायला पाहिजे, जेणेकरून रुग्णांना तिथं पोहोचणं. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे अध्यक्ष महोदय की ॲक्सिडेंट झाला तर एक गोल्डन पिरियड 90 मिनिटचा असतो आणि त्या 90 मिनिटच्या पिरियडमध्ये जर त्यांना उपचार मिळाला तर जीव वाचण्याचा जो विषय आहे तो 90% पर्यंत वाढतो. आणि म्हणूनच तुम्हाला विनंती आहे की त्याच्या अंतर्गत आम्ही एक प्रायव्हेट हॉस्पिटलचा टेक ओव्हर करण्याची मागणी माननीय मुख्यमंत्र्यांना केली होती आणि त्यांनी खूप सकारात्मक दृष्टिकोन त्याच्याकडे दाखवला. हे आर्चएंजल हॉस्पिटल आपण सरकारने घ्यावं आणि ही रुग्ण योजना ताबडतोब सुरू करावी अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यात किती आरोग्य उपकेंद्रे 24/7 सुरू आहेत याची माहिती आपल्याला आहेच. तरीही आज सर आपण सगळ्यांना विनंती आहे, संख्या बोलणाऱ्यांची जास्त आहे. मंत्र्यांचाही रिप्लाय आजच घ्यायचा आहे सर, त्यामुळं लवकर लवकर कन्क्लूड करा. सर काय असतं अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा ही अट राहत नाही आणि शेवटी जेव्हा वेळ खतम होतो तेव्हा तुम्ही सांगता की कमी करा, 5 मिनिटांमध्ये बोला. हे अन्याय नाही आहे का जे शेवटी बोलणारे आहेत? पण सगळ्यांना तेवढाच वेळ द्या ना, 10-10 मिनिटं सगळ्यांना द्या. कोणी 15 मिनिटं बोलते, कोणी 25 मिनिटं बोलते. प्रश्न काळाच्या वेळेस कालच अध्यक्ष साहेबांनी रुलिंग दिला की प्रश्न काळाच्या वेळेस तुम्ही फक्त 2च प्रश्न विचारायचा आणि वाचून नाही दाखवायचा. तरी आज 5 प्रश्न बोलले गेले आणि मग बाकीचे प्रश्न आलेच नाही. हे हा असा अन्याय करू नका. कन्क्लूड करा. किती संख्या आता बोलायची? अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये 70,000 पेक्षा आशा सेविका आणि 3,000 पेक्षा जास्त गटप्रवर्तक आहेत. ही जी आपण फळी निर्माण केलेली आहे याच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये काय होत आहे याची ताबडतोब माहिती आपल्याकडे शासनाकडे 2 मिनिटांमध्ये पोहोचते. पण यांच्याकरता कोणताच अजून दर्जा दिलेला नाही. आज आशा वर्कर्सना सायकल देण्यात आलेली आहे, पण जे गट प्रवर्तक आहेत ज्यांना सगळ्या या आशा वर्कर्सला कंट्रोल करावं लागतं त्यांना स्कूटर देण्याची मागणी आणि ही मान्य झाली होती, पण ते अजून झालेले नाही. ते ताबडतोब करून द्यावे जेणेकरून हे लोक, हे ज्या गट प्रवर्तक आहेत ते आपल्या माध्यमातून लवकरात लवकर आपलं काम चांगलं करत राहतील. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक टोक आहे माझ्या मतदारसंघातला जिथं पूर्ण गोसीखुर्दचं पुनर्वसन आहे आणि वेलतूर हे सेंटर केंद्र आहे. सगळे पुनर्वसित गावं त्यांच्यावरती अवलंबून राहतात. आज त्या आरोग्य केंद्राची अवस्था अत्यंत दयनीय आहे. तिथं डॉक्टर्स नाही आहेत, म्हणून तिथं नवीन एक स्मार्ट PHCची आणि आरोग्य केंद्राची तिथं व्यवस्था करून द्यावी ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. आपण बोलायची संधी दिली याकरता आपला आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रईस भाई. अध्यक्ष महोदय, आपने सप्लीमेंट्री डिमांड 2025-26 में बोलने की अनुमति दी, इसलिए धन्यवाद. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र के ये $1 ट्रिलियन ख्वाब के अंदर जो सबसे गौर गरीब लोग हैं, जैसे भिवंडी क्षेत्र है, आप देखेंगे मेरे यहाँ पर पावर लूम चलता है, सबसे गौर गरीब लोग वहाँ रहते हैं. 12 लाख लोगों की लोक संख्या पे एक राशन ऑफिस है. अध्यक्ष महोदय, आज राशन के आप किसी भी दुकान पे जाएंगे तो सबसे बड़ा प्रॉब्लम है कि ऑनलाइन किस तरह से रजिस्ट्रेशन कराएं. ऑनलाइन करने के लिए अगर आप 500 रुपये नहीं दोगे तब तक रजिस्ट्रेशन नहीं होता. अध्यक्ष महोदय, जो आपके सामने आज मैं मुद्दे रख रहा हूँ वो सबसे गरीब लोगों के. लेकिन एक बात अच्छी है, मैं आज यहाँ पे सम्मान्य दादा को याद करता हूँ कि 2 साल पहले उन्होंने हमारी राशन ऑफिस को मॉडर्न करने के लिए 2 करोड़ रुपए दिया. और मैं अभिमान से कह सकता हूँ कि भिवंडी के अंदर जो राशन ऑफिस है वो महाराष्ट्र में सबसे अच्छी है. 2 करोड़ की लागत से हमने वहाँ शेड बनाया, ऑफिस बनाया, पानी की सुविधा की, बैठने की सुविधा की और वहाँ पे गर्भवती महिलाओं के लिए भी जगह की. लेकिन
इसके बाद मैंने जैसे आपको बताया कि 12 लाख लोगों पे एक ही राशन ऑफिस है। मैंने 5 मार्च 2025 को एक लक्ष्यवेधी ली थी और दादा यहीं पे बैठे थे और मैंने डिमांड किया था कि भिवंडी ईस्ट के लिए अब एक नई राशन ऑफिस होना चाहिए। उन्होंने उसी वक्त उसको मान्यता दी थी। लेकिन आज आपके माध्यम से मैं चाहूँगा कि मंत्री जहाँ पर आएंगे और यहाँ पर उत्तर देंगे तो भिवंडी ईस्ट के अंदर राशन ऑफिस इमीडिएटली सैंक्शन करके वहाँ पर जिस तरह से भिवंडी की कॉमन राशन ऑफिस है और जिसको हमने मॉडर्न बनाया, जिसको मैं चाहूँगा कि मंत्री जी भी आकर देखें, वो उस तरह की राशन ऑफिस वहाँ पर बने। और जो दलाल फ्री राशन ऑफिस का हमने सपना देखा है, हम काफ़ी उस पर मेहनत कर रहे हैं, वो वहाँ पर हम लोग उसको कंप्लीट कर पाए। मैं अब पब्लिक हेल्थ पे बोलूँगा। बाप क्रमांक 95 डिमांड R1। अध्यक्ष महोदय, आज कई लोगों ने डॉग बाइट के विषय पे बोला, यानी कि कुत्तों से काटने के ऊपर जो प्रॉब्लम है पूरे महाराष्ट्र के अंदर है, लेकिन भिवंडी के अंदर मैं आंकड़े लेके आया हूँ। नवंबर 2025 से 11 महीने में 10,000 केसेस है अध्यक्ष महोदय। और अध्यक्ष महोदय, सबसे बुरी बात क्या है कि ये 1 लाख करोड़ की सप्लीमेंट्री डिमांड है यहाँ पर, लेकिन महाराष्ट्र में हर आमदार यहाँ कह रहा है कि रैबीज की वैक्सीन नहीं है। अध्यक्ष महोदय, मेरे यहाँ पर 12 साल का एक बच्चा जो है अब्दुल खान, उसकी रैबीज की वैक्सीन नहीं होने की वजह से मृत्यु हो गई। मैं आज डिमांड करता हूँ कि 10 लाख रुपए का उसको कॉम्पनसेशन दिया जाए। मैं ये पटल पे पूरा डेटा रख सकता हूँ कि आईजीएम अस्पताल से रैबीज की वैक्सीन की डिमांड सिविल हॉस्पिटल में जाती है, लेकिन वैक्सीन नहीं मिलती। अध्यक्ष महोदय, आज नेशनल कमीशन ऑफ प्रोटेक्शन ऑफ चाइल्ड राइट ने आईजीएम को और गवर्नमेंट को नोटिस पे रखा है इसके ऊपर अध्यक्ष महोदय, यानी कि छोटे छोटे बच्चे कुत्ते काटने की वजह से वहां पर उनकी हालत बुरी है। अध्यक्ष महोदय, पब्लिक हेल्थ जो है सबसे बेसिक फैसिलिटी अध्यक्ष महोदय, और आज मैं आपको कहूंगा कि पिछले 6 साल में किस तरह से मेहनत करके भिवंडी के अंदर हमने एक जो है हेल्थ कॉम्प्लेक्स बनाने की कोशिश की। अध्यक्ष महोदय, मेरे यहाँ पे एक सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल है, उसके बाजू में हमने मदर एंड चाइल्ड केयर हॉस्पिटल बनाया। अध्यक्ष महोदय, पूरी जगह सरकार के पीआर कार्ड पे लाके 2.7 एकड़ जमीन जो है हमने कॉम्प्लेक्स के अंदर लाई है, और आज वहाँ पे आईजीएम का रिपेयर 23 करोड़ से चल रहा है और एमसीएच जो है वो 58 करोड़ की लागत से बन रहा है। 81 करोड़ रुपीस खर्च करके एक कॉम्प्लेक्स हम बना रहे हैं। अध्यक्ष महोदय, मैं अभिमान से कह सकता हूं कि आने वाले 3 सालों में वहां पे एक मेडिकल कॉलेज जैसी फैसिलिटी वहां पर बनेगी, लेकिन बजट में जो है तरतूद करना चाहिए था, वो तरतूद हुई नहीं। आज आईजीएम में हमको इक्विपमेंट चाहिए, एमसीएच के लिए इक्विपमेंट चाहिए। अगर ये तरतूद इस वर्ष में नहीं होती है तो हम जो ख्वाब देख रहे हैं कि हम मेडिकल एक कॉम्प्लेक्स बनाएगा, वो पूरा नहीं हो सकेगा। अध्यक्ष महोदय, अगर स्टाफ की बात करें, आईजीएम में आज 98 का स्टाफ है अध्यक्ष महोदय। हमने एमसीएच में 189 स्टाफ, आईजीएम की न्यू स्टाफ सैंक्शन 258 का किया। अब लगभग 550 मेडिकल डॉक्टर्स प्रोफेशनल भिवंडी में आएंगे, उनके लिए क्वार्टर्स की जरूरत है। अध्यक्ष महोदय, मैं लिख लिख के थक गया हूं कि भिवंडी के अंदर एक मेडिकल क्वार्टर्स बनाया जाए, लेकिन सरकार ने अभी तक ध्यान नहीं दिया। मैं आपके माध्यम से चाहूंगा कि सरकार आज जो बात मैं यहाँ पर कह रहा हूँ कि 2-2.5 एकड़ की जमीन के अंदर एक कॉम्प्लेक्स जिसमें 81 करोड़ से काम चल रहा है, वहां पे जो है सुविधाएं देकर पूरे भिवंडी के अंदर, सिर्फ भिवंडी शहर नहीं ग्रामीण को भी उसकी सुविधा मिलेगी। ये हमारा जो ख्वाब है ये पूरा करेगी, उसके लिए रिक्वायर्ड फंड देगी। अध्यक्ष महोदय, एक विषय ऐसा है कि नेशनल हेल्थ मिशन के एक लास्ट विषय, नेशनल हेल्थ मिशन के 150 कॉन्ट्रैक्ट एम्प्लॉइज भिवंडी के अंदर है, उसी तरह से पूरे महाराष्ट्र में होंगे। सिर्फ सैलरी कोड बदलने की वजह से 3 महीने से उनकी पेमेंट नहीं आई है, सैलरी नहीं दी गई है। ये हेल्थ वर्कर्स है, ये नर्सिस है, फार्मिस्ट है, जो हेल्थ सेंटर पे काम करते हैं। अध्यक्ष महोदय, मैं चाहूंगा कि मंत्री महोदय खुलासा करें कि पूरे महाराष्ट्र में इस तरह से नेशनल हेल्थ वर्कर्स, नेशनल हेल्थ मिशन के तहत कॉन्ट्रैक्ट एम्प्लॉइज जो है उनके पगार क्यों नहीं दी गई। अध्यक्ष महोदय, बहुत थोड़े में मैंने अपनी बात रखा है, आपने बोलने के लिए मुझे मौका दिया, इसके लिए धन्यवाद। मनीषाताई। अध्यक्ष महोदय, धन्यवाद। सन 2025-26च्या पुरवणी मागण्याची चर्चेवर मी बोलण्यासाठी उभे आहे। अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग। अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, आज महिलांमध्ये वाढते कॅन्सरचे प्रमाण, आरोग्य विभाग पुरव मागणी क्रमांक R1 बाब क्रमांक 124, महिलांमध्ये वाढते कॅन्सरचे प्रमाण व त्यासाठी आत्ताच केंद्र सरकारने जी मुलींना
8 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलींना सर्व्हायकल कॅन्सरची वॅक्सिन मोफत देण्याची तरतूद केलेली आहे. ती महाराष्ट्राच्या प्रत्येक विद्यार्थींना जे 8 ते 14 वर्षाची आहे त्यासाठी तिला मोफत देण्यासाठी सरकारने प्रोव्हिजन करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कॅन्सरची वाढतं प्रमाण बघताना माझ्या मतदारसंघामध्ये HCG कॅन्सर हॉस्पिटल आहे. ह्या हॉस्पिटलमध्ये रेडिएशन दिलं जातं. डहाणूपासून अंधेरीपर्यंत हे एकमेव HCG हॉस्पिटल आहे आणि ह्या हॉस्पिटलमध्ये अनेक पेशंट कॅन्सरचं ऑपरेशन झाल्यानंतर 1.5 ते 2 महिन्याच्या आत त्यांना रेडिएशन घ्यायचे असतात. म्हणून मी आपणास विनंती करते की माझ्या मतदारसंघामध्ये एक हॉस्पिटलचा रिझर्वेशनचा 7 एकराचा प्लॉट आहे ज्याच्यावरती झोपडपट्टी आहे. तर नवागाव येथील जे आमचं हॉस्पिटल रिझर्वेशन भूखंड आहे तिकडच्या झोपडपट्टी धारकांना तिकडेच घरं देऊन तिकडे कॅन्सर हॉस्पिटल करण्यासाठी सरकारने तरतूद करावी अशी मी आज पुरवणी मागण्यांमार्फत विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्यावर बोलत असताना आज डिप्रेशन हा रोगामुळे अनेक लोक त्रस्त झालेले आहेत आणि ह्या डिप्रेशनच्या रोगाची जी औषधं आहेत ती अतिशय महाग औषधं आहेत आणि त्यासाठी मी आपणास विनंती करते की महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना आहे ह्याच्यामध्ये डिप्रेशन पेशंटचं तरतूद करायला पाहिजे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपण संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी स्पेशल चाइल्ड असतात ह्या स्पेशल चाइल्डना 2,500 रुपये आपण पेन्शन देतो. ते 2,500 रुपये पालकांना खूप कमी पडतात कारण त्या पालकांना शिक्षण देण्यासाठी प्रायव्हेट ह्याच्यात त्यांना शिक्षण द्यावं लागतं. तर खास करून त्याच्यात जर मुलगी स्पेशल चाइल्ड असेल तर आईवडिलांना खूपच त्रास होतो. त्यामुळे ह्या स्पेशल चाइल्डला 2,500 वरून 4,000 रुपये हे आपण त्यांना पेन्शन चालू करावं अशी मी आपणामार्फत विनंती करते. कालच मुंबई महानगरपालिकेने अध्यक्ष महोदय IVF सेंटर हे केम हॉस्पिटलला चालू केलेलं आहे. प्रत्येक स्त्रीला वाटतं की मला माता बनावं आणि ह्यासाठी IVF सेंटरमध्ये फर्टिलिटी करण्यासाठी महिला जात असतात. अध्यक्ष महोदय, मी आपणामार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की अनेक ठिकाणी म्हणजे खास करून आमच्या उपनगरामध्ये आपण जिकडे आमचे महापालिकेचे हॉस्पिटल आहेत ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये IVF सेंटर चालू करावे अशी मी आपणातर्फे मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, अन्न आणि नागरी पुरवठा योजना ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शहरामध्ये जी अट आहे की 21,000 रुपये गुलावर मुंबईमध्ये 21,000 मध्ये कोण राहू शकतं का? लाईटचं बिल मिनिमम 800 रुपये येतं. कसं काय उत्पन्नाचा दाखला 21,000चा देऊ शकणार? त्यामुळे सरकारने तरतूदच करायला पाहिजे. खोटं का बोलावं? आणि त्यासाठी 21,000ची जी तरतूद आहे ती आपण मिनिमम 60,000ची करावी जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्याला त्याचा लाभ होईल. अध्यक्ष महोदय, मुंबई मध्ये अनेक लोक ह्यांच्या व्हाईट कार्ड आहेत आणि ही व्हाईट कार्ड सिनियर सिटीजन झाल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचं पेन्शन नसतं किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन नसतं. तर अशा ज्येष्ठ नागरिकांची ज्यांचे व्हाईट कार्ड आहेत ह्या लोकांचा पंचनामा करून त्यांना ऑरेंज कार्ड द्यायला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, जे गरीब लोक आहेत ज्यांचं ऑरेंज कार्ड आहे त्यांना धान्य दिलं जात नाही. एका बाजूला आपण दुसऱ्या सगळ्या योजना चालू करतायत. शेवटचे 2च मुद्दे अध्यक्ष महोदय, त्यामुळे ह्या ऑरेंज कार्डवर सुद्धा स्वस्त धान्य दुकानाचं त्यांना धान्य मिळायला पाहिजे ही आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, अनेक रेशन कार्ड धारकांचं बायोमेट्रिक झालेलं नसतं आणि जेव्हा केव्हा बघावं ह्यांचा सर्व्हर डाऊन असतो आणि सर्व्हर डाऊन झाल्यानंतर घरातल्या जर मुलांचं नवीन बायोमेट्रिक रेशन कार्डला करायचं असेल आणि त्यांचं KYC त्याला हे जॉईन करून घ्यायचं असेल तर सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांचं रेशन कार्डमधलं नावच काढून टाकलं जातं. आणि अशा वेळेला विद्यार्थ्याला डोमेसाईल सर्टिफिकेट काढायचं असेल किंवा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल
तर रेशन कार्डमधनं नाव काढलेलं असतं. म्हणून मी आपणामार्फत विनंती करते की रेशन कार्डचे बायोमेट्रिक हे झालं पाहिजे आणि त्यासाठी सर्व्हर डाऊन असतो, त्यासाठी ह्याच्यासाठी सुद्धा सरकारने लक्ष वेधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण आपलं सरकार 2024 पर्यंत प्रत्येकाला आनंदाचा शिदा देत होतो आणि ह्या शिद्यामुळे दिवाळी असेल, होळी असेल, गुढीपाडवा असेल, क्रिसमस असेल, ह्या सर्व सणांना लोक आतुरतेने वाट बघत होते. म्हणून मी आपल्यामार्फत विनंती करते की आनंदाचा शिदा हा चालू करावा अशी सुद्धा आपणामार्फत विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. शिवतारे बापू. अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या पुरवणी लवकर कन्क्लूड करा. 2 मिनिटं. बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे. 25-26च्या पुरवणी मागण्यावर माझे विचार मांडण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 124, पान क्रमांक 89. अध्यक्ष महोदय, 3 मिनिटात संपू. मी मंत्री असताना 2017-18 साली माझ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये सासवड ग्रामीण रुग्णालय याचं रूपांतर उपजिल्हा रुग्णालयामध्ये करण्याची मान्यता मिळाली होती. पुढे आज तागायत काहीच झालं नाही. ट्रॉमा सेंटरची मान्यता मिळाली होती. पुढे आज तागायत काहीच झालं नाही. 5 वर्षे ती गेली विरोधकाची. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांबरोबर मी एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये हे तिन्ही विषय, उपजिल्हा रुग्णालय सासवड ग्रामीण रुग्णालयाचं करणे, त्याच्यानंतर ट्रॉमा सेंटर करणे आणि त्याचबरोबरीने 100 बेडचं महिलांचं हॉस्पिटल फुरसुंगी येथे करणे, या बाबतीतल्या चर्चा झाल्या, मिनिट्स ऑफ मीटिंग झाल्या, परंतु पुढे निर्णय झाले नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की या निमित्ताने या तिन्ही प्रश्नांवर योग्य असे निर्णय व्हावेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आणि मी थांबतो. अध्यक्ष महोदय, पुणे हे वाढतं शहर आणि त्याला लागून असताना माझा पुरंदर हवेली मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये ससूनच्या धर्तीवर 5-6 जिल्ह्यातील लोक ससूनमध्ये येत आहेत. 3 लाख लोकसंख्या जेव्हा ब्रिटिशकालीन पुण्याची होती त्यावेळेस एवढं मोठं हॉस्पिटल बांधलं गेलं. तसंच पुढच्या 2-3 पिढ्यांना तरी उपयोगी पडेल अशा प्रकारचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पुरंदरमध्ये शासकीय जागा उपलब्ध आहे. बेलसर आणि निळुंज या दोन्ही ठिकाणी 100 एकरवर सुपर स्पेशालिटी शासकीय हॉस्पिटल व्हावं अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांना केली होती. मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही व्हावी असा रिमार्क लिहून त्या पत्रावर येतं, पण पुढे काहीच झालं नाही. आणि आजच्या या मागण्यांच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की निश्चितपणे या 4ही प्रश्नांवर मला उत्तरं मिळावीत आणि मान्यता मिळावी. धन्यवाद. रामदासजी मसराम. अध्यक्ष महोदय, सन 2025-26 या वर्षाच्या पुरवण्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वप्रथम तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 अनुसार या ठिकाणी जे काही गरीब लाभार्थ्यांना, गरजू लाभार्थ्यांना राशन पुरवल्या जातं त्या बाबतीमध्ये तंत्रज्ञानाचा अडथळा आणि यामुळे लाभार्थ्यांची होणारी जी गळती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी ज्या जिल्ह्यामधून येतो तो गडचिरोली जिल्हा, आरमोरी विधानसभा क्षेत्र, यामध्ये आम्हाला असं जाणवत आहे की केंद्र पुरस्कृत संगणकीकृत योजनेअंतर्गत जो निधी मागितला जात आहे, परंतु प्रत्यक्षात रेशन कार्डची EKYC प्रक्रियेमुळे लाखो गरीब कुटुंबांना धान्य मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं इंटरनेटची जी सुविधा आहे ते सर्व्हर डाऊन असणं किंवा तांत्रिक बिघाड या साऱ्या गोष्टीमुळे सामान्य जनता आहे जी खऱ्या अर्थानं लाभार्थी, गरजू लाभार्थी आहेत, ते राशनपासून वंचित राहण्यासारखा जो एक भाग आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आम्हाला असंही दिसून येत आहे की अनेक गरजू लाभार्थ्यांकडे राशन कार्ड आहेत, परंतु त्यांना मात्र राशन दिल्या जात नाही. यामध्ये इष्टांक किंवा उद्दिष्ट अशा पद्धतीचा एक भाग ठेवून जे राशन कार्ड होल्डर आहेत त्यांना सर्वच्या सर्व राशन कार्ड होल्डर लाभार्थ्यांना
त्या राशनचा उपयोग म्हणजे लाभ दिला जात नाही आणि म्हणून गडचिरोलीसारख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये सामान्य गरीब व्यक्तींना या योजनेपासून वंचित ठेवण्याचा हा एक प्रकारचा भाग आहे. गडचिरोलीमध्ये जर विचार केला तर अनेक सेतू केंद्र बंद पडलेले आहेत आणि म्हणून अशा प्रकारची जी अपुरी व्यवस्था आहे या अडचणीमुळे KYC होण्यामध्ये देखील अडचणी निर्माण होत आहेत. जो काही राशन कार्डच्या वतीनं राशन कार्डवर मिळणारा जो तांदूळ आहे किंवा इतर माल आहे त्या मालाचं देखील क्वालिटी पाहिजे त्या प्रमाणामध्ये योग्य असं काही जाणवत नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की या योजनेचा सर्वसामान्य लोकांना चांगला लाभ मिळावा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नियोजनाच्या संबंधानं जर बोलायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीच्या अंतर्गत 100 दिवसाचं कामाची गॅरंटी आहे, परंतु नगर परिषद आणि नगरपंचायत भागामध्ये राहणारे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी मात्र ती योजना लागू पडत नाही आणि म्हणून ते नगरपंचायत आणि नगर परिषद क्षेत्रामध्ये राहणाऱ्या गरीब लोकांसाठी देखील रोजगार हमी अंतर्गत 100 दिवसाच्या रोजगाराची गॅरंटी देण्यात यावी. सोबतच गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी सर्व तालुका स्तरावर सुसज्ज लायब्ररी तयार करण्याच्या संबंधानं निधी देण्याचं काम शासनाच्या वतीनं झालं पाहिजे. सोबतच DPC अंतर्गत विरोधी आमदारांना निधी वाटपामध्ये भेदभाव दिसून येतो. तसं केल्यामुळे लोकांना विकासापासून वंचित ठेवल्यासारखा हा एक भाग आहे आणि म्हणून गडचिरोली किंवा माझ्या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये रस्ते पूल निर्माण होण्यासाठी अत्यंत गंभीर अशी परिस्थिती आहे की माझ्या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 15-20 वर्षाच्या पूर्वी जे कामं झाले रस्त्याचे आजपर्यंत त्यांना पुन्हा निधी देण्यात आलं नाही आणि रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याचाच संबंध अध्यक्ष महोदय याचाच संबंध आरोग्य विभागासोबत येत असतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आरोग्याच्या भरपूर समस्या आहेत. त्या ठिकाणी जे तज्ज्ञ डॉक्टर पाहिजेत, नर्स पाहिजेत किंवा तज्ज्ञांची जी टीम पाहिजे त्याची कमतरता आहे. दवाखान्यात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एक्सरे, सोनोग्राफी, MRI, CT स्कॅनच्या गरज असते व त्यांना चालवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती करणे आवश्यक असते. परंतु आजकाल जी काही भरती केली जाते ते एक कंत्राटी पद्धतीनं भरती केली जाते आणि म्हणून त्यांना परमनंट असे नियुक्ती देऊन सुसज्ज दवाखाने आणि दवाखान्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये औषधाचा साठा हा कुठंतरी कमी पडत आहे. प्रोनी मागणे पे बाब क्रमांक 9192. सगळ्यांना विनंती आहे कारण बोलणाऱ्याची संख्या जास्त आहे. ओगले साहेब आपल्याला माहित आहे. कॅप्टन साहेब घ्या. अध्यक्ष महोदय, प्रोनी मांगने में बागक्रमांक 9192 में रेशन का विषय है. अध्यक्ष महोदय सम्मानीय पंतप्रधान साहब को मैं धन्यवाद देता हूं. कोविड-19 में अन्न सुरक्षा योजना का माध्यम से पंतप्रधान साहब कंक्लूड करा. आज मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची संख्या वाढत असताना त्या ठिकाणी खाटांची संख्या अत्यंत वाढवण्याची गरज आहे. गोरगरीब गरजू लोकांना मोफत आरोग्य तपासणी व औषध मिळणे हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्राधान्याने केलं पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये वारंवार गरोदर माता व बालमृत्यूचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. याकडे शासनानं लक्ष देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. डेंग्यू मलेरिया आजाराची साथ, मलेरियाच्या संबंधानं अनेक लोक त्या ठिकाणी दगावलेले आहेत आणि म्हणून मृत्यू होत असतात. ह्या मृत्यू होऊ नयेत या दृष्टिकोनातून लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ब्लड बँक व ब्लड स्टोरेज कॅम्प. धन्यवाद अध्यक्ष महोदय, रेशन का विषय है. सम्मानीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब को मैं धन्यवाद देता हूं. कोविड-19 में फ्री रेशन एक व्यक्ति का 5 किलो अन्न सुरक्षा का माध्यम से पंतप्रधान साहब चालू किया. कोविड बंद हो गया, रेशन बंद नहीं हुआ है. ये रेशन का विषय में अन्न सुरक्षा योजना एनुअल इनकम 60,000 का ऊपर कोई भी रहेगा उनको रेशन नहीं मिलेगा. मैं सम्मानीय मंत्री महोदय को तो विनती करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ, उनका जो एनुअल इनकम है वो 70,000 80,000 तक बढ़ाएंगे. गरीब जनता को रेशन मिलने का मौका मिलेगा. अन्न सुरक्षा योजना का विषय 60,000 लिमिट से 70,000 80,000. दूसरा विषय अध्यक्ष महोदय, रेशन ऑफिस में
तो उनका अलग से एक डिपार्टमेंट है। टोटल मुंबई स्लम का अंदर रेशन देने का जो हर महीना 10 तारीख का अंदर पूरा रेशन मिलने चाहिए। अध्यक्ष महोदय ये पार्ट मिल रहा है, उनका लाभ ले रहा है रेशन दुकान चलाने वाला। गरीब जनता को रेशन दुकान चलाने वाला बोलता है रेशन अभी तक पूरा आया ही नहीं। एक उदाहरण के लिए, एक रेशन कार्ड में 5 व्यक्ति का नाम है तो 25 किलो फ्री रेशन मिलने चाहिए। रेशन दुकान चलाने वाला बोलता है सरकार आधा दिया आधा नहीं दिया, तुम 15 किलो लेके जाओ 20 किलो लेके जाओ। ये रेशन किधर किधर जाता है? रेशन का जो लेके आ रहा है टोटल लारी वाला और रेशन दुकान चलाने वाला दोनों मिलके रेशन चोरी करता है। अध्यक्ष महोदय, गरीब जनता को सरकार खर्चा करने के बाद अध्यक्ष महोदय बराबर नहीं मिल रहा। अध्यक्ष महोदय रेशन दुकान में बोलता है मशीन में तुम्हारा नाम नहीं है, मशीन खराब है तो गरीब व्यक्ति क्या करेंगे? मशीन ठीक करने का विषय उनका है, तो ऑटोमेटिक रेशन कार्ड में नाम कट जाता है। तो क्यों कटता है, क्या कारण है? रेशन अधिकारी बताता नहीं। ठीक है, मेरा नाम वापस अप्लाई करेगा, 1 हफ्ता 10 दिन में उनका नाम आना चाहिए। अध्यक्ष महोदय 3 महीना 4 महीना नहीं आता है। अध्यक्ष महोदय रेशन ऑफिस में काम करने वाला कितना अधिकारी है, वो मुंबई सिटी का अंदर 7 साल 10 साल 12 साल उधर से ट्रांसफर नहीं होता है। इनका मतलब उधर का ब्रोकर और रेशन ऑफिस में काम करने वाला अधिकारी दोनों मिलकर काम कर रहा है। मंत्री महोदय को मेरा विनती है, रेशन ऑफिस में काम करने वाला 3 साल का अधिक जाना नहीं चाहिए, उनको ट्रांसफर इमीडिएट चाहिए। अध्यक्ष महोदय, अभी गेहूं और चावल मिलता है मुंबई सिटी के अंदर, स्लम में गरीब जनता रेशन के ऊपर अपना जीवन चलाने वाला को दाल और शक्कर और तेल ये थोड़ा दे सकता है तो वो बहुत अच्छा रहेगा। अध्यक्ष महोदय, मेरा विनती है। अध्यक्ष महोदय, रेशन ऑफिस में जो मशीन का विषय है, नाम जो है इमीडिएट डिलीट हो गया, वो वापस डालने का विषय है। और पंतप्रधान साहब का आदेश से 1 नेशन 1 कार्ड किधर से भी अपना देश में किधर से भी ट्रांसफर करके आएगा तो तुरंत घर की रहना चाहिए, लागू होना चाहिए। धन्यवाद अध्यक्ष महोदय। बालाजी कल्याणकर। अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम विभागापूर्ण मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे। मागणी क्रमांक 1 बाब 156 पुष्टी क्रमांक 91 माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय वाडी उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तिथं पेट स्कॅन मशीन नसल्यामुळे आणि उपजिल्हा रुग्णालय असल्यामुळे शहराच्या जवळ गव्हर्नमेंट हॉस्पिटल हे 15-20 किलोमीटर नांदेड जिल्ह्यापासून पेशंटला येणे जाण्यासाठी अडचण होते अध्यक्ष महोदय। आणि आपल्याला संभाजीनगर 5 तास अंतर जावे लागत आहे, त्यामुळे रुग्ण त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक शारीरिक मानसिक ताण सहन करावा लागत आहे अध्यक्ष महोदय। तसेच संपूर्ण राज्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कर्करोग कॅन्सर इतर आजाराने प्रमाण वाढले असल्यामुळे अचूक निदानामुळे पीट स्कॅन ही अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय। त्यामुळे सध्या गरीब सर्वसामान्य रुग्ण खाजगी रुग्णालयात पीट स्कॅनचा मोठा खर्च परवडत नसल्यामुळे अध्यक्ष महोदय गैरसोय होत आहे। त्यामुळे हे निदान नसल्यामुळे अनेक ठिकाणी रुग्णाचे उपचार प्रक्रियेवर विपरीत परिणाम होत आहे अध्यक्ष महोदय। गांभीर्याने विचार करून माझ्या जिल्ह्यात रुग्णालय तात्काळ पीट स्कॅन मशीन उपलब्ध करून देण्यात यावी, ही तांत्रिक मनुष्यबळ सुविधा उपलब्ध करून रुग्णाच्या स्थानिक पातळीवर तपासणीसाठी सोय करावी अध्यक्ष महोदय। तसेच वाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक MR मशीन उपलब्ध नसल्यामुळे पेशंटची रुग्णाची गैरसोय होत आहे, त्याच्यामुळे MRची सुद्धा सोय करून देण्यात यावी अध्यक्ष महोदय। तसेच मागणी क्रमांक 1 बाब क्रमांक 129 पुस्त क्रमांक 92 अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आयुष्य अभियान अंतर्गत आयुष सर्व्हिस उपक्रमाखाली जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी 30 खाटाचं आयुष्य रुग्णालय बांधण्यात सार्वजनिक आरोग्य विभागाने मार्गदर्शन सूचना निर्मिती करण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय। तसेच क्रमांक 141 मधील 10 एकर जमीनपैकी 3 एकर 57 एकर जागेत आयुष 30 खाटाचं आयुष्य
बांधण्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी मान्यता दिली अध्यक्ष महोदय. तसेच 100 खाटाचं उपजिल्हा रुग्णालय बांधकाम सुरू आहे अध्यक्ष महोदय. परिचय महाविद्यालय सुद्धा प्रस्तावित झालेलं आहे. तसेच संस्थासह अस्तित्व जागा आयुष्य करता उपयुक्त ठरली आहे अध्यक्ष महोदय. प्राप्त झालेल्या प्रस्तावित जागा अंदाज 15 फूट खोल असल्यामुळे पायाभूत सुविधा IDWS यांच्या प्रक्रियेनुसार तळमजल्याला वाढीव बांधकाम करण्याचे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. तसेच कामासाठी अतिरिक्त निधी लागत आहे अध्यक्ष महोदय. 30 खाटाचं आयुष्य रुग्णालयासाठी 10 कोटी निधी प्रस्तावित झालेला आहे. तरी आपल्याला जिल्हा स्तरावरून प्रस्तावित 18 कोटी लागले अध्यक्ष महोदय. त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात यावा अध्यक्ष महोदय शासनाने. तसेच मागणी क्रमांक R1 बाब 130 पृष्ठ क्रमांक 93 अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे आणि शहराभागीत असल्यामुळे 8/3/2022 रोजी कार्यान्वयन आदेश झालेले आहे. 3/6/2023 रोजी याची कार्यान्वित यांत्रिक सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा प्राप्त झालेले आहे अध्यक्ष महोदय. तसेच 100 खाटाचं उपजिल्हा रुग्णालय इमारत आधुनिक सुविधा जनतेच्या करण्याकरता उपलब्ध व्हावी याकरता त्याला निधी कमी पडत आहे अध्यक्ष महोदय. तसंच काम पूर्ण झालेलं 90% अध्यक्ष महोदय. तर 17 कोटी आपल्याला उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकामाचं निधी उपलब्ध करून द्यावं शासनाने ही विनंती करतो. कारण लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालय गैरसोय होणार नाही आणि जनतेला लवकरात लवकर याचा दवाखान्याचा फायदा होईल या विनंतीने शासनाने लवकरात लवकर 17 कोटी निधी या उपजिल्हा रुग्णालयाला उपलब्ध करून देण्यात यावी ही विनंती करतो. अनिल मांगरुळकर, बोला चालू कर. अध्यक्ष महोदय, 3 मिनिटं ठरलंय आपलं. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे. अन्न व नागरी पुरवठा ब्लॉक क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 आमच्या मतदारसंघामध्ये प्राधान्य व अंत्योदय योजनेतील अनेक पात्र कुटुंबे समाविष्ट होण्यासाठी प्रतीक्षेत आहे. परंतु शासनाकडून पुरेसा इष्टांक उपलब्ध करून दिला जात नसल्यामुळं खऱ्या अर्थाने गरजू लाभार्थी योजनेपासून वंचित राहत आहे. त्यामुळे इष्टांक वाढवून सर्व पात्र कुटुंबाचा तातडीने समावेश करावा ही आपणास विनंती आहे. अल्पभूधारक कार्डधारक शेतकऱ्यांना DBT योजनेअंतर्गत अनुदान नियमितपणे मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढत असून आर्थिक अडचणी निर्माण होत आहे. शासनाने तांत्रिक प्रशासकीय अडथळे दूर करून अनुदान वेळेवर जमा होईल याची हमी घ्यावी. अध्यक्ष महोदय, आमच्या मतदारसंघात रास्त भाव दुकानदाराचे जे कमिशन थकीत आहे ते त्वरित देण्यात यावे अशी मी आपणास विनंती करतो. तसेच शिवभोजन केंद्र जे आमच्या मतदारसंघात चालू आहे त्यांचे तब्बल 10 महिन्यापासून देयके प्रलंबित आहे ते सुद्धा आपण त्वरित देण्यात यावे अशी मी आपणास विनंती करतो. दुसरं, अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये जसे आपण राज्यामध्ये रस्त्यांचे जाळे विणतो आहे ते शेतकऱ्यांचा माल वेळेवर पोचला पाहिजे हे उद्दिष्ट त्यामध्ये आहे. परंतु आमच्या शेतकऱ्यांचा माल शेतामधून घरापर्यंत पोहोचण्यासाठी जो वेळ लागतो ते जर आपण लक्षात घेतला तर पांधन रस्ते आमच्या भागामध्ये प्राधान्याने घ्यावे, त्यांचा निधीसुद्धा उपलब्ध करून द्यावं हे मी आपणास आग्रहाची विनंती करतो. तिसरा एक प्रश्न आहे माझा, बस शेवटचं 2च शब्द. संपवा. साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये एक अकोला बाजार PSC आहे, पण त्या अकोला बाजारला जवळपास 10,000 लोकसंख्या असून 50 गावं त्या PSCला जोडले जाते. त्यामुळे इथं ग्रामीण रुग्णालय स्थापन व्हावं अशी मी आपणास विनंती करतो. चला राजेश पवार घ्या आपण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी या सरकारचं खूप अभिनंदन व्यक्त करतो. मागील काळामध्ये सुद्धा आणि या कार्यकाळामध्ये सरकारने शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य नागरिकांसाठीचे अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी राबविल्या आहेत. विशेष करून मी या ठिकाणी घरकुलाचा उल्लेख करेल की
मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये घरकुलची नोंदणी झालेली आहे, परंतु अध्यक्ष महोदय, ज्या घरकुल लाभार्थ्यांनी आपले घराचे काम पूर्ण केलेले आहे त्यांना थोडं घरकुलचे बिले मिळण्यामध्ये उशीर होत आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत सरकारला विनंती करतो की थोडेसे प्रलंबित असलेले घरकुलचे बिले सरकारकडून लवकरात देण्यात यावे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, मागील कार्यकाळामध्ये भाजपा महायुती सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये रस्त्यासाठी निधी दिला आहे, परंतु नंतर ज्या जलजीवन मिशनची कामे त्या ठिकाणी झाली त्यामुळे सगळे रस्ते उखडून टाकण्यात आलेले आहेत आणि आता ती सर्व कामं थांबलीत आणि रस्ते पूर्ण उखडलेल्या अवस्थेमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी रहदारीसाठी मोठी अडचण या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. दुसरा महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये आपण जरी मोठ्या प्रमाणामध्ये सोलार पंप या ठिकाणी देत असलो तरी सुद्धा माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये गोदावरी नदीवरील अनेक शेती असल्यामुळे त्या ठिकाणी नदीकाठी पाणी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे घ्यावं लागतं किंवा बोर 200 फुटापेक्षा जास्त असल्यास त्या ठिकाणी सोलर पंप काम करत नाही आणि म्हणून रेग्युलर या ठिकाणी शेती पंपासाठी वीज कनेक्शन देण्यात यावेत अशी मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा विषय, ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये टॅलेंट आहे आणि आपण बघितलं की स्पर्धा परीक्षामध्ये ग्रामीण भागातल्या अनेक मुलांना यश मिळत आहे, परंतु अजूनही या ठिकाणी फार महत्त्वाचं काम करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये कमीत कमी तालुका स्तरावर तरी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अभ्यासिका स्थापन करावेत अशी मागणी मी अध्यक्ष महोदय करतो. त्याचप्रमाणे माझ्या इथे बारूळ हा प्रकल्प आहे, त्यामध्ये लाईनिंगसाठीचा निधी द्यावा जेणेकरून जास्तीत शेतकऱ्यांना हा लाभ मिळेल. दुसरा महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उमरी आणि धर्माबादमध्ये रेल्वेची लाईन असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो, त्यामुळे त्या ठिकाणी रेल्वे उड्डाण पूल आणि पादचारी पुलासाठी सुद्धा निधी मंजूर करा. अध्यक्ष महोदय, जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय धन्यवाद. 2025-26 वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्याची मला संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, अन्न व नागरी पुरवठा विभाग, बाब क्रमांक 91, पान क्रमांक 67. अध्यक्ष महोदय, मी आज राज्यातील अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या कार्यपद्धतीकडे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. हा विभाग विशेषतः आपले गरीब असेल, शेतकरी असेल, कामगार असेल या वर्गाशी अतिशय निगडीत आहे, परंतु दुर्दैवाने या विभागाकडे मोठ्या अडचणींना या विभागाला सामोरे जावं लागतंय. अध्यक्ष महोदय, राज्यातील आर्थिक ताणामुळे अनेक अन्न वितरण योजना मर्यादित करण्यात आल्या, स्थगित ठेवण्यात आल्यात. स्वस्त धान्य तसेच विशेष सण किट योजनेवर परिणाम झाल्याने लाखो गरीब कुटुंबाचे संरक्षण यामुळे कमी झाले. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या उत्पादन खरेदीबाबत देयके वेळेवर मिळत नाही. धान्य व इतर पिकाच्या खरेदी प्रक्रियेत विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. यामुळे बाजारातील दर अस्थिर होतात आणि पुरवठा साखळीवर त्याचा परिणाम होतोय. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये अपात्र लाभार्थी, बनावट रेशन कार्ड वितरणातील अनियमितता यासारख्या समस्या अजूनही कायम आहेत. पारदर्शकता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर व कठोर पडताळणी होणं अध्यक्ष महोदय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, साठवणूक व वाहतूक व्यवस्थेतील त्रुटीमुळे अन्नधान्याचं नुकसान होतंय. ग्रामीण भागात पुरेशा गोदामाची कमतरता, यामुळे सरकारी खर्च वाढतोय, लाभार्थ्यांपर्यंत धान्य उशिरा जातंय. अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये शिवभोजनचं एक दुकानाची तक्रार आल्यामुळे ते बंद करण्यात आलं होतं आणि त्याचा नवीन प्रस्ताव दिला होता, परंतु तो सुद्धा अजून प्रलंबित आहे. तो जर झाला तर चांगल्या पद्धतीने राहील. अध्यक्ष महोदय, हा विषय केवळ प्रशासनाचा नसून तो जनतेच्या अन्न सुरक्षेशी संबंधित आहे. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो, रेशन वितरण प्रणाली अधिक पारदर्शी करावी. 40% जी कर्मचारी अधिकारी कमतरता आहे ते रिक्त पदे तत्काळ भरावे. रेशन कार्डमध्ये नावं कमी करणे, जास्त करणे, पत्ता बदलणे या प्रक्रिया अतिशय संत गतीने सुरू आहेत, त्या प्रभावीपणे राबवा अशी मी विनंती करेल. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग, पृष्ठ क्रमांक 91, बाब क्रमांक 126. आरोग्याचा तसं बघितलं तर प्रत्येकाचा हा मूलभूत हक्क सुद्धा आहे आणि अधिकार सुद्धा आहे. प्रत्येकाला आरोग्याच्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. माझ्या संगमनेर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय गुलेवाडी याचं श्रेणीवर्धन, चन्नापुरी, धांदरफळ, खुर्द, तळेगाव दिघे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालय मंजूर करणे, तसेच कॉटेज हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय येथे 100 खाटांचं रुग्णालय मंजूर करणे इत्यादी बाबी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, नवीन कामं निधी अभावी संतपणे सुरू आहे, परंतु जे कामं मंजूर आहेत ते सुद्धा सुरू होत नाहीये. माझ्या संगमनेर येथे उपजिल्हा रुग्णालय गुलेवाडीचं 2 वर्षापासून काम सुरू ठेकेदार करत नाहीये, त्यामुळे त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं. तसेच अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय आरोग्याचा, डायलिसिस सुविधा जी दिली जाते त्यासाठी जे रुग्ण आहेत ते
ब्लड बँकेतून रक्त घेत असता, परंतु त्या रक्तामध्ये माझ्या मतदारसंघात काही असे सापडले का त्यांना HIV बाधित रक्त दिल्या गेल्यामुळं त्या डायलिसिस करताना त्यांना अडचण निर्माण झाली आहे, तर त्याची सुद्धा कठोर चौकशी करून कारवाई होणं अध्यक्ष महोदय यामध्ये गरजेचं आहे. धन्यवाद आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, अन्न व नागरी पुरवठा विभाग बाब क्रमांक 91 आणि पृष्ठ क्रमांक 67. अध्यक्ष महोदय, माझ्या डहाणू मतदारसंघामध्ये तसेच पालघर जिल्ह्यामध्ये पूर्णतः रेशन व्यवस्था ही मजबूत करण्याकरिता मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो, खास करून जी मोठी कुटुंब आहेत आणि ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, मोठी कुटुंब असल्यामुळे ती कार्ड विभक्त केलं जातं आणि जी दुय्यम प्रत दिली जाते ती केसरी दिली जाते आणि त्याच्यामुळे त्या रेशन कार्डवर धान्य मिळत नाही. तर मी आपल्याद्वारे सरकारला विनंती करतो की पिवळ्या रेशन कार्डची दुय्यम प्रत देताना ती सुद्धा त्यांना पिवळी देण्यात यावी आणि त्या पिवळ्या कार्डवर सुद्धा धान्य मिळावं अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, माझ्या डहाणू मतदारसंघामध्ये तलासरी आणि डहाणू या 2 तालुक्यांमध्ये जो रेशन कार्डचा जो इष्टांक आहे तो 100% पूर्ण झालेला आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की हा जो इष्टांक आहे हा तिथे वाढवण्यात आला पाहिजे. वाढती लोकसंख्या पाहता जवळजवळ 20 ते 25 हे नवीन रेशन कार्डचे फॉर्म हे तहसील कार्यालयामध्ये प्राप्त झालेले आहेत आणि इष्टांक हा 100% पूर्ण झाल्यामुळे त्यांना हे रेशन कार्ड मिळत नाही, त्यांना धान्य मिळत नाही. तर आपल्या माध्यमातून मी मागणी करतो की हा इष्टांक वाढला पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण शहरी भागामध्ये सुद्धा जी गरीब कुटुंब आहेत या कुटुंबांना सुद्धा या रेशन धान्याचा लाभ झाला पाहिजे अशा प्रकारे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 124 आणि पृष्ठ क्रमांक 89. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये तलासरी तालुक्यामध्ये 30 ऑगस्ट 2024 रोजी 100 खाटांच्या प्राथमिक रुग्णालयाचे मंजुरी मिळाली, प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे, परंतु अजूनही त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद न झाल्यामुळे ते अजूनही बांधकाम त्याचं पेंडिंग आहे, ते काम लवकरात लवकर सुरू करावं असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचप्रमाणे माझ्या दोन्ही डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र 2 मिनिटं साहेब 2 मिनिटं प्राथमिक आरोग्य केंद्रामधील जी काही आरोग्य सेवक आहेत, आरोग्य सेविका आहेत, अशा अनेक प्रकारची जी पदे रिक्त आहेत, ही रिक्त पदाची लवकरात लवकर त्या ठिकाणी रिक्रुटमेंट झाली पाहिजे अशा प्रकारचे मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. पाटील साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 124 पृष्ठ क्रमांक 90. अध्यक्ष महोदय, आपण बघतोय की आजकाल वयोवृद्धच नाही तर तरुणांमध्ये स्वहृदयविकाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, धाराशिव सारख्या ठिकाणी कॅथ लॅब गेल्या अनेक वर्षापासून नव्हती. 2023च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये धाराशिव येथे कॅथ लॅब उभारण्यासाठी जवळपास 18 कोटी रुपये आरोग्य विभागाने मंजूर केले आणि त्याला अट घातली होती की 1 वर्षात काम पूर्ण झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, 2024च्या ऑक्टोबरमध्ये काम पूर्ण होणं अपेक्षित असताना अद्यापपर्यंत ती कॅथ लॅब चालू नाही. 10 बेडचं ICU कार्डियाक कॅथ लॅब हे धाराशिवला मंजूर असताना काम पूर्ण झालं असताना अद्यापर्यंत कॅथ लॅब चालू नाही आणि गोल्डन आवरमध्ये जर त्या रुग्णाला उपचार मिळाले नाहीत तर आमच्या धाराशिव जिल्ह्यातून तुमच्या सोलापूर जिल्ह्यात बऱ्याच पेशंटना यावं लागतं आणि हृदयविकाराचा झटका आल्यानंतर दवाखान्यापर्यंत सुद्धा तो पेशंट पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे अनेक रुग्ण मृत्युमुखी पडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, 2024च्या त्या कॅथ लॅबच्या ज्या कामासाठी ट्रान्सफॉर्मर आणि जनरेटरची अडचण होती त्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून मंजुरी दिली होती, परंतु ह्या स्थगितीच्या राजकारणामध्ये त्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीला स्थगित दिल्यामुळं ते काम अपूर्ण राहिलं. 25-26 मध्ये परत मंजुरी दिलेली आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री बसलेले आहेत, त्यांचं इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आहे. माझी त्यांना एवढीच विनंती करायची की हे ट्रान्सफॉर्मरचं आणि जनरेटरचं काम आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत हाती घेण्यात आलेलं आहे, त्यांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, हे तात्काळ चालू करून गेल्या 2-3 वर्षात अनेक रुग्णांचे मृत्यू झालेले आहेत, तर हे काम लवकरात लवकर चालू करून धाराशिवची कार्डियाक कॅथ लॅब लवकरात लवकर चालू करावी यासाठी आपण स्पष्ट निर्देश द्यावेत. त्याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय, धाराशिव येथे आरोग्य विभागामार्फत MRI मशीन मंजूर होती. हे सरकार बदलल्यानंतर ती MRI मशीन दुसऱ्या जिल्ह्यात हलवण्याचा काही प्रमाणात प्रयत्न झाला, परंतु तिथल्या स्थानिक नागरिकांनी आंदोलन केल्यामुळं, दबाव टाकल्यामुळं तो निर्णय शासनाला परत बदलावा लागला. परंतु ती MRI मशीन काम पूर्ण होऊन सुद्धा फक्त कमिशनरच्या सहीसाठी गेल्या अनेक दिवसापासून फक्त सही राहिली. मग आपण गतिमान सरकार म्हणतोय. MRI साठी एखाद्या टेस्टला
रुग्णांना बाहेर खाजगी ठिकाणी जावं लागतं, सोलापूरसारख्या लातूरसारख्या ठिकाणी जावं लागतं. आपलं काम पूर्ण होऊन सुद्धा फक्त कमिशनरची सही राहिली. एवढं गतिमान सरकारमुळे आपण बोलतो, ही सही कधी होणार आणि MRI धाराशिवची MRI मशीन कधी चालू होणार, ह्याचा उत्तरात मंत्र्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीनं 500 सिव्हिल हॉस्पिटल धाराशिवला मंजूर झालं, त्याला निधीची तरतूद नव्हती. अनेक वेळा विधानसभा आवाज उठवला. त्यानंतर एशियन डेव्हलपमेंट बँकेमार्फत त्या ठिकाणी निधीची तरतूद झाली. परंतु अद्यापर्यंत त्या 500 बेडच्या सिव्हिल हॉस्पिटलचं काम चालू झालेलं नाही. हे सुद्धा काम लवकरात लवकर चालू गरजेचं आहे, असंही आपल्या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अध्यक्ष महोदय, मला 4 मिनिटं घेईल. 6 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. 3 मिनिटं, एकच मिनिटं जास्त घेईल. 1 मिनिट जाईल. मूळ अर्थसंकल्प हा 7,57,575 कोटीचा होता. त्याच्यामध्ये पुरवण्या मागण्या या वर्षामध्ये 1,44,791 कोटीच्या मागितलेल्या आहेत. गोडबोले समितीचा अहवाल असा आहे की जास्तीत जास्त 5 ते 10% तुम्ही वाढ मागू शकता, परंतु यावेळेस ही वाढ जवळपास 19.11% जास्त मागितलेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मजेदार गोष्ट अशी की सगळ्यात जास्त मागण्या ह्या उद्योग, ऊर्जा आणि कामगार या खात्याच्या आहेत. परंतु आज आमच्या मतदारसंघामध्ये ऊर्जा खात्याचा इतका गोंधळ चालला आहे. 8 तासापेक्षा जास्त वेळ लाईट नसते. जी 8 तास असते ती पण पूर्ण वेळ येत नाही, अर्धा तासाला फ्लक्च्युएट होते. त्यामुळे एवढे पैसे घेऊन कुठे जातात ही एक थोडंसं संशोधनाचा विषय आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो की नियोजनामध्ये आपल्या आता नियोजनाचा विषय आलेला आहे. भाग क्रमांक 121 पृष्ठ क्रमांक 86. प्रशासकीय मान्यता ज्या आहेत ना DPDCच्या, ह्या 4 ते 8 महिन्यापर्यंत लांबवल्या जातात. तर त्या प्रशासकीय मान्यता फार तर फार 15 ते 20 दिवसात द्याव्यात अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधल्या काही विषय आहेत ते आपल्या पुढं मला मांडायचे आहेत. श्रीरामपूर जिल्हा रुग्णालयाला आमचा बऱ्याच दिवसापासून प्रस्ताव पेंडिंग आहे. पहिल्या मजल्यासाठी 50 बेडचा हॉस्पिटलचा प्रस्ताव आहे, तो लवकर मंजूर करावा. माझ्या मतदारसंघातील देवळाली प्रवरा येथे श्रेणीवर्धनचा प्रस्ताव आरोग्य मंत्रालयाकडे पेंडिंग आहे, तो एक देण्यात यावा. प्रत्येक आरोग्य केंद्रात सुरक्षा रक्षक, सफाई कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रत्येक फिटर डॉपलर हे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये स्ट्रीट लाईट ची गरज आहे. CT स्कॅन मशीन मंजूर आहे, परंतु त्यासाठी खोलीची गरज आहे, ते एक देण्यात यावी. त्याचबरोबर त्या श्रीरामपूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेविंग ब्लॉक, बेंचेस, लाईट्स हे देण्यात यावेत.
माझ्या मतदारसंघातील माळवडगाव, निमगाव खैरी, पडेगाव, टाकळीबान, उंदीरगाव, बेलापूर आणि टाकळीमिया या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 2000 लिटरच्या 2 पाण्याच्या टाक्या प्रत्येकी, दिव्यांगासाठी रॅम्पची एक गरज आहे, ओटी ड्रमची गरज आहे, CCTV प्रत्येक ठिकाणी बसले गेले पाहिजेत, डिजिटल BP ऑपरेटरची आजच्या अत्याधुनिक काळात गरज आहे, ऑपरेशन टेबलसह टेबल लॅम्पची गरज आहे, HB मीटर आणि वेट मशीन या सुविधा उपलब्ध करून द्या. शेवटचा मुद्दा बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 आनंदाचा शिधा परत चालू करा. शिवभोजन थाळीचे जे पैसे 2 वर्षापासून दिले नाहीत ते एक द्या आणि रेशनिंगचा इष्टांक वाढून द्या. या मागण्यात मला निश्चित खात्री की या आपल्या माध्यमातून या पूर्ण होतील. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य तोडसाम साहेब. मान्य अध्यक्ष महोदय, मी सन 2026च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी व माझे मत मांडण्याकरता या ठिकाणी उभा आहे. आपण मला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत करू. अध्यक्ष महोदय, एक बिल घेतो परत. बाब क्रमांक 91 पृष्ठ क्रमांक 67 अन्न व नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण तसेच बाब क्रमांक 55 पान क्रमांक 96 व बाब क्रमांक 24 पान क्रमांक 89 सार्वजनिक आरोग्य विभाग या विषयावर मी माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, वेळ अगदी कमी आहे, परंतु महोदय 1556 कोटी 57 लाखाच्या तर साधारणतः 4 किलो शेंगदाणा लागतो आणि 4 किलो शेंगदाण्यासाठी 120 रुपये किलोचं एक किलो शेंगदाणा असतो. 4 किलो शेंगदाणा 480 रुपयाचं होतं आणि तेल मात्र आपण 120 रुपयाचं किलो 120 रुपयाचं देतो. यावर मोठ्या प्रमाणावर भेसळ या ठिकाणी होतो आणि हे भेसळयुक्त अन्न जर खाल्लं तर मोठमोठ्या बिमारीला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, याकरता या संरक्षण विभागाने मोठ्या प्रमाणावर पथक राबवून राज्य शासनाने या संदर्भात एक कठोर असा निर्णय आणि धोरणात्मक निर्णय घेऊन या मोठ्या प्रमाणात तपासणी करू अशा प्रकारची माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय या मोठ्या प्रमाणावर अतिशय निकृष्ट आंध्रकडा उपजिल्हा रुग्णालय साधारणतः 2017 पासून मी सातत्याने मागणी करतो. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ट्रामा केअर आहे. त्या ट्रामा केअरमध्ये संपूर्ण करोडो रुपयाच्या टेक्निशियन ट्रामा केअर आहे. त्या ट्रामा केअरमध्ये संपूर्ण करोडो रुपयाच्या टेक्निशियन त्या ठिकाणी मशिनरीज आहे, परंतु तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता. अध्यक्ष महोदय, दोन्ही माझे शहर आरणी आणि पांढरकवडा हे नॅशनल हायवेवर लागलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात अपघात त्या ठिकाणी होत असतात. पांढरकवडा हे नॅशनल हायवेवर लागलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात अपघात त्या ठिकाणी होत असतात आणि ते अपघात होत असताना त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सुविधा नसल्यामुळे त्या सुविधा निर्माण करण्यासाठी टेक्निकल डॉक्टर त्या ठिकाणी देण्याची माझी विनंती आहे या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आरणी आणि घाटंजी हे दोन्ही तालुके मोठे आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय करण्यात यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दवाखान्यामध्ये डॉक्टर हे 11 महिन्याच्या मानधन तत्वावर काम करतात. वेतन घेणारे डॉक्टर आणि
2025. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 89, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 89, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह सुधार सेवा विधेयक 2025 धोरणांना स्वीकृत झाल्यास संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. एक थोडीशी फक्त माहिती म्हणून की आपल्या 2024 मध्ये आपण हे बिल आपण पारित केलं होतं. त्याच्यानंतर आपण ते केंद्राकडे पाठवल्यानंतर केंद्राने काही फक्त थोडेसे काही लहान बदल सुचवले. त्या बदलांच्या करिता आपण हे पुन्हा बिल आपण आणलेलं आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2025 संमत करावे. कोण बोलणार नाही. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 109 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक व सुधार सेवा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील ते